मुलांनो हा लेक्चर जो आहे तो खूप मोठा बनणार आहे, जस्ट बिकॉज हे सर्व आर्टिकल्स आपण या आजच्या एकाच लेक्चरमध्ये कव्हर करतोय. टॉपिक आहे पहा लोकस अँड स्ट्रेट लाईन. खूपच महत्त्वाचा टॉपिक आहे, जस्ट बिकॉज सर्कल, पॅराबोला, इलिप्स, हायपरबोला, देन नेक्स्ट इयर पेअर ऑफ स्ट्रेट लाईन म्हणून एक लेसन आहे. हे सर्व ना या स्ट्रेट लाईनवरती डिपेंड करणारच आहेत. स्ट्रेट लाईनचे कॉन्सेप्ट पुढे आपल्याला लागणारच आहेत या सर्व लेसन्समध्ये. सो गाईज व्यवस्थित लक्षपूर्वक तुम्ही हा लेक्चर करा. मी तुम्हाला सजेस्ट करतो की ईच अँड एव्हरी पॉईंट, इथे जो काही पॉईंट इथे मेन्शन केलेला आहे या सर्व पॉईंट्सचे तुमच्या नोटबुकमध्ये नोट्स असले पाहिजे. प्रॉपर वेमध्ये तुम्ही ते लिहिलं पाहिजे. तर पहा यार, मी तुम्हाला थोडंसं आर्टिकल आधी ब्रीफ करतोय, थोडंसं शॉर्टमध्ये एक्सप्लेन करतो की काय काय कव्हर करणार आहे आपण. ओके, अँड देन त्याच्यानंतर आपण आपला सेशन कंटिन्यू करूया. पहा डिस्टन्स फॉर्म्युला जो की तुम्ही 10th मध्ये ऑलरेडी केलाच असेल. 2 पॉईंट मधला डिस्टन्स, एरिया ऑफ अ ट्रायंगल, ट्रायंगलचे वर्टायसेस जर का दिले असतील ना तर ट्रायंगलच्या एरियाचा एक फॉर्म्युला आपण इथे डिस्कस करतोय. ओके, हिरॉन्स फॉर्म्युला तर आहे माहिती आहे, बट तो सोडून ओके एक सोप्पाचा एक फॉर्म्युला आहे बाय युजिंग डिटर्मिनंट, तो आपण डिस्कस करणार आहे. देन सेक्शन फॉर्म्युला, इंटरनल डिव्हिजन, एक्सटर्नल डिव्हिजन. डिफरंट सेंटर्स ऑफ ट्रायंगल म्हणजे काय रे, तुम्हाला ते मीडियन, परपेंडिक्युलर बायसेक्टर, ऑल्टिट्यूड किंवा लाईक से अँगल बायसेक्टर या गोष्टी ऐकल्याच आहेत ना तुम्ही 10th मध्ये, 9th-10th मध्ये. मग त्यांचे इंटरसेक्शन पॉईंट असतात ना काहीतरी, ऑर्थो सेंटर, सर्कम सेंटर, सेंट्रॉइड, इन सेंटर, या गोष्टींचं आपण इथे डिस्कशन करणार आहे. व्यवस्थित लिहून घ्यायचे ते सर्व गोष्टी तुम्हाला. शिफ्ट ऑफ ओरिजिन, ओके, याच्याबद्दल काही जास्त नाही बोलत, हे नवीन आर्टिकल तुमच्यासाठी. लोकस आहे. देन अँगल ऑफ इन्क्लिनेशन अँड स्लोप ऑफ अ लाईन. लाईनचा लाईक काहीतरी अँगल ऑफ इन्क्लिनेशन एक कॉन्सेप्ट आहे. एक्स ॲक्सिस सोबत लाईन किती अँगल करते आपण त्याला बोलत असतो अँगल ऑफ इन्क्लिनेशन. त्या लाईनचा स्लोप पण डिफाईन करणार आहे आपण. 3 पॉईंट्स कोलिनियर आहेत, हे कसं चेक करायचं आहे. 2 लाईन मधला अँगल, या 2 लाईन मधला अँगल कसा फाइंड केला गेला पाहिजे. देन लाईनचा इंटरसेप्ट ऑन कोऑर्डिनेट ॲक्सिस, म्हणजे एक्स वाय ॲक्सिस वरती लाईन जर का अशी असेल तर आपण याला एक्स इंटरसेप्ट बोलत असतो, याला वाय इंटरसेप्ट बोलत असतो. त्याचं थोडंसं डिस्कशन असणार आहे. देन इक्वेशन ऑफ अ लाईन, हा सर्वात मेन पॉईंट आहे. पहा, इक्वेशन ऑफ अ लाईन इन डिफरंट फॉर्मॅट्स. लाईनचे इक्वेशन आपण स्टडी करणार आहे. स्ट्रेट लाईनचे इक्वेशन आपण स्टडी करतो मुलांनो. इतक्या फॉर्मॅटमध्ये स्ट्रेट लाईनचे इक्वेशन्स आहेत. ओके, हे जस्ट काय आता वाचून नाही सांगत आहे तुम्हाला, जस्ट आपण डिस्कस करूया डायरेक्टली लेक्चरमध्ये. येस, बिकॉज याचं तुम्हाला बेसिक आयडिया तर नसणार आहे सध्या. देन डिस्टन्स ऑफ अ पॉईंट फ्रॉम लाईन, एका पॉईंटचा लाईनपासून काय डिस्टन्स असतो यार, या पॉईंटचा लाईनपासून काय डिस्टन्स आहे. देन कॉन्करन्सी ऑफ लाईन्स, म्हणजे समजा एकाच पॉईंटमधून 3-4 लाईन पास होत असतील तर कसं चेक करायचं. देन फॅमिली ऑफ लाईन्स, ओके, एक आर्टिकल आहे फॅमिली ऑफ लाईन्स. अँड अँगल बायसेक्टर ऑफ 2 लाईन्स, म्हणजे 2 लाईन जर का दिल्या तर त्याच्या अँगल बायसेक्टरचं इक्वेशन, अँगल बायसेक्टर समजतं ना, 2 लाईन मधला अँगल बायसेक्टरचं इक्वेशन कसं फाइंड करायचा. सो यार हे इतके आर्टिकल्स मी कव्हर करतो, बरोबर. तर काय माहिती का मुलांना, ज्यावेळेस तुम्हाला एंट्रन्स एक्झामिनेशनमध्ये खूप चांगले स्कोर, खूप चांगले मार्क्स पाहिजे असतील नाही का, तर सर्वात पहिला जो वेटेज असतो ना तो कव्हरेज, यालाच तुम्ही द्या. कव्हरेज, कंटेंट यालाच तुम्ही द्या. म्हणजे सर्व आर्टिकल्स, सर्व कॉन्सेप्ट तुमचे व्यवस्थित कव्हर झाले पाहिजे. मग एकदा का तुमचा सिलेबस व्यवस्थित कव्हर झालेला असेल, एकदम बेसिक गोष्ट एकदम मस्तपैकी क्लिअर आहे, देन त्याच्यानंतर स्पीड वाढवण्यासाठी थोडंसं प्रॅक्टिस करायला लागत असतं. जितकी जास्त प्रॅक्टिस कराल तितकं चांगलं असतं. आणि त्याच्यानंतर करायचं असतं थोडेसे शॉर्टकट्स, थोडेसे ट्रिक्स. ओके, बट बरेच मुलं काय करतात, तो जो तिसरा पॉईंट आहे ना तो पहिलं करण्याचा ट्राय करतात, जे की लाईक पूर्णपणे रॉंग प्रोसेस आहे. सो लेक्चर भलेही मोठा असेल, ओके, बट या पूर्ण लेक्चरमध्ये तुम्हाला टाइमपास केलेला बिलकुल दिसणार नाहीये. पूर्णपणे शिकवलं गेलेलं आहे नाही का. तर मी पण तुमच्याकडून एक्सपेक्ट करतो की हर एक पॉईंटचे नोट्स बनवा. ओके, आणि ईच अँड एव्हरी पॉईंट तुम्ही व्यवस्थित क्लिअर करून घ्या, जे की तुम्हाला कधी जरी विचारलं एखाद्या वर्षानंतर तरी तुम्हाला तो आला पाहिजे, असं प्रिपेअर करा. अरे सो गाईज मी सेशन इथे स्टार्ट करतोय. ओके, सो बेसिक पासून मी स्टार्ट करतो इथे. तर 10th मध्ये काही गोष्टी तुम्ही शिकल्या असतील पहा, रिलेटेड टू कोऑर्डिनेट जॉमेट्री, जसं की डिस्टन्स फॉर्म्युला. डिस्टन्स फॉर्म्युला हा प्युअरली ऍप्लिकेशन ऑफ पायथागोरस थिअरम आहे. इथे तुम्ही पाहू शकता डिस्टन्स बिटवीन दिस 2 पॉइंट्स, या 2 पॉईंट मधला जो डिस्टन्स असतो ना, फर्स्ट पॉईंट x1 y1, सेकंड पॉईंट x2 y2, या 2 पॉईंट मधला जो डिस्टन्स असतो दॅट इज गिवन बाय अंडर रूट ऑफ x2 मायनस x1 चा स्क्वेअर प्लस y2 मायनस ऑफ y1 चा होल स्क्वेअर. ओके, आता पहा तुम्ही एक्झॅक्टली इथे एक पॉईंट लोकेट करतोय मी. इथे एक पॉईंट आहे, ठीक आहे, x1 y1 आहे, हा x2 y2 आहे. तुम्हाला माहिती असेल की हा डिस्टन्स x1 असतो, हा डिस्टन्स y1 असतो. फाईन, दिस इज x2 ऍक्च्युअली, दिस इज y2. ओके, मग हा जो ग्रीन पोर्शन, सॉरी हा जो येलो पोर्शन दिसतोय ना, दॅट इज नथिंग बट डिस्टन्स बिटवीन दिस 2 पॉईंट. बट तो तर हायपोटेनियस आहे. कोणत्या, या राईट अँगल ट्रायंगलचा. येस ऑर नो, तो या राईट अँगल ट्रायंगलचा मुलांना हायपोटेनियस आहे. अँड वी नो दॅट हायपोटेनियस स्क्वेअर मीन्स साईडचा स्क्वेअर प्लस साईडचा स्क्वेअर.
आता तुम्ही नीट पहा, इथे हा टोटल x2 आहे, हा x1 आहे. दॅट मीन्स दिस डिस्टन्स इट शुड बी x2 मायनस ऑफ x1. तो जो डिस्टन्स असेल ना, तो x2 मायनस ऑफ x1 असणार आहे. दिस डिस्टन्स इज ऍक्च्युअली x2 मायनस ऑफ x1. सिमिलरली हा जो छोटा डिस्टन्स आहे ना, हा वाला छोटा डिस्टन्स टोटल पहा ना, तो y2 आहे, हा छोटासा y1 आहे. सो y2 मायनस ऑफ y1 ला काढाल ना, तर हा येईल y2 मायनस ऑफ y1. So x2 minus of x1 चा square plus y2 minus of y1 चा square is equal to hypotenuse square. That means hypotenuse should be equal to under root of this thing. तोच तो distance आहे. So distance formula it is nothing but application of Pythagoras theorem. Okay? तर पहा रे, आता डिस्टन्स फॉर्म्युलावरती एक क्वेश्चन आपण करून घेऊया इथे. जस्ट मी जो स्ट्रक्चर तुम्हाला सांगत होतो ना, की एक आर्टिकल घेईन, त्याच्यावरती लगेच एक एमसीक्यू घेईन, एमसीक्यू किंवा एक छोटासा क्वेश्चन घेईन. ओके, सो हा क्वेश्चन तुम्हाला हेल्प करेल डिस्टन्स फॉर्म्युला कसा अप्लाय केला पाहिजे, किंवा हा जो आर्टिकल असेल, ओके, तो आर्टिकल कसा अप्लाय करायचा, त्याच्यासाठी हा न्यूमरिकल तुम्हाला हेल्प करेल इथे. तर पहा आता, a is equal to 3,1, b is equal to 6,5, ठीक आहे, c is equal to x, y असे 3 पॉइंट्स ते देतात. ठीक आहे, are the 3 points such that angle ACB is equal to 90. angle C 90 आहे पहा, angle C 90 असला पाहिजे. A point is fixed, B point is fixed, angle C व्हेरिएबल आहे, माहित नाही, बट तो अँगल 90 असला पाहिजे. बस इतकंच रिक्वायर्ड आहे आपल्याला. ते बोलतात तो जो ट्रायंगल आहे, त्या ट्रायंगलचा एरिया पण 3 असला पाहिजे. एरिया ऑफ दॅट ट्रायंगल इट शुड बी इक्वल टू 3 अगेन. देन डिटरमाइन नंबर ऑफ सच पॉइंट C. असे किती C पॉइंट्स असतील? यार मला एक गोष्ट अशी समजते पहा, की A पॉइंट मी इथे घेतोय, B पॉइंट मी इथे घेतोय, या दोघांना मी जॉईन करतोय, या दोघांना मी जॉईन करतोय, या दोघांना जॉईन केल्यानंतर कन्सिडरिंग AB ॲज अ डायमीटर मी एक सर्कल ड्रॉ करतोय. हे सर्कल नंतर ड्रॉ केलाय बरं, हे समजून घ्या. AB ला जॉईन केल्यानंतर मी एक सर्कल ड्रॉ करतोय. A चे कोऑर्डिनेट्स आहेत पहा 3,1, फाईन. B चे जे कोऑर्डिनेट्स आहेत दॅट इज 6,5, यस. आता आपल्याला C असा पॉइंट शोधायचा ना, की त्याचा अँगल 90 डिग्री असला पाहिजे. मग हा सर्कल त्यासाठीच ड्रॉ केलाय, की आपल्याला एक गोष्ट माहिती पहा, की सेमी सर्कल मधला अँगल हा 90 डिग्री असतो. म्हणजे तो जो सी पॉइंट आहे ना, तो सी पॉइंट इथे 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 कुठे पण जाऊ शकतो. मग तुम्ही म्हणाल असं सीचे इन्फायनाइट व्हॅल्यूज आहेत का, मग सी इन्फायनाइट पॉइंट्स रिप्रेझेंट करतो. अरे असं नाहीये. आणखीन एक कंडिशन दिली ना त्यांनी, की एरिया शुड बी 3. एरिया 3 असला पाहिजे, एरिया 3 असला पाहिजे, असा सी पॉइंट शोधायचा आपल्याला. यार ठीक आहे, मला एक गोष्ट समजते, एरिया ऑफ ट्रायंगल मीन्स हाफ इंटू बेस इंटू हाईट, हाफ इंटू बेस इंटू हाईट, हाफ इंटू बेस इंटू हाईट, इट शुड बी इक्वल टू 3. हे 3 असलं पाहिजे असं ते म्हणतात. यार ठीक आहे ना, बेस इंटू हाईट शुड बी इक्वल टू 3, बेस इंटू हाईट इट शुड बी इक्वल टू 3. ठीक आहे, आता बेस तर हा आहे ना, मग हे तर तुम्ही डिस्टन्स फॉर्म्युला यूज करून करू शकता. शिकला आपण डिस्टन्स फॉर्म्युला. काय असतो डिस्टन्स फॉर्म्युला? इट इज गिवन बाय अंडर रूट ऑफ x2 मायनस ऑफ x1, म्हणजे 6 मायनस ऑफ 3 होल स्क्वेअर, ओके, प्लस y2 मायनस ऑफ y1 दॅट इज 5 मायनस ऑफ 1 होल स्क्वेअर. ओके, काय बनतो पहा बरं, हे डिस्टन्स इज इक्वल टू अंडर रूट ऑफ 3 स्क्वेअर प्लस 4 स्क्वेअर, बरोबर, दॅट इज इक्वल टू 25 बनतो, अंडर रूट 25 5 बनतो. म्हणजे हा जो डिस्टन्स आहे ना, हा डिस्टन्स आहे 5. यस, इथे टाकून देतो 5. म्हणजे तुम्हाला हाईट काय मिळेल माहिती का मुलांना? हाईट मिळेल पहा 3 डिवाइड बाय, यार इथे 6 झालाय, सॉरी 6 आहे काय हा, ओके, हा 2 3 मल्टिप्लाय. सो इथे 6 डिवाइड बाय 5 बनेल, अँड दॅट इज इक्वल टू 1.2 इतका हाईट बनेल. म्हणजे हे आपल्याला इनडायरेक्टली असं सांगतात, की जर का एरिया 3 पाहिजे असेल ना, एरिया 3 पाहिजे असेल ना, तर ट्रायंगलचा जो हाईट आहे ना, दॅट शुड बी 1.2. यार हा डायमेन्शन 5 आहे, तो डायमेन्शन 5 आहे. म्हणजे हा जो हाफ आहे ना, हाफ शुड बी 2.5, म्हणजे हा पण 2.5 असला पाहिजे. यार जर का हा 2.5 आहे, बट आपल्याला पाहिजे 1.2 हाईट. ओके, म्हणजे पॉईंट तुम्ही सी वाला पॉईंट इथे नका घेऊ, इथे घेतला तर 2.5 हाईट होईल, नाही का, 2.5 हाईट होईल. मग थोडंसं सी पॉईंटला इकडे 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 शिफ्ट करा, अशा जागी शिफ्ट करा ना, सो दॅट हा जो डिस्टन्स आहे इट शुड बी 1.2. इट शुड बी 1.2. तो डिस्टन्स 1.2 आला पाहिजे, अशा जागी शिफ्ट करा त्याला. ऑटोमॅटिकली तुमच्या दोन्ही कंडिशन सॅटिस्फाय होतील. अँगल सी शुड बी 90, येस, सेमी सर्कल मधला अँगल 90, अँड हाईट शुड बी 1.2, दॅट मीन्स एरिया शुड बी इक्वल टू 3. असे दोन्ही कंडिशन सॅटिस्फाय होतील. येस, सो असा एक पॉईंट मिळाला तुम्हाला इथे. अरे यार सेम पॉईंट इथे पण तर मिळेल, सेम हाईट, एवढीच हाईट आहे ना इथे पण. 2 पॉईंट मिळाले, आणखीन 2 पॉईंट मिळतील. पहा, हा ट्रायंगल असा मी स्विच करतो इथे, येस और नो, हा ट्रायंगल असा मी स्विच केला इथे, हा पण तर डिस्टन्स 1.2 येणार ना, म्हणजे येऊ शकतो ना असं. जर का मी स्विच केलं तर असं आणखीन एक पॉईंट येईल मला इथे. यस, आणि फायनली असा आणखीन एक पॉईंट मला इथे पण येऊ शकतो, जर का मी यावाल्या ट्रायंगलला असा इथे फ्लिप करेल तर. यस, इथे एक पॉईंट येईल. सो असे टोटल 4 पॉइंट्स आहेत पहा, 4. इनकेस जस्ट अज्युम करा की तो जो ट्रायंगल त्यांनी बोलला होता ना, त्या ट्रायंगलचा एरिया इन्स्टेड ऑफ 3 जर का त्यांनी 6 सांगितला असता. वी नो दॅट एरिया ऑफ ट्रायंगल इज हाफ इंटू बेस इंटू हाईट. बेस आपण कॅल्क्युलेट केला होता 5 इंटू हाईट, इट शुड बी इक्वल टू 6. जर का त्यांनी क्लेम केलं असतं, फॉर एक्झाम्पल क्लेम केलं असतं
6 किंवा से फॉर एक्झाम्पल 9 क्लेम केलं असतं, 9 करतोय मी इथे. दॅट मीन्स हाईट शुड बी इक्वल टू, हा तिथे जाऊन मल्टिप्लाय होईल, 18 डिवाइड बाय 5 बनेल. दॅट मीन्स हाईट शुड बी इक्वल टू 3.6 समथिंग काहीतरी बनेल. यार 3.6 हाईट होऊच नाही शकत. हा पॉइंट ए आहे तुमचा, हा पॉइंट बी आहे. यस. सो असा एक पण पॉइंट नाही मिळणार तुम्हाला इथे, असा एक पण पॉइंट नाही मिळणार की तो अँगल 90 असेल. ऍट द सेम टाइम दिस हाईट शुड बी इक्वल टू, दिस हाईट शुड बी इक्वल टू 3.6. पॉसिबलच नाही आहे. बिकॉज टोटल इज 5. दॅट मीन्स मॅक्सिमम पॉसिबल हाईट शुड बी 2.5. सो दोन्ही कंडिशन सॅटिस्फाय नाहीच होऊ शकत ऍट अ टाइम. एरिया 3 ऍट द सेम टाइम अँगल सी शुड बी इक्वल टू 90 असं ऍट अ टाइम नाही होऊ शकत. हे समजून घ्या तुम्ही. मग त्या केसमध्ये असे किती सी पॉइंट्स आहेत असं जर का क्वेश्चन विचारला असतं तर आन्सर शुड बी 0 आन्सर असला असता आपला. येस ऑर नो? क्लिअर आहे मुलांना हे? तर जाऊया पहा नेक्स्ट आर्टिकल. ओके, पहा आता जो पुढचा आर्टिकल आहे तो आहे एरिया ऑफ ट्रायंगल. एरिया ऑफ ट्रायंगल. लास्ट सम मध्ये आपण डिस्टन्स फॉर्म्युलाचं एक छोटंसं ऍप्लिकेशन केलेलं. ओके, नाउ सी एरिया ऑफ ट्रायंगल. आता एरिया ऑफ ट्रायंगलचं आर्टिकल काय पाहून घ्या. ट्रायंगल x1 y1 x2 y2 x3 y3. ओके, आपल्याकडे 3 पॉइंट्स असे. हे 3 कोऑर्डिनेट्स नोन आहे, वर्टेक्स ऑफ ट्रायंगल आर नोन. देन एरिया ऑफ दिस ट्रायंगल इट इज गिवन बाय हाफ करायचा असतो, हाफ. देन हा डिटर्मिनंट सॉल्व करायचा असतो. सॉल्व दिस डिटर्मिनंट स्टुडंट्स. x1 y1 फर्स्ट पॉइंट, सेकंड पॉइंट, थर्ड पॉइंट अँड फायनली 1 1 1 करायचं असतं. सो याला तुम्ही सॉल्व कराल ना. आणि हे इथे मॉड आहे पहा. मॉड काय रिप्रेझेंट करतोय बेसिकली? मॉड तुमचा काय रिप्रेझेंट करतोय तर इन केस जर का एरिया चुकून निगेटिव्ह आला, लाईक हे कॅल्क्युलेशन जर का निगेटिव्ह आलंय फॉर एक्झाम्पल, ओके, त्याला तुम्ही फक्त पॉझिटिव्ह कराल. ओके, सो दिस इज द फॉर्म्युला फॉर एरिया ऑफ ट्रायंगल. हा फॉर्म्युला एरिया ऑफ ट्रायंगल साठीचा फॉर्म्युला आहे. ओके, पहा, इफ एरिया ऑफ ट्रायंगल इज इक्वल टू 0. 1-2 मिनिटासाठी तुम्ही इमॅजिन कराल की ट्रायंगलचा एरिया हा 0 आहे. ट्रायंगलचा एरिया 0 कसा होऊ शकतो? म्हणजे 3 पॉइंट दिले मला, 1 2 3, फर्स्ट पॉइंट, सेकंड पॉइंट, थर्ड पॉइंट, तिन्ही पॉइंट्स दिले आपल्याला. अँड फॉर एक्झाम्पल हे कॅल्क्युलेशन 0 आला, दॅट मीन्स एरिया ऑफ ट्रायंगल इज 0. यार 3 पॉइंट मधून पास होणारा ट्रायंगलचा एरिया 0 कसा येईल? दॅट मीन्स ट्रायंगलच पास होत नाही असं ते इनडायरेक्टली सांगतायत. दॅट मीन्स पॉइंट शुड बी कोलिनियर. दॅट मीन्स नो ट्रायंगल इज पॉसिबल. ट्रायंगलच पॉसिबल नाही. दॅट मीन्स एरिया ऑफ ट्रायंगल इज 0 असं ते क्लेम करतात तिथं. येस ऑर नो? सो इफ एरिया ऑफ ट्रायंगल इज 0 दॅट मीन्स पॉइंट्स आर कोलिनियर. आता एक क्वेश्चन घ्याल पहा. फाइंड एरिया ऑफ क्वाड्रिलॅटरल ABCD. हे पहा, ABCD या क्वाड्रिलॅटरलचा एरिया फाइंड करायचा आपल्याला. गिवन दॅट कोऑर्डिनेट्स ऑफ A, B, C आणि D सर्व कोऑर्डिनेट्सचे, सर्व व्हर्टेक्सेसचे ऍक्च्युअली कोऑर्डिनेट्स दिलेले आहेत आपल्याला. नाउ सी, इथे पहिला पॉइंट आपण इथे असा अप्लाय करूया ना. विल फाइंड एरिया ऑफ दिस ट्रायंगल फर्स्ट. या ट्रायंगलचा आपण एरिया आधी कॅल्क्युलेट करूया. माहिती फॉर्म्युला, हाफ करायचा, डिटर्मिनंट, फर्स्ट पॉइंट 1 1, सेकंड पॉइंट 7 -3. हे पहा सिक्वेन्स वरती खालती चालतो काय. अँड थर्ड पॉइंट हा काय, हा 7 and 2 अँड देन फायनली 1 1 1. हा डिटर्मिनंट तुम्हाला सॉल्व करायचा. मग याचं काहीतरी व्हॅल्यू येईल ना. दॅट विल बी एरिया ऑफ दिस ट्रायंगल. येस और नो? सो इन अ सिमिलर वे इथे पहा, हा पण डिटर्मिनंट सॉल्व करूया आपण. विल फाइंड एरिया ऑफ दिस ट्रायंगल नाव. या ट्रायंगलचा एरिया फाइंड करूया. फर्स्ट पॉइंट इज 7 -3, सेकंड पॉइंट इज 12 2, थर्ड पॉइंट इज 7 21. यार हा 721 आहे काय, सॉरी इथे 21 आहे, 21 आहे. फायनली 1 1 1 कराल, 1 1 1 कराल. हे सॉल्व करा तुम्ही. काहीतरी आन्सर येईल ना. निगेटिव्ह असेल तर त्याला पॉझिटिव्ह करा. अँड जस्ट या 2 एरियाचं ऍडिशन कराल. यू विल गेट एरिया ऑफ दिस क्वाड्रिलॅटरल. सिंपल. करेक्ट. पहा आता नेक्स्ट सम. आता सॉरी, हा जो पॉइंट होता आपला, ओके, एक मिनिट. एरिया ऑफ ट्रायंगलचा जो हा कॉन्सेप्ट आहे हा आपण डिटर्मिनंट मध्ये शिकलेला आहे. सो इथे मी याचं प्रूफ जस्टिफाय नाही करत आहे. ओके, तर हा जो कॉन्सेप्ट आहे हा डिटर्मिनंट मध्ये तुम्हाला येऊन जाईल याचं एक्सप्लेनेशन. ओके, तर याचं प्रूफ जस्ट मी इथे आता डिस्कस नाही करत तुमच्यासोबत. ना सी नेक्स्ट. पारे आर्टिकल काय, इंटरनल डिव्हिजन अँड एक्सटर्नल डिव्हिजन. ओके, इंटरनल अँड एक्सटर्नल डिव्हिजन हे तुम्ही 10th मध्ये ऑलरेडी शिकलेलं आहे तसं. तर पाहून घ्या. जस्ट आपण रिवाइज करतोय काही आर्टिकल्स. इंटरनल डिव्हिजन फॉर्म्युला अँड एक्सटर्नल डिव्हिजन फॉर्म्युला. पहा याच्यामध्ये काय, आपल्याकडे 2 पॉइंट्स असतात. पहा आपल्याकडे 2 पॉइंट्स आहेत. फर्स्ट पॉइंट से x1 y1, सेकंड पॉइंट x2 y2 आणि इथे मध्ये एक पॉइंट आहे. दॅट पॉइंट P फॉर एक्झाम्पल इट डिवाइड्स A B. तो A B ला डिवाइड करतोय इंटरनली, आतमध्ये ना, इंटरनली इन द रेशो m is to n.
then coordinate of that point P, the P point जो coordinate है ना, that is given by this formula. पहा फॉर्म्युला काय नीट पहा काय कसं अप्लाय करायचा. x coordinate is given by m, हे पहा इथला पार्ट into x2, m into x2, yes, plus n into x1, म्हणजे इथला पोर्शन into हा वाला कोऑर्डिनेट, ओके, देन हा पोर्शन into तो वाला कोऑर्डिनेट, अपोजिट साइडचा वर्टेक्सचा कोऑर्डिनेट. Okay, so m x2 plus n x1 and just divided by m plus n. Just divided by m plus n. Next, similarly y coordinate of this same point is given by हे पहा हा वाला m into opposite side वाला coordinate, that is y2, n into opposite side वाला, that is y1. So m y2 plus n y1 and divide by m plus n. Okay. नाउ एक्सटर्नल डिव्हिजन फॉर्म्युला हे पहा, हा जो पॉइंट P होता ना, तो P ए आणि B च्या आतमध्ये होता, आतमध्ये. ओके, असं पण ते होऊ शकतं ना. से फॉर एक्झाम्पल ए पॉइंट, वी हॅव बी पॉइंट, आणि जो P पॉइंट आहे ना, तो P पॉइंट ए आणि B च्या बाहेर आहे. दॅट मीन्स दिस P पॉइंट इट डिवाइड्स ए बी. तो ए आणि B ला डिवाइड करतो एक्सटर्नली इन द रेशो m:n. आता m:n म्हणजे काय असतो पहा इथे. m मीन्स हा पोर्शन, n मीन्स हा वाला पोर्शन. आता m:n मीन्स रेशो, ऍक्च्युअली एक्झॅक्टली तो लेंथ रिप्रेझेंट नाही करत आहे. ओके, बट जस्ट तुम्ही समजून घ्याल इथे असं की हा पोर्शन m आणि हा पोर्शन n असं रिप्रेझेंट करत असतो. इन दॅट केस हा जो पॉइंट P आहे ना, हा जो पॉइंट P आहे, x coordinate of P is given by m into x2 minus of n into x1, अपोजिट साइड वाला कोऑर्डिनेट घ्यायचा पहा. हा सेगमेंट इंटू अपोजिट साइड वाला कोऑर्डिनेट. yes or no? So mx2 minus nx1 divided by m minus of n, and similarly y coordinate is given by my2 minus ny1 divided by m minus of n, जो की आपण ऑलरेडी 10th मध्ये शिकलेला आहे हे सर्व. तर याचं छोटंसं ऍप्लिकेशन पाहूया आता आपण. तर फाइंड कोऑर्डिनेट ऑफ पॉइंट विच डिवाइड्स लाइन सेगमेंट. हे पहा रे, आपल्याकडे एक लाइन सेगमेंट आहे. से फॉर एक्झाम्पल पॉइंट -4,5 and second one is 6,3. okay, 6,3 या दोघांना ना रे, या दोन पॉइंट्सला एक पॉइंट डिवाइड करणार आहे. एक पॉइंट आहे जो की डिवाइड करणार आहे इन द रेशो 3:2. इन द रेशो 3:2 या रेशो मध्ये तो पॉइंट डिवाइड करतोय याला, x y असं इथे अज्युम करतोय. आता तो पॉइंट इंटरनली डिवाइड करत असेल, देन फाइंड कोऑर्डिनेट ऑफ दॅट पॉइंट. आणि तो पॉइंट जर का एक्सटर्नली ए आणि बी ला एक्सटर्नली डिवाइड करत असेल, ओके, देन त्याचा कोऑर्डिनेट फाइंड करायचा. आपल्याला दोन्ही सबटाइप्स करायचे इथे. ओके, आय एम जस्ट अज्युमिंग दिस पॉइंट एज ए अँड दिस पॉइंट एज से फॉर एक्झाम्पल बी, आणि हा वाला पी आहे पहा. ओके, एक्स कोऑर्डिनेट ऑफ दिस पॉइंट इज गिवन बाय हा इंटू तो 3 इंटू याचा एक्स वाला, दॅट इज 6, प्लस 2 इंटू याचा एक्स वाला, 2 इंटू एक्स वाला इज -4, just divided by m plus n, addition 3 plus 2, that is equal to 5. So x coordinate is given by हा बनतो 18 minus of 8 divided by हा 5 है पहा हा. okay, that is equal to 10 divided by 5 कराल, answer should be 2. yes, so p points x coordinate is 2. fine. y coordinate काय कराल पहा, y coordinate is given by same हा वाला into तो y, 3 into this y is 3 into again 3 plus 2 into opposite side वाला y, that is equal to 5. yes, and whole divided by addition, that is equal to 5. that means y coordinate is given by 9 बनतो हा 9 बनतो हा 10 बनतो 19 divided by 5. so या पॉइंटचा आपण कोऑर्डिनेट फाइंड केला आहे. ओके, 2,19 divided by 5. if that point divides a b internally डिवाइड करत असेल तर असा सीन आहे. ओके, नाउ सी असं पण होऊ शकतं की तो पॉइंट एक्सटर्नली डिवाइड करेल. सो इथे एक पॉइंट डिफाइन करतो मी. ए वाला पॉइंट काय पहा, -4,5. येस, -4,5. ओके, नाउ बी वाला पॉइंट काय पहा, बी वाला पॉइंट इज 6,3. फाइन. अँड जो तो पॉइंट आहे तो एक्सटर्नली डिवाइड करतो पी पॉइंट x, y. दिस पॉइंट डिवाइड्स ए बी एक्सटर्नली इन द रेशो 3:2. इन द रेशो 3:2, दिस इज 2. 3:2 या रेशो मध्ये तो डिवाइड करतो. ओके, ठीक है, चलो मग कॅल्क्युलेशन कराल रे. एक्स कोऑर्डिनेट ऑफ दैट पॉइंट P इज गिवन बाय, हे पहा हा 3 वाला इंटू हा वाला कोऑर्डिनेट, दैट इज 3 into 6. मायनस करायचा, एक्सटर्नल डिव्हिजनच्या केसमध्ये मायनस आहे पहा. इन केस ऑफ एक्सटर्नल डिव्हिजन इथे मायनस साइन आहे. येस, सो 3 into 6. येस, 2 into हा अपोजिट वाला, दैट इज 2 into -4 here, and just divide by m minus of n, that is 3 minus of 2 here. Okay, similarly y coordinate of that point P, it is given by
3 इंटू याचा y दॅट इज इक्वल टू 3 इंटू 3 यस मायनस ऑफ 2 इंटू याचा y दॅट इज इक्वल टू 5 2 इंटू 5 and whole divided by m plus n that is equal to 5 सॉरी m plus n नाही आहे m minus n आहे 3 minus 2 आहे 3 minus of 2 आहे करून घ्या कॅल्क्युलेशन सो x is equal to काय बनतो पहा 18 minus of minus प्लस बनतो 18 plus 8 is 26 divided by 1 yes and y coordinate is given by 9 minus 10 that is minus of 1 divided by 1 so point pj coordinates that is 26 comma minus of 1 here तर हा होता पहा इंटरनल डिव्हिजन फॉर्म्युला आणि एक्सटर्नल डिव्हिजन फॉर्म्युलाचं थोडंसं प्रॅक्टिस ओके नाउ सी नेक्स्ट आर्टिकल पारे पुढचं आर्टिकल काय पुढचं आर्टिकल आहे पहा डिफरंट सेंटर्स ऑफ ट्रायंगल तर तुम्हाला माहिती असेल ट्रायंगलचे डिफरंट सेंटर्स असतात लाईक सेंट्रॉइड ऑर्थो सेंटर सर्कम सेंटर इन सेंटर या सर्व गोष्टींचं आपण आता इथे डिस्कशन करतोय ओके तर हा पार्ट थोडासा कन्फ्युजिंग वाटतो जनरली मुलांना ॲक्च्युली मला तरी वाटत होता 11-12 मध्ये असते वेळी तर कन्फ्यूज व्हायचं मला ॲक्च्युली की ऑर्थो सेंटर कोण सर्कम सेंटर कोण डिफरन्सच नाही समजायचा इन सेंटर तर भरपूर टाइम मला माहितीच नव्हतं की इन सेंटर पण असतो काहीतरी ओके तर व्यवस्थित एक अटेम्प्ट करूया आपण मस्त ओके ज्याच्यामध्ये तुमच्या सर्व गोष्टी क्लिअर होतील अशी डिफरंट सेंटर्स ऑफ ट्रायंगलमध्ये फर्स्ट जो पॉईंट आपण डिस्कस करतोय दॅट इज मीडियनचा पॉईंट ऑफ इंटरसेक्शन वी कॉल इट ॲज अ सेंट्रॉइड आता व्हॉट इज एक्झॅक्टली मीडियन एक्झॅक्टली असतं काय पहा फ्रॉम अपोजिट साइड किंवा एक वर्टेक्स पासून अपोजिट साइडचा मिड पॉइंट जॉईन करायचा दॅट इज नथिंग बट मीडियन पहा वर्टेक्स पासून अपोजिट साइडचा मिड पॉइंट हाफ मिड पॉइंट जॉईन करतोय दिस इज नथिंग बट मीडियन हा मीडियन आहे अरे हा जो आहे ना हा आपला मीडियन नंबर 1 आहे यस ना अपोजिट साइड पासून वर्टेक्स पासून अपोजिट साइडचा मिड पॉइंट हे पहा मिड पॉइंट आहे समजतं काय तुम्हाला वर्टेक्स पासून अपोजिट साइडचा मिड पॉइंट दॅट इज मीडियन नंबर 2 याला बोलतो आपण मीडियन नंबर 2 सेम वर्टेक्स पासून अपोजिट साइडचा मिड पॉइंट पहा हे मिड पॉइंट आहे इथे ओके सो हा जॉईन करतोय दिस इज मीडियन नंबर 3 ऑल 3 मीडियन्स पासेस थ्रू अ फिक्स्ड पॉइंट सिंगल पॉइंट कॉल्ड ॲज सेंट्रॉइड ट्रायंगलचे तीनही मीडियन ना रे एकाच पॉइंट मधून पास होतात अँड दॅट इज सेंट्रॉइड तो असतो सेंट्रॉइड पॉइंट ऑफ इंटरसेक्शन ऑफ मीडियन्स इज कॉल्ड एज सेंट्रॉइड येस ऑर नो तर थोड्याशा प्रॉपर्टीज पण डिस्कस करूया आपण रिगार्डिंग सेंट्रॉइडचा कोऑर्डिनेट काय असतो ओके देन मीडियनच्या काही 1-2 प्रॉपर्टीज डिस्कस करूया जसं की हा वाला पॉईंट पहा सेंट्रॉइड डिवाइड्स अ पर्टिक्युलर मीडियन तीनही मीडियनला डिवाइड करतो बरोबर ओके सेंट्रॉइड डिवाइड्स दिस मीडियन इन द रेशो 2:1 म्हणजे हा पार्ट 2 असेल तर हा पार्ट 1 असेल फाईन हा 4 असेल तर हा 2 असेल हा 1 असेल तर हा 2 आहे म्हणजे हा याच्या डबल हा असला पाहिजे लाईक से फॉर एक्झाम्पल दिस इज 5 हा 5 असेल दिस शुड बी 10 हा सेंट्रॉइडचा प्रॉपर्टी सेंट्रॉइड डिवाइड्स मीडियन सेंट्रॉइड हा मीडियनला इंटरनली डिवाइड करतो इन द रेशो 2:1 समजून घ्या वर्टेक्स वाला साइड इज 2 अँड साइड वाला साइड इज 1 ओके सेम वर्टेक्स वाला साइड सेंट्रॉइड डिवाइड दिस मीडियन इन द रेशो 2:1 वर्टेक्स वाला साइड 2:1 येस और नो हा झाला फर्स्ट पॉइंट सर्वात इम्पॉर्टंट जो फॉर्म्युला आहे सेंट्रॉइडला रिप्रेझेंट करतोय मी जी नी एक्स कोऑर्डिनेट ऑफ सेंट्रॉइड इज गिवन बाय x1 plus x2 plus x3 divided by 3 x1 plus x2 plus x3 divided by 3 y coordinate of centroid is given by y1 plus y2 plus y3 divided by 3 हा सेंट्रॉइडचा फॉर्म्युला आहे कोऑर्डिनेट ऑफ सेंट्रॉइडचा हा फॉर्म्युला आहे ओके अगेन हे आपण 10th मध्ये डिस्कस केलेलं आहे आता इथून पुढे पहा आणखीन काही गोष्टी आहेत का सेंट्रॉइड रिगार्डिंग तर एक प्रॉपर्टी अशी आहे मीडियन डिवाइड्स द ट्रायंगल into two equal parts or into two equal areas मी या पर्टिक्युलर मीडियनचा सध्या विचार करतो हा वाला मीडियन इथे थोडंसं फोकस करा बाकी मीडियन सोडून जा तुम्ही बाकी दोन सध्या जस्ट सोडून द्या की नाही येत असं समजा मी तुम्हाला इथे 2 ट्रायंगल दाखवतोय पहा इथे मी तुम्हाला 2 ट्रायंगल दाखवतोय की हा जो मोठा ट्रायंगल आहे ना या मोठ्या ट्रायंगलला दिस मीडियन डिवाइड्स into two equal halves so first half तर हा आहे मीडियन फर्स्ट हाफ तर हा आहे ना हा ट्रायंगल आहे ना अँड सेकंड हाफ हा आहे समजतं दिस सेकंड हाफ सो फर्स्ट ट्रायंगल दिस इज सेकंड ट्रायंगल अँड एरिया ऑफ बोथ ऑफ दिस टू ट्रायंगल्स आर इक्वल तुम्ही म्हणणार कसं काय वी नो दॅट एरिया मीन्स हाफ इंटू बेस इंटू हाईट येस और नो बेस दोन्ही कसं बेस सेम आहे
बिकॉज मीडियन असल्यामुळे एक्झॅक्टली इक्वल डिवाइड करतो. सो दिस इज बेस फॉर दिस ट्रायंगल, येस दिस इज बेस फॉर दिस ट्रायंगल. दोन्ही केसमध्ये बेस इज सेम, ॲट द सेम टाइम हाईट इज सेम. ते म्हणणार हाईट कसं काय सेम, पण हाईट म्हणजे काय असतो रे, फ्रॉम वर्टेक्स टू बेस वरती परपेंडिक्युलर, सिंपल. दिस इज हाईट फ्रॉम वर्टेक्स. हा या ट्रायंगलच्या केसमध्ये पण दिस इज वर्टेक्स अँड बेस तर हा आहे, बट बेसला एक्सटेंड करत असतो आपण, नाही का. बेसवरती तर परपेंडिक्युलर जाऊ नाही शकत, समजतं का. इथून परपेंडिक्युलर टाकायचं असेल तर परपेंडिक्युलर तर होणार नाही ना बेसवरती. सो बेसला आपण एक्सटेंड करतो अँड देन परपेंडिक्युलर ड्रॉ करत असतो आपण, यस. सो सेम हाईट बनेल इथे पण, सेम हाईट बनते, सेम. सो बेस पण सेम आहे, दोघांचा बेस पण सेम आहे आणि दोघांचा हाईट पण सेम आहे. या ट्रायंगलचा पण हाईट हाच आहे. ॲट द सेम टाइम हा जो ट्रायंगल दिसतो ना, या ट्रायंगलचा पण हाईट हाच आहे, सेम आहे. सो बेस आणि हाईट दोन्ही गोष्टी जर का सेम असतील देन एरिया ऑफ ट्रायंगल, बोथ ऑफ दिस टू ट्रायंगल्सचा एरिया एक्झॅक्टली सेम असायला हवा. सो हा प्रॉपर्टी आहे पहा मीडियनचा. मीडियन डिवाइड्स ट्रायंगल इन अ टू इक्वल पार्ट्स. या मोठ्या ट्रायंगलला मीडियन हा दोन इक्वल पार्टमध्ये डिवाइड करतो. इच अँड एव्हरी मीडियन. हा पण मीडियन इकडे आणि इकडे इक्वल हाफमध्ये डिवाइड करतो. ओके, ठीक आहे, चलो. सो हा झाला मीडियनचा डिस्कशन. देन नेक्स्ट पारे आता काय डिफरंट सेंटर्स ऑफ ट्रायंगल. याच्यामध्ये जो सेंट्रॉइड आहे आत्ता आपण जो डिस्कस केला त्याचा आपण एखाद न्यूमेरिकल डिस्कस करून घेऊया. ओके, तर पहा काय विचारतात ते. ए बी अँड सी असे काहीतरी 3 पॉईंट्स आहे, ए सी बी. ओके, आधी व्हर्टेक्स ऑफ ट्रायंगल विथ सेंट्रॉइड. अरे यार सेंट्रॉइड पण दिला त्यांनी. तर मग पाहून घ्या तुम्ही, इथे एक ट्रायंगल दिला त्यांनी. ओके, से फॉर एक्झाम्पल दिस ए पॉईंट, दिस बी पॉईंट आणि हा वाला पॉईंट आहे पहा सी. एचे जे कोऑर्डिनेट्स आहेत ते बोलतात एचे कोऑर्डिनेट्स आर 9, -2. फाईन, 9, -2. बीचे कोऑर्डिनेट्स ए, बी. ठीक आहे यार. ओके, सीचे कोऑर्डिनेट्स आहेत पहा 4,6 अँड जो काही सेंट्रॉइड येणार आहे, जो सेंट्रॉइड आहे तर त्या सेंट्रॉइडचा कोऑर्डिनेट्स आर 5,3. हे त्या सेंट्रॉइडचे कोऑर्डिनेट्स आहेत. तुम्हाला हे माहिती असलं पाहिजे, सेंट्रॉइडचा फॉर्म्युला आपण आत्ताच शिकला. x coordinate of centroid is given by x1 plus x2 plus x3 whole divided by 3. Similarly, y coordinate of centroid is given by y1 plus y2 plus y3 whole divided by 3. हे x आणि y coordinate of centroid आहे. Yes or no? x coordinate of centroid is 5 and that is equal to x1. हे पहा x1 x2 y1 y2 sorry यार x1 y1 x2 y2 x3 y3 असे 3 वर्टेक्सेस आहेत आपल्याकडे. ओके, सो x1 व्हॅल्यू इज 9 प्लस x2 व्हॅल्यू इज a प्लस x3 व्हॅल्यू जो आहे ना दॅट इज 4 होल डिवाइड बाय 3. इथून तुम्ही a चा व्हॅल्यू फाइंड करू शकता ना. हा 5 इथे 3 इथे जातो 15 बनतो. 15 -9 6 -4 दॅट इज इक्वल टू 2. सो a चा व्हॅल्यू बनतो पहा 2. a व्हॅल्यू शुड बी इक्वल टू 2. ओके, नाउ नेक्स्ट सेम y1 plus y2 plus y3. y1 -2, yes. Y coordinate of centroid is given by -2. y2 is b, yes. y2 is b and y3 is 6 here. Okay, so y3 चा व्हॅल्यू 6 आहे. डिवाइड बाय 3 कराल तुम्ही, इथे b चा व्हॅल्यू फाइंड करू शकता पहा. सेंट्रॉइडचा जो y coordinate that is nothing but 3 here. So 3 into 3 it will become 9. That is equal to -2 plus 6 is 4 plus b. So value of b it will be 5 here. b चा व्हॅल्यू काय बनतो इथे 5 बनतो. सो जे आपल्याला सांगितलं होतं फाइंड करायला a, b हे आपण फाइंड केलेलं पहा. a व्हॅल्यू इज 2 and b व्हॅल्यू इज 5. येस, चलो नेक्स्ट सम पहा. पुढचा जो आहे सेंटर दॅट इज ऑर्थो सेंटर आणि काय सर्कम सेंटर. ओके, ऑर्थो सेंटर आणि सर्कम सेंटर आहे. जस्ट मी चेक करतो 1 मिनिट की आय गेस याच्या आधी इन सेंटर होता. 1 मिनिट, येस ठीक आहे. सेंट्रॉइड नंतर ऑर्थो सेंटर, सर्कम सेंटर अँड देन इन सेंटर डिस्कस करतोय. फाईन. ओके, पहा रे, हा तो पॉईंट आहे की जो थोडासा कन्फ्युजिंग आहे. ऑर्थो सेंटर आणि सर्कम सेंटर मध्ये थोडंसं कन्फ्युजन होत असतं बऱ्याच वेळी. ओके, काही असे पण असते स्टुडंट ज्यांना माहिती पण नाही की ऑर्थो सेंटर आणि सर्कम सेंटर काय आहे एक्झॅक्टली. त्यांनी व्यवस्थित नीट पाहावं बाबा. केलं तुम्ही ॲक्च्युली 8th मध्ये जॉमेट्रीमध्ये हे ड्रॉ करायचं तुम्ही, सर्कल ड्रॉ करायचं, एक्सटर्नल सर्कल जे की व्हर्टायसेसमधून पास व्हायचा. इन सर्कल पण ड्रॉ केलेला आहे तुम्ही, बट त्या काही गोष्टी मे बी थोड्याशा विसरल्या असतील आपल्याला. ओके, तर इथे व्यवस्थित पाहून घ्याल. तर पहा, ऑर्थो सेंटर पॉइंट ऑफ इंटरसेक्शन ऑफ ऑल्टिट्यूड्स इज कॉल्ड एज ऑर्थो सेंटर. आता ऑल्टिट्यूड काय असतं? ऑल्टिट्यूड मीन्स नथिंग बट हाईट. ओके, व्हर्टेक्स पासून जस्ट एक परपेंडिक्युलर ड्रॉ करायचा इथे. व्हर्टेक्स पासून फक्त एक परपेंडिक्युलर ड्रॉ करतात तुम्ही. व्हर्टेक्स पासून फक्त एक परपेंडिक्युलर ड्रॉ करताय. व्हर्टेक्स पासून अपोजिट साइड वरती परपेंडिक्युलर ड्रॉ करताय. यस,
ऑल थ्री परपेंडिक्युलर्स, हे पहा बायसेक्टर बोललो नाही मी, ओनली परपेंडिक्युलर. बायसेक्ट होतं की नाही ते त्याच्याशी आपल्याला रिलेशनच नाही. बायसेक्ट मीन्स से फॉर एक्झाम्पल हा साइड आणि हा पार्ट, हा वाला पार्ट आणि हा वाला पार्ट इक्वल असेल तर आपण याला परपेंडिक्युलर बायसेक्टर बोलेन, परपेंडिक्युलर ॲज वेल एज बायसेक्टर पण. बट बायसेक्ट करण्याचा प्रश्नच नाही इथे, हे क्लिअर करून घालतो मी आधी. फक्त आणि फक्त परपेंडिक्युलर ड्रॉ करायचं फ्रॉम व्हर्टेक्स टू ऑपोजिट साइडचा परपेंडिक्युलर. ओके, याला बोलतो ऑल्टिट्यूड नंबर 1, ऑल्टिट्यूड नंबर 2, वर्टेक्स पासून ऑपोजिट साइड परपेंडिक्युलर. ऑल्टिट्यूड नंबर 3, ऑल थ्री ऑल्टिट्यूड्स पासेस थ्रू अ फिक्स्ड पॉइंट, आणि ज्या पॉइंटला बोलतो आपण ऑर्थो सेंटर. काय बोलतो त्या पॉइंटला आपण? ऑर्थो सेंटर. जनरली त्याला आपण एच ने रिप्रेझेंट करतो. त्याला आपण रिप्रेझेंट करतो एच ने, एच. ओके, तुम्ही मला विचाराल की हाऊ टू फाइंड कोऑर्डिनेट ऑफ ऑर्थो सेंटर. देन ऑर्थो सेंटरचा कोऑर्डिनेट कसा फाइंड केला गेला पाहिजे हा तुमच्या मनात डाऊट येईल नक्कीच. ओके, हाऊ टू फाइंड कोऑर्डिनेट ऑफ ऑर्थो सेंटर हे आपण स्ट्रेट लाईन मध्ये डिस्कस करणार आहे. पहिले तुम्ही हे क्लिअर करून घ्याल की एक्झॅक्टली ऑर्थो सेंटर काय असतं. स्ट्रेट लाईन मध्ये पुढे जाऊन ना आपण अशी गोष्ट शिकणार आहे की आपण याचं इक्वेशन फाइंड करणार आहे, आपण या लाईनचं इक्वेशन फाइंड करणार आहे, आणि दोघांना सिम्प्लिफाय केल्यानंतर इंटरसेक्शन पॉईंट येत असतो. दॅट मीन्स ऑर्थो सेंटर आपल्याला मिळत असतं. ओके, सो आणखी स्ट्रेट लाईनचे कॉन्सेप्ट वगैरे आपण स्टडी केलेले नाही आहेत. सो जस्ट तो पार्ट सध्या होल्डवरती ठेवूया. आपण स्ट्रेट लाईनमध्ये डिस्कस करूया हाऊ टू फाइंड कोऑर्डिनेट ऑफ ऑर्थो सेंटर. काही फॉर्म्युला वगैरे याचा नाही आहे, लाईक आपण पार्ट नाही करणार आहे बिलकुल. ओके, हे समजून घालतो. सेम फॉर सर्कम सेंटर. सर्कम सेंटर काय असतं ते पाहून घ्या आधी. पॉइंट ऑफ इंटरसेक्शन ऑफ परपेंडिक्युलर बायसेक्टर्स. यार हा साइड आहे, या साइडचा बायसेक्टर, बायसेक्टर म्हणजे काय रे, या साइडचा हा असा पॉइंट आहे की एक्झॅक्टली हाफ ऑफ मध्ये डिवाइड करतोय तो. याला आपण परपेंडिक्युलर बायसेक्टर काय बोलतोय? बिकॉज इज परपेंडिक्युलर ॲज वेल एज तो बायसेक्ट पण करतोय. पहा ना, हा वाला पोर्शन आणि तो वाला पोर्शन एक्झॅक्टली सेम आहे. दॅट मीन्स दॅट इज परपेंडिक्युलर ॲज वेल एज बायसेक्टर. फाईन. सेम परपेंडिक्युलर ॲज वेल एज बायसेक्टर. पारे सेम आहे हे, आणि हे सेम आहे, कम्प्लिटली सेम आहे. सो परपेंडिक्युलर बायसेक्टर, अगेन परपेंडिक्युलर, हा परपेंडिक्युलर आहे, ॲट द सेम टाइम तो बायसेक्ट पण करतो, इकडे हाफ इकडे हाफ. ओके, ऑल थ्री परपेंडिक्युलर बायसेक्टर्स पासेस थ्रू अ फिक्स्ड पॉइंट. कॉमन पॉइंट असतो एक, आणि हा जो पॉइंट येणार आहे दॅट पॉइंट इज नथिंग बट सर्कम सेंटर. त्याच पॉइंटला आपण सर्कम सेंटर बोलतो. आता कन्फ्युजन काय माहिती का, सर्कम सेंटरला आपण ओनी डिनोट करतो. यार ऑर्थो सेंटर ओनी स्टार्ट होतो, त्याला ओ बोललो पाहिजे ऍक्च्युली, बट जनरली हे बुकमध्ये असं दिलेलं असतं. सो याच्यामुळे आपल्याला थोडंसं कन्फ्युजन असतं. आता ठीक आहे, बऱ्याच बुकमध्ये ऑर्थो सेंटरला मे बी ओ बोललं असेल. ओके, बट मेजॉरिटी ऑफ बुक्समध्ये ऑर्थो सेंटर इज रिप्रेझेंटेड बाय एच अँड सर्कम सेंटर इज रिप्रेझेंटेड बाय ओ. एच हाईट रिप्रेझेंट करतो मे बी. ओके, सो म्हणून तिथे आपण एच डिनोट करतोय. आणि इथे तर काय पहा की हा जो पॉईंट आहे ना, हा जो पॉईंट आहे, पॉईंटचा एक प्रॉपर्टी आहे ॲक्च्युली. सर्कम सेंटर इट इज ॲट अ इक्वल डिस्टन्स फ्रॉम ऑल थ्री वर्टायसेस. म्हणजे हा जो डिस्टन्स आहे ना, हा डिस्टन्स, देन हा डिस्टन्स, अँड देन फायनली हा वाला डिस्टन्स. हे तिन्ही डिस्टन्स सेम आहेत. लाईक हा डिस्टन्स, हा डिस्टन्स, हा डिस्टन्स आणि हा डिस्टन्स, तिन्ही डिस्टन्स सेम आहे. सो कन्सिडरिंग दिस ॲज सेंटर, याला सेंटर कन्सिडर करेन मी, याला रेडियस कन्सिडर करेन, आणि जर मी ड्रॉ करेन, ओके, आय विल बी एबल टू ड्रॉ सर्कल विच पासेस थ्रू ऑल दी वर्टायसेस ऑफ दिस ट्रायंगल. या ट्रायंगलच्या सर्व वर्टायसेस मधून मी असं एक सर्कल ड्रॉ करू शकेन. बरोबर ना, असं एक सर्कल ड्रॉ होऊ शकेल पहा. बरोबर, आणि हा जो सर्कल येणार आहे, हा जो सर्कल आहे ना, याच सर्कलला आपण सर्कम सर्कल बोलतो. याच सर्कलला आपण सर्कम सर्कल बोलतो ना. हेच तर आपण काढलं होतं ना 9th और 8th मध्ये समथिंग, करेक्ट ना. सो हा आहे पहा सर्कम सेंटर. सर्कलचं सेंटर इज कॉल्ड एज सर्कम सेंटर. ओके, आणखीन पहा आता फॉर इक्विलॅटरल ट्रायंगल आतापर्यंत आपण काय शिकलो रे? सेंट्रॉइड, दिस ऑर्थो सेंटर, दिस सर्कम सेंटर. इक्विलॅटरल ट्रायंगल साठी हे तिन्ही पॉइंट सेमच असतात. इव्हन याच्या पुढे जाऊन आपण इन सेंटर शिकणार आहे. इन सेंटर तो पण एकाच ठिकाणी असतो. लाईक सेंट्रॉइड इज इक्वल टू ऑर्थो सेंटर इज इक्वल टू सर्कम सेंटर इज इक्वल टू इन सेंटर. म्हणजे चारही पॉइंट ना एकाच जागी असतात. ते डिस्कस करूया आपण आता. पहिले इन सेंटर डिस्कस करूया आणि त्याच्यानंतर एक इक्विलॅटरल ट्रायंगलचा एक बेसिकली एक्झाम्पल घेऊया, ज्याच्यामध्ये आपण हे डिस्कस करूया की हे सर्व पॉइंट्स एक्झॅक्टली एकाच ठिकाणी असतात फॉर अँड इक्विलॅटरल ट्रायंगल. हे फक्त आणि फक्त इक्विलॅटरल ट्रायंगलसाठी ऍप्लिकेबल आहे. येस और नो? तर आता जो याच्या आधीचा पॉईंट डिस्कस केला आपण सर्कम सेंटर. ओके, जस्ट एक मिनिट. इव्हन सर्कम सेंटरचं तुमच्याकडे असं डाऊट येईल की अरे सर्कम सेंटरचा तो कोऑर्डिनेट कसा फाइंड करायचा, हाऊ टू फाइंड कोऑर्डिनेट ऑफ सर्कम सेंटर. ओके, मी परत सजेस्ट करतो तुम्हाला पहा की हा पण पॉईंट आपण स्ट्रेट लाईन मध्ये डिस्कस करणार आहे. थोडंसं मी बेसिक सांगतोय तुम्हाला इथे
या लाईनचं इक्वेशन फाइंड करायचं, वी नीड टू फाइंड इक्वेशन ऑफ दिस लाईन, या लाईनचं इक्वेशन फाइंड करायचं अँड देन वी नीड टू फाइंड इंटरसेक्शन पॉईंट सो ॲज टू फाइंड सर्कम सेंटर ऑफ दिस ट्रायंगल. या ट्रायंगलचं सर्कम सेंटर फाइंड करण्यासाठी या दोन लाईनचा आपल्याला इंटरसेक्शन पॉईंट फाइंड करायला लागतं. जसं की कॉन्सेप्ट हाऊ टू फाइंड इक्वेशन ऑफ दिस लाईन. देन मग तुम्हाला असं डाऊट येईल यार ते सर्व आपण स्ट्रेट लाईनमध्ये एकदम डिटेलमध्ये डिस्कस करणार आहे. आतापर्यंत जे हे तीन सेंटर्स मी तुम्हाला सांगितले, सेंट्रॉइड, ऑर्थो सेंटर, सर्कम सेंटर, त्यातला सेंट्रॉइडचा फॉर्म्युला दिलाय फक्त, या दोघांचे फॉर्म्युलेज नाही दिलेले. ओके, इन सेंटरचा पण एक फॉर्म्युला देतो पहा. नेक्स्ट आर्टिकल इन सेंटर. येस, काय पहा सिंपल आहे. इन सेंटर काय असतो तर इन सेंटर इज अ पॉइंट ऑफ इंटरसेक्शन ऑफ अँगल बायसेक्टर. अँगल बायसेक्टरचा जो पॉइंट ऑफ इंटरसेक्शन असतो ना पहा, अँगल बायसेक्टर एक्झॅक्टली हाफ ऑफ सेम अँगल बरोबर. सो अँगल बायसेक्टरचा जो पॉइंट ऑफ इंटरसेक्शन असतो दॅट इज नथिंग बट इन सेंटर बरोबर. आता इन सेंटरच्या पण काही प्रॉपर्टीज आहेत. इन सेंटरचा पण एक काहीतरी फॉर्म्युला आहे, त्याचं पण डेरिव्हेशन ॲक्च्युली. ओके, तर थोडंसं पाहून घ्या व्यवस्थित आधी काय. मी डेरिव्हेशनचं एक थोडंसं हिंट देतो इथे तुम्हाला. डेरिव्हेशनचा मी हिंट देतोय, पूर्ण डेरिव्हेशन करून नाही दाखवतोय, जस्ट हा फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा व्यवस्थित. बट मी हे पण सांगतोय पहा की तो फॉर्म्युला एक्झॅक्टली आला कुठून. तुम्ही एक अँगल बायसेक्टरचा थिअरम स्टडी केला होता आधी 9th-10th मध्ये कधीतरी जॉमेट्रीमध्ये असेल बहुतेक. तो अँगल बायसेक्टरचा एक थिअरम आहे जो की मी इथे आत्ता सांगतोय पहा. कोणत्या थिअरमबद्दल बोलतोय पहा मी इथे. तर हा जो अँगल बायसेक्टर आहे, हा दिस अँगल बायसेक्टर फॉर एक्झाम्पल. ओके, सो अँगल बायसेक्टर हा अपोजिट साइडला डिवाइड करतो इन द रेशो AB is to AC. म्हणजे BP is to PC or CP, BP is to CP means BPच्या साईडला हा वाला साईड, AB is to AC. हा रेशो असतो. सेम AR is to RC. पहा दुसरा अँगल बायसेक्टर पहा, हा वाला अँगल बायसेक्टर पाहिला आता, हा वाला अँगल बायसेक्टर. सो हा जो पॉइंट आहे ना, हा पॉइंट इट डिवाइड्स दिस सेगमेंट. त्या सेगमेंटला तो डिवाइड करतो. इन विच रेशो, कोणत्या रेशोमध्ये डिवाइड करतो पहा बरं जरा तुम्ही. हा जो अँगल बायसेक्टर आहे तो या सेगमेंटला AR is to RC. आणि हा जो रेशो असतो ना AR is to RC, दॅट इज नथिंग बट हे पहा ARचा साईड वाला साईड दॅट इज AB is to RCचा साईड वाला कोणता साईड आहे रे पहा, BC. AB is to BC. ओके, याला आपण अँगल बायसेक्टर थिअरम बोलतो. सेम जो आपला तिसरा अँगल बायसेक्टर आहे, हा वाला जो अँगल बायसेक्टर आहे, सेम अगेन की हा जो अँगल बायसेक्टर आहे इट डिवाइड्स दिस साइड इन द रेशो AQ is to QB or BQ. बट AQ is to QB it is equal to AC is to BC. AC is to काय BC. ओके, या गोष्टी फक्त लक्षात राहू द्या पहा, कारण की हा बेस आहे या फॉर्म्युलाच्या डेरिव्हेशन साठीचा. पण आता काय पहा की मेजॉरिटी ऑफ वेळी हा फॉर्म्युलाच आपल्याला युजफुल आहे ना की याचं डेरिव्हेशन. आपण पहिले थोडंसं डेरिव्हेशन बद्दल बोलून घेऊया, बट थोडंसं फोकस करूया आपण की हा फॉर्म्युला लर्न करण्यामध्ये. ओके, आता मी तुम्हाला काय सांगतो पहा, जर का तुम्हाला समजलं ना की हा पॉइंट या दोन पॉइंटला कोणत्या रेशोमध्ये डिवाइड करतोय, जे की प्रॉपर्टी यूज करून आपण फाइंड केलंय बरोबर ना. हा पॉइंट x1 y1 आहे, हा पॉइंट x2 y2 आहे, इवन दिस पॉइंट इज x3 y3. करेक्ट ना, तिन्ही पॉइंट्स आहे ना आपल्याकडे. सो बाय युजिंग डिस्टन्स फॉर्म्युला मी हा डिस्टन्स फाइंड करू शकतो, मी इव्हन हा पण डिस्टन्स फाइंड करू शकतो. करेक्ट, दॅट मीन्स AB is to AC फाइंड करणे हे काय माझ्यासाठी फार मोठं टास्क नाहीये. AB is to AC त्यांचा रेशो फाइंड करणे हा फार मोठा टास्क नाहीये. सो वी कॅन फाइंड पॉइंट P जो आहे ना, पॉइंट P तो कोणत्या रेशोने डिवाइड करतो BC ला, इन विच रेशो M is to N, तो आपण फाइंड करू शकतो. आणि जर का तो तुम्ही फाइंड केला मग तुम्ही तो आर्टिकल आठवा इंटरनल डिव्हिजनचा, P पॉइंट डिवाइड्स BC इंटरनली इन द रेशो M is to N. मग हे दोन पॉइंट माहिती असेल तर हा पॉइंट तुम्ही शोधू शकाल की ना, येस ऑर नो. हा पॉइंट माहिती, आता परत स्ट्रेट लाईनच्या गोष्टी येतील तुम्हाला बरोबर ना. आणि जो की आपलं लेसन झालेलं नाहीये, बट मी शॉर्टमध्ये तरी तुम्हाला थोडीशी आयडिया देतो.
काय माहिती का रे, 2 पॉईंट आल्यानंतर ना या लाईनचं इक्वेशन फाइंड करू शकत असतो आपण. सेम वे मध्ये हा पॉईंट ज्यावेळेस मी फाइंड करेन ना, तर या लाईनचं इक्वेशन मी फाइंड करू शकेन. आणि 2 लाईनचा इंटरसेक्शन पॉईंट इज नथिंग बट इन सेंटर. ओके, तर हा तो जो मी आता सांगितलं तुम्हाला, हिंट दिला, त्याच्याने डेरिव्हेशन कराल तर हे फॉर्म्युलेज येतात. ओके, बट डेरिव्हेशनसाठी हा प्रॉपर टाइम का नाहीये हा आत्ता, बिकॉज स्ट्रेट लाईन आणखीन आपण कव्हरच केलं नाहीये. बरोबर, तर मी तो तुम्हाला इथे असं सजेस्ट करतो की हे जे फॉर्म्युलेज आहेत ना, हे तुम्ही फक्त सध्या लक्षात ठेवाल. असं पुढे आपण स्ट्रेट लाईन मध्ये पाहूया की एक्झॅक्टली हे सर्व पॉईंट्स आपण कसे फाइंड करू शकतो. फॉर्म्युला जरी माहिती नसेल तरी आपण हे फाइंड करू शकतो. आता जो मी प्रोसेस सांगितलं तुम्हाला, हा पॉईंट फाइंड करायचा, हा पॉईंट फाइंड करायचा, हा पॉईंट फाइंड केल्यानंतर हा इक्वेशन फाइंड करायचा, हा पॉईंट फाइंड केल्यानंतर हा इक्वेशन फाइंड करायचा. देन वी जस्ट नीड टू सिम्प्लिफाय दिस 2 इक्वेशन्स टू गेट इंटरसेक्शन पॉईंट दॅट इज इन सेंटर. ओके, तर फॉर्म्युला माहिती नसेल तरी पण जास्त काही लोड नाहीये. बट एंट्रन्स एक्झामचं स्ट्रक्चर कसं असतं रे, की कमी टाइममध्ये गोष्टी सॉल्व्ह करायच्या असतात आपल्याला. सो मी रेकमेंड करतोय की हा फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवा. हे पहा, मी तितकंच रेकमेंड करेन की जास्त थोडंसं इम्पॉर्टंट असलेलं नाही का. म्हणजे असे खूप सारे आर्टिकल्स मिळतील तुम्हाला की यार जिथे इतकं गरज नाही फॉर्म्युला लक्षात ठेवण्याची. ओके, मग त्या केसमध्ये मी तुम्हाला हायलाईट करून देत जाईन की हा रे, हा फॉर्म्युला तुम्ही लक्षात नका ठेवू, याचं मे बी तुम्ही डेरिव्हेशन लक्षात ठेवा. लाईक 1-2 स्टेपचे डेरिव्हेशन असतात छोटे छोटे नाही का, तर त्यातून पण होत असतं. बट याचं डेरिव्हेशन थोडंसं लेंदी आहे. सो बेटर वे हा फॉर्म्युला लक्षात ठेवणं. हा फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. ओके, हे क्लिअर आहे. हा फॉर्म्युलाबद्दल बोलूया आपण आता. फॉर्म्युलाबद्दल बोललंच नाही आणखी एक्झॅक्टली की हा फॉर्म्युला काय आहे एक्झॅक्टली. एकदम सिंपल आहे. दिस वर्टेक्स आहे, ए वर्टेक्सचा जो अपोजिट साइड आहे दॅट इज स्मॉल आहे. हा दॅट इज स्मॉल आहे. ए वर्टेक्सच्या अपोजिट साइडचा लेंथ इज स्मॉल आहे. मग तुम्ही म्हणणार लेंथ कसं फाइंड करणार? अरे यार, बायजिंग डिस्टन्स फॉर्म्युला, हे 2 पॉईंट्स आहेत ना, बायजिंग डिस्टन्स फॉर्म्युला तुम्ही तो लेंथ फाइंड करू शकता. येस, ओके. सेम वर्टेक्स बी चा जो अपोजिट साइड आहे दॅट इज स्मॉल बी. ओके, लेंथ फाइंड करू शकता ना, या 2 पॉईंट मधलं लेंथ फाइंड करू शकतो ना आपण. इन सिमिलर वे सी पॉईंटचा जो अपोजिट साइड आहे दॅट इज स्मॉल सी, हा लेंथ फाइंड करू शकतो परत आपण. बरोबर. नाव आता लक्षात घ्या की कोऑर्डिनेटचा फॉर्म्युला काय. इन सेंटरचा एक्स कोऑर्डिनेट इज गिवन बाय, एक्स कोऑर्डिनेट ऑफ इन सेंटर इज गिवन बाय, एक्स कोऑर्डिनेट ऑफ इन सेंटर इज गिवन बाय ax1. पहा, ए हा साइड इंटू अपोजिट साइडचा x1, बी हा साइड इंटू अपोजिट साइडचा x2, सी इंटू अपोजिट साइडचा x3 डिवाइड बाय a प्लस बी प्लस सी, डिवाइड बाय a प्लस बी प्लस सी, तिघांचं ऍडिशन करायचं. दॅट विल बी एक्स कोऑर्डिनेट ऑफ इन सेंटर हियर. सेम वाय कोऑर्डिनेट ऑफ इन सेंटर फाइंड करायचं असेल, वाय कोऑर्डिनेट ऑफ इन सेंटर फाइंड करायचं असेल, सेम वे यार, a इंटू y1, b इंटू y2, c इंटू y3, c इंटू काय y3. करेक्ट. तुम्हाला वाटेल आता हे कन्फ्युजिंग आहे सर फॉर्म्युला, तर ठीक आहे ना, आपण ऍप्लिकेशन पाहूया ना. ओके, ऍप्लिकेशन पाहून घेऊ. एक फॉर्म्युला, हा जो फॉर्म्युला आपण डिस्कस केला तो यूज करून घेऊया आपण इथं. ओके, नाव सी काय रे, क्वेश्चन काय पाहून घ्या व्यवस्थित. तर एक ट्रायंगल आहे, 0 0 एक पॉइंट आहे, ठीक आहे. देन 6,0 फाईन, 6,0 0 0 6,0 दॅट मीन्स दिस डिस्टन्स शुड बी 6. हे आधी क्लिअर झालं पाहिजे काय. देन 0,8 म्हणजे वाय ऍक्सिस वरती ना, दॅट मीन्स दिस डिस्टन्स हॅज टू बी 8. तो डिस्टन्स 8 असला पाहिजे. हा 6 हा 8 हा 90. तुम्हाला 90 कसं आहे? अरे हे पहा ना, 0 0 ओरिजिन 6,0 एक्स ऍक्सिस वरती आहे, 0,8 वाय ऍक्सिस वरती, दॅट मीन्स दिस 90 डिग्री. ओके, 8 आहे 6 आहे, बाय युजिंग पायथागोरस हा बनेल 10. किती बनेल? 10. येस. आणि इन केस जर का या पर्टिक्युलर क्वेश्चन मध्ये तुम्हाला विचारलं व्हॉट इज द कोऑर्डिनेट ऑफ इन सेंटर, यार अँगल बायसेक्टर पहा काय, अँगल बायसेक्टर, हा अँगल अल्फा, इवन दिस अँगल इज अल्फा. ओके, बीटा अगेन अँगल बायसेक्टर असेल. अँगल बायसेक्टर इथे कुठेतरी इंटरसेक्ट होतात. सेम इथे पण थर्ड अँगल बायसेक्टर इथूनच पास होतं. हा जो अँगल बायसेक्टरचा इंटरसेक्शन पॉइंट आहे दॅट इज इन सेंटर अँड एक्स कोऑर्डिनेट ऑफ इन सेंटर इज गिवन बाय, आता स्टडी केला आपण, a इंटू x1, b इंटू x2, c इंटू x3 डिवाइड बाय a प्लस बी प्लस सी. सो सेम 6 इंटू 0 बरोबर, 6 इंटू 0 इंटू हे झालं 10 इंटू 0. येस, 10 इंटू 0. लास्ट 8 इंटू 6 प्लस काय रे 8 इंटू 6 अँड होल डिवाइड बाय a प्लस बी प्लस सी, दॅट मीन्स 6 प्लस 8 प्लस 10 किती बनतं हे 14 24. इट विल बिकम 24. सो हा बनतोय पहा, हा आय गेस 1 4 2. आन्सर शुड बी 2. एक्स कोऑर्डिनेट शुड बी 2. ओके, सिमिलरली वाय कोऑर्डिनेट 6 इंटू 8, 6 इंटू 8 फाइन,
देन 8 इंटू वाय कॉर्डिनेट वाय 0 0 10 इंटू अरे यार 0 जस्ट डिवाइड बाय a प्लस बी प्लस सी कराल अगेन 24 बनतो डिवाइड बाय मध्ये बरोबर. दॅट इज इक्वल टू इथे बनतो पहा काही रॉंग केलं का मी एक मिनिट चेक करू द्याल काय. तर 6 1 6 4 जा 24 4 2 करेक्ट आहे. इथे काही रॉंग आहे 3 3 2 ठीक आहे चलो ओके फाईन. सो आन्सर शुड बी 2 परत 2 बनतोय पहा. दॅट मीन्स इन सेंटरचा एक्स आणि वाय कॉर्डिनेट इज नथिंग बट 2,2. सो असे कॉर्डिनेट्स असतील ना वर्टायसेसचे तर इन सेंटर आपण असं फाइंड करतो. फार सोपं आहे पहा फॉर्म्युला, फार काही अवघड नाही आहे. मी ज्यावेळी सांगितलं ना हे इंटू अपोजिट साईड हा इंटू अपोजिट साईड हा इंटू अपोजिट साईड डिवाइड बाय तीनही साईडचा ॲडिशन करायचं दॅट्स ऑल. ओके दिस इज द कोऑर्डिनेट ऑफ इन सेंटर हियर. ओके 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 नाउ सी स्टुडंट्स फॉर एन इक्विलॅटरल ट्रायंगल सेंट्रॉइड ऑर्थोसेंटर सर्कमसेंटर अँड इन सेंटर हे सर्व गोष्टी सेम असतात. आता याचं जस्टिफिकेशन तुम्ही पाहू शकता इथं. ओके मी इथे एक इक्विलॅटरल ट्रायंगल इमॅजिन करतोय ड्रॉ करतोय. आता या केसमध्ये पाहाल मी इथे एक परपेंडिक्युलर ड्रॉ करतो फ्रॉम वर्टेक्स अपोजिट साइडवरती मी जस्ट एक परपेंडिक्युलर ड्रॉ करतो जस्ट एक परपेंडिक्युलर. वी नो दॅट इन केस ऑफ इक्विलॅटरल ट्रायंगल दिस अँगल इज 60. ओके इवन दिस अँगल इज 60 फाईन. हे 90 आहे रे 90 सेम अँगल दॅट मीन्स हे पण ट्रायंगल सेम असले पाहिजे दॅट इज 30 बरोबर. सो हे दोन ट्रायंगल इक्वल ट्रायंगल बनतात दॅट मीन्स साइड्स पण इक्वल असले पाहिजे दॅट मीन्स हा साइड आणि हा साइड इक्वल असला पाहिजे. That means altitude of an equilateral triangle is actually angle bisector. Yes, altitude is angle bisector. Then हे पहा exactly half of. That means that is median. म्हणजे altitude हा angle bisector पण आहे at the same time तो median पण आहे at the same time perpendicular bisector पण आहे. तो perpendicular bisector पण आहे. That means altitude, perpendicular bisector, then median and angle bisector हे सर्वचे सर्व सेम असतात इन केस ऑफ इक्विलॅटरल ट्रायंगल. आणि यांचेच तर इंटरसेक्शन पॉइंट बेसिकली इन सेंटर ऑर्थो सेंटर सर्कम सेंटर अँड सेंट्रॉइड असतात. दॅट मीन्स ऑल दोज पॉइंट्स इट शुड बी सेम एकच पॉइंट असला पाहिजे तो सर्व. पहा इथे एक मी परपेंडिक्युलर ड्रॉ करतो परपेंडिक्युलर ड्रॉ केला. सो हा जो पॉइंट आहे ना हाच पॉइंट सेंट्रॉइड असतो G. ओके सर्कम सेंटर असतो O ऑर्थो सेंटर असतो H इन सेंटर असतो I. तोच पॉइंट सर्व काही असतं. येस और नो. जाऊया पुढे परत. सी स्टुडंट्स नेक्स्ट आर्टिकल आहे पहा शिफ्ट ऑफ ओरिजिन. ओरिजिनला ऍक्च्युअली एका जागी आपण शिफ्ट करतो पण आता हे ओरिजिनला शिफ्ट करतोय हे सर्व गोष्टी ओके बट एक्झॅक्टली तुम्हाला हे समजलं पाहिजे की ओरिजिन एक्झॅक्टली काय असतं किंवा हे कोऑर्डिनेट सिस्टम रेक्टँग्युलर कोऑर्डिनेट सिस्टम और कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टम जो तुम्ही 10th मध्ये शिकलेला पॉइंट आहे तर तो एक्झॅक्टली काय करत असतो किंवा काय वर्क करत असतो हे थोडंसं आपण बेसिक समजून घेऊया. तर पहा रे कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टम ज्याच्यामध्ये एक एक्स ॲक्सिस असतो आणि जे एक असतो पहा वाय ॲक्सिस अँगल बिटवीन देम इज 90 डिग्री. सो आपण याला रेक्टँग्युलर कोऑर्डिनेट सिस्टम पण बोलतो. तर हे काम काय करत असतं तर हा कोऑर्डिनेट सिस्टम काय काम करतो माहिती का इनफायनाईट पॉइंट्सचा इन्फॉर्मेशन देत असतं और इनफायनाईट पॉइंटचा लोकेशन प्रोव्हाइड करतं आपल्याला. पण ते इनफायनाईट पॉइंट कसे असले पाहिजे एका प्लेनमध्ये असले पाहिजे. एक्स आणि वायचा जो प्लेन आहे इथे तर तो हा बोर्डचा प्लेन आहे पहा हा वाला प्लेन. ओके सिम्पल. तर या प्लेनवरती कोणतंही एक रॅन्डम पॉइंट असेल से फॉर एक्झाम्पल एक रॅन्डम पॉइंट आहे पहा हा वाला पॉइंट बरोबर. तर या पॉइंट बद्दल तो इन्फॉर्मेशन देतो लोकेशन सांगतो लोकेशन सांगण्यामध्ये हेल्प करतो. एक्स आणि वाय हे लोकेशन सांगण्यामध्ये आपल्याला हेल्प करतं. येस. आता पहा इथे एक पर्सन आहे पर्सनला इमॅजिन करायचं की तो रेफरन्स पॉईंटवरती म्हणजे ओरिजिनवरती ओरिजिन हा आपला रेफरन्स पॉईंट असतो. ओरिजिन हा आपला इथे रेफरन्स पॉईंट असतो. या पर्सनला मला गाईड करायचं मला असं काहीतरी इन्स्ट्रक्शन द्यायचं त्याला की सो दॅट तो त्या पॉईंटवरती पोहोचला पाहिजे. येस. सो मी त्याला असं सांगेन पहा की यार तू इथून ना एक्स डायरेक्शनमध्ये ट्रॅव्हल कर. एक्स डायरेक्शनमध्ये सर्टन डिस्टन्स टू ट्रॅव्हल कर अँड देन ट्रॅव्हल सर्टन डिस्टन्स इन वाय डायरेक्शन. सो एक्स डायरेक्शनमध्ये किती डिस्टन्स ट्रॅव्हल कर से फॉर एक्झाम्पल मी त्याला असं गायडन्स देतोय पहा की एक्स डायरेक्शनमध्ये हे पहा हे काहीतरी असेल यार स्मॉल एक्स बोलतो मी याला आणि याला मी स्मॉल वाय बोलतोय. मग मी त्याला असं गाईड करेन पहा यार तू एक्स डायरेक्शनमध्ये ना स्मॉल एक्स डिस्टन्स ट्रॅव्हल कर अँड देन वाय डायरेक्शनमध्ये स्मॉल वाय डिस्टन्स ट्रॅव्हल कर. ऑटोमॅटिकली तुला जो तो पॉईंट पाहिजे ना त्या पॉईंटवरती तू पोहोचून जाशील बरोबर. म्हणजे असं एक सिस्टम आहे असं एक लँग्वेज आहे
की तो इन्फायनाईट गोष्टींचा इन्फॉर्मेशन देतो, इन्फायनाईट पॉईंटचा इन्फॉर्मेशन देतो. पहा तुम्ही इमॅजिन करा, पॉईंट कुठे पण असू शकतो, कुठे पण असू शकतो प्लेनवरती, मग त्या पॉईंटचा इन्फॉर्मेशन ऑटोमॅटिकली देऊ शकतो हा सिस्टम, बरोबर ना. म्हणजे इन्फायनाईट पॉईंटचा इन्फॉर्मेशन देण्यासाठी ओके इन्फायनाईट इन्स्ट्रक्शन दिलेलं नाही आहे तिथं, बस बेसिक 2-3 इन्स्ट्रक्शन्स आहेत. लाईक एक छोटंसं लँग्वेज डिफाईन केलं, मग त्या छोट्याशा लँग्वेजवरून आपल्याला इन्फायनाईट पॉईंटचा इन्फॉर्मेशन मिळतं, अँड दॅट लँग्वेज इज नथिंग बट कार्टेशियन कोऑर्डिनेट सिस्टम, बरोबर. सो ठीक आहे यार, तो पॉईंट एक्स अँड देन वाय, सो एक्स किंवा वाय हा तो पॉईंट आहे. ओके, आता याच्यामध्ये गोष्टी काय चेंज होऊ शकतात, आता हे थोडंसं नीट पहा. से फॉर एक्झाम्पल ओरिजिन जो इथे होता ना 0,0 वरती, तो ओरिजिनच मी शिफ्ट करतोय. हा असा एक पॉईंट आहे रे, से फॉर एक्झाम्पल एच कॉमा के, तो पॉईंट आहे एच कॉमा के. तो पॉईंट एच कॉमा के म्हणजे काय, दिस डिस्टन्स शुड बी एच. हा जो डिस्टन्स आहे ना, हा डिस्टन्स एच असला पाहिजे, आणि हा जो डिस्टन्स आहे ना, हा डिस्टन्स, दिस डिस्टन्स शुड बी के. समजतं तुम्हाला, एच कॉमा के, एच देन के. सो ओरिजिन मी इथून ना इथे शिफ्ट करतोय, दॅट मीन्स माझा रेफरन्स पॉईंटच चेंज होतोय. विथ रिस्पेक्ट टू दिस ओरिजिन आता मी पुढच्या गोष्टी एक्सप्लेन करायला लागेन. समजतं बोला, रेफरन्सच चेंज होतो. रेफरन्स का एकदम साधी गोष्ट आहे, रेफरन्स चेंज होतो म्हणजे से फॉर एक्झाम्पल माझं स्कूल आहे लाईक 4 किलोमीटर अवे, माझ्या घरापासून ना माझं स्कूल 4 किलोमीटर अवे. ठीक आहे, इथे माझं स्कूल आहे, से फॉर एक्झाम्पल इथे माझं घर आहे 4 किलोमीटर अवे. ठीक आहे, माझं घर कधी ना कधी शिफ्ट होईल ना, मे बी माझं घर थोडंसं जवळ शिफ्ट होतं स्कूलच्या, से फॉर एक्झाम्पल 1 किलोमीटर पुढे शिफ्ट झाला, दॅट मीन्स माझा आणि स्कूलचा डिस्टन्स 3 किलोमीटर आहे. सो आता तरी माझ्यासाठी रेफरन्स पॉईंट हा माझा न्यू होम असेल ना की पुराणा होम, बरोबर ना. आपण पाहूया आता की हे ओरिजिन बऱ्याच वेळी शिफ्ट करण्याची गरज पडते आपल्याला. ओके, हे सर्कल, इलिप्स, पॅराबोला किंवा स्ट्रेट लाईन मध्ये इतकं लागणार नाही आपल्याला, पुढच्या लेसन मध्ये आपल्याला ऍक्च्युअल मध्ये याला शिफ्ट करण्याची गरज पडते बऱ्याच वेळी. मग ते पाहूया आपण की शिफ्ट केल्याने काय होत असतं. पण हे समजून घ्या की कधी कधी आपल्याला शिफ्ट करायला लागतं. ओके, जसं घर शिफ्ट करतो तसं ओरिजिन शिफ्ट करतो मी इथं. सो जर का आपला रेफरन्स पॉईंट चेंज झाला किंवा इथून पुढे शिफ्ट झाला कुठे, तर या पॉईंटचं तुम्ही इन्फॉर्मेशन कसं सांगणार. साधी गोष्ट आहे ना रे. विथ रिस्पेक्ट टू न्यू एक्स ऍक्सिस, दिस इज न्यू एक्स ऍक्सिस अँड दिस इज न्यू वाय ऍक्सिस. विथ रिस्पेक्ट टू न्यू एक्स ऍक्सिस, विथ रिस्पेक्ट टू न्यू वाय ऍक्सिस, त्याचा जो कोऑर्डिनेट आहे ना, त्या पॉईंटचा जो कोऑर्डिनेट आहे ना, तर तो असेल पहा एक्स कोऑर्डिनेट ऑफ दॅट पॉईंट शुड बी हा डिस्टन्स, ज्याला की मी कॅपिटल एक्स बोलतो. यार एक्स कोऑर्डिनेट माहिती ना, एखाद्या पॉईंटचा एक्स कोऑर्डिनेट म्हणजे हा डिस्टन्स असतो, वाय कोऑर्डिनेट मीन्स हा डिस्टन्स असतो, बरोबर. सो दिस शुड बी वाय कोऑर्डिनेट हियर, त्या पॉईंटचा वाय कोऑर्डिनेट आहे. येस, हे पहा न्यू वाय कोऑर्डिनेटला मी कॅपिटल वाय बोलतोय, न्यू एक्स कोऑर्डिनेटला मी कॅपिटल एक्स बोलतोय, कॅपिटल एक्स. ओके, मी असं क्लेम करू शकतो पहा, न्यू एक्स कोऑर्डिनेट शुड बी इक्वल टू न्यू एक्स कोऑर्डिनेट शुड बी इक्वल टू एक्स मायनस ऑफ एच. पहा ना, टोटल स्मॉल एक्स एवढा आहे. यार एवढा डिस्टन्स मधून हा एच वाला पार्ट काढून टाका ना, एच वाला पार्ट काढून टाका ना, हाच तर राहील ना. सो न्यू एक्स कोऑर्डिनेट शुड बी इक्वल टू ओल्ड एक्स कोऑर्डिनेट मायनस ऑफ एच. Similarly, new y coordinate, it should be equal to old y minus of k. हा वाला पार्ट k. Yes, हा पार्ट k. बरोबर. So new y coordinate should be equal to it should be equal to y minus of k. बरोबर. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आता इथं. New x coordinate आणि new y coordinate. Yes. New x is equal to old x minus of h. New y is equal to old y minus of k. पहा आता पुढे. तर एक सम करूया आपण, एक बेसिक सिंपलचं सम, थोडंसं प्रॅक्टिस पण होऊन जाईल आपलं शिफ्ट ऑफ ओरिजिनच्या आर्टिकलचा. तर सम काय बोलतोय पहा, तिथे सम मेन्शन केलेलं पहा, ॲट वॉट पॉईंट शुड ओरिजिन बी शिफ्टेड. यार ओरिजिन कुठून इथून कुठे शिफ्ट केला पाहिजे. यार एच कॉमा केलं शिफ्ट केला पाहिजे. ॲट वॉट पॉईंट ओरिजिन शुड बी शिफ्टेड इफ दी कोऑर्डिनेट्स ऑफ पॉईंट 4,5 हे जे कोऑर्डिनेट्स आहेत ना बिकम्स -3,9 म्हणजे 4,5 बनतोय -3,9. दॅट मीन्स दिस न्यू कोऑर्डिनेट, दिस आर ओल्ड कोऑर्डिनेट्स. फॉर्म्युला पार्ट पाहिजे. काय होता आता फॉर्म्युला डिस्कस केला होता, न्यू एक्स कोऑर्डिनेट शुड बी इक्वल टू ओल्ड एक्स मायनस ऑफ एच. न्यू वाय कोऑर्डिनेट शुड बी इक्वल टू ओल्ड वाय मायनस ऑफ के. बरोबर ना. सो न्यू एक्स कोऑर्डिनेट इज -3 हियर, -3 इज इक्वल टू ओल्ड एक्स तर 4 आहे पहा, मायनस ऑफ एच. तर इथून ना तुम्ही एचचा व्हॅल्यू फाइंड करू शकता. यू विल गेट व्हॅल्यू ऑफ एच एस 7. एचचा व्हॅल्यू काय बनतो तुम्हाला 7 बनतो. सिमिलरली न्यू वाय कोऑर्डिनेट हा 9 आहे इथे. ओके, अँड दॅट इज इक्वल टू ओल्ड वाय इज 5 हियर. ओके, मायनस ऑफ के बनतो इथे पहा, तो मायनस के इथे येतो. के शुड बी इक्वल टू -4 बनतो. मग तुम्हाला हे समजलं असेल पहा, ओरिजिन कुठे शिफ्ट करत असतो रे आपण, ओरिजिन एच कॉमा के ला शिफ्ट करत असतो. यस,
दॅट मीन्स 7h, मीन्स 7, ला आपण ओरिजिन शिफ्ट करतो. तर मग या अशा सर्व गोष्टी होऊ शकतात. ओके, सो शिफ्ट न्यू ओरिजिन, नवीन ओरिजिनचा जो कोऑर्डिनेट आहे दॅट इज 7, -4. नवीन ओरिजिनचा कोऑर्डिनेट विथ रिस्पेक्ट टू ओल्ड ओरिजिन. बरं, ओके, दॅट इज 7, -4 हियर. सी नेक्स्ट, आणखीन एक समय पहा. आता या समयात थोडेसे आणखीन जास्ती गोष्टी करायला लागतील मे बी आपल्याला. तर पहा क्वेश्चन काय. येस, ओके, शिफ्ट द ओरिजिन टू दिस सुटेबल पॉइंट. म्हणजे एका पॉइंटवरती तुम्ही शिफ्ट करा यार ओरिजिन तुमचा, सो दॅट तो जो ओल्ड इक्वेशन आहे ना, ओल्ड इक्वेशन विल नॉट कंटेन टर्म इन y अँड कॉन्स्टंट टर्म. म्हणजे पहा काय बोलतात ते. तर असं एक काहीतरी कर्व आहे किंवा असं काहीतरी आहे, ग्राफ आहे, फंक्शन आहे फॉर एक्झाम्पल, त्याचा फंक्शनचा व्हॅल्यू हा आहे फॉर एक्झाम्पल, किंवा त्या कर्वचं इक्वेशन तो आहे. इक्वेशन ऑफ दिस कर्व, या कर्वचं इक्वेशन y² + 4y + 8x -2 आहे, अँड दॅट इज इक्वल टू 0. बरं, पर आणखीन तुम्हाला इक्वेशन वगैरे इतकं क्लिअर नसेल बिकॉज हे तर सर्व लोकसमध्ये येणार आहे, बरोबर ना. थोडंसं जस्ट स्टार्ट करतो मी इथे. ओके, या आर्टिकल नंतर डायरेक्टली आता आपला लोकसचंच डिस्कशन स्टार्ट होणार आहे. तर पाहून घ्या जरा. एक ग्राफ आहे, या ग्राफचा तो इक्वेशन आहे. यस, या ग्राफचा तो इक्वेशन आहे, बट दॅट इज विथ रिस्पेक्ट टू ओल्ड एक्स आणि ओल्ड वाय. दॅट इज विथ रिस्पेक्ट टू ओल्ड एक्स आणि ओल्ड वाय. हे बघा, इक्वेशन काय करत असतं, एक बेसिक आयडिया तुम्हाला आता देतो मी. काय करत असतं माहिती का, एक्सच्या जागी जर का तुम्ही काहीतरी टाकला, से फॉर एक्झाम्पल एक्स इक्वल टू मी टाकतोय फॉर एक्झाम्पल 0. एक्सच्या जागी जर का मी 0 टाकेन, एक्सच्या जागी जर का मी 0 टाकेन, बरोबर, तर y² + 4y -2 इज इक्वल टू 0 म्हणतो. म्हणजे सॉल्व्ह कराल तर वायचं व्हॅल्यू काहीतरी मिळेल तुम्हाला. म्हणजे एक्सची जर का मी इन्फॉर्मेशन देईन ना, या कर्व वरती एखादा पॉइंट आहे आणि या पॉइंटच्या जर का एक्स कॉर्डिनेटचा इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देईन, तो एक्स तिथे टाकाल ना, तर ऑटोमॅटिकली तो इक्वेशन तुम्हाला वाय कॉर्डिनेटचा इन्फॉर्मेशन देत असतो. त्याच पॉइंटचा वाय कॉर्डिनेटचा इन्फॉर्मेशन देत असतो तो. सो हा बेसिक आहे. पहा की इक्वेशन काय करत असतो, हे काम करत असतं इक्वेशन. येस, सो आपल्याकडे एक कर्व आहे, बरोबर. तर या कर्वचा तो इक्वेशन आहे, अँड दॅट इज विथ रिस्पेक्ट टू ओल्ड वाय अँड ओल्ड एक्स. हे पहा, तो जो इक्वेशन आहे तो ओल्ड एक्स आणि ओल्ड वायला रेफर करून तो इक्वेशन आहे. मग तो इक्वेशन काय डिमांड करेल माहिती का, तुम्ही जर का एक्स कॉर्डिनेट सांगाल ना, तो वाय कॉर्डिनेट देईल, बरोबर. बट तो ओल्ड इक्वेशन असल्यामुळे तो डिमांड करेल, अरे यार तू ओल्ड एक्स कॉर्डिनेट सांग, तर मग मी तुला ओल्ड वाय कॉर्डिनेट देईन. येस और नो. जर का तुम्ही त्याला न्यू एक्स कॉर्डिनेट सांगितलं ना, तर न्यू वाय कॉर्डिनेट तो देणार नाही, कारण तो इक्वेशन तो विथ रेफरन्स टू ओल्ड एक्स आणि ओल्ड वाय, हे समजून घ्या आधी. मग जर का तुमची अशी इच्छा असेल यार की काय झालं पाहिजे माहिती का, मी ना तुला हा वाला एक्स कॉर्डिनेट देतो, से फॉर एक्झाम्पल असेल यार तो काहीतरी, एक मिनिट, काय स्मॉल नको लिहायला, कॅपिटल एक्स लिहितो, ठीक आहे. मी तुला असं काहीतरी एक कॉर्डिनेट देतो, कॅपिटल एक्स देतो, असेल काहीतरी, हे 2 असेल फॉर एक्झाम्पल, 2 टाकून देतो तिथे. मग वाय कॉर्डिनेट मिळेल, तो वाय कॉर्डिनेट हा नाही मिळणार रे, बरोबर ना, कारण की तो ओल्ड एक्स आणि ओल्ड वायला रेफर केलेला जर काही इक्वेशन असेल, ओके, तर इनपुटमध्ये पण तुम्हाला ओल्ड एक्स कॉर्डिनेटच द्यायला लागेल आणि ओल्ड वाय कॉर्डिनेटच मिळेल तुम्हाला आउटपुटमध्ये. येस, मग मला असं वाटतं यार की त्या इक्वेशनला न्यू इक्वेशनमध्ये कन्वर्ट केलं पाहिजे आपण. आता न्यू इक्वेशनमध्ये कन्वर्ट केलं पाहिजे, म्हणजे ओरिजिन तुम्ही शिफ्ट करा. चला, ओरिजिन शिफ्ट करा, अशा एका पॉइंटवरती शिफ्ट करा, सो दॅट हा जो काही इक्वेशन आहे ना, हा इक्वेशन काहीतरी नवीन इक्वेशन मध्ये कन्वर्ट होईल. बट त्या नवीन इक्वेशन मध्ये, इन न्यू इक्वेशन, वाय टर्म शुड बी अब्सेंट ॲज वेल एज कॉन्स्टंट टर्म शुड बी अब्सेंट. म्हणजे हा जो वाय वाला टर्म आहे ना, 4y प्रेझेंटच नसला पाहिजे. ऍट द सेम टाइम हा कॉन्स्टंट टर्म पण प्रेझेंट नसला पाहिजे, गायब झाला पाहिजे तो. असं काहीतरी सेटिंग करा. मला तरी एकच गोष्ट माहिती, new x coordinate should be equal to old x minus of h. Yes, that means old x can be written as new x plus h. बराबर? Yes. Then आणखी एक पॉइंट माहिती पहा आपल्याला, new y coordinate should be equal to old y minus of k. That means old y can be written as new y plus k. Simple. Old y can be written as new y plus k. बराबर?
फिर एच एंड के काय आहे की जिथे ओरिजिन शिफ्ट करतो दॅट पॉइंट इज नथिंग बट एच कॉमा के. ठीक आहे, चलो पाहूया. तो जो इक्वेशन आहे वाय स्क्वेअर, तर वायच्या जागी मी कॅपिटल वाय प्लस के लिहू शकतो होल स्क्वेअर. यस, प्लस 4 इंटू वाय, वायच्या जागी अगेन कॅपिटल वाय प्लस के. तुम्ही पहा ना ओल्ड वाय ना यार, ओल्ड वायला तर वाय प्लस के लिहितो ना मी. देन प्लस 8 instead of x I can write x plus h minus of 2 it should be equal to 0, it should be equal to 0. ओके, हा न्यू इक्वेशन आहे. इथे कॅपिटल एक्स आणि कॅपिटल वाय आहे ना, दॅट मीन्स दिस इज न्यू इक्वेशन. सो हा जो इक्वेशन आहे हा विथ रेफरन्स टू न्यू एक्स अँड वाय कोऑर्डिनेट वाला तो इक्वेशन आहे. कारण की या एक्सच्या जागी जे काही टाकेन नाही, से फॉर एक्झाम्पल वायच्या जागी किंवा एक्सच्या जागी काहीतरी टाकेन, ओके, तर ते न्यू कोऑर्डिनेट्स असतील. एक्सच्या जागी आणि वायच्या जागी इथे ना न्यू कोऑर्डिनेट आपण टाकतोय. एक्सच्या जागी 2 टाकेन तर न्यू वाय कोऑर्डिनेट मिळेल मला, कारण की इथे कॅपिटल वाय मिळणार आहे मला. कॅपिटल एक्स टाकेन मीन्स न्यू एक्स कोऑर्डिनेट टाकेन तर कॅपिटल वाय मिळणार मीन्स न्यू वाय कोऑर्डिनेट मिळेल. एकदम सिंपल आहे. तर पहा आता, बट ते आपल्याला डिमांड करतात यार की वाय टर्म अब्सेंट असला पाहिजे म्हणा. ठीक आहे, चलो पाहूया. सो एक्सपांड करतो वाय स्क्वेअर प्लस 2ky, ओके फाईन, प्लस के स्क्वेअर, ओके, प्लस 4y प्लस 4k, ओके फाईन, अँड प्लस 8x, यस, प्लस 8h, ओके, मायनस ऑफ 2 इट शुड बी इक्वल टू 0. ते बोलतात वाय वाला टर्म अब्सेंट असला पाहिजे. मग तुम्ही हे पाहून घ्या की वाय वाले टर्म इथे किती आहेत. वाय वाला टर्म कोण आहे? हा एक वाय वाला टर्म आहे आणि हा एक वाय वाला टर्म आहे. दॅट मीन्स 2ky प्लस 4y इट शुड बी इक्वल टू 0. दोघांचं ऍडिशन 0 बनला पाहिजे बिकॉज वाय आपल्याला पाहिजेच नाही तिथे. दॅट मीन्स हे वाय वाय कॅन्सल होईल पहा, जस्ट डिवाइड बाय वाय ना. दॅट मीन्स 2k शुड बी इक्वल टू मायनस ऑफ 4 इयर. दॅट मीन्स k शुड बी इक्वल टू मायनस ऑफ 2 इयर. यार k चा व्हॅल्यू -2 असला पाहिजे. म्हणजे जिथे ओरिजिन आपण शिफ्ट करतोय ना दॅट पॉइंट शुड बी -2. k -2 असला पाहिजे, बट h किती आहे माहित नाही, ते तर काढूया ना. ते बोलतात कॉन्स्टंट वाला टर्म पण अब्सेंट पाहिजे. ठीक आहे ना, कॉन्स्टंट वाला टर्म इथे कोण आहे? इथे कॉन्स्टंट वाला, हे कॉन्स्टंट नाही, हा कॉन्स्टंट नाही, हा कॉन्स्टंट आहे. यस, कॉन्स्टंट वाला टर्म इज के स्क्वेअर. फाईन. देन कॉन्स्टंट हा नाही कॉन्स्टंट, 4k इज अ कॉन्स्टंट. 4k इज अ कॉन्स्टंट, 4k कॉन्स्टंट आहे परत. देन 8h इज अ कॉन्स्टंट, 8h इज अ कॉन्स्टंट, मायनस ऑफ 2 इज अ कॉन्स्टंट अँड दॅट शुड बी इक्वल टू 0 अगेन बिकॉज कॉन्स्टंट वाला टर्म पण 0 असला पाहिजे. के चा व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे -2 चा स्क्वेअर केला 4 बनेल, इथे 4 बनेल, -2 टाकाल -8 बनेल. देन प्लस 8h, ओके, मायनस ऑफ 2 इट शुड बी इक्वल टू 0. मग इथून तुम्ही कॅल्क्युलेट करा, पहा 8h इज इक्वल टू हे -4 बनतो, -4 -6 बनतो, तो तिकडे जातो प्लस बनतो 6. सो व्हॅल्यू ऑफ h हा तुम्हाला बेसिकली 3/4 मिळेल. सो 8 तिकडेतून डिवाइड होईल 3/4 मिळेल. तर तुम्हाला हे समजलं पाहिजे पहा की ओरिजिन कुठे शिफ्ट केला पाहिजे माहिती का? 3/4 मायनस ऑफ 2. 3/4 इथून 3/4 -2 वरती ज्यावेळेस तुम्ही ओरिजिन शिफ्ट कराल तर हे जे पाहिजे जे रिक्वायर्ड कंडिशन्स आहेत ते तुमचे सॅटिस्फाय होतील. ओके, तर हा तो पॉईंट आहे. पाहा आता नेक्स्ट. तर पहा मुलांना, आता आपण करतो लोकस. आतापर्यंत आपण जे काही शिकणार आहे या सर्व बेसिक गोष्टी होत्या ज्या की आपल्याला लोकस आणि स्ट्रेट लाईन मध्ये लागणार आहे. तर तुम्ही पहिले तर नोट्स काढायला शिकलं पाहिजे की पहा या लेक्चरचा लेंथ पहा तुम्ही. आता इतका मोठा जर का लेक्चर असेल तर डेफिनेटली ईच अँड एव्हरी पॉईंट तुमचा इथे कव्हर होणार आहे. जो जेईई मेन्सचा तुमचा सिलेबस आहे, ओके, त्यातला प्रत्येक पॉईंट तुमचा इथे कव्हर होईल. तर मग तुमच्या एंडवरती तुम्ही काय केलं पाहिजे? फक्त तुम्ही व्हिडिओ नाही पाहिलं पाहिजे रे, तुम्ही ॲक्च्युअलमध्ये नोटबुकवरती नोट्स काढल्या पाहिजे. सर्व पॉईंट्स तुमच्या नोटबुकमध्ये पण आले पाहिजे, नाही का? कारण की ज्यावेळेस तुम्हाला रिव्हिजन करायचं असेल या लेसनचा, थोडी ना तुम्ही हा व्हिडिओ बघणार, इतका मोठावाला व्हिडिओ. तुम्ही तर नोट्स पाहाल ना, सर्व आर्टिकल्स पाहणार, आर्टिकल्सचे फॉर्म्युलेस पाहणार, ओके, तर तुम्ही ते नोट्समधून रिव्हिजन करू शकता. सो नोट्स तुमचे असलेच पाहिजे आणि शिका तुम्ही व्यवस्थित नोट्स काढायला, शॉर्टमध्ये नोट्स काढायला, कारण की नंतर जाऊन रिव्हिजन फार मॅटर करतं. तुम्हालाही माहिती असेल जो सिलेबस आहे जेईई मेन्सचा खूप मोठा असतो. हा तर एक लेसन आहे रे, असे खूप सारे लेसन्स आहेत. मग इतका मोठा ज्यावेळेस सिलेबस आपल्याला पुढे जाऊन कधी ना कधी रिवाईज करायला लागतो ना, तर व्हिडिओ पाहून तर तो रिव्हिजन नसतं होत त्याचा, नाही का? तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये तुमचे नोट्स पाहिजे असतात त्याच्यासाठी. सो हे जे व्हिडिओ तुम्ही पाहताय आत्ता, ओके, तर व्हिडिओ पाहते वेळी तुम्ही नोट्स काढणे हे पण इक्वली इम्पॉर्टंट आहे. अदरवाईज गोष्टी अशा होऊन जातील 1 महिन्यानंतर हे सर्व गोष्टी तुम्ही विसराल, ओके, आणि वाटेल की अरे यार त्यावेळी आपण पाहिलं होतं, बट त्यावेळी वाटलं समजलं, बट आत्ता आपल्याला काही गोष्टी लक्षात नाही आहेत, बरोबर ना? असा प्रॉब्लेम तुम्ही नक्कीच फेस कराल. सो नोट्सवरती प्लीज नक्की वर्क कराल. हे पहा आता लोकस काय असतं. इथे डेफिनेशन काय केलं पहा, कर डिस्क्राइब बाय पॉइंट्स विच सॅटिस्फाईज गिव्हन कंडिशन. तर अशी एक काहीतरी कंडिशन दिलेली असते, अशी इनफायनाईट पॉइंट्स कोणती तरी एक कंडिशन सॅटिस्फाय करत असतात, बरोबर ना? आणि त्या इनफायनाईट पॉइंटच्या सेटला आपण बोलतो लोकस.
एक्झाम्पल सांगतो का, इथे एक फिक्स पॉईंट, इथे एक पॉईंट आहे, से फॉर एक्झाम्पल एक पॉईंट आहे, बरोबर. आता मी तुम्हाला एक कंडिशन सांगतो यार, मला असे काही पॉईंट्स द्या, मला असे काही पॉईंट्स द्या which are at equal distance or which are at a 3 unit distance from this fixed point 2,3. हे पहा, हा जो पॉइंट आहे ना, तो पॉइंट मी फिक्स करतो 2,3 बोलतो. म्हणजे मी बोलतो की हा एक पॉइंट आहे माझ्याकडे, हा 2,3 वाला, x कोऑर्डिनेट 2 y कोऑर्डिनेट 3. या पॉइंट पासून 3 युनिट डिस्टन्स वरती, 3 युनिट्स डिस्टन्स वरती जे काही पॉइंट्स आहेत ते मला द्या. या पॉइंट पासून 3 युनिट डिस्टन्स वरती हा पॉइंट आहे, यस. या पॉइंट पासून 3 युनिट डिस्टन्स वरती हा पॉइंट आहे. या पॉइंट पासून 3 युनिट डिस्टन्स वरती हा पॉइंट आहे. या पॉइंट पासून 3 युनिट डिस्टन्स वरती हा पॉइंट आहे. यार या पॉइंट पासून 3 युनिट डिस्टन्स वरती असे खूप सारे पॉइंट्स आहेत रे. इथून पण तुम्ही 3 युनिट डिस्टन्स ट्रॅव्हल करा, इथे एक पॉइंट मिळेल. 3 युनिट डिस्टन्स ट्रॅव्हल करा, इथे एक पॉइंट मिळेल, इथे एक पॉइंट मिळेल, इथे एक पॉइंट मिळेल. समजतं का? सो हा जो कंडिशन आहे ना, हा कंडिशन सॅटिस्फाय करणारे खूप सारे पॉइंट्स आहेत. सो खूप सारे पॉइंट्स और इनफायनाइट पॉइंट्स. ओके, इनफायनाइट पॉइंट्स ज्यावेळेस मी जॉईन करतो, जॉईन पण करण्याची गरज नाही ऍक्च्युअली. इनफायनाइट पॉईंट तुम्ही इथे जस्ट रिप्रेझेंट कराल ना, ऑटोमॅटिकली तो सर्कल बनेल, ऑटोमॅटिकली तो सर्कल बनेल. सो कर्व डिस्क्राइब्ड बाय पॉइंट्स, इनफायनाइट पॉइंट्स विच आर सॅटिस्फाईंग अ गिवन कंडिशन, जे की एक पर्टिक्युलर कोणती तरी कंडिशन सॅटिस्फाय करतात. आणि त्या कर्वला बोलतो आपण लोकस. सिंपल, त्या कर्वला आपण काय बोलतोय? लोकस बोलतोय. पण लोकस लेसन आपल्याला हे शिकवेल की एखाद्या रॅन्डम कर्वचा इक्वेशन कसा फाइंड केला गेला पाहिजे. कर्व काही असेल, स्ट्रेट लाईन असेल, सर्कल असेल, पॅराबोला असेल, इलिप्स असेल, हायपरबोला असेल किंवा कोणताही कर्व असेल, कर्वचा इक्वेशन कसा फाइंड करायचा असतो हे आपल्याला लोकस हा लेसन सांगतो. ओके, पाहून घेऊया आपण डिटेलमध्ये. आता आणखीन एक एक्झाम्पल इथे देतोय पहा. मी काय बोलतोय इथं, a rod of length L slides with its ends on the coordinate axis. एक रॉड आहे ज्याची की एंड्स ना कोऑर्डिनेट ऍक्सिस वरती आहेत. ठीक आहे. फाइंड लोकस ऑफ मिड पॉइंट म्हणे, फाइंड लोकस ऑफ मिड पॉइंट. यार हे पहा, काय रॉड असा आहे, रॉड असा आहे, एक्झॅक्टली असा व्हर्टिकल आहे. मिड पॉइंट कुठे आहे? इथे. ते बोलतात रॉडचे 2 एंड्स आहेत ना कोऑर्डिनेट ऍक्सिस वरती. पहा ना, हा एंड आहे ना वाय ऍक्सिस वरती, हा एंड आहे ना एक्स ऍक्सिस वरती. तो ते म्हणतात रॉड स्लाइड होतो म्हणे. यार रॉड जर का स्लाइड होत असेल, ठीक आहे ना, असा रॉड आहे ना, त्याला स्लाइड होतं म्हणजे असा होतोय, असा होतोय, बरोबर. समजतं का? याच्याबद्दल बोलतोय मी, याच्याबद्दल बोलतोय. स्लाइड झाल्यानंतर मिड पॉईंट इथे असेल ना. हे पहा, आधी होता मिड पॉईंट इथे, आता आहे मिड पॉईंट इथे. यस, इथेच थांबणार आहे का तो? नाही ना, स्लाइड होईल ना. सो स्लाइड होतोय म्हणजे परत असा होतोय, परत असा झाला तो. मिड पॉईंट कुठे आहे? इथे. समजतं का? ग्रीनचा मिड पॉईंट इथे आहे. यार तो आणखीन पण स्लाइड होऊ शकतो, म्हणजे हा जो ग्रीन आहे ना आणखीन पण स्लाइड होऊ शकतो, म्हणजे हा असं खाली जाईल आणि इकडे असं पुढे जाईल. समजतं ना स्लाइडिंग कसं बोलतो मी तुम्हाला? हा पुढे आणि हा असा खाली. सो हा यार याचा मिड पॉईंट इथे, आणखीन स्लाइड होऊ शकतो. हा आणखीन पुढे गेला, आणखीन पुढे गेला, हा आणखीन खाली आला, असं झालं. मे बी इथे मिड पॉईंट. मग तुम्हाला समजतं का की असे इथून ना ज्यावेळेस तो इथेपर्यंत येतोय, सो या पूर्ण जर्नीमध्ये इनफायनाइट पोझिशन्स असतील त्या रॉडच्या, इनफायनाइट पोझिशन्स असतील. यार त्या इनफायनाइट पोझिशन मधल्या काही पोझिशन्स मी इथे तुम्हाला रिप्रेझेंट करून दाखवलेल्या आहेत. जर का मी इनफायनाइट पोझिशन्स रिप्रेझेंट करेन ना, तर मला इनफायनाइट मिड पॉईंट्स मिळतील. मला तर इथे काही मिड पॉईंट्स मिळालेले आहेत. सो मे बी त्या इनफायनाइट मिड पॉईंट्सला जॉईन करेन ना, तर मे बी मला हा असा कर्व मिळेल, मे बी असा काहीतरी कर्व मिळेल. येस ऑर नो? बरोबर ना? सो कर्व डिस्क्राइब्ड बाय पॉइंट्स विच सॅटिस्फाईज अ गिवन कंडिशन. हे सर्व पॉइंट्स आहेत ऍक्च्युली, एक पर्टिक्युलर कोणता तरी कंडिशन सॅटिस्फाय करतात. अँड दॅट कर्व डिस्क्राइब्ड बाय दॅट इनफायनाइट पॉइंट्स इज नथिंग बट लोकस. सो लोकस इज बेसिकली सेट ऑफ पॉइंट्स विच सॅटिस्फाईज गिवन कंडिशन. इनफायनाइट पॉइंट्स विच सॅटिस्फाईज गिवन कंडिशन, याला बोलतो आपण लोकस. ओके, मग आता पहा की एक्झॅक्टली आपण इक्वेशन कसं फाइंड करत असतो. आता हे जे 2 एक्झाम्पल आहेत ना, आता हे 2 एक्झाम्पल आपण पुढच्या स्लाइडवरती घेऊया पहा. तर हा वाला एक्झाम्पल पाहाल, काय बोलतात पहा. आता इथे तुम्हाला समजेल की डिस्टन्स फॉर्म्युलाचा यूज किंवा बाकी सर्व गोष्टी आपण आतापर्यंत ज्या शिकल्यात त्यांचा यूज आपल्याला ऍक्च्युअलमध्ये आता इथे करायचा असतो. काय बोलतात पहा, फाइंड लोकस ऑफ पॉइंट्स विच आर एट डिस्टन्स 3 युनिट्स फ्रॉम अ फिक्स पॉइंट 2,3. हा 2,3 पॉइंट आहे, हा पॉइंट 2,3 आहे. या पॉइंट पासून 3 युनिट डिस्टन्स वरती, किती 3 युनिट डिस्टन्स वरती जे पॉइंट्स असतील ते सर्व पॉइंट्स काढा, या सर्व पॉइंट बद्दल इन्फॉर्मेशन द्या, असं ते क्लेम करतात. ठीक आहे, चलो ओके. एक्स ऍक्सिस वाय ऍक्सिस काहीतरी असेल ना असं, बरोबर ना.
वाय ॲक्सिस एक्स ॲक्सिस मी ते डिफाईन करतोय. तर काय रे, एखाद्या कर्वचा इक्वेशन म्हणजे काय असतो हे तुम्ही आधी नीट समजून घ्या. आपण आता फर्स्ट टाइम एखाद्या कर्वचं इक्वेशन फाइंड करतो इथे. आता कर्व कोणता आहे? कर्व आहे सर्कल. कर्व कोणता आहे पहा? कर्व हा सर्कल आहे, सर्कल. ओके, कर्व हा आपला, या पर्टिक्युलर केसमध्ये कर्व हा आपला सर्कल आहे. ते तर आपल्याला समजलं ऍक्च्युली की हे पॉइंट्स इक्वल डिस्टन्सवरती आहेत, इथून सर्कल बनतोय. येस, आता त्या सर्कलचं इक्वेशन कसं फाइंड केला गेला पाहिजे, किंवा इक्वेशन एक्झॅक्टली असतो काय, हे थोडंसं नीट पहा. आता प्रोसिजर आहे, काय करायचं असतं पहा. एक रॅन्डम पॉइंट कन्सिडर करायचा असतो. कन्सिडर अ रॅन्डम पॉइंट ऑन दॅट कर्व. ज्या कर्वचं इक्वेशन तुम्हाला फाइंड करायचं आहे ना, सो त्या कर्ववरती कन्सिडर अ रॅन्डम पॉइंट अँड जस्ट ॲज्युम दॅट पॉइंट ॲज एक्स कॉमा वाय. एक्स कॉमा वाय असं ॲज्युम करायचं. कन्सिडर रॅन्डम पॉइंट ऑन दॅट कर्व. ज्या कर्वचं इक्वेशन फाइंड करायचं त्याच्यावरती एक रॅन्डम पॉइंट ॲज्युम करायचं अँड कन्सिडर दॅट पॉइंट ॲज एक्स कॉमा वाय. येस, आणि त्या एक्स आणि वाय मध्ये रिलेशन डेव्हलप करायचं. दॅट इज नथिंग बट इक्वेशन ऑफ दॅट कर्व. तोच त्या कर्वचा इक्वेशन असतो. याच्या आधी पण मी एक इक्वेशन सांगितलं होतं ना शिफ्ट ऑफ ओरिजिनच्या वेळी. काय सांगितलं होतं पहा, की यार इक्वेशन काय असतं. इक्वेशन ही अशी गोष्ट असते की त्याच्यामध्ये एक्सचा इनपुट दिलं तर वाय मिळतो, किंवा वायचा इनपुट दिलं तर एक्स मिळतो. म्हणजे त्या कर्ववरती जर का मी एखाद्या पॉईंटचा एक्स कोऑर्डिनेट दिला ना, तर ऑटोमॅटिकली त्या पॉईंटचा वाय कोऑर्डिनेट तो इक्वेशन आपल्याला आउटपुटमध्ये देतो. वाय कोऑर्डिनेट तो इक्वेशन आपल्याला आउटपुटमध्ये देतो. म्हणजे एक्स आणि वाय मधलं रिलेशन इज नथिंग बट इक्वेशन. हे तुम्ही समजून घ्या इथं. सो या कर्वचं इक्वेशन जर का तुम्हाला फाइंड करायचं असेल, जस्ट कन्सिडर रॅन्डम पॉइंट ऑन दॅट कर्व. जर की तुम्ही एक्स कॉमा वाय बोलतात, अँड जस्ट डेव्हलप रिलेशन बिटवीन एक्स अँड वाय. तर एक्स आणि वाय मध्ये रिलेशन तुम्हाला जस्ट डेव्हलप करायचं असतं इथे. ओके, आता रिलेशन कसं डेव्हलप करणार. से फॉर एक्झाम्पल सेंटर इज सी. हा जो पॉइंट आहे तो पी. मग जी कंडिशन दिली त्याला मॅथमॅटिकल फॉर्म मध्ये रिप्रेझेंट करा. मी इथे लिहितो कंडिशन इज सी पी इज इक्वल टू 3. यार सी पी म्हणजे डिस्टन्स आहे. सी पी इज नथिंग बट डिस्टन्स बिटवीन दिस टू पॉइंट्स ना. सो से दिस ॲज x1 y1. याला तुम्ही x1 y1 बोला, याला तुम्ही x2 y2 बोला. समजतं, त्याला तुम्ही x2 y2 बोला. सो बाय युजिंग डिस्टन्स फॉर्म्युला काय असतो रे, डिस्टन्स बिटवीन दिस टू पॉइंट्स इज x2 minus x1 ना. That means x minus of 2 whole square, okay, plus y2 minus y1 means y minus of 3 whole square, and that is equal to 3. दोन्ही साइडला स्क्वेअर करा. चला, so x minus of 2 whole square, fine, plus y minus of 3 whole square, okay, and that is equal to 3 square, जो की 9 बनतो. This is equation of this circle. या सर्कलचा हा इक्वेशन, त्या सर्कलचा हा इक्वेशन मुलांना, हे समजून घ्या तुम्ही. या सर्कलचा हा इक्वेशन आहे. ओके, मी परत थोडंसं सांगतोय की इक्वेशन काय करतो, इक्वेशन काय करत असतो हे थोडंसं नीट समजून घ्या. जर का मी असा एक इनपुट देईन, पहा कोणत्या इनपुट बद्दल बोलतो. से फॉर एक्झाम्पल एक्स कोऑर्डिनेट से 2. इन केस जर का मी एक्स जागी 2 टाकेन, 2 ॲज्युम करा की एक्स जागी मी 2 टाकला. एक्स इक्वल टू 2 म्हणजे इथे ना, असा ना, बरोबर ना. सो असे दोन पॉईंट आहेत यार या कर्ववरती. हा एक पॉईंट आणि हा एक पॉईंट आहे की जिथे एक्स कोऑर्डिनेट 2 आहे. पहा ना, या पॉईंटवरती एक्स कोऑर्डिनेट इज 2, या पॉईंटवरती पण एक्स कोऑर्डिनेट इज 2. येस ऑर नो. असे दोन पॉईंट्स आहेत आपल्याकडे या कर्ववरती जिथे की एक्स कोऑर्डिनेट 2 आहे. मग या इक्वेशन मध्ये जर का मी एक्स जागी 2 टाकेन ना, 2 minus of 2 होल स्क्वेअर, ठीक आहे, चलो, प्लस एक्स जागी 2 टाकायचं ठरलं. वायच्या जागी तर काही टाकत नाही. वायचं व्हॅल्यू तर आपण आपल्याला इक्वेशन देत असतो. हे तर 0 झालं असेल, बरोबर ना. सो y minus of 3 होल स्क्वेअर 9 आहे. दॅट मीन्स y minus of 3 प्लस और मायनस 3. हे समजतं का, प्लस और मायनस 3 बनेल. तो अंडररूट केलं तर प्लस और मायनस बनतो. सो y इज इक्वल टू एकतर प्लस रेफर कराल तर हा 6 बनेल, और y इज इक्वल टू एकतर मायनस रेफर कराल -3, आणि -3 तिकडे जाऊन प्लस झाला, सो 0 बनेल. समजतंय. एक तर y इज इक्वल टू 6 बनतं, नाही तर y इज इक्वल टू 0 बनतं. समजतं तुम्हाला. हा जो पॉइंट है ना, x कोऑर्डिनेट इज 2, y कोऑर्डिनेट इज 6. y कोऑर्डिनेट किती आहे, 6 है. एक तो y इज इक्वल टू 6 और y इज इक्वल टू 0 मीन्स हा पॉइंट है. तो हा x कोऑर्डिनेट इज 2, y कोऑर्डिनेट इज 0 हियर. त्या पॉइंटचा y कोऑर्डिनेट 0 आहे. 0 आहे म्हणजे तो पॉइंट इथे जस्ट टच होतोय. y कोऑर्डिनेट 0 तर x ऍक्सिस वरती असतो ना. आणि बरोबर आहे ना, हे लॉजिक पण तर क्लिअर आहे ना की तो पॉइंट x ऍक्सिसला टच झाला पाहिजे. बिकॉज हा पहा 2,3 पॉइंट आहे. दॅट मीन्स दिस 2, दिस इज 3. या रेडियस पण तो 3 आहे. मग 3 परत वापस खाली या तर इथे x ऍक्सिसला टच होईल ना तो, बरोबर ना. सो मी ते टच असलेला डायग्राम ड्रॉ नाही केला ऍक्च्युली, पण तो ऍक्च्युअल मध्ये तसा डायग्राम आहे, हे समजून घ्या तुम्ही. सो इक्वेशन ही गोष्ट करत असतं की इक्वेशन मध्ये एक्सचा इनपुट दिला की वाय देतो, किंवा वायचा इनपुट दिला की एक्स देत असतो. म्हणजे तुम्हाला हे समजून घ्यायचं की इक्वेशन इज नथिंग बट जस्ट रिलेशन बिटवीन एक्स अँड वाय.
आता याचं इक्वेशन फाइंड करायचं आहे, म्हणजे रिलेशन बिटवीन एक्स अँड वाय फाइंड करायचं. दॅट मीन्स यू जस्ट नीड टू कन्सिडर पॉईंट ऑन दिस कर्व, एक रॅन्डम पॉईंट, अँड कन्सिडर दॅट पॉईंट एज एक्स कॉमा वाय. आणि जो काही कंडिशन त्यांनी तुम्हाला सांगितलं सो इंट्रोड्यूस करा इन मॅथमॅटिकल फॉर्म. सो तुम्हाला एक्स आणि वाय मध्ये रिलेशन मिळतं. दॅट इज बेसिक. हा बेसिक आहे इक्वेशन फाइंड करण्यामागे. पुढे पहा, आणखीन एक क्वेश्चन आहे, पहा हा वाला. तर काय बोलतात रे क्वेश्चन, काय बोलतात पाहून घ्या व्यवस्थित. ठीक आहे, क्वेश्चन पहा. रॉड ऑफ लेंथ L स्लाइड्स विथ इट्स एंड ऑन द कोऑर्डिनेट ऍक्सिस. आता ऑलरेडी डिस्कस झालं होतं आपलं, नाही का. देन फाइंड लोकस ऑफ इट्स मिड पॉईंट. यार मिड पॉईंटचं लोकस फाइंड करायचं. मी तुम्हाला काय सांगतो नीट पहा. काय लोकसचा मिड फाइंड लोकस ऑफ इट्स मिड पॉईंट, म्हणजे मिड पॉईंट्स जॉईन केल्यानंतर जो कर्व बनतो ना, तर त्या कर्वचं आपल्याला इक्वेशन फाइंड करायचं होता ना. मी तुम्हाला असं सांगतोय की एक रॅन्डम पॉईंट कन्सिडर करा रे बाबा त्या कर्ववरती. से फॉर एक्झाम्पल हा एक पॉईंट असेल, हा एक पॉईंट असेल बघा ना. हा तो कर्व असा होता ना काहीतरी, बरोबर ना. एक रॅन्डम पॉईंट मी इथे कन्सिडर केला या कर्ववरती, हा वाला पॉईंट. कन्सिडर दॅट पॉईंट एज एक्स कॉमा वाय. आणि मी तुम्हाला तेच सांगतो की एक्स कॉमा वाय इंट्रोड्यूस करा. एक जो कंडिशन त्यांनी सांगितलं त्याच्यामध्ये टाकून द्या काहीतरी करून. तुम्ही मला सर त्यांनी काय कंडिशन सांगितलं सर? तर त्यांनी काय कंडिशन सांगितलं? रॉड ऑफ लेंथ L स्लाइड्स विथ इट्स एंड्स ऑन द कोऑर्डिनेट ऍक्सिस. म्हणजे ते असं सांगतात की रॉडचा लेंथ L आहे म्हणे. हे समजून घ्या की हा जो रॉड आहे ना, या रॉडचा जो टोटल लेंथ आहे ना, दॅट इज नथिंग बट L. तर रॉडचा लेंथ L आहे, म्हणजे L हे नोन आहे असं समजून घ्या तुम्ही फक्त. ठीक आहे. आता हे बाकी लाईन्स तुम्ही थोडंसं काढून टाका बरं, इमॅजिन करूच नका. तुम्ही फक्त या पॉईंटकडे पहा, हा कर्व पहा, ओके. आणि समजून घ्या की हा मिड पॉईंट आहे या सेगमेंटचा. आता मी तुम्हाला बोलतोय पहा एक्स कॉमा वाय, बेसिकली हा पॉईंट आहे, कारण की कर्ववरती एक रॅन्डम पॉईंट अज्युम करायचा असतो एक्स कॉमा वाय, आणि त्यांच्यातलं रिलेशन डेव्हलप करायचं असतो, बरोबर ना. सो या पॉईंटला मी A,0 बोलतो, बिकॉज हा पॉईंट तर एक्स ॲक्सिसवरती. हे मिड पॉईंट बद्दल नाही बोलत बाबा. हा जो लाईन आहे ना, हा जो रॉड आहे ना, या रॉडचा जो एंड पॉईंट आहे ना, त्याच्याबद्दल बोलतो मी. या मिड पॉईंट बद्दल नाही बरं. तो पॉईंट A,0. मग याच रॉडचा जो इथे एंड आहे ना, त्याला मी 0,B बोलू शकतो का? 0,B बोलू शकतो का? बोलू शकतो ना. मग तुम्हाला हे समजलं पाहिजे पहा की यार या दोन पॉईंटचा हा तर मिड पॉईंट आहे. एक्स कोऑर्डिनेट ऑफ मिड पॉईंट इज गिवन बाय x1, दिस x1 y1 ना, and this x2 y2. Yes. ठीक है मुलांना. सो एक्स कोऑर्डिनेट ऑफ दिस पॉइंट इज सॉरी हा x1 y1 आणि हा x2 y2 आहे, बरोबर. सो मिड पॉइंटचा एक्स कोऑर्डिनेट इज गिवन बाय x1 दॅट इज a प्लस x2 जो की 0 आहे अँड डिवाइड बाय 2. दॅट मीन्स एचा व्हॅल्यू हा तुम्हाला 2x मिळतो. एचा व्हॅल्यू किती मिळतो? 2x मिळतो. ठीक आहे ना. सिमिलरली y कोऑर्डिनेट ऑफ मिड पॉईंटचा y कोऑर्डिनेट काय असतो माहिती ना तुम्हाला? y1 प्लस y2 डिवाइड बाय 2 असतो. सो y1 चा व्हॅल्यू पहा बरं, y1 चा व्हॅल्यू 0, y1 व्हॅल्यू 0 प्लस y2 चा व्हॅल्यू b आहे पहा. y2 चा व्हॅल्यू किती आहे? b आहे, b. ओके. सो 0 प्लस b अँड जस्ट डिवाइडेड बाय 2 हियर. सो y इज इक्वल टू b बाय 2 बनतो. दॅट मीन्स 2y शुड बी इक्वल टू b. तुम्ही बोलाल याच्याने काय झालं सर? हे पहा आणखीन x आणि y मधलं रिलेशन डेव्हलप झालाच नाहीये. आपलं तर फायनल एम तो आहे ना x आणि y मधलं रिलेशन डेव्हलप करायचं. बट तुम्ही हे समजून घ्या, एक कोणती गोष्ट आणखीन यूज नाही केली, L. तुम्हाला हे समजलं पाहिजे इथे की a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर शुड बी इक्वल टू L स्क्वेअर. पायथागोरस a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर इट शुड बी इक्वल टू L चा स्क्वेअर. यस. a चा व्हॅल्यू माहिती 2x चा स्क्वेअर इज 4x स्क्वेअर. b चा स्क्वेअर माहिती तुम्हाला, b इज 2y, 4y स्क्वेअर अँड दॅट इज इक्वल टू L स्क्वेअर. सिंपल. सो x स्क्वेअर प्लस y स्क्वेअर, अदरवाइज हे चलो असंच राहून देतो. अदरवाइज तुम्ही याला असं लिहू शकता x स्क्वेअर प्लस y स्क्वेअर L स्क्वेअर बाय 4. L स्क्वेअर डिवाइड बाय 4. ओके. दिस इज द इक्वेशन ऑफ मिड पॉईंट. या मिड पॉईंटचा जो कर्व आहे ना, त्याचा तो इक्वेशन आहे. पारे हा प्रोसेस आहे, हा प्रोसेस तुम्ही समजून घ्या. समजवायचं असं तुमचा ॲटिट्यूड नसला पाहिजे. तुम्हाला हा प्रोसेस समजला पाहिजे की एक्झॅक्टली इक्वेशन कसा फाइंड करायचा असतो. हा जो प्रोसेस आहे एक्स आणि वाय कोऑर्डिनेट ॲज्युम करायचा असतो कर्ववरती, रिलेशन डेव्हलप करायचं असतं. हा प्रोसेस इम्पॉर्टंट आहे पहा, रॅदर दॅन सम. ओके. पाहता काही क्वेश्चन्स आपण इथे डिस्कस करूया. काय बोलतात? फाइंड लोकस ऑफ पॉइंट P विच इज इक्विडिस्टंट फ्रॉम दिस 2 पॉइंट्स. यार सोपं आता आहे पहा. आपल्याकडे एक पॉईंट आहे ए पॉईंट से फॉर एक्झाम्पल 4,5. आणखीन एक पॉईंट आहे आपल्याकडे बी जो की आहे 1,2. तर या दोन पॉईंट पासून इक्वल डिस्टन्स वरती असणारे जे पॉईंट्स आहेत ना, बरोबर, तर ते इन्फायनाइट पॉईंट असतील मे बी. मग त्या इन्फायनाइट पॉईंटला जॉईन केल्यानंतर जे काही बनतं
त्या कर्वचं आपल्याला इक्वेशन फाइंड करायचं, हे समजून घ्या तुम्ही. तुम्हाला समजतं का रे? त्या 2 पॉईंट पासून इक्वल डिस्टन्सवरती कोण आहे? मला वाटतं 2 पॉईंट पासून इक्वल डिस्टन्सवरती हा आहे, बरोबर ना? हा डिस्टन्स आणि हा डिस्टन्स सेम वाटतं. मला वाटतं हा पण आहे यार, हा डिस्टन्स आणि हा डिस्टन्स मला सेम वाटतं. पहा तुम्ही, हा डिस्टन्स आणि हा डिस्टन्स मला सेम वाटतं. हा आहे का? हा जवळ आहे तो दूर आहे? नाही, हा नाही बाबा, हा नाही आहे. हा आहे का? यस, हा डिस्टन्स आणि हा डिस्टन्स सेम आहे. हा पण आहे, हा पण आहे. अच्छा, इन्फायनाइट पॉईंट आहेत रे भाऊ, समजतं का? सो देर आर इन्फायनाइट पॉईंट्स, आणि या इन्फायनाइट पॉईंटला जर का तुम्ही जॉईन कराल तर असं एक लाईन बनेल. सो या लाईनचं इक्वेशन तुम्ही इनडायरेक्टली फाइंड करता इथं, बरोबर? मग तुम्हाला वाटेल की ही लाईन काय आहे? ही लाईन काय आहे? ही तर परपेंडिक्युलर बायसेक्टर आहे. हा पॉइंट इट शुड बी ॲट इक्वल डिस्टन्स ना, इथून आणि इथून, बरोबर ना? बायसेक्टर परपेंडिक्युलर पण आहे. सो बेसिकली परपेंडिक्युलर बायसेक्टरचं इक्वेशन फाइंड करा असं इनडायरेक्टली ते सांगतात आपल्याला. चलो ठीक आहे, आपला जो कॉन्सेप्ट आहे यार, ते जे इन्फायनाइट पॉईंट्स असतात ना, त्याच्यावरती एक पॉईंट आपल्याला अज्युम करायचं असतं. जस्ट कन्सिडर दॅट पॉईंट एज एक्स ऑर वाय. त्याला फक्त तुम्ही एक्स ऑर वाय असं अज्युम करा 1-2 मिनिटासाठी, अँड जस्ट डेव्हलप रिलेशन बिटवीन एक्स अँड वाय. त्या पॉईंटला तुम्ही पी बोला ना. कंडिशन आपल्याला असं सांगतात एपी शुड बी इक्वल टू बीपी. समजतं काय? दॅट पॉईंट शुड बी ॲट इक्वल डिस्टन्स फ्रॉम ए अँड बी. हा डिस्टन्स आणि हा डिस्टन्स सेम असला पाहिजे, एक्झॅक्टली सेम असला पाहिजे. सो व्हॉट इज एपी? बाय युजिंग डिस्टन्स फॉर्मुला एपी x2 minus x1 whole square. So under root of x minus of 4 whole square plus y2 minus y1 whole square means y minus of 5 whole square, and that is equal to under root of bp. So b to p power x2 minus x1 whole square, that means x minus of 1 whole square plus y minus of 2 whole square. आता याला ज्यावेळेस तुम्ही एक्सपांड करणार आहे, दोन्ही साईडला स्क्वेअर करा, अंडर रूट गायब होईल, एक्सपांड करा, काहीतरी इक्वेशन बनून जाईल तुमचं. दॅट इज इक्वेशन ऑफ दिस लाईन. सिम्पल. तोच या लाईनचं इक्वेशन असेल. काही गोष्टी कॅन्सल पण होतील, तुम्ही करून पहा. ओके, नाउ सी दिस क्वेश्चन. फाइंड लोकस ऑफ फूट ऑफ परपेंडिक्युलर फ्रॉम पॉइंट 0 0. ओके, 0 0 पासून आपल्याला एकावरती परपेंडिक्युलर ड्रॉ करायचं. कशावरती परपेंडिक्युलर ड्रॉ करायचं पहा. फाइंड लोकस ऑफ फूट ऑफ परपेंडिक्युलर फ्रॉम 0 0 ऑन अ व्हेरिएबल लाईन पासिंग थ्रू पॉइंट 2,1. ऑन अ व्हेरिएबल लाईन पासिंग थ्रू पॉइंट 2,1. ओके, एखादा पॉइंट आहे फॉर एक्झाम्पल 2,1. एक पॉइंट आहे रे 2,1. ओके, सो फ्रॉम ओरिजिन ऑन दॅट व्हेरिएबल लाईन वी नीड टू ड्रॉ परपेंडिक्युलर. या ओरिजिन पासून या लाईनवरती आपल्याला एक परपेंडिक्युलर ड्रॉ करायचं. आता मी इथे व्हेरिएबल लाईन काय यूज करतोय पहा, किंवा इथे क्वेश्चनमध्ये व्हेरिएबल लाईन असं का सांगितलंय? बिकॉज 2,1 मधून पास होणाऱ्या देर आर इन्फायनाइट लाईन्स प्रेझेंट आहे इथे, बरोबर ना? सो त्या इन्फायनाइट लाईन तर ड्रॉ नाही करू शकत ना मी इथं. सो त्यातला एक लाईन मी इथे ड्रॉ केलाय. सो फ्रॉम ओरिजिन वी नीड ड्रॉ अ परपेंडिक्युलर. याच्यावरती एक परपेंडिक्युलर ड्रॉ कराल पहा. ओरिजिनवरून तिथे एक परपेंडिक्युलर ड्रॉ करा. कन्सिडर दिस पॉइंट ॲज पी. त्याला मी एक्स वाय बोलतो. याला मी एक्स वाय का बोलतोय? बिकॉज आपल्याला लोकस फाइंड करायचं आहे ना, और इक्वेशन फाइंड करायचं ना, तो या पॉईंटचं इक्वेशन फाइंड करायचं. आणि तुम्हाला माहिती पहा की ज्याचं इक्वेशन फाइंड करायचं असतं वी नीड टू कन्सिडर दॅट पॉइंट ॲज एक्स वाय. सो एक्स वाय. सो एक्स वाय मध्ये काहीतरी रिलेशन तुम्ही डेव्हलप करा, आन्सर येऊन जाईल तुम्हाला. सो कन्सिडर दिस ओरिजिन ॲज से फॉर एक्झाम्पल सी. याला बोलतोय पी आणि याला बोलतोय से फॉर एक्झाम्पल बी. मी इथे असं लिहू शकतो का रे? पी सी स्क्वेअर प्लस पी बी स्क्वेअर अँड इट इज इक्वल टू बी सी स्क्वेअर. हे असं लिहू शकतो ना आपण बाय युजिंग पायथागोरस थिअरम. हा स्क्वेअर प्लस हा स्क्वेअर इज इक्वल टू हायपोटेनसचा स्क्वेअर. हा जो हायपोटेनस आहे ना, येस. सो हायपोटेनस स्क्वेअर मीन्स बी सी स्क्वेअर मीन्स सी पी स्क्वेअर और पी सी स्क्वेअर प्लस पी बी स्क्वेअर. येस और नो? सो झालं. आता डायरेक्टली टाकून द्या तुम्ही. ओरिजिन माहिती तुम्हाला 0,0 आहे इथे. ओके, टाकून द्याल रे इथे अंडर रूट ऑफ पी सी काय रे? पी सी काय? x2 minus x1 होल स्क्वेअर. दॅट मीन्स x minus 0 होल स्क्वेअर मीन्स x स्क्वेअर प्लस y2 minus y1 होल स्क्वेअर मीन्स y स्क्वेअर बनतोय तो. हे पहा, हे ऍक्च्युअल मध्ये अंडर रूट मध्ये बनणार आहे, बट त्याचा स्क्वेअर होणार आहे माहिती. सो x स्क्वेअर प्लस y स्क्वेअर. ओके, प्लस पी बी स्क्वेअर, पी टू बी होल स्क्वेअर करा. आता x minus of 2 whole square, fine, plus y minus of 1 whole square, and that is equal to bc square. आता b आणि c चा स्क्वेअर जो आहे ना, b आणि c, ओके, या दोन पॉइंट मधला जो डिस्टन्स आहे ना, त्याचा स्क्वेअर इज नथिंग बट अगेन x2 minus x1 whole square, that means 2 minus 0, that is 2, 2 square 4, okay, 4, and plus 1 minus of 0, that is equal to 1, 1 square कराल तुम्ही इथे, plus 1 बनेल. ओके, सो हा तो आपला इक्वेशन बनेल. याला तुम्हाला सिम्प्लिफाय करायचं बरोबर, पण याला तुम्हाला सिम्प्लिफाय करायला लागेल. ओके, सो तो इक्वेशन आपल्याला बनेल. पहा, तो इक्वेशन कशाचं बनेल थोडंसं व्यवस्थित विचार करा तुम्ही. तुम्हाला इथे असं समजायला हवं मुलांना की त्या पॉइंट मधून पास होणारी फक्त एक लाईन नाहीये, या पॉइंट मधून पास होणाऱ्या देर आर इन्फायनाइट लाईन्स. त्यातली एक लाईन अशी पण तर आहे. सो ओरिजिन वरतून त्या लाईन वरती परपेंडिक्युलर ड्रॉ करायचं आहे. मे बी मला वाटतं ओरिजिन वरतून परपेंडिक्युलर ड्रॉ केल्यावर इथे येईल कुठेतरी, हा पॉइंट असेल तो.
सो इथे जसं हा होता ना फुट ऑफ परपेंडिक्युलर, सो या लाईनवरती परपेंडिक्युलर हा बनतोय. यार आणखीन पण तर लाईन आहेत ना, सॉरी हा लाईन थोडंसं रॉंग ड्रॉ केला मी ऍक्च्युली. या पॉइंट मधून पास झाला पाहिजे होता. येस, या पॉइंट मधून पास झाला पाहिजे काय. ओके ठीक आहे, अशी पण एक लाईन आहे. सो फ्रॉम ओरिजिन वी नीड टू ड्रॉ अ परपेंडिक्युलर ना, एक परपेंडिक्युलर ड्रॉ कराल ना, हा तो पॉइंट आहे ना. मग तुम्हाला समजत आहे का रे, अशा इन्फायनाईट लाईन्स आहेत त्या पॉईंटमधून पास होणार आहे. ओके, आणि ओरिजिन वरतून अशा लाईनवरती ज्यावेळेस आपण परपेंडिक्युलर ड्रॉ करतो, हे फुट ऑफ परपेंडिक्युलर इथे आहे, इथे आहे, इथे आहे, असे खूप सारे फुट ऑफ परपेंडिक्युलर बनतील. त्यांना जॉईन केल्यानंतर एक कर्व बनेल आणि त्या कर्वचा हा इक्वेशन आहे. येस, पहा पुढे जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन पहा, वाचू शकता काय बोलतात ते, व्हेरिएबल लाईन थ्रू पॉईंट 2,1. तर आता इथे पण परत व्हेरिएबल लाईन दाखवत आहेत ते. ओके, 2,1 परत पॉईंट पण तोच आहे. पहा एक पॉईंट इथे मी डिफाइन करतोय 2,1. ठीक आहे, चलो ओके. A variable line through point 2,1, ठीक आहे 2,1, ओके, meets the axis at AB, A and B, A आणि B वरती तो मीट होतो. ठीक आहे, एक लाईन ड्रॉस करून टाकतो ना मी इथं. सो अ व्हेरिएबल लाईन फ्रॉम पॉईंट 2,1. पहा काय, अ व्हेरिएबल लाईन फ्रॉम पॉईंट 2,1 meets the coordinate axis at point A, B. याला A बोलतोय मी इथे आणि याला मी B बोलतोय. हे पहा सिक्वेन्स नाही कराल काय. एक्स ऍक्सिस सोबत जिथे इंटरसेक्ट होतो ना त्याला ए बोलायचं, वाय ऍक्सिस सोबत जिथे इंटरसेक्ट होतो त्याला बी बोलायचं. ओके, सिक्वेन्सने. हे पहा, ए आणि बी, ए नंतर बी दिला. सो इंटरसेक्शन विथ एक्स ऍक्सिस आधी दिलेला असतो, इंटरसेक्शन विथ वाय ऍक्सिस नंतर दिलेला असतो. हे कन्व्हेन्शन फॉलो कराल फक्त. ओके, मग ते विचारते देन फाइंड लोकस ऑफ सेंट्रॉइड ऑफ ट्रायंगल ओ ए बी. हा जो ट्रायंगल आहे ना ओ ए बी, या ट्रायंगलचा आपल्याला सेंट्रॉइड फाइंड करायचा आहे. या ट्रायंगलचा आपल्याला सेंट्रॉइडचा लोकस फाइंड करायचा आहे. सो बिकॉज ट्रायंगल तर फिक्स नाही आहे ना, हे समजतं का तुम्हाला, कारण की ही लाईन व्हेरिएबल आहे, ही कशी पण होऊ शकते. सो फॉर एक्झाम्पल इथून पास होतं ना, ही आत्ता इथूनच पास करायची, थोडीशी अशी हॉरिझॉन्टल करायची आणखीन, किंवा अशी थोडीशी व्हर्टिकल करायची. म्हणजे लाईन्स तर इन्फायनाईट होतील रे, इथून पास होणारे इन्फायनाईट लाईन्स होतील, अशा इन्फायनाईट ट्रायंगल्स होतील. मग प्रत्येक ट्रायंगलचा सेंट्रॉइड कुठे ना कुठे येईल ना. मे बी जसं की या ट्रायंगलचा सेंट्रॉइड मे बी असेल यार इथे कुठेतरी, मे बी इथे असेल. मग अशा इन्फायनाईट ट्रायंगलचे सेंट्रॉइड इन्फायनाईट येतील आणि त्या सर्व सेंट्रॉइडला जॉईन केल्यानंतर जो कर्व बनतो त्या कर्वचं आपल्याला इक्वेशन फाइंड करायचं. हे समजून घ्याल तुम्ही. Now we need to find equation of locus of centroid. That means we need to consider this centroid as x, y. यार या सेंट्रॉइडला तुम्ही x, y असं कन्सिडर करा. आपल्याला x आणि y मध्ये रिलेशन डेव्हलप करायचं, मग ते तुम्ही कसंही करा. बरोबर. तर आता काही लॉजिक तर मला समजत नाही पा की कसं केलं पाहिजे. मला असं वाटतं बस की चलो यार एक्स पॉइंटला आपण से फॉर एक्झाम्पल a,0 बोलूया. ए पॉइंटला मी a,0 बोलतो. बी पॉइंटला मी 0,b बोलतो. बी पॉइंटला मी 0,b बोलतो. इथं हा तर आहेच आहे 0,0 ओरिजिन जो की आहे ओ. ओके, मला एक साधी गोष्ट समजते. एक्स कोऑर्डिनेट ऑफ सेंट्रॉइड, एक्स कोऑर्डिनेट ऑफ सेंट्रॉइड इज गिवन बाय x1 प्लस x2 प्लस x3 बाय 3. x1 प्लस x2 प्लस x3 ओके a by 3. That means 3x is equal to a. 3x is equal to a. जस्ट काढून ठेवतोय, बघूया कसा यूज करू शकतो. हे बघा सेंट्रॉइड बद्दल बोलतात म्हणजे सेंट्रॉइड फॉर्म्युला तर यूज करायला लागणार ना, करून ठेवा ना आपण. पाहूया पुढे कसा यूज करू शकतो त्या गोष्टींचा. y कोऑर्डिनेट ऑफ सेंट्रॉइड, हे पहा सेंट्रॉइड आहे काय. y कोऑर्डिनेट ऑफ सेंट्रॉइड दॅट इज y इज गिवन बाय y1 प्लस y2 प्लस y3 डिवाइड बाय 3. हा 3 जातो इकडे. सो 3y इज इक्वल टू b बनतो रे बाबा. हे पहा तुम्हाला रिलेशन डेव्हलप करायचा असतो एक्स आणि वाय मध्ये. सेंट्रॉइडचं ज्यावेळेस आपल्याला इक्वेशन फाइंड करा असं बोललं जातं ना, सो सेंट्रॉइडला आपण एक्स वाय बोलतो. येस ओके, मग त्याच एक्स आणि वाय मध्ये आपल्याला रिलेशन डेव्हलप करायचं असतं. यार बट इथे एक्स हा एच्या फॉर्म मध्ये लिहितोय मी, वाय हा बीच्या फॉर्म मध्ये लिहितोय. बरोबर. मग इन केस जर का मी ए आणि बी मध्ये रिलेशन डेव्हलप करेन तर ऑटोमॅटिकली एक्स आणि वाय मध्ये रिलेशन डेव्हलप होणारच आहे. येस और नो. मग तुम्ही बोलाल ए आणि बी मध्ये रिलेशन कसं डेव्हलप करणार आहे आपण. यार सोपं आहे ना. तुम्हाला हे समजलं पाहिजे याचा स्लोप आणि याचा स्लोप शुड बी सेम. दोघांचा स्लोप सेम आहे की नाहीये, दोघांचा स्लोप सेम आहे की नाहीये रे. याचा स्लोप आणि या लाईनचा स्लोप सेम असला पाहिजे. या पॉइंटला से फॉर एक्झाम्पल पी बोलतोय मी, इथे असं लिहितोय पहा, स्लोप ऑफ बीपी इट शुड बी इक्वल टू स्लोप ऑफ एपी. बरोबर आहे. या लाईन आणि या लाईनचा स्लोप सेम आहे बिकॉज एकाच लाईन मध्ये ते. ओके ठीक आहे चलो. बीपीचा स्लोप काय रे, अगेन y2 मायनस y1. पहा रे बाबा y2 1 ना,
1 minus b divide by x2 minus x1 that means 2 minus 0 that is equal to AP. AP चा स्लोप पहा, AP चा स्लोप पहा. y2 minus y1 means 0 minus 1 is minus of 1 divide by x2 minus x1 means a minus 2. a minus of 2 असा बनतो इथे. yes or no? आता पुढे मी करून नाही दाखवतोय, मी तुम्हाला सांगतोय फक्त. पहा, हे क्रॉस मल्टिप्लिकेशन वगैरे करून a आणि b च्या फॉर्म मध्ये काहीतरी इक्वेशन बनेल ना तुमचं. मग एंडला जाऊन काय करायचं माहिती का तुम्हाला मुलांनो? a च्या जागी 3x टाकायचं, b च्या जागी 3y टाकायचं. हवं तर यार इथेच टाकून द्या ना. a च्या जागी 3x टाका, b च्या जागी 3y टाका. मग ऑटोमॅटिकली a आणि b मध्ये तुम्हाला रिलेशन मिळूनच जाईल ना. ठीक आहे, पहा, इन केस जर का नसेल समजलं तर 1 मायनस ऑफ यार b काय आहे? b आहे 3y. Value of b is 3y here, divide by this is 2 and that is equal to minus of 1 divide by a काय आहे? a आहे 3x minus 2 कराल इथे 3x minus of 2 कराल. क्रॉस मल्टिप्लिकेशन वगैरे करून घ्या मुलांनो. क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, x आणि y च्या फॉर्म मधला एक इक्वेशन तुम्हाला इथे मिळून जाईल. and that will be the equation of this locus or centroid. तो त्या सेंट्रॉइडचं इक्वेशन आहे. ओके, पहा जाऊया पुढे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, सॉरी नेक्स्ट क्वेश्चन आहे. आता स्ट्रेट लाईन आपण स्टार्ट करतो इथे. तर आतापर्यंत आपण जे काही डिस्कस केलं आहे तो होता लोकस. मग तुम्हाला आतापर्यंत प्रोसिजर समजली असेल की एक्झॅक्टली एक कंडिशन दिलेली असते आणि त्या कंडिशनला मॅथमॅटिकल फॉर्म मध्ये कसा रिप्रेझेंट करायचा, बरोबर, एक्स आणि वायच्या फॉर्म मध्ये कसा इक्वेशन डिराईव्ह करायचा. तर हे आतापर्यंत तुम्हाला बेसिक नॉलेज आलंच असेल. पहा, आता आपण डिस्कस करतोय स्ट्रेट लाईन. तर पहा, आता स्ट्रेट लाईन मध्ये जो एकदम सर्वात पहिला कॉन्सेप्ट येतो तो आहे अँगल ऑफ इन्क्लिनेशन. हा जो लाईन असतो ना, हा लाईन एक्स ऍक्सिस सोबत किती अँगल करतो पाहायचा. दॅट अँगल इज कॉल्ड एज अँगल ऑफ इन्क्लिनेशन. अँगल मेड बाय द लाईन विथ पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ऍक्सिस इज कॉल्ड एज अँगल ऑफ इन्क्लिनेशन. अँगल मेड बाय द लाईन विथ पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ऍक्सिस इज कॉल्ड एज अँगल ऑफ इन्क्लिनेशन. पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ऍक्सिस बोलतोय. हा अँगल नाही चालणार काय, हा वाला अँगल नाही चालणार. आपल्याला हाच अँगल पाहिजे विथ पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ऍक्सिस इज कॉल्ड एज अँगल ऑफ इन्क्लिनेशन. ओके, पारे सेम अशा आणखी 2-3 लाईन्स मी इथे ड्रॉ करून ठेवलेल्या आहेत. ओके, प्रत्येकांचे अँगल ऑफ इन्क्लिनेशन तुम्ही स्टडी करू शकता. ठीक आहे, तर हा पहा, अँगल ऑफ इन्क्लिनेशन इज 80 डिग्री. जस्ट एक्झाम्पलसाठी मी इथे मेन्शन केलेलं आहे. आणि हा जो आहे ना, हा याचा अँगल ऑफ इन्क्लिनेशन पाहिलं तर 120 डिग्री बनतो. 120 ऑप्टिव्ज बनतोय ना, डेफिनेटली हा 90च्या पुढे क्रॉस करतोय तो. सो 120 डिग्री हा अँगल ऑफ इन्क्लिनेशन आहे या 4th लाईनचा. ओके, ठीक आहे. आता याच्यानंतर पहा, यानंतर आपण आणखीन एक पॉईंट डिफाईन करतो इथे, स्लोप ऑफ अ लाईन. लाईनचा काय स्लोप डिफाईन करतोय आपण इथे. स्लोप ऑफ अ लाईन इज डिफाइंड ॲज, हे पहा, टॅन ऑफ अँगल ऑफ इन्क्लिनेशन इज कॉल्ड ॲज स्लोप ऑफ अ लाईन. लाईनचा स्लोप म्हणजे काय रे? हा जो अँगल ऑफ इन्क्लिनेशन असतो ना, याचा डायरेक्टली टॅन करायचा. अँगल ऑफ इन्क्लिनेशनचा काय करायचा मुलांना? टॅन करायचा. तुम्हाला ऑटोमॅटिकली स्लोप मिळून जाईल. इथे अँगल ऑफ इन्क्लिनेशन 20 आहे, सो टॅन 20 कराल तो स्लोप असेल त्याचा, या लाईनचा स्लोप असेल. टॅन 45 कराल, टॅन 45 कराल, या लाईनचा स्लोप असेल. टॅन 80 कराल, 80 अँगल ऑफ इन्क्लिनेशन टॅन 80 कराल, स्लोप असेल. डेफिनेटली टॅन 120 हा या लाईनचा स्लोप असणार आहे. पहा, आता डेफिनेटली तुम्हाला असं डाऊट येईल, पहा यार सर तुम्ही स्लोपला टॅनच का करताय, साइन का नाही करताय, कॉस का नाही करत आहे, काय असतो स्लोप? ज्यावेळेस तुम्ही एखाद्या रोडवरती ट्रॅव्हल करताय, ओके, तर से फॉर एक्झाम्पल रोड असा आहे, ओके, इथे एक छोटंसं व्हेकल जस्ट मी ड्रॉ करतोय, थोडंसं ड्रॉइंग खराब आहे पहा, ओके, तर हा व्हेकल या रोडवरती ज्यावेळेस जात असणार आहे, ओके, एक 2 टाईपचे रोड मी इथे ड्रॉ करतोय. हा फर्स्ट रोड आहे, ओके, आणि याच्यानंतर एक पेनचा कलर चेंज करून आणखीन एक रोड मी इथे डिफाईन करतोय. येस, असा पण एक रोड आहे. तुम्ही मला हे सांगा मुलांना, कोणत्या रोडचा स्लोप जास्त आहे? स्लोप म्हणजे समजता नाही, स्लोप म्हणजे असं एकदम असं व्हर्टिकली जायला लागलो ना आपण, तर बोलतो की अरे यार स्लोप जास्त आहे रोडचा, नाही का, रोडचा स्लोप जास्त आहे, बरोबर. किती वरती जातो म्हणजे स्लोप नाहीये बरं. तसं तर आणखीन एक ड्रॉ करतोय पहा मी इथे, आणखीन एक रोड ड्रॉ करतोय मी इथे, असा वाला, बरोबर. मग तुम्ही म्हणाल सर या रोडवरती तर खूप वरती जातोय, यार भलेही खूप वरती जात आहे, बट तुम्हाला माहिती स्लोप जास्त नाही आहे याचा, थोडंसं इतका पण जास्त नाहीये स्लोप, ओके, हळूहळू करून वरती आपण जातोय, खूप वरती जातोय, इव्हन याच्या पण वरती जातोय, याच्या पण वरती जातोय, म्हणजे या लेवलच्या पण वरती जातोय. म्हणजे किती वरती गेला म्हणजे स्लोप, असं नाही येते, हे समजून घ्या आधी. सो स्लोप हा रेशो असतो. हे बघ, मी एक ऍग्री करतो की जितकं जास्त वरती जाईल ना तो तितका जास्त स्लोप, ओके, बट आणखीन एक पॉइंट इथे इम्पॉर्टंट आहे, तो आहे हा वाला साईड. म्हणजे किती पुढे गेल्यानंतर किती वरती जातो, किती पुढे गेल्यानंतर, म्हणजे थोडंसं पुढे गेलं तरी खूप वरती जात असेल, दॅट मीन्स स्लोप इज जास्त, बरोबर ना. थोडंसं पुढे जातोय बट खूप जास्ती वरती जर का तो जात असेल, दॅट मीन्स स्लोप इज ग्रेटर. येस ऑर नो?
म्हणजे हा रेशो आहे, रेशो ऑफ अपोजिट साइड. पहा ना, या अँगलच्या अपोजिट साइड डिवाइड बाय ऍडजस्टंट साइडचा रेशो आहे. अँड अपोजिट बाय ऍडजस्टंट इट इज नथिंग बट टॅन थिटा ना, तोच तर असतो टॅन थिटा. येस ऑर नो? सो देअरफॉर स्लोप इज डिफाइंड ॲज टॅन ऑफ अँगल ऑफ इन्क्लिनेशन. अँगल ऑफ इन्क्लिनेशनचं टॅन कराल ना, स्लोप मिळतो आपल्याला. ओके, तर हे दोन कॉन्सेप्ट आपण स्टडी केले. पहा, आता एकदम बेसिक लेवलवरती चालू आहे आता स्ट्रेट लाईन. ओके, तर स्ट्रेट लाईनमध्ये आपण काय करतोय पहा, पहिले तर अँगल ऑफ इन्क्लिनेशन डिफाइन केला आता इथे. ओके, आणि त्या लाईनचा स्लोप डिफाइन केला. बरं, आता आणखीन थोडंसं डिटेलमध्ये पाहूया आपण. पण त्याच्या आधी तुम्ही एक साधी गोष्टीचा विचार करा की ज्यावेळेस आपल्याला एखादी लाईन ड्रॉ करायची असते, कोणते इनपुट्स आपल्याला लागत असतात हे फक्त थोडासा विचार कराल का, हे पुढे जाऊन लागणार आहे आपल्याला. आताच मी तुम्हाला इथे डिस्कस करून देतोय पहा. ओके, तर मी काय बोलतोय, ज्यावेळेस आपल्याला लाईन ड्रॉ करायची असेल मुलांना, लाईन ड्रॉ करायची असेल आपल्याला दोन गोष्टी लागतात. एक लागतो पॉइंट आणि दुसरा लागतो डायरेक्शन. सेकंड काय लागतो आपल्याला, डायरेक्शन लागतं. एक पॉइंट लागतो, एक डायरेक्शन लागतं, त्याच्यानंतरच लाईन ड्रॉ होऊ शकते. अदरवाईज जर तुम्हाला कोणी बोललं ना, चल जा या बोर्डवरती लाईन ड्रॉ कर, ओके, मग तो तर यार ही लाईन ड्रॉ करेल, ही लाईन ड्रॉ करेल, अशी लाईन ड्रॉ करेल, अशी लाईन ड्रॉ करेल. देर आर इन्फायनाइट लाईन्स ना, इन्फायनाइट पॉसिबल लाईन तो ड्रॉ करू शकतो ना. मग ती स्पेसिफिक लाईन तो कशी ड्रॉ करेल, आपल्याला त्याला इनपुट द्यायला लागेल, पॉइंट द्यायला लागेल. काय पॉइंट, एक स्पेसिफिक पॉइंट द्यायला लागेल, आपल्याला सांगायला लागेल यार या पॉइंट मधून लाईन ड्रॉ कर. या पॉइंट मधून पण इन्फायनाइट लाईन्स ड्रॉ होऊ शकतात. येस ऑर नो? सो आपल्याला आणखीन एक इनपुट द्यायला लागेल. आपल्याला हा पॉइंट आणि अँगल ऑफ इन्क्लिनेशन. ओके, काय द्यायला लागेल पहा, अँगल ऑफ इन्क्लिनेशन. हा जो अँगल दिसतोय तुम्हाला, हा हॉरिझॉन्टल सोबत नाही का, हा अँगल जर का मी देईन, हा पॉइंट देईन प्लस हा अँगल देईन, अँगल ऑफ इन्क्लिनेशन देईन, म्हणजे मग गोष्टी क्लिअर आहेत. या पॉईंटमधून पास झाली पाहिजे, इतका अँगल केला पाहिजे एक्स एक्स सोबत और हॉरिझॉन्टल सोबत इतका अँगल केला पाहिजे, आणि त्याच्यानंतर मला लाईन ड्रॉ करायचे. सो लाईन डिफाईन झाली इथे आता. म्हणजे जे आपण डिस्कस करतो ना, स्टडी करतो ना अँगल ऑफ इन्क्लिनेशन, हे याच्यासाठी यूज होतो की लाईनला डिफाईन करतो तो. लाईक तो फक्त एकटा लाईनला डिफाईन नाही करत. ओके, पॉइंट आणि तो दोघे मिळून लाईनला डिफाईन करतात. हे समजून घ्याल प्लीज तुम्ही. ओके, आता काही स्टुडंट्सला असं डाऊट असेल, सर 2 पॉईंट जरी दिले ना आपल्याला, जर का कोणी आपल्याला 2 पासिंग पॉईंट दिले ना तरी पण लाईन डिफाईन होतो. येस, करेक्ट. हा पण एक वे आहे. म्हणजे लाईन डिफाईन करण्यासाठी 2 जर का इनपुट्स दिले आपल्याला, एक फर्स्ट पॉईंट आणि दुसरा सेकंड पॉईंट. ओके, 2 पॉईंट जर का आपल्याला कोणी देत असेल तरी पण आपण लाईन डिफाईन करू शकतो. येस, करू शकतो. मग त्या केसमध्ये अँगल ऑफ इन्क्लिनेशनची गरज नाहीये. ओके, बट 2 पॉईंट ज्यावेळेस तुम्हाला कोणी देईल ना रे, ऑटोमॅटिकली लाईन ड्रॉ झाल्यानंतर तुम्ही अँगल ऑफ इन्क्लिनेशन फाइंड करू शकता. ओके, पहा आता पुढे नेक्स्ट. आता काय बोलतोय पहा, स्लोप तर समजलाय तुम्हाला की स्लोप काय असतो. टॅन ऑफ अँगल ऑफ इन्क्लिनेशन इज कॉल्ड एज स्लोप. ओके, टॅन ऑफ अँगल ऑफ इन्क्लिनेशन इज कॉल्ड एज स्लोप. स्लोप म्हणजे काय, अँगल ऑफ इन्क्लिनेशनचा टॅन असतो म्हणजे स्लोप असतो. एक लाईन दिली मी तुम्हाला इथं, आत्ता बोलतो ना लास्ट पॉईंट नाही का, की हा एक पासिंग पॉईंट दिला आणि त्याच्यानंतर हा एक पासिंग पॉईंट दिला. असे 2 पासिंग पॉईंट दिल्यानंतर ओके, लाईन कशी डिफाईन होते किंवा लाईनचा स्लोप कसा काढायचा किंवा लाईनचा अँगल ऑफ इन्क्लिनेशन कसा काढायचा, त्याचाच आता आपण इथे डिस्कशन करतोय. नाउ वी हॅव अ लाईन पासिंग थ्रू दीज 2 पॉइंट्स. या 2 पॉईंट मधून लाईन पास होते. फर्स्ट पॉईंट इज x1 y1, सेकंड पॉईंट इज x2 y2. तुम्हाला माहिती का रे, फर्स्ट पॉईंट x1 y1 म्हणजे काय, की हा डिस्टन्स x1 असतो आणि हा वाला डिस्टन्स y1 असतो. या पॉईंटचा कोऑर्डिनेट x2 y2 मीन्स दिस डिस्टन्स शुड बी x2 आणि हा वाला डिस्टन्स असतो ना तो असतो y2. हे क्लिअर करून घ्याल आधी. यार मला ना काय करायचं माहिती का, मला या लाईनचा स्लोप फाइंड करायचा. स्लोप म्हणजे तुम्हाला माहिती असेल, स्लोपसाठी तर पहिले अँगल ऑफ इन्क्लिनेशन डिफाईन करायला लागतं, थीटा. आणि मी असं क्लेम करणार पुढे, यार स्लोप म्हणजे काय, स्लोप म्हणजे टॅन थीटा. सिंपल, स्लोप मीन्स टॅन थीटा. बरोबर ना, स्लोप मीन्स टॅन थीटा. येस, तर काय करू शकतो आता इथून पुढे, टॅन थीटा कसं फाइंड करणार मला समजत नाही ऍक्च्युली, की टॅन थीटा कसं फाइंड केलं पाहिजे. मला असं वाटतं की थोडंसं आपण कन्स्ट्रक्शन करूया. चलो असं एक जरा कन्स्ट्रक्शन करतो. हा आला पहा, काय इथे थोडंसं मी कन्स्ट्रक्शन करतो. तुम्हाला समजतं का, इफ दिस अँगल इज थीटा, दिस हॅज टू बी थीटा. करस्पॉन्डिंग अँगल्स आहेत, हा आणि हा करस्पॉन्डिंग अँगल्स आहेत. बरोबर, हा थीटा असेल तर हा पण थीटा असायला हवा. ओके, येस. Then we need to find value of tan theta because slope find करायचं ना, slope means tan theta माहिती आहे आपल्याला. येस, टोटल इज y2. हे पहा, टोटल इज y2. बट हा जो आहे ना, हा आहे y1. समजतं का, हा जो आहे हा y1 आहे. काय y1 आहे. सो टोटल इज y2, दिस इज y1, दॅट मीन्स दिस हॅज टू बी y2 मायनस y1. तुम्हाला समजतं का, स्लोप मीन्स tan theta and tan theta means opposite side by adjacent side. बट अपोजिट साइड जो आहे ना, हा वाला
थिटाचा अपोजिट साइड हा वाला, दॅट इज y2 मायनस ऑफ y1. काय y2 मायनस ऑफ y1 डिवाइड बाय ऍडजस्टंट साइड तर हा आहे ना यार. टोटल इज x2. हे पहा ना, हे टोटल x2 आहे. x2 मधून हा x1 काढून टाका, ऑटोमॅटिकली तुम्हाला हाच मिळेल ना, x2 मायनस x1. सो x2 मायनस x1 इज दी ऍडजस्टंट साइड हियर. बरोबर. सो टॅन थिटाचा व्हॅल्यू काय बनतो मुलांना, y2 मायनस y1 बाय x2 मायनस ऑफ x1. सो टॅन थिटा म्हणजेच स्लोप असतो. स्लोप फॉर्म्युला बनतो पहा, y2 मायनस y1 बाय x2 मायनस x1. हा 10th मध्ये पण तुम्ही यूज केला. सो स्लोप ऑफ अ लाइन पासिंग थ्रू दीज टू पॉइंट्स x1 y1 x2 y2 मधून पास होणाऱ्या लाईनचा स्लोप जो असतो दॅट इज नथिंग बट y2 मायनस y1 डिवाइड बाय x2 मायनस ऑफ x1. नोट्स काढायचे. ओके, पहा रे, मी परत सांगतो का, नोट्स काढणे फार इम्पॉर्टंट आहे. फक्त हे लेक्चर पाहणे मीन्स लाईक एक पिक्चर पाहण्यासारखं नाही का, की तुम्ही एक व्हिडिओ पाहताय जस्ट नॉर्मली, त्याच्यानंतर तुम्ही सर्व गोष्टी विसरून जाल जर तुम्ही याचे प्रॉपरली नोट्स नाही काढणार तर. सो नोट्स काढणे हे सर्वात इम्पॉर्टंट पॉईंट आहे मुलांना. पाहता पुढे, फाइंड व्हॅल्यू ऑफ के इफ द फॉलोइंग पॉइंट्स आर कोलिनियर. पॉइंट्स कोलिनियर आहे. फर्स्ट पॉइंट, सेकंड पॉइंट, थर्ड पॉइंट, 3 पॉइंट कोलिनियर आहे. तुम्हाला एक साधी गोष्ट समजली पाहिजे, इफ 3 पॉइंट्स आर कोलिनियर मध्ये 3 पॉइंट एका लाईन मध्ये जर का असतील तर हा जो आहे ना एबीचा स्लोप आणि बीसीचा स्लोप शुड बी सेम. इथे लिहू पहा, इथे लिहितो पहा मी, स्लोप ऑफ एबी शुड बी इक्वल टू स्लोप ऑफ बीसी. एबीचा स्लोप, बीसीचा स्लोप आणि एसीचा स्लोप तिघांचा पण स्लोप सेम असला पाहिजे यार. हा लाईन आणि हा लाईन, तीनही लाईन एक्स ऍक्सिस सोबत सेमच तर अँगल करतायत थीटा. अँड स्लोप इज नथिंग बट टॅन थीटा. स्लोप म्हणजेच काय रे बाबा, स्लोप म्हणजेच काय, टॅन थीटा. तिघांच्या केसमध्ये जर का अँगल ऑफ इन्क्लिनेशन सेम असेल तर तिघांचा पण स्लोप सेम असेल, हे तुम्ही आधी समजून घ्या प्लीज. सो जर का पॉइंट्स कोलिनियर असतील ना रे, 3 पॉइंट जर का कोलिनियर असतील ना मुलांना, 1 2 3 पॉइंट कोलिनियर असतील ना, 2 लाईन ड्रॉ करायच्या कोणत्याही, हा वाला एक लाईन आणि हा वाला एक लाईन. ओके, सो याचा स्लोप बोलायचा, चलो स्लोप ऑफ एबीचा स्लोप आणि हा जो बीसी आहे बीसीचा स्लोप आणि एसी जो आहे एसीचा स्लोप, तिघांचा पण स्लोप सेम असला पाहिजे. एक इक्वेशन तरी बनतो ना ऍटलीस्ट तुमच्याकडे. बरोबर, ठीक आहे. चलो पहा आता एबीचा स्लोप काय असतो रे, y2 मायनस y1. आता पहा ए पॉइंट मी काय बोलतो, के कॉमा मायनस ऑफ 1. ठीक आहे. चलो बी पॉइंट काय बनतो, 2,1 बनतो. सी पॉइंट काय बनतो, 4,5 बनतो. 4,5 बनतो. ओके, असे 3 पॉइंट्स आपल्याला इथे बनतात. टाकून द्या यार, हे 3 पॉइंट टाकून द्या ना इथे. ओके, मी इथे या इक्वेशनला फक्त यूज करतोय पहा, एबी आणि बीसीचा स्लोप सेम करतोय. ऑटोमॅटिकली मला केचा व्हॅल्यू मिळून जाईल ना. सॉरी, स्लोप ऑफ एबीचा स्लोप y2 मायनस y1 बाय x2 मायनस x1. आत्ताच पाहिला आपण स्लोपचा फॉर्म्युला डिराइव्ह केला होता, करेक्ट ना. सो y2 व्हॅल्यू इज 1, y2 मायनस ऑफ y1 इज मायनस ऑफ 1 डिवाइड बाय x2 इज 2 मायनस ऑफ x1 चा जो व्हॅल्यू आहे दॅट इज k अँड इट इज इक्वल टू बीसीचा जो स्लोप आहे b टू c y3 मायनस y2. बरोबर ना, म्हणजे 5 मायनस ऑफ 1 डिवाइड बाय x3 मायनस x2 म्हणजे 4 मायनस ऑफ 2. हे सिम्प्लिफाय करा रे, मायनस मायनस वरती इथे प्लस बनतो, 2 डिवाइड बाय 2 मायनस ऑफ के हियर अँड दॅट इज इक्वल टू वरती बनतो 4 डिवाइड बाय इथे बनतो 2. समजतं काय. सो 2 1 जा 2 2 जा यार, हा 2 आणि हा 2 परत कॅन्सल. पण तुम्हाला हे समजलं पाहिजे 2 मायनस ऑफ के ओके, इट शुड बी इक्वल टू 1. 2 मायनस के शुड बी इक्वल टू, इथे काही नाही 1 ना बेसिकली. ओके, दॅट मीन्स के हॅज टू बी 1 हियर. केचा व्हॅल्यू किती असला पाहिजे मुलांना, 1 असला पाहिजे. सो हे 3 पॉईंट जर तुम्हाला कोलिनियर पाहिजे असतील मुलांना, that means k has to be 1. k चा व्हॅल्यू 1 असला पाहिजे. नाउ सी नेक्स्ट आर्टिकल गाइज. आर्टिकल काय पहा, अँगल बिटवीन 2 लाईन्स. 2 लाईन मध्ये आपल्याला अँगल फाइंड करायचं आहे. ओके, चलो मी या लाईनला L1 बोलतो आणि या लाईनला मी L2 बोलतोय आणि या 2 लाईन मध्ये जो काही अँगल येणार आहे हा अँगल मला फाइंड करायचा आहे. इव्हन हा अँगल आणि हा अँगल सेमच आहे, असे अपोजिट अँगल्स आहेत. बरोबर ना. पुढे जाऊन कोणी असं क्लेम करू शकतं की हा पण तर अँगलच आहे, याच 2 लाईन मधला अँगल आहे ना तो. बरोबर ना. तर ठीक आहे, आता एक गोष्ट क्लिअर करूया आपण की जो फॉर्म्युला आपण डिराइव्ह करेन ना, तर एक तर हा अँगल फाइंड करणार मी, नाही तर हा अँगल फाइंड करणार. हा ऑब्ट्यूज वाला अँगल आणि हा अक्यूट वाला अँगल आहे. दोघांमध्ये कोणत्या तरी एका गोष्टीचा फॉर्म्युला तुम्ही फाइंड करा, दुसरा ऑटोमॅटिकली येईल. समजा ना अक्यूट अँगल 40 आहे, ऑटोमॅटिकली ऑब्ट्यूज विल बी 140 बिकॉज दोघांचा ऍडिशन इट शुड बी 180. सो आपण आपला जो काही डिस्कशन येणार आहे हा डिस्कशन हे अक्यूट अँगल साठी लिमिटेड ठेवूया, ऑब्ट्यूज अँगल ऑटोमॅटिकली येणार आहे. येस और नो. तर मग पहा आता, लेट फर्स्ट लाइन मेक्स एन अँगल अल्फा विथ द पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ऍक्सिस. हा जो सेकंड लाइन आहे, सेकंड लाइन मेक्स एन अँगल बीटा विथ द पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ऍक्सिस. अगेन तुम्हाला हे समजलं पाहिजे, व्हॅल्यू ऑफ अल्फा इट शुड बी इक्वल टू बीटा प्लस थीटा. या दोघांचा ऍडिशन म्हणजे अल्फा असतो काय. बरोबर ना.
हवं तर तुम्ही एक काम करा, याला तुम्ही हा जो अँगल दिसतो ना हा, याला तुम्ही 180 मायनस ऑफ अल्फा लिहा. दिस 180 मायनस अल्फा ना, बरोबर ना, अल्फा असेल तर 180 मायनस अल्फा, या तिघांचा ऍडिशन शुड बी 180, बरोबर. आणि त्यातून तुम्ही फाइंड करा व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ अल्फा. देन तिथून तुम्ही अल्फाचा व्हॅल्यू फाइंड करा, तुम्हाला ऑटोमॅटिकली असं येणार आहे. ओके, ना फाइंड थीटा व्हॅल्यू. थीटा काय रे, थीटाला मी काय लिहू शकतो, थीटा कॅन बी रिटन ॲज अल्फा मायनस ऑफ बीटा. थीटाला मी स्टुडंट्स अल्फा मायनस ऑफ बीटा असे लिहू शकतो. करेक्ट. थीटाच तर फाइंड करायचा होता, थीटाच तर फाइंड करायचा होता, हाच तर आपला टार्गेट होता ऍक्च्युली. ओके, बरं आता केस काय पहा, तुम्हाला काय क्वेश्चन मध्ये डायरेक्टली हा अल्फा आणि हा बीटा नसतो दिलेला. आपल्याला ना या लाईनचा स्लोप दिला असतो. से हा लाईन L1 होता ना, सो याच्या स्लोपला मी M1 बोलतो. बट तुम्हाला हे समजलं पाहिजे यार की M1 म्हणजे टॅन अल्फा आहे. M1 इज नथिंग बट टॅन ऑफ अल्फा. येस और नो. M2 या लाईनच्या स्लोपला मी M2 बोलतो, बट M2 इज इक्वल टू टॅन ऑफ बीटा. हे पण समजलं पाहिजे तुम्हाला. M2 हा टॅन बीटा आहे. इथे जर का मी टॅन अप्लाय करायचं ठरवलं, अप्लाय टॅन ऑन बोथ साइड्स, दोन्ही साइडला मी टॅन अप्लाय करतो. सो टॅन ऑफ थीटा, येस, टॅन ऑफ थीटा इट शुड बी इक्वल टू टॅन ऑफ अल्फा मायनस ऑफ बीटा. टॅन थीटा म्हणजे काय रे, टॅन अल्फा मायनस बीटा बनून जाईल. येस, ठीक आहे. सो टॅन थीटा इज इक्वल टू इथे टॅन ए मायनस बी मीन्स टॅन ए मायनस ऑफ टॅन बी. येस, होल डिवाइड बाय 1 प्लस टॅन ए टॅन बी, 1 प्लस टॅन ए इंटू टॅन बी. तर हे असं बनणार आहे पहा. करेक्ट. आता पहा तुम्ही अल्फा काय पाहाल रे, टॅन अल्फा मायनस टॅन बीटा. टॅन अल्फा नीट पहा, टॅन अल्फा M1 आहे. सो टॅन थीटा शुड बी इक्वल टू M1 मायनस ऑफ M2 होल डिवाइड बाय 1 प्लस M1 M2. 1 प्लस काय बनणार आहे तो M1 M2 बनणार आहे. करेक्ट. आता याच्यामध्ये एक छोटस ट्विस्ट आहे. आता M1 व्हॅल्यू जो आहे ना, M1 व्हॅल्यू हा जो व्हॅल्यू आहे ना, हा पहा ना, अँगल ऑफ इन्क्लिनेशन तुम्हाला दिसतं ना, हा ऑप्ट्यूज असल्यामुळे हा निगेटिव्ह बनतो. M1 व्हॅल्यू इज निगेटिव्ह मायनस ऑफ M2 जो व्हॅल्यू आहे ना, M2 जो व्हॅल्यू दिसतोय तुम्हाला इथं M2 हा पॉझिटिव्ह आहे. बट मायनस ऑफ पॉझिटिव्ह मायनसच असणार आहे तो अगेन. मग मुलांना तुम्ही हे क्लिअर करून घ्याल की हा निगेटिव्ह आहे, परत मायनस ऑफ पॉझिटिव्ह निगेटिव्ह, वरती निगेटिव्हच बनतोय. आता माहित नाही यार खालती काय बनलं, निगेटिव्ह पण बनू शकतो, पॉझिटिव्ह पण बनू शकतो, डिपेंड्स ऑन M1 आणि M2चा प्रोडक्टचा व्हॅल्यू. ओके. आता होत काय असतं माहिती का रे, इन केस हा जो काही व्हॅल्यू दिसतोय तुम्हाला, हा जर का व्हॅल्यू निगेटिव्ह असेल, मग या केसमध्ये आपल्याला हा वाला अँगल मिळत असतो, हा वाला ऑप्ट्यूज अँगल मिळतो, बिकॉज टॅन ऑफ ऑप्ट्यूज अँगल इज निगेटिव्ह ना. येस और नो. बरोबर. अदरवाईज तुम्ही असं समजा रे, जर का तुम्हाला अक्यूट अँगल फाइंड करायचं असेल ना, अक्यूट अँगल जर का फाइंड करायचं असेल ना, तर ही जी काही व्हॅल्यू आली ही व्हॅल्यू पॉझिटिव्ह असली पाहिजे. सो तुम्हाला इथे फक्त मॉड करायचं, इथे फक्त तुम्हाला मॉड करायचं एंडला. सो ऑटोमॅटिकली ती व्हॅल्यू पॉझिटिव्ह बनली जाते. ओके. सो व्हॅल्यू ऑफ टॅन थीटा काहीतरी पॉझिटिव्ह बनतो, सो व्हॅल्यू ऑफ थीटा काहीतरी मिळून जाईल तुम्हाला, जो की तुम्हाला हा अक्यूट अँगल देईल. अक्यूट अँगल फाइंड करायचं असेल देन मॉड करायला लागतो. येस और नो. आणि अक्यूट फाइंड केल्यानंतर ऑप्ट्यूज तर ऑटोमॅटिकली येतो. करेक्ट. सो दिस इज द फॉर्म्युला फॉर अक्यूट अँगल बिटवीन टू लाईन्स. अक्यूट अँगल बिटवीन टू लाईन्सचा हा जो काही आहे हा फॉर्म्युला आहे. ओके. याच्यानंतर आपण काही केसेस डिस्कस करूया. इफ लाईन्स आर पॅरलल, लाईन जर का पॅरलल असेल तर काय होणार पहा. केस नंबर 1 इथे लिहितोय पहा मी. केस नंबर 1 इफ थीटा इज इक्वल टू 0, यार थीटा इज इक्वल टू 0 मीन्स लाईन्स आर पॅरलल. इफ लाईन्स आर पॅरलल, इथे लिहितोय मी लाईन्स आर पॅरलल. सो इफ लाईन्स आर पॅरलल स्टुडंट, थीटाच्या जागी जर का मी इथे 0 टाकून देईन ना, 0 टाकेन ना, टॅन 0 तो 0 बनतो. मग हा जो 1 प्लस M1 M2 इकडे येऊन मल्टिप्लाय बनतो, तो पण 0 बनतो. That means M1 minus M2 has to be 0. यार M1 minus M2 0 म्हणजे काय, M1 is equal to M2. So if theta is equal to 0, M1 has to be M2. हे क्लिअर करून घ्याल. This is case number 1. If lines are parallel, that means M1 should be equal to M2, म्हणजे दोघांचा स्लोप सेम असला पाहिजे. येस और नो. इफ लाईन्स आर पॅरलल, हे पहा पॅरलल लाईन्स असतील ना, याचा स्लोप जर का M1 असेल, याचा स्लोप जर का M2 असेल, बाय डिफॉल्ट M1 हॅज टू बी M2. दोघांचा स्लोप सेम असला पाहिजे, पूर्णपणे सेम असला पाहिजे. केस नंबर 2 इथे पाहिजे, थोडंसं जागेचं कन्स्ट्रेन आहे, तर मी या एका छोट्याशा बॉक्समध्ये डिस्कस करतोय. सेकंड केस काय रे, केस नंबर 2 काय, इफ थीटा इज इक्वल टू 90 डिग्री से फॉर एक्झाम्पल, अँगल बिटवीन देम जर का 90 डिग्री असेल मुलांना, मीन्स लाईन्स आर परपेंडिक्युलर. इफ लाईन्स आर परपेंडिक्युलर, यार इथे 90 टाकून द्या, tan 90 बनतो इन्फिनिटी, और 1/0 ट्रीट करू शकता किंवा इन्फिनिटी ट्रीट करा. चलो इन्फिनिटी. मग होतं काय माहिती का, हा जर का इन्फिनिटी बनत असेल, इन्फिनिटी शुड बी इक्वल टू M1 मायनस ऑफ M2 होल डिवाइड बाय 1 प्लस M1 M2. 1 प्लस M1 M2 बरोबर ना. हे इन्फिनिटी बनण्यासाठी हे डिनॉमिनेटर 0 बनलं पाहिजे ऍक्च्युअल मध्ये.
हे पहा ओव्हरऑल व्हॅल्यू जर का तुम्हाला इन्फिनिटी पाहिजे असेल दॅट मीन्स डिनॉमिनेटर हॅज टू बी 0. हा 0 बनला पाहिजे. समथिंग डिवाइड बाय 0 तो इन्फिनिटी बनतो. मग तुम्हाला हे क्लिअर पाहिजे पहा 1 + m1 m2 1 + m1 m2 हॅज टू बी 0. दॅट मीन्स m1 × m2 दॅट मीन्स m1 × m2 इट हॅज टू बी -1 हियर. तो 1 तिकडे जाऊन मायनस बनतो. सो दिस सेकंड केस. इफ लाईन्स आर परपेंडिक्युलर m1 × m2 हॅज टू बी -1. हे लक्षात ठेवाल काय? ओके, हे दोन इम्पॉर्टंट पॉईंट आहेत. काय फर्स्ट पॉईंट काय, लाईन्स जर का पॅरलल असतील तर दोघांचे स्लोप सेम, दोन्ही लाईनचे स्लोप सेम. इफ लाईन्स आर परपेंडिक्युलर देन m1 × m2 हॅज टू बी -1. लाईन जर का एकमेकांना परपेंडिक्युलर असतील देन m1 × m2 हॅज टू बी -1 आणि हा आहे आपला फॉर्म्युला. ओके, अँगल बिटवीन टू लाईन्स, अक्यूट अँगल बिटवीन टू लाईन्स इज गिवन बाय मॉड ऑफ m1 - m2 by 1 + m1 m2 m1 - m2 by 1 + m1 m2. येस और नो? तर हा झाला पहा आर्टिकल. पुढे जाऊया आपण काही न्यूमरिकल्स करूया. ओके, ठीक आहे. चलो न्यूमरिकलच्या आधी आणखीन एखाद दोन कॉन्सेप्ट आपण पाहून घेऊया. पहा हा या पेजवरती काय लिहिलेलं आहे पहा. तर इंटरसेप्ट ऑफ अ लाईन ऑन अ कोऑर्डिनेट ऍक्सिस. म्हणजे एक्झॅक्टली इंटरसेप्ट असतं काय, एक्झॅक्टली इंटरसेप्ट काय असतं. तर इथे ना 1 2 3 4 4 लाईन मी तुम्हाला दाखवतो इथे, बरोबर. आता याच्यामध्ये इंटरसेप्ट काय असतं माहिती का रे, हा जो काही लाईन आहे ना, चेक करायचं की हा लाईन एक्स ऍक्सिसला कुठे इंटरसेक्ट करतो. 5 वरती इंटरसेक्ट करतो. 5,0 वरती इंटरसेक्ट करतो. दॅट मीन्स एक्स इंटरसेप्ट इज 5. काय एक्स इंटरसेप्ट किती 5. हे पहा एक्स इंटरसेप्टला आपण स्मॉल ए नी रिप्रेझेंट करतो जनरली आणि वाय इंटरसेप्टला स्मॉल बी नी रिप्रेझेंट करतो. मी इव्हन इथे पण मेन्शन केलेलं पहा, एक्स इंटरसेप्ट इज स्मॉल ए आणि वाय इंटरसेप्ट जो असतो त्याला आपण स्मॉल बी नी रिप्रेझेंट करतो. ओके, पाहायचं की हा लाईन वाय ऍक्सिसला, दिस लाईन इंटरसेक्ट्स वाय ऍक्सिस ऍट पॉइंट 0,4. सो वायचा जो इंटरसेप्ट आहे ना, वाय ऍक्सिस वरती कुठे इंटरसेक्ट करतो तितकंच बघायचं. 4 वरती करतो, सो वाय इंटरसेप्ट इज 4 + 4 वरती इंटरसेक्ट करतो काय, सो वाय इंटरसेप्ट इज +4. सिंपल. चलो हा वाला लाईन दिस लाईन इंटरसेक्ट्स एक्स ऍक्सिस ऍट -6. दॅट मीन्स एक्स इंटरसेप्ट इज -6. हा लाईन ना वाय ऍक्सिस वरती 3 ला इंटरसेक्ट करतो. दॅट मीन्स वाय इंटरसेप्ट इज इक्वल टू 3. इतकं सिंपल आहे. पहा हा वाला लाईन. सो हा वाला लाईन इंटरसेक्ट्स एक्स ऍक्सिस at point -4. that means x intercept is -4 and हा line intersects y axis at -4. again y intercept is -4. y intercept पण परत -4 आहे पहा. and last finally x intercept is 4 वरती इंटरसेक्ट करतो, x intercept is 4. हा लाईन y axis ला -3 वरती इंटरसेक्ट करतो, सो y intercept is -3 here. बरोबर, y intercept is -3. आता बऱ्याच वेळी ना रे क्वेश्चन मध्ये असं दिलेलं असतं लाईक x intercept is से फॉर एक्झाम्पल काहीतरी व्हॅल्यू दिलेली असते. मग तुम्हाला इंटरसेप्ट काय असतो हे माहिती असलं पाहिजे. इंटरसेप्ट काय असतो हे माहिती असलं पाहिजे डेफिनेटली. काही फार अवघड नाही, एकदम सिंपलचा कॉन्सेप्ट आहे पहा. इंटरसेप्ट लक्षात ठेवायचं तुम्हाला की हा एक्स इंटरसेप्ट आणि वाय इंटरसेप्ट असतो. मला असं वाटतं की 10th मध्ये ऑलरेडी तुम्हाला तो झाला असेल कदाचित. ओके, बट स्टील नसेल जरी झाला तरी फार असा काही डिफिकल्ट नव्हता. आता पहा रे काय आर्टिकल आहे, इक्वेशन ऑफ अ लाईन इन डिफरंट फॉर्मॅट्स. अलग अलग फॉर्म मध्ये लाईनचे इक्वेशन कसे असतात. ओके, त्यातला जो हा पहिला फॉर्म आहे. आता याच्यामध्ये काय बोलतात पहा, इक्वेशन ऑफ अ लाईन पॅरलल टू कोऑर्डिनेट ऍक्सिस. इक्वेशन ऑफ अ लाईन पॅरलल टू कोऑर्डिनेट ऍक्सिस हा वाला आर्टिकल करतोय आपण. म्हणजे आपण अशा लाईन्सचे इक्वेशन डिस्कस करतोय की ज्या लाईन्स कोऑर्डिनेट ऍक्सिसला पॅरलल असतील. पॅरलल किंवा परपेंडिक्युलर बोलू शकतो तुम्ही. जर का समजा एक्स ऍक्सिसला पॅरलल बोलला तर ऑटोमॅटिकली वाय ऍक्सिसला परपेंडिक्युलर होईल तो. बरोबर ना, ठीक आहे. सो पॅरलल हा वर्ड मी इथे यूज करतोय पहा. तर लाईनच्या इक्वेशनचे खूप सारे फॉर्म्स आहेत की जसं की आता हा वाला एक पर्टिक्युलर झाला, त्याच्यानंतर स्लोप पॉईंट फॉर्म आहे, डबल 2 पॉईंट फॉर्म आहे, स्लोप इंटरसेप्ट फॉर्म आहे, डबल इंटरसेप्ट फॉर्म आहे. असे खूप सारे टाइप्स आपण इथे आता डिस्कस करणार आहे. ओके, हे पहा टाइप्स डिस्कस केल्यानंतर ना काही न्यूमरिकल्स करूया आपण. म्हणजे आपण जे काही टाइप्स डिस्कस केलेले असतील ना, ओके, त्याला आणखीन थोडंसं परफेक्ट बनवूया, थोडंसं प्रॅक्टिस करून घेऊया त्याच्यावरती. येस, तर पहा पहिले तुम्ही हे विचार केला पाहिजे ऍक्च्युअली की लाईनचं इक्वेशन काय करत असतं. लाईनचं इक्वेशन काय करत असतं, कोणत्याही गोष्टीचं इक्वेशन काय करतो रे. से फॉर एक्झाम्पल हा एक लाईन आहे, कशाचं जरी इक्वेशन फाइंड करायचं असेल तर लोकस लेसन मध्ये आपण असं शिकलाय, वी जस्ट नीड टू कन्सिडर सिंगल पॉईंट. ओके, एक पॉईंट कन्सिडर करायचं असतं त्याच्यावरती, ज्याचं इक्वेशन फाइंड करायचं त्यावरती आपल्याला एक पॉईंट कन्सिडर करायचं असतं. बरोबर, आणि त्या पॉईंटला एक्स किंवा वाय बोलल्यानंतर ना वी जस्ट नीड टू डेव्हलप रिलेशन बिटवीन एक्स अँड वाय. त्यालाच तर आपण इक्वेशन बोलतो. म्हणजे इक्वेशन म्हणजे काय असतं माहिती का मुलांना एक्झॅक्टली, तर त्या कर्व वरती कोणत्याही पॉइंटच्या एक्स आणि वाय कोऑर्डिनेट मधलं रिलेशन इज नथिंग बट इक्वेशन. एक्स आणि वाय कोऑर्डिनेटचं रिलेशन, ओके, त्यांच्या दोघांमध्ये काही रिलेशन आहे का, नाही का,
तर तो म्हणजे इक्वेशन असतो ऍक्च्युली. किंवा लाईनवरतीच्या इन्फायनाईट पॉईंटचं बेसिकली इन्फॉर्मेशन असतो. हा शॉर्टमध्ये सांगायचं झालं तर इन्फॉर्मेशन असतो. हा इन्फॉर्मेशन असतो, इन्फायनाईट पॉईंटचा इन्फॉर्मेशन असतं, बरोबर. आणि तो जो इन्फॉर्मेशन असतो तो एक्स आणि वायच्या कोऑर्डिनेटच्या फॉर्ममध्ये असतो, जिथे की एक्स आणि वाय मध्ये एक छोटंसं काहीतरी रिलेशन असतो, तोच तो इक्वेशन असतो. एकदम सिंपल वर्डमध्ये आहे. ओके, तर आता पहा रे, स्टार्ट करतो मी. इथे काय बोलतात, इक्वेशन ऑफ लाईन पॅरल टू कोऑर्डिनेट ऍक्सिस मध्ये. ठीक आहे, चलो. तर इथे एक लाईन डिफाईन करतो रे मी. हा वाला लाईन, ना दिस लाईन इज पॅरलल टू वाय ऍक्सिस ना. हा लाईन वाय ऍक्सिसला पॅरलल आहे ना. मग ते आपल्याला विचारतात की अरे या लाईनचं इक्वेशन काय असेल, या लाईनचं इक्वेशन काय असेल. ठीक आहे, या लाईनचं इक्वेशन काय असेल पहा. काय या लाईनवरती थोडंसं मी ट्रॅव्हल करतोय. ऍट दिस पॉइंट एक्स कोऑर्डिनेट इज 3, वाय कोऑर्डिनेट इज 0. फाईन. ऍट दिस पॉइंट, या पॉइंटवरती पाहाल रे, एक्स कोऑर्डिनेट इज 3, वाय कोऑर्डिनेट इज 1. At this point x coordinate is 3, y coordinate is 2. At this point x coordinate is 3, y coordinate is 3. Yeah, at this point x coordinate is 3, y coordinate is 4. यार तुम्हाला हे समजतं का की या लाईन वरती तुम्ही कुठेही जा, x coordinate will not going to change. तो चेंजेस नाही होणार आहे. कुठेही जा यार, या लाईन वरती कुठेही जा, x coordinate तुम्हाला 3 मिळणार आहे. से फॉर एक्झाम्पल एक रॅन्डमली हा एक पॉइंट, एक्स कोऑर्डिनेट मीन्स हा डिस्टन्स दॅट इज इक्वल टू 3, वाय कोऑर्डिनेट मीन्स हा डिस्टन्स माहित नाही यार किती आहे. ओके, माहित नाही किती किती मध्ये, -2 आणि -3च्या मध्ये काही असेल यार वाय कोऑर्डिनेट. बट एक्स कोऑर्डिनेट इज इक्वल टू 3 हे तुम्ही समजून घ्या. काय वाय कोऑर्डिनेट माहित नाही काय, वाय कोऑर्डिनेट माहित नाही काय. सो ऍक्च्युअल मध्ये एक्स आणि वाय मध्ये खरं तर रिलेशनच नाहीये. आपलं जे टास्क होता ना की इक्वेशन ऑफ लाईन म्हणजे काय, एक्स लाईनवरती कोणत्याही पॉईंटचं, लाईनवरती कोणताही पॉईंट घ्यायचा आणि त्याच्यामध्ये एक्स आणि वायचं रिलेशन फाइंड करायचा, एक्स कोऑर्डिनेट आणि वाय कोऑर्डिनेटचं रिलेशन फाइंड करायचं. बट इथे तो रिलेशनच नाहीये. काय रिलेशन आहे पहा ना, एक्स कोऑर्डिनेट 3च राहतो, वाय कितीही चेंज होऊ द्या एक्स कोऑर्डिनेट 3 राहतो, बरोबर ना. सो अशा लाईनच्या इक्वेशनला मी डायरेक्टली क्लेम करणार आहे पहा, एक्स इज इक्वल टू 3. इक्वेशन ऑफ दिस लाईन इज ऍक्च्युअली एक्स इज इक्वल टू 3. म्हणजे हा आपल्याला असं इन्फॉर्मेशन सांगतो एक्सचा कोऑर्डिनेट 3 राहतो इरिस्पेक्टिव्ह ऑफ व्हॅल्यू ऑफ वाय. हाच रिलेशन आहे एक्स आणि वाय मध्ये. रिलेशन नाहीये त्यांच्यामध्ये, हेच सांगणे म्हणजे रिलेशन आहे त्यांच्या दोघांमधलं. समजतं काय तुम्हाला. सो एक्स इक्वल टू 3 इज द इक्वेशन ऑफ दिस लाईन. सिंपल. आता या लाईनचं जर का इक्वेशन फाइंड करायचं असेल मुलांना, या लाईनचं इक्वेशन, यार तुम्ही कुठेही जा या लाईनवरती, वाय कोऑर्डिनेट विल बी इक्वल टू 2. वाय कोऑर्डिनेट हा 2च राहतो, कुठेही जा. पास आहे फॉर एक्झाम्पल या पॉईंटवरती एक्स कोऑर्डिनेट इज 1 बट वाय इज इक्वल टू 2. या पॉईंटवरती एक्स कोऑर्डिनेट इज 2, वाय कोऑर्डिनेट इज 2 अगेन. या पॉईंटवरती पहा एक्स कोऑर्डिनेट इज -1 बट वाय कोऑर्डिनेट इज 2. सो वाय इज इक्वल टू 2 इज द इक्वेशन ऑफ दिस लाईन. या लाईनचं इक्वेशन वाय इज इक्वल टू 2 असणार आहे मुलांना. ओके, या लाईनचं इक्वेशन पाहू शकता पहा तुम्ही. या लाईनचं इक्वेशन इट शुड बी एक्स इज इक्वल टू -4. या लाईनचं इक्वेशन एक्स इक्वल टू -4 बनेल. एक्स ऍक्सिस वरती -4 वरती जाऊन व्हर्टिकल लाईन, दॅट मीन्स एक्स इक्वल टू -4. सिंपल. असं लक्षात ठेवूया आपण. पहा आता यावाल्या लाईनचा इथे एक लाईन ड्रॉ करतोय पहा मी, इथे एक लाईन ड्रॉ करतोय असा. येस, y ऍक्सिस वरती -5 वरती जाऊन एक हॉरिझॉन्टल लाईन, दॅट मीन्स y इज इक्वल टू -5 इज द इक्वेशन ऑफ दिस लाईन. y इज इक्वल टू -5 इज द इक्वेशन ऑफ दिस लाईन. या लाईनचा हा असं इक्वेशन असणार आहे. येस ऑर नो. तर पहा हा आर्टिकल कव्हर केला आपण. इक्वेशन ऑफ अ लाईन पॅरलल टू कोऑर्डिनेट ऍक्सिस, पॅरलल टू कोऑर्डिनेट ऍक्सिस, पॅरलल टू कोऑर्डिनेट ऍक्सिस. ओके, नाउ नेक्स्ट पार्ट पहा रे. आता हे दोन इम्पॉर्टंट आहेत पहा, स्लोप पॉईंट फॉर्म अँड 2 पॉईंट फॉर्म. स्लोप पॉईंट फॉर्म अँड 2 पॉईंट फॉर्म. ओके, व्यवस्थित पाहून घ्या एक्झॅक्टली काय आहे. यस, तर पहा आपल्याला ना रे लाईन दिलेली आहे. ओके, एखाद्या गोष्टीचं आपण इक्वेशन केव्हा फाइंड करू शकतो थोडंसं विचार करा जरा तुम्ही. कोणाचं इक्वेशन केव्हा फाइंड करू शकतो, जेव्हा ती गोष्ट डिफाईन असेल. डिफाईन असेल म्हणजे काय, फिक्स असेल. जसं की सर्कल दिला, ठीक आहे चलो सर्कल दिला, एक सर्कल दिला तुम्हाला कोणी, बरोबर. यार सर्कलचं जर का सेंटरच नाही दिला तर सर्कल तर कुठे पण ड्रॉ करू शकतो मी, इथे कुठेही ड्रॉ करू शकतो सर्कल, कुठेही जाऊ शकतो सर्कल. येस ऑर नो, बरोबर ना. सर्कलचं जर का मी रेडियसच नाही देणार तर सर्कल तर किती पण मोठा होऊ शकतो. म्हणजे सर्कल फिक्स करण्यासाठी आपल्याला सेंटर द्यायला लागेल, म्हणजे लोकेशन फिक्स होईल त्याचा, आणि रेडियस द्यायला लागेल म्हणजे त्याचा साईज फिक्स होईल. साईज हे समजून घ्याल काय. ठीक आहे यार, एखादी गोष्ट फिक्स ज्यावेळेस होते ना त्यावेळेस तर त्याच्यामध्ये रिलेशन डेव्हलप करू शकतो आपण, किंवा त्याचंच तर आपण इक्वेशन फाइंड करू शकतो. एक गोष्ट फिक्सच नाहीये मग त्याचं काय इक्वेशन फाइंड करणार. येस ऑर नो. सो आता लाईनला फिक्स करायचं हे क्लिअर आहे आपल्याला की लाईनला फिक्स करायचं. लाईनला फिक्स करायचं म्हणजे असे काहीतरी इनपुट डेटा तुम्ही मला द्या सो दॅट लाईन डिफाईन होईल, बरोबर.
सो मला एक क्लिक होतं नाही का की अरे यार लाईन ड्रॉ करण्यासाठी आपल्याला एक तर पॉईंट लागतो, पासिंग पॉईंट लागतो. जर कोणी तुम्हाला बोललं की या डायरेक्शनमध्ये लाईन ड्रॉ कर, यार या डायरेक्शनमध्ये तर मी कुठेही लाईन ड्रॉ करू शकतो अशी इथे, समजतं का, इथे पण ड्रॉ करू शकतो या डायरेक्शनमध्ये, या डायरेक्शनमध्ये, या डायरेक्शनमध्ये, बरोबर. बट पॉईंट इज नेसेसरी. पॉईंट काय करतो, त्या लाईनला फिक्स करतो, लोकेशन फिक्स करतो. आणि त्याच्यासोबत डायरेक्शन पण तर इम्पॉर्टंट असतं की फक्त या पॉईंटमधून लाईन पास होते, बरोबर, असं जर का बोलेन कोणी तर अरे इन्फायनाईट लाईन्स पास होतात इथून, इन्फायनाईट लाईन्स पास होतात. बट लाईनला फिक्स करण्यासाठी लाईनचं डायरेक्शन म्हणजेच लाईनचा स्लोप देऊ शकता तुम्ही, किंवा 2 पॉईंट जरी दिला ना तर ऑटोमॅटिकली डायरेक्शन मिळत असते आपल्याला, बरोबर. ओके, सो लाईनला फिक्स करण्याचे 2 वेज आहे. एक तर यार एक पॉईंट सांगा आणि स्लोप सांगा. ओके, दुसरा वे आहे पहा पॉईंट सांगा आणि दुसरा पण पॉईंट सांगा, बरोबर. सो जर का इनपुट डेटा आपल्याला असा असेल, आपल्याला एक पॉईंट माहिती आणि आपल्याला स्लोप माहिती, तर बेसिक तर आपल्याला हे सांगतं की कोणत्याही गोष्टीचं इक्वेशन फाइंड करायचं असेल, वी जस्ट नीड टू कन्सिडर पॉईंट, रॅन्डम पॉईंट ऑन दॅट कर्व. त्याच्यावरती एक रॅन्डम पॉईंट कन्सिडर करायचा, त्याला एक्स किंवा वाय बोलायचं आणि एक्स किंवा वाय मध्ये रिलेशन डेव्हलप करायचा. बट तुम्हाला तर माहिती पहा, इथे जो रिलेशन असेल ना या दोघांमध्ये, एक्स आणि वाय मध्ये, तर तो रिलेशन कोणत्या बेसिसवरती आपण डेव्हलप करणार माहिती का, आपल्याला त्यांनी स्लोप दिला. बट वी नो दॅट स्लोप मीन्स y2 मायनस y1 बाय x2 मायनस x1, बरोबर ना. y2 मायनस y1 बाय x2 मायनस x1, बरोबर. सो y मायनस ऑफ y1 इज इक्वल टू m इंटू x मायनस ऑफ x1. पारे हा असतो इक्वेशन. दिस इज द इक्वेशन ऑफ लाईन इन स्लोप पॉइंट फॉर्म. स्लोप पॉइंट फॉर्म. यस, y मायनस y1 इज इक्वल टू m इंटू x मायनस x1. सर्वात जास्त इक्वेशन आपण हाच यूज करणार आहे. y मायनस y1 इज इक्वल टू m इंटू x मायनस x1 इज द इक्वेशन ऑफ दिस लाईन. ओके, इन स्लोप पॉइंट फॉर्म बोलतोय आपण याला. ठीक आहे, आता 2 पॉइंट फॉर्म आहे. यार आपल्याला माहिती इक्वेशन कोणत्याही लाईनचं इक्वेशन असं असतो, y मायनस ऑफ y1 इज इक्वल टू m इंटू x मायनस ऑफ x1. कोणताही लाईन घ्याल रे, इक्वेशन तर हाच असणार आहे. पाहिलं ना, आता एक पासिंग पॉईंट होता, स्लोप माहिती होता आपल्याला. सो इक्वेशन ऑफ लाईन इज y मायनस ऑफ y1 इज इक्वल टू m इंटू x मायनस ऑफ x1. यार इथे m दिला होता, इथे m आपल्याला त्यांनी दिला होता, बट इथे m त्यांनी इनडायरेक्टली दिलाय. सो y मायनस ऑफ y1 इज इक्वल टू m जो आहे ना या लाईनचा जो स्लोप असतो ना, दॅट इज नथिंग बट y2 मायनस ऑफ y1 बाय x2 मायनस ऑफ x1. हे समजतं का, इंटू x मायनस ऑफ x1. बस mच्या जागी तुम्हाला स्लोप कॅल्क्युलेट करून टाकून द्यायचा आहे फक्त. आता काही लोकांना हा डाऊट असतो की सर हा पॉईंट कोणता घेतला पाहिजे, x1 y1 पासिंग पॉईंट बोलताय ना सर, मग मी हा पासिंग पॉईंट घेऊ की हा पासिंग पॉईंट घेऊ. तुम्ही कोणताही पासिंग पॉईंट घ्या, एकच इक्वेशन येणार आहे. हा पासिंग पॉईंट घेऊन पण तुम्ही सॉल्व्ह कराल, एकच इक्वेशन बनणार, काहीतरी पर्टिक्युलर इक्वेशन मिळेल, तोच इक्वेशन बेसिकली तो पॉईंट घेऊन पण सॉल्व्ह केल्यानंतर सेम इक्वेशन मिळणार आहे आपल्याला. सो याच्यामध्ये काही कन्फ्युजन असण्याची काही गरज नाही. ऍक्च्युली कोणताही पॉईंट टाकून द्या, काही फरक नाही पडत, सेम इक्वेशन तुम्हाला येणार आहे. सो असे आपण 2 फॉर्म्स पाहिले पहा इक्वेशन ऑफ लाईनचे. फर्स्ट वन इज अ स्लोप पॉईंट फॉर्म अँड सेकंड वन इज अ 2 पॉईंट फॉर्म, जिथे की 2 पॉईंट दिलेले असतात आपल्याला. 2 पॉईंट म्हणजे काय, एक पासिंग पॉईंट अँड सेकंड पॉईंटचा यूज तर स्लोप फाइंड करण्यासाठी होतो, इनडायरेक्टली स्लोपच दिला असं समजा तुम्ही. ओके, नाउ सी गाइज, नेक्स्ट आर्टिकल काय बोलतात रे, स्लोप इंटरसेप्ट फॉर्म. ओके, स्लोप इंटरसेप्ट फॉर्म अँड डबल इंटरसेप्ट फॉर्म, बरोबर. यार हे पण असे काही फार वेगळे फॉर्म्स नाहीत ऍक्च्युअल मध्ये. मी तुम्हाला सांगितलं ना, सर्वात बेसिक फॉर्म तो फर्स्ट वाला, y मायनस y1 इज इक्वल टू m इंटू x मायनस x1. तो सर्वात बेसिक फॉर्म असतो. हो, तर मी लिहितोय पहा कोणत्या फॉर्म बद्दल बोलतोय मी. कोणत्याही लाईनचं इक्वेशन y मायनस ऑफ y1 इज इक्वल टू m इंटू x मायनस ऑफ x1. याच फॉर्मॅटमध्ये कोणत्याही लाईनचा इक्वेशन असतो काय. मग तुम्ही म्हणणार सर x1 y1 तर पासिंग पॉईंटच माहिती नाहीये इथे. हे पहा, या फॉर्मॅटमध्ये काय गोष्ट माहिती आहे थोडंसं नीट पाहाल काय. स्लोप इंटरसेप्ट फॉर्म बोलतात, म्हणजे त्यांनी स्लोप दिलाय आणि त्यांनी ना इंटरसेप्ट दिलाय. इंटरसेप्ट कशाचा, वायचा इंटरसेप्ट दिला. पहा यार, हे भलेही कुठे इंटरसेक्ट होतो, एक्स एक्सला कुठे इंटरसेक्ट होतो माहित नाही, हा पॉईंट त्यांनी दिलाच नाही. ऍक्च्युली त्यांनी आपल्याला फक्त वायचा इंटरसेप्ट दिला. जर का ते बोलत असेल ना वाय इंटरसेप्ट इज सी, तर वाय इंटरसेप्ट सी म्हणजे काय, 0,c. वाय इंटरसेप्ट इज सी म्हणजे काय, सी वरती जाऊन वाय एक्सिस वरती सी वरती तो लाईन इंटरसेक्ट होणार आहे, सिंपल. यार म्हणजे इनडायरेक्टली तो पॉईंट त्यांनी दिला आपल्याला 0,c. मग अशा केसमध्ये मी याला असं लिहू शकतो y मायनस ऑफ y1. यार याला मी x1 y1 जर का बोलेन, x1 y1 जर का बोलेन, सो y1 व्हॅल्यू c इज इक्वल टू m इंटू x मायनस ऑफ x1 व्हॅल्यू तो 0 होणार आहे. x1 व्हॅल्यू 0 आहे ना, सो y इज इक्वल टू हा mx बनतो आणि हा मायनस c तिकडे जाऊन प्लस होतो. y इज इक्वल टू mx प्लस c, हा या लाईनचा इक्वेशन बनेल. म्हणजे इन केस जर का आपल्याला डायरेक्टली वाय इंटरसेप्ट सी दिला ना, वाय इंटरसेप्ट काहीतरी दिला असेल, फॉर एक्झाम्पल सी किंवा 4 किंवा 5 किंवा 6 काही असेल, आणि स्लोप पण जर का दिला असेल लाईक से 2 3 4 काहीतरी असेल स्लोप. सो ॲझ्युम करा स्लोप इज 2.
Okay, and y intercept is 4. So equation of line it will become y is equal to x plus 4. Simple. या फॉर्मॅटमध्ये इक्वेशन असतो. बट तुम्हाला हे समजलं पाहिजे, हा जो इक्वेशन आहे ना, हा इनडायरेक्टली ऍक्च्युली याच इक्वेशनचा एक छोटासा फॉर्म आहे, अलग फॉर्म आहे, काहीतरी नवीन फॉर्म आहे. बट बेस तर हाच आहे आपला, बेस तर तोच आहे. इव्हन तुम्ही इथे पण पाहाल ना रे, ओके, इथे पण पाहाल ना, तर बेस आपला हाच असणार आहे. काय? y मायनस ऑफ y1 इज इक्वल टू m इंटू x मायनस x1. हाच आपला इक्वेशन ऑफ लाईन असतो. आता इथे थोडंसं इनपुट डेटा नीट पहा. डबल इंटरसेप्ट फॉर्म म्हणजे काय बोलतात माहिती का? डबल इंटरसेप्ट फॉर्म म्हणजे काय माहिती का? की दोन इंटरसेप्ट माहिती असतात. जसं की इथे एकच इंटरसेप्ट माहिती होता, y इंटरसेप्ट. बट इथे डबल इंटरसेप्ट मीन्स x इंटरसेप्ट पण माहिती आहे. x इंटरसेप्ट इज a, दॅट मीन्स दिस पॉइंट इट शुड बी a, 0. y इंटरसेप्ट इज b, दॅट मीन्स दिस पॉइंट इट शुड बी 0, b. 0, b. x इंटरसेप्ट जर का 4 बोलला तर 4, 0, 4 वरती जाऊन इंटरसेक्ट होत असतो. y इंटरसेप्ट जर का 5 बोलला तर 0, 5 वरती जाऊन इंटरसेक्ट होत असतो लाईन. इतकं आपल्याला माहिती आहे. म्हणजे इनडायरेक्टली काय माहिती का मुलांना, दोन पॉइंट आपल्याला त्यांनी दिलेले आहेत. बघा, y मायनस y1 इज इक्वल टू m इंटू x मायनस x1. यस, सो y मायनस ऑफ, मी याला ना x2 y2 बोलतो आणि मी याला x1 y1 बोलतो. बरोबर, एकाला x1 y1, एकाला x2 y2. y1 व्हॅल्यू इज 0 इयर. स्लोप तर माहित नाही यार, x मायनस ऑफ x1 व्हॅल्यू इज a इयर. स्लोप तर कॅल्क्युलेट करून टाकायला लागेल आपल्याला. तुम्हाला माहिती स्लोप म्हणजे काय असतो, या लाईनचा स्लोप मीन्स y2 मायनस ऑफ y1 बाय x2 मायनस ऑफ x1. बरोबर. सो y2 चं व्हॅल्यू काय पहा, y2 b मायनस y1 इज 0. सो इथे वरती लिहितोय b डिवाइड बाय x2 मायनस x1. 0 मायनस ऑफ a इज मायनस ऑफ a इयर. बरोबर, मायनस ऑफ a. ओके, सो तो जो काही स्लोप आहे ना, तो मी इथे डायरेक्टली टाकून देतो. स्लोप इज मायनस ऑफ b डिवाइड बाय a. मायनस ऑफ b डिवाइड बाय, यस, हा a इथे जातो, मल्टिप्लाय होतो ay. ओके, ay देन इज इक्वल टू मायनस ऑफ bx देन मायनस मायनस प्लस बनतो, प्लस ab बनतो इथे. ओके, सो मायनस bx इथे येतो. सो bx ओके प्लस ay ओके अँड दॅट इज इक्वल टू ab. ठीक आहे, चलो ओके. तर हा इक्वेशन ऑफ लाईन इन डबल इंटरसेप्ट फॉर्म आहे. बट याला आणखीन थोडंसं सिम्प्लिफाय करू शकतो आपण. जस्ट डिवाइडेड बाय ab. यार तुम्ही ab ने डिवाइड करा इथे. ab ने जर का तुम्ही इथे डिवाइड कराल ना, यू विल गेट, इथे पहा ab ने डिवाइड करतोय अगेन ab. इथे पण पहा मी ab ने डिवाइड करतोय. सो ab विल गेट कॅन्सल. इथे b विल गेट कॅन्सल, x बाय a बनतो. काय बनतो, x बाय a प्लस प्लस प्लस. इथे a कॅन्सल, y बाय b बनतो. पहा y डिवाइड बाय b बनतो आणि दॅट इज इक्वल टू 1. सो दिस इज इक्वेशन ऑफ लाईन. This is equation of a line in double intercept form. X by a is x intercept. So x by x intercept plus y by y intercept is equal to 1. Like थोडंसं शॉर्ट फॉर्म आहे. समजा ना x intercept 2 दिला, y intercept 3 दिला. So x by x intercept 2, x by 2 plus y by 3 is equal to 1. असं लाईनचं इक्वेशन बनून जातं. ओके, तर याचे ऍक्च्युअल मध्ये युजेस आहेत. बरं, मग तुम्हाला असं वाटेल की यार हे तर सर याच बेसिक, हा जो बेसिक फॉर्म आहे ना, याचा सर एक छोटंसं अलगसा फॉर्मॅट आहे. मग हा का लक्षात ठेवायचा आपण? हे पहा, आता जसं आपण न्यूमरिकल्स करत जाणार आहे, तुम्हाला समजत जाईल की ऍक्च्युअलमध्ये यांचा पण यूज आहे. म्हणजे हे जे फॉर्मॅट्स आहेत ना, हे डिफरंट फॉर्मॅट्स, ऍक्च्युअली याचेच ते फॉर्मॅट्स आहेत. बट स्टील बरं, हे जे फॉर्मॅट्स दिसतात तुम्हाला, यांचा ऍक्च्युअलमध्ये थोडंसं यूज जास्त होणार आहे. म्हणून आपण हे शिकतोय, स्टडी करतोय अलग अलग फॉर्मॅटमध्ये इक्वेशन ऑफ अ लाईन. ओके, नोट्स काढून घ्याल काय? ओके, फक्त जर का पाहत बसाल तुम्ही तर तुम्हाला असं समजेल पहा की आर्टिकल होत आहेत नाही का. ओके, बट हा जो आर्टिकल आपण केला, मग हा केल्यानंतर आपल्याला असं वाटतं खूप आधीचा नाही का, म्हणजे 7-8 स्लाइड आधीचा आर्टिकल कोणता होता नाही आठवत. बरोबर, या एकाच लेक्चरमध्ये सर्व पूर्ण कंटेंट असल्यामुळे होतं काय माहिती का, थोडंसं कंटेंटचं बंबार्डमेंट होतं. बरोबर, मग हे थोडंसं तुम्ही अवॉइड करण्यासाठी काय करायला लागेल माहिती का तुम्हाला, हा जो लेक्चर आहे मे बी तुम्हाला हे 2-3 वेळेस पाहायला लागेल. और दुसरा वे असा आहे की फर्स्ट टाइम ज्यावेळेस तुम्ही पाहताय ना, थोडंसं गॅपमध्ये पहा. लाईक पहिला अर्धा तास पाहिला तुम्ही, त्याचे नोट्स काढले, त्याला रिवाइज केलं, त्याच्यानंतर पुढचा अर्धा तास पहा, त्याचे नोट्स काढा, त्याला रिवाइज करा, त्याच्यानंतर पुढच्या गोष्टी करत राहा. ओके, एकदा वन गो मध्ये जर का तुम्हाला पाहायचं झालं ना पूर्ण इतका मोठासा लेक्चर, ओके, होऊ शकतं की एंडला गेल्यानंतर वाटेल तुम्हाला यार सुरुवात काय होती, म्हणजे सुरुवातीचे काही कॉन्सेप्ट विसरल्यासारखे वाटतात. अशी गोष्ट नाही झाली पाहिजे. सो त्याची तुम्ही थोडीशी काळजी घेऊ शकता इथे. ओके, नाउ सी क्वेश्चन्स करूया आपण, काही प्रॅक्टिस होईल पाहायची. फाइंड इक्वेशन ऑफ स्ट्रेट लाईन दॅट पासेस थ्रू पॉइंट. यार 3 पेन. ठीक आहे, काय बोलतात रे, फाइंड इक्वेशन ऑफ अ स्ट्रेट लाईन दॅट पासेस थ्रू पॉइंट 3,4. एक लाईन आहे 3,4 मधून पास होणार आहे. 3,4 मधून लाईन पास होणार आहे. ठीक आहे ना, पास होत आहे. बट ते पुढे बोलतात अँड परपेंडिक्युलर टू अनदर स्ट्रेट लाईन. एक दुसरा स्ट्रेट लाईन आहे, त्या स्ट्रेट लाईनला परपेंडिक्युलर असला पाहिजे म्हणे लाईन. तर दुसऱ्या स्ट्रेट लाईनला लाईन हा आपला परपेंडिक्युलर असला पाहिजे. ओके, परपेंडिक्युलर असला पाहिजे. कोणत्या स्ट्रेट लाईनला पहा बरं. त्या स्ट्रेट लाईनचं इक्वेशन काय, 3x ओके प्लस 2y ओके प्लस 5 इज इक्वल टू 0.
यस, जेव्हा त्यांनी बोललं ना रे परपॅन्डिक्युलर, तुम्हाला लगेच क्लिक झालं पाहिजे. इफ टू लाईन्स आर परपॅन्डिक्युलर देन m1 इंटू m2 मायनस 1 असतं. आपण दोन कंडिशन केल्या पहा. इफ टू लाईन्स आर पॅरलल m1 इज इक्वल टू m2, स्लोप्स आर इक्वल. इफ टू लाईन्स आर परपॅन्डिक्युलर देन m1 इंटू m2 हॅज टू बी मायनस 1. म्हणजे याचा स्लोपला मी m1 बोलतो, याच्या स्लोपला मी m2 बोलतो मुलांना. ओके, सो m1 इंटू m2 हॅज टू बी मायनस 1, m1 इंटू m2 हॅज टू बी मायनस 1. बट तुम्हाला वाटेल यार हे असं कशासाठी करायचं आहे मला. तुमचं थिंकिंग प्रोसेस तर पहिला विचार असा नाही आला पाहिजे ऍक्च्युअल मध्ये, नाही का. याच्या आधी एक विचार आला पाहिजे तुम्हाला. कोणता विचार पहा. फाइंड इक्वेशन ऑफ अ स्ट्रेट लाइन that passes through point 3,4. फाइंड इक्वेशन ऑफ दिस स्ट्रेट लाइन पासिंग थ्रू 3,4 अँड परपेंडिक्युलर टू दिस लाइन. म्हणजे या लाईनचं आपल्याला इक्वेशन फाइंड करायचं आहे. बट तुम्हाला हे क्लिअर असलं पाहिजे यार, कोणत्याही लाईनचं इक्वेशन फाइंड करायचं असेल ना, इक्वेशन तर एकच आहे, y मायनस ऑफ y1 इज इक्वल टू m इंटू x मायनस x1. हाच सर्वात बेसिक फॉर्म असतो. y मायनस ऑफ y1 इज इक्वल टू m इंटू x मायनस x1. तुम्हाला माहिती x1 आहे पासिंग पॉईंट असं, जे की माहिती आपल्याला. सो y मायनस ऑफ y1 व्हॅल्यू 4 आहे, स्लोप तर माहित नाही यार, x मायनस ऑफ x1 व्हॅल्यू तर 3 आहे. मग ना इथे इतकं केल्यानंतर आपल्याला एक गोष्ट समजली पाहिजे की अरे यार स्लोपचं रिक्वायरमेंट आहे, या लाईनच्या स्लोपचं रिक्वायरमेंट आहे. मग कुठे जाऊन आणखीन थोडंसं सर्च केलं पाहिजे आपण, या स्लोप कसं फाइंड करायचं. माहित नाही स्लोप काय, m1 ॲझ्युम करतं. या लाईन बद्दल बोलतात ते काहीतरी, ठीक आहे चलो, या लाईनच्या स्लोपला m2 ॲझ्युम करतो. बट मला समजलं की हे दोघे परपेंडिक्युलर आहे. दॅट मीन्स m1 इंटू m2 हॅज टू बी मायनस ऑफ 1, m1 इंटू m2 हॅज टू बी मायनस ऑफ 1. ठीक आहे, म्हणजे m1 मीन्स स्लोप ऑफ दिस लाईन इट हॅज टू बी मायनस ऑफ 1 डिवाइड बाय m2. पण आता प्रॉब्लेम तर आहे की या लाईनचा स्लोप कसं फाइंड करणार आपण. लाईनचा इक्वेशन दिला, स्लोप फाइंड करण्याचे आपल्याकडे जे वेज आहेत ना, ते काय वेज आहेत माहिती का मुलांना. एक तर स्लोप म्हणजे टॅन थिटा असतो, दुसरा असतो स्लोप मीन्स y2 मायनस ऑफ y1 बाय x2 मायनस ऑफ x1. यार हे सर्व वेज आहेत आपल्याकडे स्लोप फाइंड करण्याचे. बट थिटा पण माहित नाही, अँगल ऑफ इन्क्लिनेशन पण माहित नाही, y2 मायनस y1 बाय x2 मायनस x1 ते पण गोष्ट माहित नाही, कारण की दोन पॉईंट तर दिलेच नाहीत ना या लाईनवरती. मग काय केलं पाहिजे. मला असं वाटतं पहा, मे बी याला आपण असं मॉडिफाय करू शकतो. पहा काय मी याला असं लिहीन, 2y इज इक्वल टू मायनस ऑफ 3x मायनस ऑफ 5. पहा हे दोघे तिकडे गेले मायनस झाले. सो y इज इक्वल टू मायनस ऑफ 3 डिवाइड बाय 2, 2 ने डिवाइड करतो, मायनस ऑफ 5 डिवाइड बाय 2. येस और नो. मग हे केल्यानंतर मला असं समजतं यार की असं मी कुठेतरी पाहिलंय. याला मी असं लिहू शकतो का, y इज इक्वल टू mx प्लस c. कम्पेअर करा बरं, y इज इक्वल टू mx प्लस c इक्वेशन होता की नाही लाईनचा. मग हे कम्पेअर करा तुम्ही, यू विल गेट व्हॅल्यू ऑफ m एज मायनस ऑफ 3/2. म्हणजे लाईनचा जो स्लोप आहे ना तो मायनस 3/2 आहे मुलांना. y इंटरसेप्ट जो आहे तो आहे मायनस 5/2. बट y इंटरसेप्ट मध्ये आपला इंटरेस्ट आहे का, नाहीये. आपल्याला या लाईनच्या स्लोप मध्ये इंटरेस्ट आहे, जो की मायनस 3/2 आहे. सो मायनस ऑफ 1 डिवाइड बाय मायनस ऑफ 3/2 आहे काय. सो मायनस मायनस प्लस होतो, सो आन्सर शुड बी 2/3. म्हणजे आपल्या लाईनचा स्लोप शुड बी 2/3. आपल्या लाईनचा स्लोप शुड बी 2 डिवाइड बाय 3. हे इकडे त्याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन वगैरे करा, त्याला सिम्प्लिफाय कराल, यू विल गेट व्हॅल्यू ऑफ इक्वेशन ऑफ लाईन. या रिक्वायर्ड लाईनचं इक्वेशन तुम्हाला मिळून जाईल. ओके, आता इथून पुढे ना तुम्ही अशी गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे काय पहा, स्लोप जर का फाइंड करायचं असेल तर प्रत्येक वेळी असं करण्याची गरज नाही. ऍक्च्युअल मध्ये तुम्ही काय केलं माहिती का रे, स्लोप काय माहिती का इथे नीट पहा. काय स्लोप काय, स्लोप मीन्स मायनस ऑफ 3. यार 3 काय एक्सचा कोइफिशियंट आहे. सो स्लोप इज ऍक्च्युअली मायनस ऑफ कोइफिशियंट ऑफ x डिवाइड बाय 2. काय रे 2, अरे 2 तर y चा कोइफिशियंट आहे. सो स्लोप मीन्स मायनस ऑफ कोइफिशियंट ऑफ x डिवाइड बाय कोइफिशियंट ऑफ y. हे लक्षात ठेवायचं राहतं पुढे. जर का लाईनचं इक्वेशन दिलं असेल ना, मग प्रत्येक वेळेस y इज इक्वल टू mx प्लस c फॉर्मॅट मध्ये आणलंच पाहिजे अशी पण गरज नाहीये. तुम्ही डायरेक्टली असं करू शकता, स्लोप मीन्स मायनस ऑफ कोइफिशियंट ऑफ x डिवाइड बाय कोइफिशियंट ऑफ y. हा आर्टिकल लक्षात ठेवायचा, मायनस ऑफ कोइफिशियंट ऑफ x डिवाइड बाय कोइफिशियंट ऑफ y. सिंपल. पण आणखीन एक नवीन फॉर्म्युला आला, हा पण तुमच्या नोट्स मध्ये लिहून टाकाल. ओके, नाउ सी नेक्स्ट काय बोलतात रे पहा इथे. इक्वेशन ऑफ अ परपेंडिक्युलर बायसेक्टर ऑफ अ लाईन सेगमेंट जॉइनिंग दीज 2 पॉइंट्स. ओके, तुम्हाला ना या 2 पॉइंटला जॉईन करायचं आहे. पहा हे जे 2 पॉइंट्स देतात, फर्स्ट पॉइंट इज 2,3. त्या पॉइंटला मी ए बोलतोय, जो की आहे 2,3. ओके फाइन. सेकंड पॉइंट जो आहे तो आहे पहा 6, मायनस ऑफ 5. सेकंड पॉइंट बी जो आहे तो आहे 6, मायनस ऑफ 5. या 2 पॉइंटला जॉईन करणारा लाईन जो आहे, लाईन त्याचा आपल्याला परपेंडिक्युलर बायसेक्टर फाइंड करायचा. समजलं परपेंडिक्युलर बायसेक्टर काय असतो. परपेंडिक्युलर ॲज वेल ॲज बायसेक्टर. बायसेक्टर म्हणजे एक्झॅक्टली हाफ मध्ये डिवाइड करतो. परपेंडिक्युलर पण आहे, बायसेक्टर पण करतो, बायसेक्ट पण करतो. ओके, हे पहा याचं इक्वेशन फाइंड करायचं आहे. यार एक गोष्ट माहिती आहे आपल्याला की लाईनचं इक्वेशन मीन्स y मायनस ऑफ y1 इज इक्वल टू m इंटू x मायनस x1. हे तुम्ही क्लिअर करून घ्याल काय. इक्वेशन ऑफ लाईन मीन्स y मायनस ऑफ y1 इज इक्वल टू m इंटू x मायनस ऑफ x1.
x1 y1 पासिंग पॉईंट असतात, या लाईनचे पासिंग पॉईंटच माहित नाहीत यार. एम म्हणजे स्लोप असतो, या लाईनचा स्लोप पण माहित नाही, दोन्ही गोष्टी माहिती नाहीत. ठीक आहे, खरं मिड पॉईंट दिला तर मला वाटतं मिड पॉईंट थेरम यूज कराल तर हा पासिंग पॉईंट निघेल, म्हणजे हा पॉईंट निघेल ऍक्च्युली, मग तोच याचा पासिंग पॉईंट म्हणून ऍक्ट करतो. बरोबर ना. पारे काय असतो मिड पॉईंट काय असतो, दोन पॉईंटचा मिड पॉईंट x1 प्लस x2 मीन्स 2 प्लस 6 8/2 दॅट इज इक्वल टू 4. y1 प्लस y2 3 मायनस ऑफ 5 इज मायनस 2/2 कराल तर -1 बनतो. सो 4, -1 हा पासिंग पॉईंट आहे या लाईनचा, रिक्वायर्ड लाईनचा. y मायनस ऑफ, हे पहा y1 किती आहे, -1 आहे. स्लोप तर माहित नाही यार, x मायनस ऑफ x1 किती आहे, 4 आहे. तुम्हाला हे समजणार, हे x1 y1 म्हणजे पासिंग पॉईंट असतात, x1 y1 म्हणजे पासिंग पॉईंट असतात. बरोबर. बस स्लोपच्या जागी टाकून द्यायचं काहीतरी. मग थोडंसं आठवा, लास्ट सममध्ये असं आपण काहीतरी केलं होतं बहुतेक. याचा स्लोप माहित नाहीये, बट हे आणि हे परपेंडिक्युलर आहे, याचा स्लोप तर काढू शकता ना. इथे लिहू का मी स्लोप ऑफ AB. स्लोप ऑफ AB y2 मायनस y1, y2 मायनस ऑफ y1 डिवाइड बाय x2 मायनस ऑफ x1, x2 मायनस ऑफ x1. करेक्ट. सो वरती बनतो -8, खालती बनतो 4 अँड दॅट इज इक्वल टू -2 बनतो. यस. मग तुम्हाला हे पण समजलं पाहिजे पहा, स्लोप ऑफ AB into slope of required line, it should be equal to -1. m1 into m2 -1, because if two lines are perpendicular then m1 into m2 has to be -1. म्हणजे याचा स्लोप इंटू याचा स्लोप should be -1. So slope of required line it should be equal to -1 divide by AB चा स्लोप किती आहे, AB चा स्लोप -2 आहे, मायनस मायनस कॅन्सल 1/2 बनतो इथं. बरोबर. हा स्लोप मी इथे रेफर करणार आहे, हा जो स्लोप आहे ना तो स्लोप मला इथे रेफर करायचा, या लाईनचा स्लोप टाकून द्या इकडे, सिम्प्लिफिकेशन करा, तुम्हाला इक्वेशन ऑफ लाईन मिळून जाईल. ओके, तुम्हाला इक्वेशन ऑफ लाईन इथे मिळून जाणार आहे मुलांना. तर पहा आता नेक्स्ट काय बोलतोय तिथे, पॉइंट 2,3 इज अ मिड पॉइंट ऑफ पोर्शन ऑफ अ लाईन इंटरसेप्टेड बिटवीन द कोऑर्डिनेट ऍक्सिस. पहा डायग्राम फार इम्पॉर्टंट रोल प्ले करतो. काय करतो पहा, आम्ही इथे एक लाईन ड्रॉ करेन, एक पॉइंट आहे 2,3. सो 2,3 इज ऍक्च्युअली मिड पॉइंट. हा ना मिड पॉइंट आहे, मिड पॉइंट ऑफ a portion of a line intercepted between the coordinate axis. coordinate axis मधला जो छोटासा पोर्शन आहे ना इंटरसेप्ट झालेला. ओके, तर त्या पोर्शनचा मिड पॉइंट हा 2,3 आहे. यार ठीक आहे, या पॉइंटला मी 1,0 बोलतो, या पॉइंटला मी 1,0 बोलेन, या पॉइंटला मी 0,b बोलेन, या पॉइंटला मी 0,b बोलेन. बरोबर ना. एक्स एक्सिस वरती इंटरसेक्ट होतो, एक वाय कोऑर्डिनेट तर 0 असणार आहे, वाय एक्सिस वरती इंटरसेक्ट होतो, वाय कोऑर्डिनेट b असणार आहे. ओके, बट एक्स कोऑर्डिनेट शुड बी 0. यार हा तर मिड पॉइंट आहे ना, हा मिड पॉइंट आहे ना, मग तुम्हाला हे समजतं का रे, एक्स कोऑर्डिनेट ऑफ मिड पॉइंट, एक्स कोऑर्डिनेट ऑफ मिड पॉइंट इट शुड बी इक्वल टू x1 प्लस x2/2. दॅट मीन्स हा 2 तिथे जातो, a शुड बी इक्वल टू 4. येस और नो. सिमिलरली y कोऑर्डिनेट ऑफ मिड पॉइंट इज y1 प्लस y2 डिवाइड बाय 2. 2 इथे जातो, मल्टिप्लाय होतो, b शुड बी इक्वल टू 6. मग या लाईनचं इक्वेशन फाइंड करायचं चालू होतं ना आपलं. हे पहा रे, एचा जो व्हॅल्यू आहे, एचा व्हॅल्यू किती आहे, 4 आहे. एक्स इंटरसेप्ट इज 4. बी किती आहे पहा बरं, बी इज इक्वल टू 6 मीन्स वाय इंटरसेप्ट हा 6 आहे मुलांना. वाय इंटरसेप्ट किती आहे, 6 आहे. मला असं वाटतं की हे डबल इंटरसेप्ट आहे बहुतेक. हे बघा त्यांनी डायरेक्टली इंटरसेप्ट आहे असं दिलं नाहीये, बट तुम्हाला समजतं इंटरसेप्ट आहे. एक्स एक्सिस वरती जिथे इंटरसेक्ट होतो तोच तर इंटरसेप्ट असतो, वाय एक्सिस वरती जिथे इंटरसेक्ट होतो तोच तर इंटरसेप्ट असतो. एक्स इंटरसेप्ट इज 4, वाय इंटरसेप्ट इज 6. And equation of a line in double intercept form तुम्हाला माहिती असेल, x by a plus y by b is equal to 1. बरोबर ना. हे शिकवलेलं आहे बरं, हे याच्या आधी ऑलरेडी हा कंटेंट झालेला आहे, इक्वेशन ऑफ अ लाईन इन डबल इंटरसेप्ट फॉर्म. मग थोडंसं विसरल्यासारखं झालं असेल ना, तर मी रिक्वेस्ट करतो तुम्हाला, प्लीज जे नोट्स काढले आहेत तुम्ही आत्तापर्यंतच्या आर्टिकल्सचे, त्याला तुम्हाला रिवाइज करायला लागेल. बरोबर. टाकून द्या यार, 4 टाका, x by 4 प्लस y by 6 कराल अँड दॅट इज इक्वल टू 1. क्रॉस मल्टिप्लिकेशन वगैरे करून घ्या, इथे 6x बनतो. यस, प्लस दिस 4y. इथे तर मल्टिप्लिकेशन होतं, 6 into 4 24, तिकडे जातो मल्टिप्लाय होतो 24. बरोबर. हवं तर 2 कॉमन करा आणि डिवाइड करा, आणखीन थोडंसं सिम्प्लिफाईड व्हर्जन तुम्हाला मिळून जाईल या इक्वेशनचं. सो दिस इज द इक्वेशन ऑफ दिस रिक्वायर्ड लाईन हिअर. ओके, नाउ सी गाईज, नेक्स्ट क्वेश्चन काय विचारतात पहा आता. इथे ऑर्थो सेंटर फाइंड करायचं आहे म्हणे, ऑर्थो सेंटर ऑफ अ ट्रायंगल. मला वाटतं मी थोडंसं हिंट देतो तुम्हाला इथे. ओके, पण त्याआधी एक छोटंसं कॉन्सेप्ट मी तुम्हाला इथे एक्सप्लेन करतो. आपल्याकडे 2 लाईनचे इक्वेशन इथे मी ॲज्युम करतोय. हे पाहिले 2 लाईन मी इथे लिहितोय, 2 लाईन मी इथे तुम्हाला दाखवतोय. एक फर्स्ट लाईन जो आहे ना तो x प्लस वाय इज इक्वल टू से फॉर एक्झाम्पल 4, आणि सेकंड लाईन जो आहे ना x मायनस ऑफ वाय इज इक्वल टू से फॉर एक्झाम्पल 0. अशा 2 लाईन्स आपल्याकडे आहेत. इथे मी इथे ड्रॉ करून दाखवलेला आहे पहा. ओके,
यार एक तर दोन लाईन पॅरलल असतील, बरोबर ना, एक तर दोन लाईन पॅरलल असतील, बहुतेक हे दोन लाईन परपेंडिक्युलर दिसतात, हे दोन लाईन परपेंडिक्युलर. मी थोडंसं चेंज करतो. ठीक आहे, चलो काही फरक नाही पडत, परपेंडिक्युलर असेल तर परपेंडिक्युलर. इंटरसेक्टर होत आहेत, ऍटलीस्ट इंटरसेक्टर होत आहेत ना. तर मी काय करतोय पहा, एक पॉइंट आहे 1,3, एक पॉइंट आहे मुलांना 1,3, 1,3 एक पॉइंट आहे. हा पॉइंट ज्यावेळेस मी या इक्वेशन मध्ये टाकतोय ना, x जागी 1 टाकतो, y जागी 3, 1 + 3 is 4, हा इज इक्वल टू 4. येस, सो दिस पॉइंट इट विल सॅटिस्फाय इक्वेशन ऑफ दिस लाईन. दॅट मीन्स तो जो पॉइंट आहे ना, हा वाला पॉइंट, तो वाला पॉइंट लाईन वरती लाय करणार आहे, या लाईन वरती आहे तो पॉइंट आहे, असं त्याचा मिनिंग असतं. काय असतं लाईनच्या इक्वेशन मध्ये एक्स आणि वाय कोऑर्डिनेट मधलं रिलेशन असतं. असा एक पॉइंट आहे जो तो रिलेशन सॅटिस्फाय करतो, दॅट मीन्स तो पॉइंट लाईन वरती, बरोबर ना. असंच असतो ना मिनिंग त्याचा. लाईनचा इक्वेशन जो आहे x + y = 4, सो इनफायनाईट पॉइंटचा इन्फॉर्मेशन देत असतो तो. इनफायनाईट पॉइंटच्या एक्स आणि वाय कोऑर्डिनेट मधला रिलेशन असतो तो. ओके, त्यातला एक रॅन्डम पॉईंट कोणीतरी दिलं तुम्हाला 1,3, ते तुम्हाला विचारतात की तो पॉईंट लाईनवरती आहे की नाही. सो तो पॉईंट जर याला सॅटिस्फाय करत असेल, दॅट मीन्स दॅट पॉईंट इट विल लाय ऑन दॅट लाईन. येस यार, ही एक लाईन आहे ना. से फॉर एक्झाम्पल 1,1 टाका बरं, इथे 1 टाका, 1 - 1 is 0, 0. येस, होतोय सॅटिस्फाय. सो दिस पॉइंट इट विल सॅटिस्फाय इक्वेशन ऑफ दिस लाईन. म्हणजे तो पॉइंट ऍक्च्युली या लाईन वरती आहे कुठेतरी, बरोबर ना. आणि मग तुम्हाला तर हा पॉइंट फाइंड करायचा. आता समजा ऍझ्युम करा की हा पॉइंट फाइंड करायचा, जस्ट ऍझ्युम करा की तो जर का पॉइंट तुम्हाला फाइंड करायचा असेल, कसं करणार? तो पॉइंट जर का तुम्हाला फाइंड करायचा असेल मुलांना, तर हा असा पॉइंट आहे यार की याला पण सॅटिस्फाय केलं पाहिजे, आणि हा असा पॉइंट आहे जो की याला पण सॅटिस्फाय केलं पाहिजे. म्हणजे असा पॉइंट शोधायचा जो की दोघांना सॅटिस्फाय करेल. मग तो तसा पॉइंट या दोघांना सायमल्टेनियसली सॉल्व्ह केल्यानंतर मिळत असतं. जसं की x + y = 4 इज द फर्स्ट इक्वेशन, x - y = 0 इज द सेकंड इक्वेशन. ऍड करतोय, मायनस मायनस कॅन्सल, x + x is 2x and that is equal to 4. दॅट मीन्स व्हॅल्यू ऑफ x इट शुड इक्वल टू 2 हियर. x व्हॅल्यू किती बनतो? 2. x व्हॅल्यू 2 टाकाल तर 2 + 2 इज इक्वल टू 4, म्हणजे y व्हॅल्यू पण 2 बनतो. सो x = 2 and y = 2, हा तो पॉइंट आहे, ओके, इंटरसेक्शन पॉइंट आहे जो की दोघांना सॅटिस्फाय करतो. पहा 2 टाका, 2 + 2 4. येस, 2 टाका, 2 - 2 is 0. येस, so this point it lies on this line as well as this point lies on this line. Yes, so to find intersection point of two lines we just need to simplify both of these two lines. या दोन लाईनला नव्हे, सायमल्टेनियसली सॉल्व्ह करायचं, then you will get intersection point. सायमल्टेनियसली सॉल्व्ह केल्यानंतर ना आपल्याला तो इंटरसेक्शन पॉइंट मिळत असतो. मग तुम्ही बोला सर मग हे का सांगताय तुम्ही आता? क्वेश्चन पाहा काय सर. तर पाहाल रे, ऑर्थो सेंटर ऑफ अ ट्रायंगल ABC with vertex B and vertex C is 3, -1. म्हणजे एक ट्रायंगल दिलाय, पहा एक ट्रायंगल दिलाय, आणि या ट्रायंगलचा ना रे ऑर्थो सेंटर हे त्यांनी दिलाय, जे की बोलतात 3, -1 आहे. हे पहा 3, -1 हा ऑर्थो सेंटर आहे या ट्रायंगलचा. ट्रायंगल काय पहा, ABC आहे, ए चे वर्टेक्स माहित नाहीयेत, ठीक आहे, बी आणि त्याच्यानंतर सी. ओके, तर बी चे वर्टेक्स, बी हा जो वर्टेक्स आहे ना त्याचे कोऑर्डिनेट्स दिलेत त्यांनी 1, -2, 1, -2. कोऑर्डिनेट्स ऑफ वर्टेक्स सी इट इज -2, 0. -2, 0 is the coordinate of vertex C. Now we need to find coordinate of vertex A. आपल्याला vertex A चा coordinate find करायचा आहे, vertex A चा coordinate find करायचा आहे. Yes, ठीक आहे. काय करू शकतो पाहाल रे आता, vertex A चा coordinate आपण कसं find करू शकतो? ओके, मला असं वाटतं की vertex A is the intersection point of these two lines. पहा ना, हा जो लाईन आहे ना, हा लाईन, या लाईनचा आणि या लाईनचा इंटरसेक्शन पॉइंट आहे vertex A. करेक्ट. जर का मी याचा इक्वेशन फाइंड केला तर, ऍझ्युम करा की मी याचा इक्वेशन फाइंड करतोय. याचा इक्वेशन फाइंड करण्यासाठी वी नो दॅट इक्वेशन ऑफ लाईन इज y - y1 इज इक्वल टू m into x - x1. करेक्ट. सो याचं इक्वेशन फाइंड करण्यासाठी हा पासिंग पॉइंट तर माहिती आहे, x1 y1 टाकून देतो पहा, y - y1 च्या जागी -2. सो -2 इज इक्वल टू स्लोप इंटू x - x1 व्हॅल्यू इज 1 हियर. x1 व्हॅल्यू इज 1. आता बस याचा स्लोप जर का तुम्ही फाइंड कराल ना, याचा इक्वेशन तुम्ही फाइंड करू शकता. ओके, आता हाच तर मेन पॉइंट आहे की स्लोप कसं फाइंड करणार. स्लोप कसं फाइंड करणार हाच एक इम्पॉर्टंट पॉइंट आहे इथं. तर मग याचा यूज करायला लागेल आपल्याला. दिस ऑर्थो सेंटर. ऑर्थो सेंटर म्हणजे माहिती ना रे, ऑल्टिट्यूडचा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन. हा ऑल्टिट्यूड आहे पहा, ऑल्टिट्यूड हा. ओके, ऑल्टिट्यूडचा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन इज नथिंग बट ऑर्थो सेंटर. पहा आणखीन एक ऑल्टिट्यूड ड्रॉ करतोय मी इथं, अनदर ऑल्टिट्यूड. सो ऑल्टिट्यूडचा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन इज नथिंग बट ऑर्थो सेंटर. तुम्ही हे पहा, तुम्ही याचा स्लोप काढू शकता की नाही. वी कॅन फाइंड स्लोप ऑफ दिस लाईन. या लाईनचा स्लोप फाइंड करू शकतो आपण. येस,
सो जर का तुम्ही या लाईनचा स्लोप फाइंड करू शकत असाल, कसा फाइंड करायचा माहिती ना रे, x1 y1 पॉइंट x2 y2 y2 मायनस y1 बाय x2 मायनस ऑफ x1, यस और नो. सो फाइंड स्लोप ऑफ दिस लाईन. या लाईनचा स्लोप फाइंड केल्यानंतर या लाईनचा स्लोप तुम्ही फाइंड करू शकता. m1 into m2 should be equal to minus of 1 because these two lines are perpendicular to each other. m1 into m2 has to be minus of 1. So याचा स्लोप निघाला, तो स्लोप इथे टाकून द्या. म्हणजे याचा इक्वेशन तुम्हाला निघून जाईल मुलांना, याचा इक्वेशन तुम्हाला निघून जाईल. इन सिमिलर वे वी कॅन फाइंड इक्वेशन ऑफ दिस साइड. या साइडचं पण आपण इक्वेशन फाइंड करू शकतो. परत एक वेळ सांगतोय, पहा करायचंय तुम्हाला काय, हाऊ टू फाइंड इक्वेशन ऑफ दिस लाइन. यार हा पासिंग पॉइंट आहे. वी नो दॅट इक्वेशन ऑफ दिस लाइन इज y मायनस ऑफ y1 इज इक्वल टू m इंटू x मायनस ऑफ x1. सिंपल. x1 आहे तो पासिंग पॉइंट माहिती आहे, -2 0 टाकून देतो. y मायनस ऑफ 0 इज इक्वल टू स्लोप तर अननोन आहे, x मायनस ऑफ x1 इज मायनस ऑफ 2 हियर. ओके, बस इथे स्लोप लिहायचं आहे तुम्हाला, स्लोप लिहायचं आहे. जर का मी स्लोप इथे टाकून देईन ना, याचा इक्वेशन मला मिळून जाईल, त्याचा इक्वेशन मला मिळून जाईल. येस और नो. हाऊ टू कॅल्क्युलेट स्लोप ऑफ दिस लाइन. यार तुम्ही याचा नका स्लोप काढू, तुम्ही याचा स्लोप काढा. याचा कॅन वी फाइंड स्लोप ऑफ दिस लाइन. या ऑल्टिट्यूडचा स्लोप फाइंड करू शकतो का नाही. यस, y2 मायनस y1 x2 मायनस x1. सो याचा स्लोप निघेल बरोबर, त्याला तुम्ही m1 बोला. याच्या स्लोपला तुम्ही m2 बोला हवं तर m2 m1 into m2 has to be minus of 1 because these two lines are perpendicular to each other. म्हणजे याचा स्लोप निघेल तुम्हाला. यार तो स्लोप टाकून द्या इथे, म्हणजे याचं इक्वेशन निघेल. Now we have equation of this line as well as we have equation of this side. दोन्ही साइड्स आपल्याला इक्वेशन आहे. Now simplify both of these two equations, you will get intersection point, that is point A. हा तुम्हाला इथे ऑटोमॅटिकली मिळून जाईल. येस और नो. सो वर्टेक्स A आपण असं फाइंड करू शकतो. Now see next sum. पहा आता इथे काय बोलतात ते, फाइंड सर्कमसेंटर ऑफ अ ट्रायंगल. ओके, एक ट्रायंगल आहे, ट्रायंगलचं सर्कमसेंटर फाइंड करायचं आहे. ट्रायंगलचे तिन्ही वर्टायसेस माहिती आहे. we need to find coordinates of circumcenter. पहा सर्कमसेंटर काय असतं हे माहिती असलं पाहिजे तुम्हाला. सर्कमसेंटर मीन्स परपेंडिक्युलर बायसेक्टरचा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन. परपेंडिक्युलर बायसेक्टरचा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन इज कॉल्ड अ सर्कमसेंटर. येस और नो. थोडंसं ट्रायंगलचा शेप मी थोडंसं चेंज करतो इथं. ओके ओके, नाउ सी गाइस, परपेंडिक्युलर बायसेक्टरचा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन ना. सो बायसेक्टर एक्झॅक्टली हाफ मध्ये आहे पहा हा ऑलमोस्ट. ओके, इथून एक वर्टिकल लाईन ड्रॉ करतो. दिस इज परपेंडिक्युलर ॲज वेल एज बायसेक्टर. यस, पहिले वर्टेक्स तर इथे लिहितोय पहा. A इज -2, 3. ओके, B इज 6, मायनस ऑफ 1. B 6, मायनस ऑफ 1. C इज 4, 3. C हा जो पॉइंट आहे ना तो 4, 3 आहे. यस, सो दिस इज परपेंडिक्युलर बायसेक्टर. फाइन. पहा इथे पण एक मी परपेंडिक्युलर बायसेक्टर ड्रॉ करेन. पहा, सी दिस वन परपेंडिक्युलर पण आहे, ॲज वेल एज हा बायसेक्ट पण करतोय. बायसेक्ट हाफ. सो इवन दिस इज परपेंडिक्युलर बायसेक्टर अँड पॉइंट ऑफ इंटरसेक्शन ऑफ परपेंडिक्युलर बायसेक्टर इज कॉल्ड एज सर्कमसेंटर. हाच तो पॉइंट आपल्याला फाइंड करायचा इथे. येस और नो. हा पॉइंट माहिती, तो पॉइंट माहिती. कॅन वी फाइंड मिड पॉइंट. येस, माहिती ना मिड पॉइंट कसा असतो. x1 प्लस x2, 6 प्लस 10 डिवाइड बाय 2 इज 5. यस, y1 प्लस y2 मायनस ऑफ 1 प्लस 3 इज 2/2 इज 1. सो हा पॉइंट तर मिळाला आपल्याला. कॅन वी फाइंड इक्वेशन ऑफ दिस परपेंडिक्युलर बायसेक्टर हियर. यस, हे पहा इक्वेशन फाइंड करण्यासाठी आपल्याला माहिती इक्वेशन y मायनस ऑफ y1 इज इक्वल टू m इंटू x मायनस ऑफ x1. हा असतो इक्वेशन लाईनचं. So y minus of y1 value is 1. Okay, m is unknown. X minus of x1 value is 5 here. Yes. आता तुम्ही बोलाल स्लोप कसा फाइंड करायचा. यार वी कॅन फाइंड स्लोप ऑफ दिस BC ना. हा जो BC आहे या BC चा स्लोप फाइंड करू शकता ना. कसं काय, y2 मायनस ऑफ y1 डिवाइड बाय x2 मायनस ऑफ x1. सो तुम्ही याचा स्लोप फाइंड करा. अँड वी नो दॅट याचा स्लोप इंटू याचा स्लोप हॅज टू बी -1 बिकॉज दिस टू लाईन्स आर परपेंडिक्युलर टू इच अदर. माहिती ना, दोन लाईन्स परपेंडिक्युलर असेल तर m1 इंटू m2 मायनस ऑफ 1 असला पाहिजे ना. ऑदरवाइज मी करून दाखवतो पहा. स्लोप ऑफ BC इंटू स्लोप ऑफ हा या लाईनला मी L1 बोलतो. स्लोप ऑफ L1 हॅज टू बी मायनस ऑफ 1 हियर. बरोबर ना. याचा स्लोप इंटू याचा स्लोप हॅज टू बी मायनस ऑफ 1. आता याचा स्लोप कसं करणार. y2 मायनस y1 इज 3 मायनस ऑफ -1 इज 4. ओके, स्लोप ऑफ BC into 4 divided by x2 minus of x1. 4 minus of 6 is minus of 2 here. And it has to be minus of 1. Minus minus cancel झाला पहा. So slope of BC हा जो बनतोय ना, BC चा जो स्लोप बनतोय ना मुलांना, यार BC चा स्लोप नाही, हे L1 इथे आहे आणि हा आहे BC चा स्लोप. तो जो काढलाय तो आहे BC चा स्लोप.
येस ऑर नो? सो स्लोप ऑफ L1 हॅज टू बी, हे मायनस मायनस कॅन्सल झाला पहा, स्लोप ऑफ L1 हॅज टू बी 1/2. तो तिकडे जातो 1/2 बनतोय. सो याचा स्लोप आला ना तुम्हाला, किती येतोय 1/2. सो इथे मी 1/2 लिहितोय, हा 2 इथे जातो, 2y मायनस ऑफ 2 इट इज इक्वल टू x मायनस ऑफ 5 हियर. ओके, सो x इथेच टाकतो मी, x मायनस ऑफ 2y इज इक्वल टू 3 इज द इक्वेशन ऑफ दिस परपेंडिक्युलर बायसेक्टर. या परपेंडिक्युलर बायसेक्टरचा हा इक्वेशन येतं. सिमिलरली गाइज वी कॅन फाइंड इक्वेशन ऑफ दिस परपेंडिक्युलर बायसेक्टर. याचं पण तर इक्वेशन फाइंड करू शकता ना तुम्ही, करू शकता ना आपण. फर्स्ट ऑफ ऑल फाइंड मिड पॉइंट. हे पहा, -2 + 6 4/2 is 2. यस. 3 मायनस ऑफ 1 is 2/2 is equal to 1. हा बनतोय. याचा स्लोप काढा, मग याचा स्लोप इंटू याचा स्लोप -1 करा. करेक्ट, लाईन्स आर परपेंडिक्युलर, दॅट मीन्स याचा स्लोप निघतो, याचा इक्वेशन पण निघतो. सो फाइंड इक्वेशन ऑफ दिस लाईन. सो वी हॅव इक्वेशन ऑफ दिस परपेंडिक्युलर बायसेक्टर, वी हॅव इक्वेशन ऑफ दिस परपेंडिक्युलर बायसेक्टर. दोघांना सायमल्टेनियसली सिम्प्लिफाय करा. एक्स आणि वायचं तुम्हाला व्हॅल्यू मिळेल, अँड दॅट इज इंटरसेक्शन पॉईंट. ऍक्च्युली दोन लाईनला सिम्प्लिफाय केल्यानंतर इंटरसेक्शन पॉईंट मिळत असतो आपल्याला. ओके, दॅट इज नथिंग बट सर्कम सेंटर. येस ऑर नो? सो आपल्याला सर्कम सेंटर मिळून जाईल. सो हा वाला क्वेश्चन तुम्ही करू शकता. पण मी ऑलमोस्ट करून दाखवलोय तुम्हाला. ओके, नाउ सी नेक्स्ट. आता काय करायचं रे, ऑर्थो सेंटर फाइंड करायचा. आता या क्वेश्चन मध्ये पण मी तुम्हाला हिंट देतोय बरं. ओके, पूर्ण काही करून नाही देत आहे. ओके, करायचं शेवटी तुम्हाला आहे रे. टीचर काय करतो, तुम्हाला बेसिकली गाईड करतो, लाईक तुम्हाला करेक्ट डायरेक्शन दाखवतोय, लाईक हिंट देतोय. बट करायचं शेवटी तुम्हाला असतं मुलांना, हे समजून घ्या तुम्ही. तुम्ही ज्यावेळेस स्वतःहून करता ना रे, तरच तुमचा कॉन्फिडन्स जनरेट होतो, रेज होतो. ओके, वाढतो कॉन्फिडन्स. ओके, आणि जसा कॉन्फिडन्स तुमचा वाढत जाईल ना, तसे तुमचे मार्क्स पण हळूहळू ग्रॅज्युअली वाढत जातील. कॉन्फिडन्स वाढल्याने तुमचा इंटरेस्ट वाढेल ऍक्च्युली स्टडीज मधला. करायचं शेवटी तुम्हाला असतं, फक्त व्हिडिओ पाहायचा नाहीये. व्हिडिओ पाहायचा, नोट्स बनवायचे, न्यूमेरिकल्स करायचे, असाइनमेंट्स करायचे, प्रिव्हियस इयर JEE मेन्सचे क्वेश्चन्स करायचे, एक्झाम्स द्यायच्या खूप साऱ्या. तर मग कुठे जाऊन खूप चांगला स्कोर तुम्हाला येत असतो. येस ऑर नो? पहा, फाइंड ऑर्थो सेंटर ऑफ अ ट्रायंगल ABC विथ वर्टेक्स A, B and C. करेक्ट. तर 3 वर्टेक्स दिलेत आपल्याला. इथे बोलतो A. सो A पॉइंट इज 3, -2 हियर. ओके, B पॉइंट पहा मुलांना 7,6 आहे. ठीक आहे. C जो पॉइंट आहे ना, C पॉइंट हा -1,2 आहे. ओके, आपल्याला ना ऑर्थो सेंटर फाइंड करायचं. काय फाइंड करायचं आपल्याला? ऑर्थो सेंटर. ऑर्थो सेंटर म्हणजे काय रे? ऑल्टिट्यूडचा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन. ऑल्टिट्यूड म्हणजे माहिती ना, वर्टेक्स पासून परपेंडिक्युलर ड्रॉ करायचं अपोजिट साइड वरती. पहा, वर्टेक्स पासून परपेंडिक्युलर ड्रॉ करायचं अपोजिट साइड वरती. वर्टेक्स पासून परपेंडिक्युलर ड्रॉ करायचं अपोजिट साइड वरती. दिस इज अवर ऑर्थो सेंटर ना. ऑल्टिट्यूडचा पॉइंट ऑफ इंटरसेक्शन हाच तर आपला ऑर्थो सेंटर आहे ना मुलांना. करेक्ट. ठीक आहे, आता पहा, या लाईनचं इक्वेशन फाइंड करा. तुम्ही म्हणणार कसं काय यार, हा पॉइंट माहिती ना, पासिंग पॉइंट. इक्वेशन ऑफ लाईन इज गिवन बाय y मायनस ऑफ y1 इज इक्वल टू m इंटू x मायनस ऑफ x1. बरोबर ना, x1 y1 हे पासिंग पॉइंट तर आहेत आपल्याकडे. तुम्ही बोलणार स्लोप कुठे सर, स्लोप कुठे? हा या लाईनचा स्लोप काढता येईल का? y2 मायनस ऑफ y1 बाय x2 मायनस ऑफ x1. सो या लाईनचा जर का स्लोप तुम्हाला निघत असेल तर या लाईनचा स्लोप इंटू या लाईनचा स्लोप m1 इंटू m2 हॅज टू बी -1. इट हॅज टू बी -1. बरोबर ना, म्हणजे ऑटोमॅटिकली तुम्हाला या लाईनचा स्लोप निघेल. या लाईनचा स्लोप आपण काढू शकतो, या लाईनचा स्लोप आपल्याला मिळेल. सो या लाईनचा स्लोप जस्ट इथे सबस्टिट्यूट करा, यू विल गेट इक्वेशन ऑफ दिस ऑल्टिट्यूड. सिमिलर वे मध्ये तुम्हाला या पण ऑल्टिट्यूडचं इक्वेशन निघेल मुलांना. त्या दोन्ही ऑल्टिट्यूडला ज्यावेळेस तुम्ही सिम्प्लिफाय कराल, यू विल गेट पॉइंट ऑफ इंटरसेक्शन. दॅट इज नथिंग बट ऑर्थो सेंटर. तोच तर पॉइंट आपला ऑर्थो सेंटर आहे. येस ऑर नो? तो पॉइंट आपला ऑर्थो सेंटर. हा पॉइंट तुम्हाला फाइंड करायचा आहे. सेम या ऑल्टिट्यूडचं इक्वेशन फाइंड करा. फाइंड स्लोप ऑफ दिस लाईन m1 इंटू m2 हॅज टू बी -1. म्हणजे याचा स्लोप निघेल तुम्हाला. हा माहिती तर हा ऑटोमॅटिकली निघतो. दिस पासिंग पॉइंट. सो फाइंड इक्वेशन ऑफ दिस ऑल्टिट्यूड, देन फाइंड इंटरसेक्शन पॉइंट ऑफ दीज टू ऑल्टिट्यूड्स. यू विल गेट ऑर्थो सेंटर. करेक्ट आहे. पहा आता पुढे काय विषय. इक्वेशन ऑफ लाईन इन डिफरंट फॉर्मॅट. ठीक आहे, आता आणखीन लाईन्सचे आणखी काही इक्वेशन्स आहेत. आतापर्यंत आपण काय पाहिलं माहिती का? लाईन्स पॅरलल टू कोऑर्डिनेट ऍक्सिस. बरोबर, तो पहिला पॉइंट पाहिला. देन इक्वेशन ऑफ लाईन इन स्लोप पॉइंट फॉर्म, इक्वेशन ऑफ लाईन इन 2 पॉइंट फॉर्म, देन वाय इंटरसेप्ट वाला फॉर्म, स्लोप इंटरसेप्ट फॉर्म पाहिला आपण, डबल इंटरसेप्ट फॉर्म पाहिला. आता या व्यतिरिक्त आणखीन काही लाईन्सचे इक्वेशन्स आहेत पहा, ते आपण इथे स्टडी करतोय. त्यातला हा आहे पहा नॉर्मल फॉर्म. इक्वेशन ऑफ लाईन इन नॉर्मल फॉर्म. आता याच्यामध्ये गिवन डेटा काय असतो हे तुम्ही थोडंसं पाहून घ्या की एक्झॅक्टली गिवन डेटा काय असतो. हे पहा, या लाईनचं इक्वेशन फाइंड करायचं आपल्याला.
पाहून घ्या आधी कोणत्या लाईनचा इक्वेशन फाइंड करायचं आणि गिव्हन डेटा काय असतो. सो वी नीड टू फाइंड इक्वेशन ऑफ दिस लाईन. या लाईनचं आपल्याला इक्वेशन फाइंड करायचं असतो. यस, फ्रॉम ओरिजिन वरतून या लाईनवरती जो परपॅन्डिक्युलर टाकलाय ना मी इथे, ओके, फ्रॉम ओरिजिन हा जो परपॅन्डिक्युलर टाकलाय, that perpendicular or that normal, perpendicular नॉर्मल बोलतो, म्हणून याला नॉर्मल फॉर्म बोलतो काय आपण, म्हणून याला आपण नॉर्मल फॉर्म बोलतो. सो दॅट नॉर्मल मेक्स अन अँगल ऑफ अल्फा विथ द पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ऍक्सिस. ॲट द सेम टाइम हा जो लेंथ आहे ना, हा जो सेगमेंट आहे ना, हा सेगमेंट लेंथ ऑफ दॅट नॉर्मल मीन्स परपेंडिक्युलर डिस्टन्स ऑफ दॅट लाईन फ्रॉम ओरिजिन, इट इज नथिंग बट पी. हे दोन डेटा माहिती आहे आपल्याला, हे दोन गोष्टी माहिती आहे आपल्याला. दिस गिव्हन डेटा पी अँड अल्फा, पी आणि अल्फा हे गिव्हन डेटा आहे. परत सांगतो बघा, व्यवस्थित पाहून घ्याल की या लाईनचं इक्वेशन मला फाइंड करायचं. वी नीड टू फाइंड इक्वेशन ऑफ दिस लाईन. यस, या लाईनचं मला इक्वेशन फाइंड करायचं आहे. गिव्हन दॅट अ नॉर्मल फ्रॉम ओरिजिन मेक्स अन अँगल ऑफ अल्फा विथ दिस एक्स ऍक्सिस. ॲट द सेम टाइम लेंथ ऑफ दॅट नॉर्मल इट इज इक्वल टू पी. नाउ फाइंड इक्वेशन ऑफ दिस लाईन. या लाईनचं आपल्याला इक्वेशन फाइंड करायचं. बट पहा, मी तुम्हाला ऑलरेडी आधीपासून सांगितलेलं, कोणत्याही लाईनचं इक्वेशन एकदम बेसिक फॉर्म पासूनच स्टार्ट होतो. लाईक y मायनस ऑफ y1 इज इक्वल टू m इंटू x मायनस ऑफ x1. हाच तो बेसिक फॉर्म आहे बा. कोणताही फॉर्म, लाईनच्या इक्वेशनचा कोणताही फॉर्म इथूनच स्टार्ट होतो. तोच आपला बेसिक आहे. करेक्ट. तर पासिंग पॉइंट माहिती नाहीये, स्लोप माहिती नाहीये, तर काय करणार. चलो मी या लाईनला L1 बोलतो, L1 अँड स्लोप ऑफ दिस लाईन बी से M1. या लाईनला मी L2 बोलतो, स्लोप ऑफ दिस लाईन बी से M2. कॅन आय राईट M1 इंटू M2 is equal to minus 1. M1 into M2 minus 1 because perpendicular, yes. But what is M2? What is M2? या लाईनचा स्लोप काय? Angle of inclination is alpha ना. या लाईनचा angle of inclination is alpha. Yes. That means slope of that second line is nothing but tan alpha. And that is equal to minus of 1. That means M1 means आपल्या लाईनचा slope is equal to minus of 1 divided by tan alpha. आपल्या लाईनचा स्लोप हा -1 divided by tan alpha असणार आहे बरं. Okay, that means slope of our line it is equal to minus of cot alpha or minus of cos alpha divided by sin alpha. हे असं लक्षात ठेवाल. याचा आपल्याला यूज करायचं इथे, याचा आपल्याला इथे यूज करायचं. आता पासिंग पॉइंट माहित नाही यार, पासिंग पॉइंट माहित नाहीये. y मायनस ऑफ y1 इज अननोन बट स्लोप इज नोन. स्लोप काय रे, मायनस ऑफ cos alpha डिवाइड बाय sin alpha इंटू x मायनस ऑफ x1. पासिंग पॉइंट इज अननोन हियर. ऍक्च्युली पासिंग पॉइंट माहित नाही. पासिंग पॉइंट साठी काय करू शकतो पाहूया आपण. हे पाहा, पिझा यूज कुठे केला तुम्ही? पिझा यूज आणखीन आपण केलाय का? नो. मी इथे जर का असा ट्रायंगल बनवला तर इफ दिस इज पी, दिस हॅज टू बी पी कॉस अल्फा. हे समजलं पाहिजे. इफ दिस इज पी, हे पहा अल्फाच्या अपोजिट वाला साइड, दिस पी, दिस हॅज टू बी पी साइन अल्फा. हा जो आहे ना, हा वाला, दिस हॅज टू बी पी साइन अल्फा. इट हॅज टू बी पी साइन अल्फा. तुम्ही म्हणणार कसं काय यार, तुम्ही पहा ना, व्हॉट इज साइन अल्फा? साइन अल्फा मीन्स opposite side by hypotenuse that is equal to p. That means opposite side has to be p sin alpha. बरोबर. opposite side हा वाला has to be p sin alpha. सेम वे मध्ये adjacent side it is equal to p cos alpha. हे तुम्हाला समजलं पाहिजे. That means coordinate of this point, या पॉइंटचा coordinate, x coordinate is p cos alpha, y coordinate is p sin alpha. p cos alpha, okay, and y coordinate is p sin alpha. असा बनणार तो, बरोबर ना? टाकून द्या. हाच तर पासिंग पॉइंट आहे, हाच तर पासिंग पॉइंट आहे आपल्या लाईनचा. टाकून देऊ मग. पहा आता y1 is p sin alpha, okay, p into sin alpha, x1 is p into cos alpha, p into cos alpha, okay. हा sin alpha इकडे येऊन मल्टिप्लाय पहा, okay. So y into sin alpha, okay, minus p into sin square alpha, okay, that is equal to minus of x into cos alpha, minus plus p into cos square alpha, minus x cos alpha तिकडे जातो, प्लस होतो. करेक्ट. सो x cos alpha, okay, plus y sin alpha, it is equal to p cos square alpha, plus हा तिकडे जातो, मायनस आहे तिकडे जाऊन प्लस होतो, p sin square alpha plus p sin square alpha. So answer should be x cos alpha plus y sin alpha.
इट इज इक्वल टू पी कॉमन कराल ब्रॅकेटमध्ये यू विल गेट कॉस स्क्वेअर अल्फा प्लस साइन स्क्वेअर अल्फा. ब्रॅकेटमध्ये तुम्हाला कॉस स्क्वेअर अल्फा प्लस साइन स्क्वेअर अल्फा बनतो जो की बनतो 1. So equation of this line in normal form is nothing but x cos alpha, okay, plus y sin alpha, yes, and that is equal to p. याचे नोट्स तुम्हाला काढायला लागतील. लक्षात ठेवायचं आहे, असं नाही चालणार की सर मी त्या टाइम मध्ये डिराईव्ह करेन. नाही रे बाबा, नाही. हे लक्षात ठेवायचं, कारण की तितका टाइम आपल्याला एंट्रन्स एक्झाम नाही देत. So equation of a line in normal form is x cos alpha y sin alpha is equal to p. Simple. X cos alpha y sin alpha is equal to p, where alpha is the angle of inclination of a normal with respect to x-axis, and p is the length of normal or distance of required line from origin. Distance of required line from origin. तो असतो basically p. Okay, so हा normal form. Yes. पहा क्वेश्चन काय? Okay, find equation of a line which is at a perpendicular distance of 5 units from origin. हे पहा, एका लाईनचं इक्वेशन तुम्हाला फाइंड करायचं आहे. ओके, एका लाईनचं इक्वेशन तुम्हाला फाइंड करायचं आहे विच इज ॲट अ डिस्टन्स विच इज ॲट अ डिस्टन्स 5 युनिट्स ना, ओरिजिन पासून ना 5 युनिट वरती तो डिस्टन्स पाहिजे लाईनचा, विच इज ॲट अ डिस्टन्स 5 युनिट्स फ्रॉम ओरिजिन. अँड अँगल मेड बाय परपेंडिक्युलर विथ पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिस इज 75 डिग्री. म्हणजे हा जो परपेंडिक्युलर सेगमेंट आहे ना, हा एक्स ॲक्सिस सोबत होणार आहे 75 डिग्री अँगल करणार आहे. किती अँगल करतोय हा? 75 डिग्री. यार तुम्हाला तर माहिती, हा नॉर्मल फॉर्म दिसतोय. हाच तर नॉर्मल फॉर्म आहे. लाईनचा इक्वेशन फाइंड करायचा असतो, हा डिस्टन्स दिलेला असतो, हा अँगल दिलेला असतो. द इक्वेशन ऑफ दॅट लाईन इन नॉर्मल फॉर्म इट इज एक्स कॉस अल्फा प्लस वाय साइन अल्फा इट इज इक्वल टू पी. बराबर. सो एक्स इंटू कॉस ऑफ 75 प्लस वाय इंटू साइन ऑफ 75 इट इज इक्वल टू पी. व्हॅल्यू तर 5 आहे. बस आता तुम्हाला इथे काय करायचं माहिती का? वी नीड टू फाइंड व्हॅल्यू ऑफ कॉस 75, वी नीड टू फाइंड व्हॅल्यू ऑफ साइन 75. हे थोडंसं सेपरेटली करूया आपण. नाउ कॉस ऑफ 75 तुम्हाला माहिती रे, कॉस 75 म्हणजे कॉस 45 प्लस 30, कॉस ए प्लस बी आहे. कॉस ए प्लस बी मीन्स कॉस ए कॉस बी. कॉस 45 1/√2 कॉस ए कॉस बी. ओके, मायनस प्लस असेल तर मायनस असतं. साइन ए साइन बी. Sin 45 1/√2 sin b, sin 30 is 1/2. So denominator is 2√2, yes, and numerator is actually √3 minus of 1. So हा जो व्हॅल्यू आहे ना रे, तो तिथे टाकून द्या. cos 75 च्या जागी तो जो व्हॅल्यू आपण काढलाय तो टाकून देऊया इथे. सो x इंटू ब्रॅकेट √3 minus 1/2√2 करेक्ट, प्लस y इंटू ब्रॅकेट इज इक्वल टू 5 ना. sin 75 करायचं ना आपल्याला, sin 75. बराबर. नाउ कॅल्क्युलेट द व्हॅल्यू ऑफ sin 75. इथं पहा रे, sin 75 चा व्हॅल्यू sin ऑफ 75 इज इक्वल टू sin ऑफ 45 प्लस 30. 45 प्लस 30 करा 75 बनून जातो. ओके, sin a प्लस b मीन्स sin a cos b. sin a cos b. बराबर. प्लस असेल प्लस cos a sin b. cos 45 is 1/√2. sin 30 is 1/2. So denominator is 2√2. Numerator will be √3 plus 1. हा असं बनतोय पहा. सो साइन 75 चा व्हॅल्यू काय रे? √3 प्लस 1, √3 प्लस 1 डिवाइड बाय 2√2. आपला व्हॅल्यू असेल साइन 75 चा. हा 2√2 तिकडे जाऊन मल्टिप्लाय करून घ्या तुम्ही. ओके, आन्सर काय बनतो पहा. एक्स ब्रॅकेटमध्ये √3 मायनस ऑफ 1, यस, प्लस वाय ब्रॅकेटमध्ये √3 प्लस 1 अँड दॅट इज इक्वल टू 10√2. सो दिस इज द इक्वेशन ऑफ रिक्वायर्ड लाईन. हा रिक्वायर्ड लाईनचं इक्वेशन असणार आहे. ओके, जाऊ नेक्स्ट समवरती पहा. आता जनरल फॉर्म. आता जनरल फॉर्म वरती थोडंसं बोलूया आपण. काय माहिती का रे, कोणताही लाईन असेल, कोणताही फॉर्मॅटमध्ये, लाईक स्लोप पॉईंट फॉर्म असेल किंवा 2 पॉईंट फॉर्म असेल किंवा स्लोप इंटरसेप्ट फॉर्म असेल, कोणताही फॉर्मॅट असेल, त्याला ना तो लाईनचा जो फॉर्मॅट असतो ना तो अल्टिमेटली अशाच फॉर्मॅटमध्ये बनत असतो. एक एक्झाम्पल दाखवतो पहा मी तुम्हाला. एक्झाम्पल दाखवतो सिंपल. समजा एक लाईन घेतोय मी इथं, एक लाईन घेतोय पासिंग थ्रू से फॉर एक्झाम्पल 1,1 आणि या लाईनचा जो स्लोप आहे ना, तो स्लोप असेल से फॉर एक्झाम्पल 4. इक्वेशन ऑफ लाईन काय असते? y मायनस ऑफ y1 इज इक्वल टू m इंटू x मायनस ऑफ x1. ओके, सो y मायनस ऑफ y1 इज 1, स्लोप इज 4 इंटू x मायनस ऑफ x1 इज अगेन 1. ओके, सो y मायनस ऑफ 1 इज इक्वल टू 4x मायनस ऑफ 4. सो 4x येतो इकडे और 4x इथेच राहतो, y तिकडे जातो. सो 4x मायनस ऑफ y मायनस ऑफ 3 इट इज इक्वल टू 0. सो हा जो आहे ना, काही करा यार तुम्ही, स्टार्टिंग कोणत्या पण फॉर्मॅटनी करा, एंड जो होतो तो असाच होतो. एंड हा असाच होणार आहे लाईनचा.
सो लाईनचं इक्वेशन याच फॉर्मॅटमध्ये असतो. एक एक्स वाला टर्म असतो, एक वाय वाला टर्म असतो, एक कॉन्स्टंट वाला टर्म असतो. असं होऊ शकतं की मे बी कॉन्स्टंट वाला टर्म इज 0 इन अ पर्टिक्युलर इक्वेशन, मे बी वाय वाला टर्म और वायचा कोएफिशियंट इज 0, मे बी एक्सचा कोएफिशियंट 0 होईल. हे पहा, ऍट अ टाइम 3 0 तर पॉसिबल नाही. ऍट अ टाइम 2 0 होऊ शकतात. ऍट अ टाइम 2 0 होऊ शकतात. पहा इथे एक्सच्या सोबत 4 आहे, दॅट मीन्स व्हॅल्यू ऑफ ए इज 4. वाय कोएफिशियंट इज -1, that means value of b is -1. Constant is -3, constant c is -3 here. Yes or no? Correct? तर कोणत्याही लाईनचा इक्वेशन ना रे एंडला जाऊन, स्टार्टिंग कुठून कोणत्याही फॉर्मॅटनी करा, एंडला जाऊन तो फॉर्मॅट असाच बनत असतो. सो दिस इज जनरल इक्वेशन ऑफ लाईन. दिस इज जनरल इक्वेशन ऑफ लाईन. आणि या जनरल इक्वेशन ऑफ लाईन मध्ये ओके स्लोप कसा रिप्रेझेंट केलेला असतो आता हे पहा तुम्ही. म्हणजे इथून आपल्याला शिकायचं काय हे थोडंसं पहा की इनकेस जर का असा लाईन दिला असेल देन कॅल्क्युलेट स्लोप ऑफ दिस लाईन. आपल्याला बऱ्याच वेळी याची गरज पडते यार की या लाईनचा स्लोप आपण कसा कॅल्क्युलेट करणार, या लाईनचा स्लोप आपण कसा कॅल्क्युलेट करणार. तर पहा मी याला असं लिहू शकतो, अरे बी वाय कॅन बी रिटन ॲज -(x) -(c), देन y कॅन बी रिटन ॲज (a/b(x) -(c/b). बरोबर ना, b ने डिवाइड करतो. बट तुम्हाला एक फॉर्मॅट माहिती लाईनचा, y = mx + c. y = mx + c. कंपॅरिझन आपल्याला हे सांगतं दॅट स्लोप ऑफ अ लाईन इज (a/b). (a/b) हे लक्षात ठेवा. काय जनरल फॉर्म मध्ये जर का लाईन असेल x + by + c, x + by + c या फॉर्मॅट मध्ये जर का लाईन असेल देन स्लोप ऑफ दॅट लाईन इज गिवन बाय (a/b). (a/b) ला मी असं रीड करतोय, (coefficient of x by coefficient of y) (coefficient of x by coefficient of y). Simple. Okay. Now see next article, parametric equation of a line. Line's equation in a parametric form. तर पहा रे की हा पॅरामेट्रिक फॉर्म वाला जो लाईनचा इक्वेशन आहे हे कशासाठी यूज केला जातो हे समजणे फार महत्वाचं. ॲज्युम करा की तुमच्याकडे एक लाईन आहे आणि या लाईन वरती एक पॉइंट तुम्हाला माहिती आहे, से x1 y1 हा एक पॉइंट आहे ऑन दिस लाईन. फ्रॉम दिस पॉइंट, या पॉइंट पासून जर का r डिस्टन्स वरती, ऍट अ डिस्टन्स r, तुम्हाला आणखीन एक जर का पॉइंट शोधायचा असेल, तो पॉइंट कसा शोधायचा हे आपल्याला पॅरामेट्रिक इक्वेशन ऑफ अ लाईन शिकवतं और पॅरामेट्रिक फॉर्म शिकवतं. एका पॉइंट पासून लाईन वरती ऍट अ डिस्टन्स r जर का तुम्हाला पॉइंट शोधायचा असेल, ओके एक पॉइंट असेलच ना, 2 पॉइंट्स आहेत ऍक्च्युली. एका लाईन वरती एका फिक्स पॉइंट पासून r डिस्टन्स वरती इथे एक आणि इथे एक पॉइंट असणार आहे. येस और नो? असे 2 पॉइंट जर का तुम्हाला शोधायचे असतील तर हे आपण यूज करतोय पॅरामेट्रिक इक्वेशन ऑफ अ लाईन. आता पाहूया याच्यामध्ये डिटेल्स, म्हणजे एक्झॅक्टली काय काय गोष्टी दिलेल्या असतात किंवा काय गोष्टी इनपुटमध्ये दिल्या पाहिजे सो दॅट आपण ही गोष्ट करू शकतो पुढे. ओके. तर पहा, ॲज्युम करा की लाईनचं इक्वेशन दिलं आपल्याला त्यांनी. से फॉर एक्झाम्पल इक्वेशन ऑफ लाइन इज 2x + 3y और से एक मिनट x + y करतो, x + y y = x + 4 करतो. लेट इक्वेशन ऑफ लाइन बी y = x + 4. लेट इक्वेशन ऑफ लाइन बी y = x + 4. चलो एक असा एक लाईन आहे असं ॲज्युम करूया आपण. या लाईन वरती ना एक पॉइंट असला पाहिजे, बरोबर ना. मला वाटतं इथे 1 टाका, x जागी 1 टाका, y जागी 5 मिळेल तुम्हाला. ओके. लेट कोऑर्डिनेट ऑफ दिस पॉइंट बी 1,5. ॲज्युम करा फक्त 1,5. लेट कोऑर्डिनेट ऑफ दॅट पॉइंट बी 1,5. बरोबर. तर मग आता काय विषय पहा, या पॉइंट पासून जर का तुम्हाला r डिस्टन्स वरती एका सर्टन डिस्टन्स वरती जर का आणखीन एक पॉइंट शोधायचा असेल तर काय लागणार आहे पहा तुम्ही. हा जो लाईन आहे ना, लाईन मेक्स अन अँगल ऑफ थीटा डिग्री विथ द एक्स ॲक्सिस. हा अँगल आपल्याला पाहिजे, थीटा पाहिजे आपल्याला. थीटा माहिती असणे गरजेचं आहे. भलेही लाईनचं इक्वेशन माहिती नसेल चालतं, पण थीटा पाहिजे. हे तुम्ही क्लिअर करून घ्याल इथे. ओके. r डिस्टन्स वरती जर का पॉइंट शोधायचा असेल, इफ दिस इज r, जर का हा r असेल मुलांना, हा r असेल, दिस हॅज टू बी r cos थीटा. करेक्ट. दिस हॅज टू बी r sin थीटा. हे तर तुम्हाला माहितीच असेल, आत्ताच केलं होतं पहा आपण. हा r cos थीटा असेल, आणि हा r sin थीटा असेल. थीटाच्या अपोजिट वाला इज r sin थीटा. येस और नो? मग तुम्ही थोडंसं हे पण विचार कराल, इफ कोऑर्डिनेट ऑफ दिस पॉइंट इज x1 y1, दॅट मीन्स हा जो डिस्टन्स आहे ना, कलर चेंज करतोय पहा मी इथे, हा जो डिस्टन्स आहे ना रे, हा वाला डिस्टन्स, दिस डिस्टन्स इज x1 ऍक्च्युअली. आणि हा जो डिस्टन्स आहे ना, हा डिस्टन्स असेल y1.
तो डिस्टन्स किती असेल y1 असणार आहे, x1 अँड दिस इज y1. तुम्ही या पॉइंटचा कोऑर्डिनेट सांगू शकाल का? मग कोऑर्डिनेट ऑफ दिस पॉइंट, कोऑर्डिनेट ऑफ दिस पॉइंट, या पॉइंटचा x कोऑर्डिनेट म्हणजे हा टोटल डिस्टन्स ना रे, बट टोटल डिस्टन्स मीन्स x1 प्लस r cos थीटा. सो x कोऑर्डिनेट ऑफ दॅट पॉइंट, या पॉइंटचा ना x कोऑर्डिनेट हा x1 प्लस r cos थीटा असणार आहे. ॲट द सेम टाइम y कोऑर्डिनेट ऑफ दिस पॉइंट, या पॉइंटचा y कोऑर्डिनेट म्हणजे हा टोटल डिस्टन्स बाबा, हा वाला, बट हा तर डिस्टन्स y1 आहे ना, हा तर डिस्टन्स r sin थीटा आहे ना. सो y1 प्लस r sin थीटा, सो y कोऑर्डिनेट इज y1 प्लस r sin थीटा, असं मी इथे क्लेम करू शकतो. सो मी इथे लिहिते वेळी कसं लिहिन पहा, x इज इक्वल टू x1 प्लस r cos थीटा. लिहिते वेळी मी असं लिहिन पहा, x इज इक्वल टू x1 प्लस r cos थीटा, y इज इक्वल टू y1 प्लस r sin थीटा. करेक्ट. सो हे x आणि y कोऑर्डिनेट असतील, x आणि y कोऑर्डिनेट असतील of a point at a distance r from a fixed point x1 y1 on a line. या लाईनवरच्या पॉइंट पासून r डिस्टन्स वरतीचा हा पॉइंट आहे. ओके, तुम्हाला तर हे समजतं की आणखीन एक पॉइंट आहे, अरे इकडे आणखीन एक पॉइंट आहे ना, हे समजतं तुम्हाला. आणखीन एक असा इकडे एक पॉइंट आहे ना ऍट अ डिस्टन्स r, बरोबर ना. आता मग मी त्यासाठी काय करतोय पहा, ओके, ऍट अ डिस्टन्स r आणखीन एक पॉइंट आहे, हा वाला पॉइंट मला शोधायचा आहे. मग बनवा ना ट्रायंगल, परत आणखीन एक ट्रायंगल बनवतोय पहा, मी कलर चेंज करतोय ट्रायंगलसाठी, ब्लू यूज करतो. ठीक आहे, चलो ट्रायंगल बनवता. इफ दिस इज थीटा, दिस हॅज टू बी थीटा. इफ दिस इज आर, हा आर आहे ना, समजतं ना, हा आर आहे ना, दॅट मीन्स दिस हॅज टू बी आर कॉस थीटा. समजतं ना, हा आर असेल तर हा थीटावाला साईड इज आर कॉस थीटा, आर असेल थीटाच्या अपोजिट साईड इज आर साइन थीटा. बरोबर. सो या पॉइंटचा एक्स कोऑर्डिनेट सांगू शकता का? टोटल इथेपर्यंत x1 आहे यार, x1 मधून हा r cos थीटा काढून टाका. सो हा जो असेल, हा वाला डिस्टन्स इज द x कोऑर्डिनेट ऑफ दिस पॉइंट. दॅट मीन्स x कोऑर्डिनेट ऑफ दिस पॉइंट इज इक्वल टू x1 हा x1 होता ना टोटल, पहा ना या पॉइंटचा x कोऑर्डिनेट x1 मायनस ऑफ r cos थीटा. काय? x1 मायनस ऑफ r cos थीटा. तिथे मायनस पण होऊ शकतो फॉर्म्युलामध्ये. y कोऑर्डिनेट ऑफ दिस पॉइंट, हे टोटल किती y1 मधून हा पार्ट काढून टाकू का, r sin थीटा. y1 मधून हा r sin थीटा काढला तर हा एवढा पार्ट राहील ना, तोच तर आपल्याला पाहिजे, तोच तर या पॉइंटचा y कोऑर्डिनेट आहे. सो y1 मायनस ऑफ r sin थीटा, y1 मायनस ऑफ r sin थीटा इज बेसिकली y कोऑर्डिनेट ऑफ दिस पॉइंट. बरोबर ना, म्हणजे तुम्हाला हे समजतं का? या पॉइंट पासून r डिस्टन्स वरती जर तुम्हाला पॉइंट शोधायचा असेल, r डिस्टन्स वरती असे दोन पॉइंट्स आहे. एक पॉइंट, हा वाला पॉइंट फाइंड करायचा असेल तर x1 प्लस r cos थीटा, y1 प्लस r sin थीटा. हा वाला पॉइंट शोधायचा असेल तर x1 मायनस r cos थीटा, y1 मायनस ऑफ r sin थीटा. मग तुम्ही बोलाल सर हे इक्वेशन का दिलं होतं? तर हे तर प्रॅक्टिससाठी दिलं होतं. एक क्वेश्चन आपण करून पण पाहूया. पहा, तुम्ही सांगू शकता y इज इक्वल टू mx प्लस सी, y इज इक्वल टू mx प्लस सी. कम्पेअर करून सांगा रे, स्लोप इज इक्वल टू 1 बनतो ना. स्लोप 1 बनतो म्हणजे स्लोप तर टॅन थीटा असतो. अरे टॅन थीटा 1 बनतो, दॅट मीन्स थीटा इज इक्वल टू 45 डिग्री बनतो. हे पहिले तुम्हाला आधी समजलं पाहिजे. थीटा इज इक्वल टू 45 डिग्री बनतो. म्हणजे बऱ्याच वेळी ना हे लाईनचं इक्वेशन कशासाठी दिलं असतं माहिती का? लाईनच्या इक्वेशनवरून स्लोप कॅल्क्युलेट करायचा, स्लोप कॅल्क्युलेट करून अँगल कॅल्क्युलेट करायचा थीटा, बिकॉज थीटा आपल्याला पाहिजे, थीटा. आणि क्वेश्चन मध्ये जर का असं असेल ना रे, हा जो पॉइंट आहे 1,5 पासून से फॉर एक्झाम्पल 6 युनिट वरती एक पॉइंट शोधायचा आहे, एक किंवा दोन पॉइंट शोधायचे. दॅट मीन्स r हॅज टू बी 6 ना. टाकून द्या, पारे टाकून देतोय मी इथे. ओके, काय पहा, x कोऑर्डिनेट ऑफ दिस पॉइंट इज इक्वल टू x1 इज 1 प्लस r व्हॅल्यू तो 6 आहे, r व्हॅल्यू तो 6 आहे, 6 प्लस और मायनस करतो, प्लस और मायनस म्हणजे ऑटोमॅटिकली या वाल्या पॉइंटचा पण मी कोऑर्डिनेट काढून टाकतो लगेच. ओके, प्लस और मायनस r 6 cos थीटा cos 45 is 1/√2. बरोबर ना. हे कॅल्क्युलेशन जे काही बनेल ते बनेल यार. तर हा असेल x कोऑर्डिनेट ऑफ हा पॉइंट अँड हा पॉइंट. प्लस घेतलं तर हा पॉइंट येतो, मायनस घेतला तो पॉइंट येतो. सिमिलरली या पॉइंटचा तुम्ही y कोऑर्डिनेट पण फाइंड करू शकता ना. इथे y कोऑर्डिनेट पण फाइंड करू शकता. y1 किती आहे पहा, y1 इज 5 प्लस और मायनस r व्हॅल्यू इज 6 sin 45 इज 1/√2. बरोबर ना. सो हा प्लस यूज कराल तर याचा y कोऑर्डिनेट येईल, मायनस यूज कराल तर याचा y कोऑर्डिनेट येईल. करेक्ट. तर हे असं आपण करू शकतो पहा. तर एक प्रॅक्टिस सम करूया पहा, पॅरामेट्रिक इक्वेशन ऑफ लाईन वरती डिपेंड करणारा. ओके,
काय पहा, टू ॲडजसंट व्हर्टायसेस ऑफ स्क्वेअर आर 1,2 अँड -2,6. 1,2 ठीक आहे, इथे कुठेतरी एक पॉईंट असेल असं ॲज्युम करतो मी. अँड देन सेकंड इज -2,6. -2,6 असेल मे बी इथे कुठेतरी असेल. दिस 1,2. हा वाला पॉईंट ना 1,2 आहे मुलांना. ओके, हा वाला पॉईंट 1,2 आहे. हा वाला पॉईंट -2,6 वाला पॉईंट आहे हा. ओके, सो हे जे आहेत ना रे, हे दीज आर ॲडजसंट व्हर्टायसेस ऑफ अ स्क्वेअर. हे स्क्वेअरचे ॲडजसंट व्हर्टायसेस आहेत. करेक्ट. मग ते विचारतात फाइंड अदर व्हर्टायसेस ऑफ स्क्वेअर. मग बाकीचे दोन राहिलेले व्हर्टेक्स काढा तुम्ही, असं ते बोलतायत. आता तुम्ही पहा, हे जर का ॲडजसंट व्हर्टायसेस ऑफ स्क्वेअर असेल तर आता इथे माझ्याकडे दोन ऑप्शन आहेत. एक तर स्क्वेअर असा पण होऊ शकतो, समजतो तुम्हाला, असा पण होऊ शकतो स्क्वेअर. और दुसरा ऑप्शन असा आहे माझ्याकडे, एक तर स्क्वेअर असा पण होऊ शकतो, ही पण एक पॉसिबिलिटी आहे. असं पण स्क्वेअर होऊ शकतो. आता हे एक्झॅक्टली एक्स ॲक्सिसवरती नाही आहे, मी जस्ट ते डायग्राममध्ये असं आलं माझ्याकडून चुकून. ओके, पण ते समजून घ्या की तो एक्स ॲक्सिसवरती नाही आहे. रब करून टाकतो. ठीक आहे, चलो, ठीक, असं ड्रॉ करतो. फाईन. सो हे जर का दोन ॲडजसंट व्हर्टायसेस ऑफ स्क्वेअर असतील ना, तर स्क्वेअर अशी पण पॉसिबिलिटी आहे, म्हणजे तुम्ही ऍक्च्युअली हे दोन व्हर्टायसेस फाइंड करतायत और तुम्ही हे दोन व्हर्टायसेस फाइंड करतायत. कोणते पण बाकीचे दोन व्हर्टेक्स कोणते पण असू शकतात. सो ऍक्च्युअलमध्ये तुम्ही 4 व्हर्टेक्स फाइंड करता और 4 पॉईंट फाइंड करतात खरे तर. ओके, आता नाही समजत आहे कसं केलं पाहिजे. पहा, पॅरामेट्रिक इक्वेशनवरती डिपेंड करतो, हे क्लिअर आहे. सांगतो कसं काय. हा पॉईंट माहिती ना 1,2 स्क्वेअर आहे, म्हणजे हा जो साईड असेल तोच हा साईड आहे. दोन्ही साईड सेम असतील ना. मग हा साईड काढू का मी बाय युजिंग डिस्टन्स फॉर्म्युला. सो बाय युजिंग डिस्टन्स फॉर्म्युला, साइड ऑफ अ स्क्वेअर इज इक्वल टू अंडर रूट ऑफ x2 - x1 होल स्क्वेअर. सो 6 - 2 इज इक्वल टू 4 स्क्वेअर. ओके, प्लस y2 - y1 होल स्क्वेअर. -2 -1 इज -3 चा स्क्वेअर कराल तर 9 बनतोय तो. दॅट मीन्स डिस्टन्स इज इक्वल टू 5 बनतो. पहा ना, ऍड करा, 25 बनतो. 25 चा अंडर रूट 5 बनतो. सो हा 5 आहे. दॅट मीन्स हा 5 आहे. म्हणजे ऍक्च्युअलमध्ये तुम्ही काय करताय माहिती का मुलांना, तुम्ही ना 5 युनिट डिस्टन्स वरती, या पॉइंट पासून 5 युनिट डिस्टन्स वरती एक पॉइंट शोधताय. एक नाही, 2 शोधताय, इथे पण आणि इकडे पण. बरोबर. सो या पॉइंट पासून 5 युनिट डिस्टन्स वरती एक पॉइंट शोधताय. ओके, या पॉइंट पासून 5 युनिट डिस्टन्स वरती अनदर पॉइंट शोधताय. यार बट कोणत्या लाईन वरती हे पण तर समजलं पाहिजे आपल्याला. हे माहिती आहे पहा की हा जो पॉइंट असणार आहे, x coordinate of this point should be equal to x1 plus r cos theta. Okay, y coordinate of that point is equal to y1 plus r sin theta. बरोबर ना. इकडचा पॉईंट फाइंड करतो प्लस करायला लागतं आणि हा वाला पॉईंट फाइंड करण्यासाठी मायनस करायला लागतं. x coordinate of this point is equal to x1 minus of r cos theta. Okay, y coordinate of this point is equal to y1 minus of r sin theta. ही गोष्ट क्लिअर आहे सर्वांना. r हा 5 येते, 5 डिस्टन्स वरती करायचं आपल्याला, बट इथे थीटाच माहित नाहीये. थीटाच माहिती नाहीये ना. एक काम करूया, याचा स्लोप फाइंड करू का. याचा स्लोप मी इथे फाइंड करतोय पहा, या लाईनचा स्लोप. ओके, तर पहा या लाईनचा स्लोप इज इक्वल टू y2 minus of y1. y2 minus of y1 means 6 minus of 2 divided by x2 minus of x1. Okay, y2 minus y1 by x2 minus x1. Yes, so slope किती बनतोय रे, इथे वरती बनतो 4 डिवाइड बाय खालती बनतो -3. सो या लाईनचा स्लोप -4/3 आहे. बट वी नो दॅट हा आपला जो लाईन आहे ना, आपल्या लाईनला मी m1 बोलतो, m1 अँड दिस इज m2. m1 into m2 हॅज टू बी -1 हियर. सो m1 हॅज टू बी -1 डिवाइड बाय m2 जो की -4/3 आहे. मायनस कॅन्सल होणार, 3/4 बनणार. किती बनतोय, 3/4 बनतोय. अरे बट स्लोप मीन्स टॅन थीटा ना, स्लोप म्हणजेच टॅन थीटा असतो. सो टॅन थीटा इज 3/4. करेक्ट. सो हा जो अँगल ऑफ इन्क्लिनेशन दिसतोय ना, हा अँगल ऑफ इन्क्लिनेशन, त्या अँगल ऑफ इन्क्लिनेशनचा टॅन इज नथिंग बट 3/4. दिस इज 3/4. टॅन ऑफ थीटा इज 3/4. रिक्वायर्ड काय आहे, तुम्हाला कॉस थीटा आणि साइन थीटा फाइंड करायचं आहे ना. मग टॅन थीटा माहिती असेल तर कॉस थीटा साइन थीटा कॅल्क्युलेट करूच शकतो आपण. करेक्ट. हे रब करतोय पहा आम्ही. टॅन थीटा जर का तुम्हाला माहिती असेल मुलांना, तर साइन थीटा आणि कॉस थीटा आपण फाइंड करू शकतो. इथे करूया. सो इथे असं लिहितो पहा, 1 plus tan square theta is equal to sec square theta. Correct. So 1 plus 3/4 square is 9/16 is equal to sec square theta, and that is equal to sec square theta is equal to 25/16. That means sec theta is equal to 5/4. Okay, that means cos theta is equal to 4/5 बनतो.
आता कॉस थिटा 4/5 बनतो ना रे, तर साइन थिटा तुम्ही कराल ना तर तो तुम्हाला 3/5 मिळेल. साइन थिटा तुम्हाला 3/5 मिळणार आहे. टाकून द्या, झालं, क्वेश्चन सॉल्व्ह झाला पूर्ण. x इज इक्वल टू या पॉईंटचा x कोऑर्डिनेट इज इक्वल टू x1 इज 1 प्लस r आहे 5 इंटू कॉस थिटा. कॉस थिटा आहे 4/5 इथे टाकून द्या. 5 विल गेट कॅन्सल हियर, सो हा बनतो 5. सो या पॉईंटचा ना x कोऑर्डिनेट 5 बनतो 5. y कोऑर्डिनेट ऑफ दिस पॉइंट इज y1. हा वाला फॉर्म्युला पहा. y कोऑर्डिनेट इज y1 आहे 2 प्लस r इज 5 इंटू साइन थिटा. साइन थिटा आहे पहा 3/5. 3/5 हा 5 विल गेट कॅन्सल हियर. ओके, हा बनतो 5. सो 5,5 is the vertex of a square. मीन्स बाकी दोन वर्टेक्स मधला एक वर्टेक्स येतो. करेक्ट. चलो हा पण एक वर्टेक्स फाइंड करूया. काय रे, x1 किती आहे? x1 is 1 मायनस ऑफ r इज 5. cos थीटा हा 4/5 आहे. 4/5 टाकून द्या, मायनस होतो, कॅन्सल होतो, हा बनतो मायनस ऑफ 3. ओके, इथे टाकतो पहा y1 इज 2 मायनस ऑफ r इज 5 साइन थीटा इज 3/5. हा 5 कॅन्सल होतो, 2 मायनस ऑफ 3 करेल तर मायनस ऑफ 1 बनतो. सो -3 मायनस ऑफ 1. या पॉईंटचा कोऑर्डिनेट आहे -3 मायनस ऑफ 1. इन सिमिलर वे याचा आणि याचा पण तुम्ही कोऑर्डिनेट फाइंड करू शकता, डेफिनेटली फाइंड करू शकता. सेम कॉन्सेप्ट. त्या पॉईंटचा x कोऑर्डिनेट इज x1 प्लस r परत 5 आहे पहा, परत 5 r cos थीटा सेम 4/5. हे पहा, cos थीटा sin थीटा चेंज नाही होणार आहे, बिकॉज हे जे दोन लाईन्स आहेत ना पॅरलल लाईन्स आहेत. हे समजलं पाहिजे. स्क्वेअरचे अपोजिट साइड्स पॅरलल असतात. करेक्ट. सो हा पण पॉईंट मिळेल, हा पण पॉईंट मिळेल. मग तुमचं जे आन्सर असणार आहे ना की फाइंड अदर वर्टायसेस जे बोलतात ना, त्या बाकीचे दोन वर्टायसेस फाइंड करा बोलतात ना. सो एकतर हा कॉम्बिनेशन असणार आहे, बाकीचे दोन वर्टेक्स ते आहेत, किंवा बाकीचे दोन वर्टेक्स आहेत. मग तुमचे ऍक्च्युअली दोन आन्सर असणार आहेत. येस. तर पहा, नेक्स्ट क्वेश्चन वरती जाऊया. आय होप तुम्हाला हा क्वेश्चन समजला असेल. काय पहा, डिस्टन्स ऑफ पॉइंट फ्रॉम लाईन. आणखीन आता आर्टिकल्स आहेत काही. पहा, डिस्टन्स ऑफ अ पॉइंट फ्रॉम लाईन. एका पॉइंटचा ना एका लाईन पासूनचा डिस्टन्स, परपॅन्डिक्युलर डिस्टन्स बद्दल बोलतोय. परपॅन्डिक्युलर डिस्टन्स. काय डिस्टन्स ऑफ पॉइंट या पॉइंटचा या लाईन पासूनचा जो हा डिस्टन्स आहे ना, हा डिस्टन्स आपल्याला कॅल्क्युलेट करायचा. हे पहा, या फॉर्म्युलाचा जो डेरिव्हेशन आहे तो नेक्स्ट स्लाइडवरती मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये एक्सप्लेन करेन. ओके, सध्या मी या स्लाइडवरती काय करतो, तुम्हाला थोडासा फॉर्म्युला पाठ करून देतो. डिस्टन्स ऑफ अ पॉइंट फ्रॉम अ लाईन. पॉइंटचा लाईन पासूनचा डिस्टन्स. हे पहा, इक्वेशन ऑफ लाईन या फॉर्मॅटमध्ये असलं पाहिजे. काय इक्वेशन ऑफ लाईन इज x प्लस by प्लस c इज इक्वल टू 0. या फॉर्मॅटमध्ये लाईनचं इक्वेशन पाहिजे. x प्लस by प्लस c इज इक्वल टू 0 या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला लाईनचं इक्वेशन पाहिजे. सो डिस्टन्स ऑफ पॉइंट फ्रॉम लाईन इज गिवन बाय, हा फॉर्म्युला रेटा, डिस्टन्स d इज गिवन बाय, हा पॉइंट डायरेक्टली याच्यामध्ये टाकायचा, a x1 b y1 प्लस c, x1 b y1 c डिवाइड बाय अंडर रूट ऑफ a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर डिवाइड बाय अंडर रूट ऑफ a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर. करेक्ट. हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा बरं मला तुम्हाला. याचं मी डेरिव्हेशन करून देईन तुम्हाला, बट लक्षात ठेवायचं आहे, हा पाठ करायचा फॉर्म्युला. सो डिस्टन्स ऑफ पॉइंट फ्रॉम लाईन इज गिवन बाय, हा डायरेक्टली टाकून द्या, x1 प्लस b y1 प्लस c डिवाइड बाय अंडर रूट ऑफ a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर. सो दिस इज द फॉर्म्युला फॉर डिस्टन्स ऑफ पॉइंट फ्रॉम लाईन. आणि हा परपेंडिक्युलर डिस्टन्स असतो. शॉर्टेज डिस्टन्स पण बोललं जातं बऱ्याच वेळी, याला शॉर्टेज डिस्टन्स पण बोललं जातं. ओके. आणखीन एक आर्टिकल आहे, डिस्टन्स बिटवीन पॅरलल लाईन्स. पर हे दोन पॅरलल लाईन्स आहेत. तुम्हाला ही गोष्ट समजली पाहिजे. इन केस ऑफ पॅरलल लाईन्स, एक्स वाला कोइफिशियंट अँड वाय वाला कोइफिशियंट हे सेम असलं पाहिजे. पहा ना, या लाईनचा स्लोप इज मायनस ऑफ कोइफिशियंट ऑफ एक्स बाय कोइफिशियंट ऑफ वाय. या लाईनचा स्लोप इज मायनस ऑफ कोइफिशियंट ऑफ एक्स बाय कोइफिशियंट ऑफ वाय. पहा ना, स्लोप सेम आहे ना. स्लोप सेम आणण्यासाठी ना रे, एक्सचे आणि वायचे कोइफिशियंट सेमच असले पाहिजे, एक्झॅक्टली सेम असले पाहिजे. इन केस जर का सेम नसेल, लाईन पॅरलल मध्ये स्लोप सेम असलं पाहिजे. इन केस जर का कोइफिशियंट सेम नसेल, से फॉर एक्झाम्पल या लाईनचं इक्वेशन असेल 2x प्लस 3y प्लस 4 इज इक्वल टू 0. या लाईनचं इक्वेशन असेल पहा 4x प्लस 6y प्लस 8 नाही करत, कॉन्स्टंट चेंज करतो, प्लस से फॉर एक्झाम्पल 10 इज इक्वल टू 0. असं जर का करेन, तुम्हाला वाटेल की अरे कोइफिशियंट सेम नाहीत, बट स्टील दे आर पॅरलल. तुम्ही म्हणाल कसं काय, यार याला 2 ने मल्टिप्लाय करा, यू विल गेट 4x प्लस
6y प्लस 8 इज इक्वल टू 0. पहा ना कोइफिशियंट, पहा ना 4 ला 4 आहे, 6 ला 6 आहे. कॉन्स्टंट तर डिफर करणार असणार आहे. कॉन्स्टंट पण सेम असेल तर लाईन, दोन्ही लाईन सेमच होतील ना. कॉन्स्टंट तर डिफर करणारच आहे शेवटी. करेक्ट. सो मला सांगायचं आहे पहा, इफ लाईन्स आर पॅरलल, भलेही कोइफिशियंट तुम्हाला अलग अलग दिसतील बट ते कोइफिशियंट सेम करता येतात. कोणत्या तरी एका इक्वेशनला मल्टिप्लाय करायला लागेल कशाने तरी तुम्हाला, तर तो कोइफिशियंट बेसिकली सेम होऊन जाईल. सो अशा आपल्याकडे दोन पॅरलल लाईन्स आहेत. ax प्लस by प्लस c1 इज इक्वल टू 0, x प्लस by प्लस c2 इज इक्वल टू 0. आता या दोन लाईन मध्ये पण काही ना काही तर डिस्टन्स असणार ना. या दोन लाईन मध्ये पण काहीतरी तर डिस्टन्स असेल ना रे. मग हा डिस्टन्स जर तुम्हाला कॅल्क्युलेट करायचा असेल तर फॉर्म्युला आहे पहा. काय फॉर्म्युला आहे पहा? मॉड ऑफ c2 मायनस c1 बाय अंडर रूट ऑफ a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर. पहा इथे पण अंडर रूट a स्क्वेअर b स्क्वेअर आहेच आहे, तिथे पण आहे. तिथे फक्त c2 मायनस c1 करायचं आहे. याचं जस्टिफिकेशन देईन मी तुम्हाला. बट त्याच्या आधी हा जो मॉड आहे ना, हा मॉड का केला माहिती का? होऊ शकतं की हे निगेटिव्ह बनेल, बट डिस्टन्स निगेटिव्ह असतो का? नो. डिस्टन्स निगेटिव्ह असणार आहे का? नसणार आहे. सो मी मॉड करतो, म्हणजे निगेटिव्ह जरी बनलं तरी मला सांगायचं की अरे यार आन्सर तुम्ही पॉझिटिव्हच सांगितलं पाहिजे. करेक्ट. पहा आता याचं डेरिव्हेशन सांगतो मी तुम्हाला. मी तुम्हाला बोलतोय यू जस्ट कन्सिडर वन पॉइंट x1 y1 ऑन दिस लाईन. या लाईनवरती एक रॅन्डमचा पॉईंट तुम्ही कन्सिडर करा, त्याला बोला x1 y1. तुम्ही म्हणणार सर पॉईंट कसा काढणार? सर माहितीच नाही ना पॉईंट कोणता आहे. या लाईनवरती एक मी बोलतोय तुम्हाला रॅन्डम पॉईंट कन्सिडर करा x1 y1. तुम्ही बोलाल सर आम्हाला हा पॉईंट माहितीच नाही. यार ठीक आहे, माहिती नाही, जस्ट 2 मिनिट इमॅजिन करा की आहे एक पॉईंट. इन्फायनाईट पॉईंट आहेत ना, त्याच्यामधला एक पॉईंट आहे, त्यातला एक पॉईंट येतो. मग मी तुम्हाला बोलतोय या पॉईंटचा ना या लाईन पासूनचा डिस्टन्स तुम्हाला माहिती ना, तो फॉर्म्युला करून टाका अप्लाय. काय बनतो मग तो? पहा डिस्टन्स काय बनतो? x1 प्लस by1. हा पॉईंट टाकत असतो ना याच्यामध्ये, x1 प्लस by1 प्लस c2 डिवाइड बाय अंडर रूट ऑफ a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर ना, अंडर रूट ऑफ a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर हाच तो फॉर्म्युला बनतो ना तो. मग झाला ना, कॅल्क्युलेट केलं ना मग तुम्ही डिस्टन्स. हे डिस्टन्स कॅल्क्युलेट केलं ना. बट तुम्ही म्हणणार मला सर x1 y1 इज अननोन ना. सर हा तर पॉईंट दिलाच नाहीये, तो तर पॉईंट दिलाच नाहीये. क्लिअर आहे की नाही? मग मी तुम्हाला बोलतो मुलांना, दिस पॉइंट लाइज ऑन दिस लाइन. दॅट मीन्स दिस पॉइंट नीड्स टू सॅटिस्फाय इक्वेशन ऑफ दिस लाइन. दॅट मीन्स x1 प्लस by1 प्लस c1 हॅज टू बी 0. हे समजतं का? या पॉइंटने याला सॅटिस्फाय केलं पाहिजे. दॅट मीन्स ax1 प्लस by1 इट हॅज टू बी मायनस ऑफ c1. ax1 प्लस by1 हॅज टू बी मायनस ऑफ c1. तो c1 तिकडे जाऊन मायनस c1 बनतो, बरोबर ना? सो x1 प्लस by1 हॅज टू बी मायनस ऑफ c1. म्हणजे याच्या जागी ना रे, याच्या जागी मी मायनस c1 टाकू शकतो. तोच तर येतो c2 मायनस ऑफ c1 बाय अंडर रूट ऑफ a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर. येस. सो याचं डेरिव्हेशन केलं आहे मी, याचं डेरिव्हेशन बाकी आणखीन. हे असं ॲझ्युम केल्यानंतर आपण याचं डेरिव्हेशन करू शकतो. करेक्ट. आता याच्या डेरिव्हेशनवरती आपण जाऊया. बट बिफोर दॅट मी परत एक वेळेस हायलाईट करतो तुम्हाला की हे दोन फॉर्म्युलेज लर्न करणे हे फार इम्पॉर्टंट आहे. परत एकदा करून दाखवतो पहा. x1 y1 इज अ पॉइंट outside a line. Distance of a line from this point, or distance of a point from line, perpendicular distance, shortest distance is given by, हा point directly याच्यामध्ये टाकायचा ax1 plus by1 plus c divided by under root of a square plus b square. Distance between parallel line, पर फॉर्मॅट पहिले असा आणायचा, x coefficient should be same, y coefficient should be same, constant differ करेल. Yes. So distance between parallel line is given by c2 minus c1 divided by under root of a square plus b square. मग तुम्ही बोलणार सर हा एक लाईन दिला असेल, से फॉर एक्झाम्पल 2x प्लस 3y प्लस 4 इज इक्वल टू 0. हा लाईन दिला असेल पहा, से फॉर एक्झाम्पल 2x प्लस 3y प्लस 7 इज इक्वल टू 0. करेक्ट ना? अशा दोन लाईन्स दिल्या आहेत. हे c1 c2 तुम्ही सोडून द्या सध्या, तुम्हाला माहितीच नाही कोणता c1 आहे कोणता c2 आहे. मग तुम्ही मला विचारणार याला c1 बोलू की याला c2 बोलू? यार काही फरक नाही पडत, डिफरन्स तर शेवटी तोच येणार ना. 4 मायनस 7 करा, काय -3 येणार, बट त्याचा मॉड करायचा प्लस 3 बनणार आहे शेवटी तो. किंवा 7 मायनस 4 कराल प्लस 3 बनणार आहे. सो त्याचा काही विषय नाही रे बाबा, मॉड करणार आहे आपण शेवटी अल्टिमेटली. येस. सो हे दोन फॉर्म्युलेज तुम्ही पाठ करताय पहा. जाऊया आपण पुढे, आपण डिस्कस करूया डेरिव्हेशन ऑफ डिस्टन्स ऑफ अ पॉइंट फ्रॉम अ लाईन. ओके. आता जो फॉर्म्युला आपण लर्न केला ना, त्याच फॉर्म्युलाचा आपण आता डेरिव्हेशन स्टडी करतोय. सी एक पॉइंट आहे रे, x1 y1 बरोबर. एक लाईन पण आहे आपल्याकडे, एक लाईन पण आहे ax प्लस by प्लस c इज इक्वल टू 0 इज द इक्वेशन ऑफ लाईन. यस.
या पॉइंटचा या लाईन पासूनचा जो डिस्टन्स आहे दॅट इज x1 प्लस by1 प्लस c डिवाइड बाय अंडर रूट a स्क्वेअर बी स्क्वेअर, हे आपण ऑलरेडी पार्ट केलं होता, त्याचं डेरिव्हेशन करतोय आपण आता. सो वी हॅव लाईन x1 y1, आपल्याकडे एक लाईन आहे आपल्याकडे एक लाईन आहे x प्लस by प्लस c इज इक्वल टू 0. आपल्याकडे एक पॉइंट x1 y1 आणि हा डिस्टन्स आपल्याला कॅल्क्युलेट करायचा. हा जो डिस्टन्स दिसतो ना p, हा डिस्टन्स मुलांना आपल्याला कॅल्क्युलेट करायचा इथं. येस, आता ठीक आहे, काय काय कन्स्ट्रक्शन करतोय पहा आम्ही. हा c टाकतोय तिकडे मायनस ऑफ c, सी तिकडे टाकतो मायनस ऑफ सी, बरं. मायनस सी इकडे येऊन डिवाइड होतं आणि हा ए पण खाली जातो. सो एक्स बाय मायनस सी बाय ए. पण वरती गेलं तर असं पण ए एक्स बनणारच आहे ना, बी वाय बनणारच आहे ना, तो मायनस सी तिकडे जाऊन मायनस सी बनणारच आहे ना असे. मग असं का केलं माहिती का, एक्स बाय एक्स इंटरसेप्ट वाय बाय वाय इंटरसेप्ट इज टू 1. डबल इंटरसेप्ट फॉर्म आहे की नाही. म्हणजे मला इंडायरेक्टली हे सांगायचं पहा, एक्स इंटरसेप्ट इज मायनस ऑफ सी बाय ए कॉमा 0. दिस इज द एक्स इंटरसेप्ट या लाईनचा वाय इंटरसेप्ट इज 0 मायनस सी बाय बी, 0 मायनस सी बाय बी. मायनस सी बाय बी हा वाय इंटरसेप्ट आहे, वाय एक्सिस वायच्या खालती वाय इंटरसेप्ट. सो 0 मायनस सी बाय बी हा तो वाय इंटरसेप्ट असणार त्या लाईनचा. येस, मग आता काय, हा x1 y1 पॉइंट आहे, हा एक पॉइंट आहे, हा एक पॉइंट आहे. वी नो दॅट एरिया ऑफ ट्रायंगल, या ट्रायंगलचा जो एरिया आहे ना, आपण एरिया ऑफ ट्रायंगल एकदम बेसिकमध्ये शिकलेलं आहे बरं, स्टार्टिंगच्या स्लाइड्समध्ये. एरिया ऑफ ट्रायंगल इज हाफ determinant first point, second point and third point बरोबर. एंडला 1 1 1 एंडला 1 1 1 करायचं आपल्याला, करेक्ट. सो दिस इज एरिया ऑफ ट्रायंगल ऍक्च्युली. आणि याला ज्यावेळेस तुम्ही सिम्प्लिफाय कराल ना तर तो असा येईल, हाफ तर राहतोच. या डिटर्मिनंटला सिम्प्लिफाय कराल ना, x1 इंटू हे असं काहीतरी बनेल ना, मायनस सी बाय बी समथिंग, x1 इंटू मायनस सी बाय बी. हे बघा सर्वजण मायनस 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 बनणार आहेत ऍक्च्युली, बट मॉड आहे, मायनस साईन कॉमन करा, मायनसचा मॉड कराल तर प्लसच बनणार आहे. सो म्हणून तो प्लसवाला इथे साईन मी लिहिलेला नाहीये. ओके, सो हे असं बनणार आहे. अँड दॅट इज इक्वल टू, यार एरिया ऑफ ट्रायंगलचा आणखीन एक फॉर्म्युला, हाफ इंटू बेस इंटू हाईट, हाफ इंटू बेस इंटू हाईट. बेस आहे हा, समजतो तुम्हाला, हा बेस आहे. दिस इज बेस ऍक्च्युली. डिस्टन्स फॉर्म्युला यूज कराल तर तो बेस निघतो ना, डिस्टन्स फॉर्म्युला तोच यूज केला मी. डिस्टन्स फॉर्म्युला x2 मायनस x1 होल स्क्वेअर मीन्स मायनस सी बाय ए मायनस 0 इज मायनस सी बाय ए होल स्क्वेअर मीन्स सी स्क्वेअर बाय स्क्वेअर. सेम y2 मायनस y1 होल स्क्वेअर, करेक्ट. सो हा डिस्टन्स फॉर्म्युला इथे अप्लाय केला. इंटू हाईट जो आहे हा बेस असेल तर हा हाईट असेल p, बरोबर. पीच तर आपल्याला फाइंड करायचं, हे समजून घ्या. पीच आपल्याला फाइंड करायचं पहा. मग हे असं बनलंय पहा इथे, बरोबर ना. हाफ इंटू हे पी आहे इथे, सी स्क्वेअर कॉमन कराल तर सी बाहेर येतो इथे, करेक्ट. इथे क्रॉस मल्टिप्लिकेशन ए स्क्वेअर, इथे बी स्क्वेअर जाणार, ए स्क्वेअर बी स्क्वेअर जाणार, खाली ए स्क्वेअर बी स्क्वेअर मल्टिप्लाय झाला तर अंडर रूटच्या बाहेर आला तर ए बी बनतो. करून घ्या रे, हे सिम्प्लिफाय करून घ्या आता तुम्ही, बरोबर. हे हाफ आणि हाफ तर कॅन्सल होणार, हाफ विल गेट कॅन्सल हिअर, करेक्ट. इथून पण पहा तुम्ही सी कॉमन करा आणि इथला सी कॅन्सल होणार, हे समजतं तुम्हाला. हा जो सी आहे आणि इथला सीचा स्क्वेअर आणि हा जो सी आहे कॅन्सल होणार असे. ए बी जो आहे ना, ए बी तिकडे जाऊन मल्टिप्लाय झाला, ए इंटू बी मल्टिप्लाय झाला, बी कॅन्सल. हे पहा इथे ए बी मल्टिप्लाय झाला, बी बी कॅन्सल, ए सी x1 ए सी x1, ए बी मल्टिप्लाय झाला, ए बी ए कॅन्सल, बी y1 सी बी y1 सी, ए बी मल्टिप्लाय ए बी कॅन्सल आहे, असं म्हणलं काहीतरी. मग याच्यानंतर मला असं समजतं पहा की सी पण कॅन्सल केलंच होतं ना आपण. सो राहतं काय, x1 प्लस बी वाय प्लस सी, x1 प्लस बी वाय प्लस सी, आणि हा जो आहे हा तिकडे जाऊन डिवाइड होतो अँड दॅट इज इक्वल टू पी. त्याचंच डेरिव्हेशन केलं आहे आपण आत्ता. सो डिस्टन्स ऑफ अ पॉइंट फ्रॉम लाईन that p is given by ax1 plus by1 plus c divided by under root of a square plus b square, under root of a square plus b square. ओके, जाऊया पुढे. रे तो डेरिव्हेशन ऍक्च्युअल मध्ये तुम्हाला कुठे एंट्रन्स एक्झाम मध्ये विचारणार नाहीये, इतकं पण खास असं काही कामाला लागेल मला तर नाही वाटत आहे. ओके, बट स्टील इंटरेस्टचा पार्ट आहे आता ऍक्च्युली, की ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट शिकतो फक्त रट्टा जर का मारा असं तुम्हाला बोलेल ना तर मे बी थोडंसं इंटरेस्ट कमी व्हायला लागेल सब्जेक्टमधून, जो की झाला नाही पाहिजे. इंटरेस्ट बरकरार राहिला पाहिजे. ओके, नाउ सी काय बोलतात तिथे. फाइंड कोऑर्डिनेट ऑफ अ पॉइंट ऑन अ लाईन हुज डिस्टन्स फ्रॉम अनदर लाईन इज रूट ऑफ 5. ओके, नीट पहा काय. पहिली तर गोष्ट, या दोन्ही लाईनचा स्लोप तर सेम दिसत नाहीये, बिलकुल नाहीये. स्लोप चेक करा, याचा स्लोप काढा, त्याचा स्लोप काढा, पॅरलल तर बिलकुल नाहीयेत. मग चलो एक लाईन आहे आपल्याकडे जो की आहे एक्स प्लस वाय
प्लस 3 इज इक्वल टू 0. ठीक आहे. चलो आणखीन एक लाईन आहे ही वाली. हे पॅरलल नाही म्हणजे इंटरसेक्ट होणारच ना शेवटी. ही लाईन आहे x + 2y + 2 इज इक्वल टू 0. ते काय बोलतात माहिती का, फाइंड कोऑर्डिनेट ऑफ अ पॉइंट ऑन दिस लाईन. या लाईनवरती असा एक पॉइंट शोधा हुज डिस्टन्स फ्रॉम दिस लाईन, जसं की डिस्टन्स या लाईन पासून, जसं की डिस्टन्स या लाईन पासून, हा जो डिस्टन्स आहे ना, डिस्टन्स हॅज टू बी √5. मग तुम्हाला हे समजलं पाहिजे, असे एक पॉईंट नाहीत, असे 2 पॉईंट आहेत. या लाईनवरती असा एक या लाईनवरती असा एक पॉईंट शोधा, बरोबर ना. या लाईनवरती असा एक पॉईंट शोधा हुज डिस्टन्स फ्रॉम दिस लाईन इट हॅज टू बी √5. म्हणजे पहा ना, इथे एक जर का पॉईंट असेल एक्झॅक्टली तसंच इकडे पण एक पॉईंट असणारच ना. सिमेट्री आहे सर्व काही. करेक्ट. ठीक आहे यार. सो फाइंड कोऑर्डिनेट ऑफ अ पॉइंट ऑन x + y + 3 इज इक्वल टू 0. बरोबर ना. आता हा जो पॉईंट आहे माहीत नाही काय, मी त्याला असं ॲज्युम करतो x, -3 असा हा पॉईंट आहे. पहा ना यार तुम्ही, हा जो पॉईंट आहे, चलो -3 जर का नसेल करायचं, एक काम करतो मी t ॲज्युम करतो इथं. लेट x कोऑर्डिनेट ऑफ दिस पॉइंट बी से t. लेट x कोऑर्डिनेट ऑफ दॅट पॉइंट बी से t. मग त्या पॉईंट त्याला सॅटिस्फाय केलं पाहिजे. t + 3 इज इक्वल टू -y ना. मायनस साइन इकडे टाका. सो y इज इक्वल टू -t - 3. येस और नो. y इज इक्वल टू -t - 3. सो हा जो पॉईंट आहे या लाईनवरती, तो पॉईंट t, -t - 3 आहे. असं तो पॉईंट आहे. मग या पॉईंटचं डिस्टन्स या लाईनपासून असलं पाहिजे √5. करा डिस्टन्स फॉर्म्युला अप्लाय. पॉईंट डायरेक्टली टाकायचं लाईनमध्ये. माहिती ना डिस्टन्स फॉर्म्युला इज इक्वल टू ax1 + by1 + c डिवाइड बाय √a²b². हा पॉईंट डायरेक्टली याच्यामध्ये टाका लाईनच्या इक्वेशनमध्ये. काय बनतो पहा, डिस्टन्स √5 आहे. काय डिस्टन्स √5 यार, √5 इट शुड बी इक्वल टू a is 1, a x1 that is t, b y1 means -2t -6, 2 into -6 -6 plus c is 2 divided by √a²b². This 1² plus 2² is √5. बरोबर. √5 इथे जाऊन मल्टिप्लाय होणार. √5 is 5. yes. So 5 should be equal to mod of काय रे इथे t - 2t is -t ना, -t -4 समजतं का. -t -4 बनतो तो. मॉड ज्यावेळेस काढतो तर अपोजिट साईडला प्लस और मायनस करायला लागेल तुम्हाला. ओके, इथे प्लस और -5 करायला लागेल अँड दॅट इज इक्वल टू -t -4. सो तुम्हाला टीचे 2 व्हॅल्यूज मिळतील की नाही. तो -4 इकडे टाका. पहा दाखवतो मी करून. पहा तुम्हाला एक तर -t -4 शुड बी इक्वल टू +5 और -t -4 should be equal to -5. That means -t it should be equal to 9. That means t has to be -9 here. पर t चा एक व्हॅल्यू येतो -9. t चा सेकंड व्हॅल्यू काय येतो पहा, हा तिकडे जातो, हा इकडे येतो. दॅट मीन्स t इज इक्वल टू 1 बनतो. सो देर आर 2 पॉसिबल व्हॅल्यूज ऑफ t. आपलं ॲझम्पशन काय होतं माहिती का, या लाईनवरती एक असा पॉईंट शोधा. ओके, जर की √5 डिस्टन्स आहे ना फ्रॉम दिस लाईन. लेट x कोऑर्डिनेट ऑफ दॅट पॉईंट बी से t. बट आउटपुटमध्ये आपल्याला असे 2 व्हॅल्यूज आला. म्हणजे ते इनडायरेक्टली आपल्याला सांगतात की असे 2 पॉईंट्स आहेत. एक पॉईंट काय माहिती का, टीचा व्हॅल्यू काय -9 आणि दुसरा पॉईंट काय माहिती का, टीचा व्हॅल्यू काय 1. इफ व्हॅल्यू ऑफ टी इज -9 काय बनतो रे, हा 6 बनतो की ना. -9 इज 9 -3 6. सो हा पॉईंट बनतो -9,6. आणि हा जो पॉईंट आहे ना, हा वाला पॉईंट तो काय बनतो माहिती का, 1 टाकल्यानंतर -1 -3 इज -4. सो हा -4 बनतो. सो असे 2 पॉईंट्स आहेत या लाईनवरती, जे की या लाईन पासून √5 डिस्टन्स वरती आहेत. √5 इतके डिस्टन्स वरती आहेत. ओके, नाउ सी नेक्स्ट आर्टिकल काय बोलतात पहा. इथे 2 लाईन्स बोलतात. 3x + 4y + 10 इज इक्वल टू 0. ओके, एक लाईन आहे 3x + 4y + 10 इज इक्वल टू 0. ओके, आणखीन एक लाईन आहे रे 6x + 8y + 30 इज इक्वल टू 0. 6x + 8y + 30 इज इक्वल टू 0. असे 2 लाईन्स आहे आपल्याकडे. तुम्हाला हे समजलं पाहिजे, दीज 2 आर पॅरलल लाईन्स बिकॉज
जर का मी याला 2 नी मल्टिप्लाय करेन, इफ आय मल्टिप्लाय दिस इक्वेशन बाय 2 आय विल गेट 6x प्लस 8y प्लस 20 इज इक्वल टू 0 असा मिळेल पहा. मग तुम्हाला यांना कम्पेअर करून हे समजेल 6x 8y सेम सेम आहे यार. सो x आणि y चे कोएफिशिएंट सेम असतील तर लाईन शुड बी पॅरलल. सो दीज टू आर टँजंट्स टू दी सर्कल. या सर्कलला ते दोन्ही टँजंट आहेत. या दोघांमधला डिस्टन्स कॅल्क्युलेट करू का रे? डिस्टन्स बिटवीन टू लाइन्स काय असतो रे? डिस्टन्स बिटवीन टू लाइन्स इज c2 minus c1 c2 minus of c1 by under root of a square b square under root of a square plus b square. बराबर ना? That means c2 minus c1 30 minus 20 30 minus 20 divide by under root of a square b square. A square is 6 square plus b square means 8 square. वरती काय बनतं रे? 30 minus 20 is 10. बराबर, वरती बनतो 10 डिवाइड बाय यार 6 square 36 plus 64 is 100 चा अंडर रूट कराल तर 10 बनतो तो परत. सो 10 विल गेट कॅन्सल हियर. विचारतात काय? फाइंड एरिया ऑफ सर्कल ना. तर डायमीटर इज 1 ना. तुम्हाला समजतं डिस्टन्स बिटवीन देम इज नथिंग बट डायमीटर. सो इफ डायमीटर इज 1 दॅट मीन्स रेडियस शुड बी हाफ. अँड एरिया विचारतात ना, तर एरिया ऑफ सर्कल इज पाय आर स्क्वेअर. बराबर. सो पाय आर स्क्वेअर रेडियस तर हाफ आहे, हाफचा स्क्वेअर कराल तर 1/4 बनेल. सो आन्सर शुड बी π/4. So area of this required circle, it is nothing but pi divided by 4. Now see next article, concurrency of lines. Concurrent lines काय असतात पहा. इथे पाहू शकता तुम्ही. First line, second line, third line. So all three lines passes through a fixed point. एकाच पॉइंट मधून पास होतात तीनही लाईन. Such lines are called as concurrent lines. आता एक्झाम्पल द्यायचं झालं तर पहा. फर्स्ट लाईन इक्वेशन इज a1x प्लस b1y प्लस c1 इज इक्वल टू 0, a2x प्लस b2y प्लस c2 इज इक्वल टू 0, a3x प्लस b3y प्लस c3 इज इक्वल टू 0 असे तीन लाईन्स आहे. ओके. 3 लाईन्स आर सेड टू बी कॉन्करंट ओनली इफ ऑल दी 3 लाईन्स पासेस थ्रू अ फिक्स्ड पॉइंट. आणि हे तीनही लाईन एकाच पॉइंट मधून पास होण्याची एक कंडिशन आहे. तर ती कंडिशन काय पहा. लाईन्स आर कॉन्करंट इफ हे पहा a1 b1 c1 a1 b1 c1 ओके. देन a2 b2 c2 a2 b2 c2 a3 b3 c3 a3 b3 c3 has to be 0. in case जर का 0 असेल ना रे then lines are said to be concurrent lines. डेफिनेटली तुम्हाला हा डाऊट येईल आता. हे कसं काय? काय प्रूफ काय आहे याचं नाही का? सो इफ लाइन्स आर कॉन्करंट देन हे डिटर्मिनंट 0 असतो. और इफ डिटर्मिनंट इज 0 दॅट मीन्स लाइन्स आर कॉन्करंट. येस. याचा प्रूफ काय? एक सिंपलचा वे सांगतोय पहा. प्रूफ एज अ लाईक थोडंसं लेंदी प्रोसेस जाईल. ओके. बट मी प्रूफ हे कसं प्रूव्ह केलेलं आहे याचं मी तुम्हाला एक हिंट देतो. पहा फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे एंट्रन्स पॉईंट ऑफ व्ह्यू. प्रूफ ठीक आहे चलो म्हणजे विचारलं तर नाही जाणार आहे बट तुम्हाला माहिती असलं पाहिजे परत. ओके. सी जर का तुम्हाला कोणी 3 लाईन्स दिल्या, जर का तुम्हाला कोणी 3 लाईन्स देत असतील आणि चेक करा बोलले की इफ लाईन्स आर कॉन्करंट ऑर नॉट, चेक करा बोललं आणि तुम्हाला हा आर्टिकल माहितीच नाहीये. फॉर एक्झाम्पल हा डिटर्मिनंट इज इक्वल टू 0 असं माहितीच नाहीये. तुम्ही काय केलं असतं रे? फर्स्ट लाईन, सेकंड लाईन ओके अँड मे बी से थर्ड लाईन ओके. 3 लाईन्सचे जर का तुम्हाला इक्वेशन दिलं असतं तुम्ही काय केलं असतं माहिती का? तुम्ही या लाईनला आणि या लाईनला सॉल्व्ह केलं असतं, सायमल्टेनियसली सॉल्व्ह केलं असतं आणि या 2 लाईनचा तुम्ही इंटरसेक्शन पॉइंट फाइंड केला असता आणि तुम्ही चेक केला असता वेदर दिस इंटरसेक्शन पॉइंट इट विल सॅटिस्फाय द थर्ड लाईन ऑर नॉट. इफ दिस इंटरसेक्शन पॉइंट या 2 लाईनचा इंटरसेक्शन पॉइंट जर का थर्ड लाईनला सॅटिस्फाय करत असेल दॅट मीन्स लाईन्स आर कॉन्करंट. मीन्स ऑल 3 लाईन पासेस थ्रू फिक्स पॉइंट. एकच पॉइंट मधून पास होतो. पहा ना या दोघांचा इंटरसेक्शन पॉइंट जर का या थर्ड लाईनला सॅटिस्फाय करेल बरोबर ना. म्हणजे हा पॉइंट थर्ड लाईन वरती पण आहे. म्हणजे हा पॉइंट फर्स्ट लाईन, हा पॉइंट सेकंड लाईन, हा पॉइंट थर्ड लाईन, तीनही लाईन वरती तो सिंगल पॉइंट आहे बरोबर ना. दॅट मीन्स लाईन्स आर कॉन्करंट. हाच एक बेसिक कॉन्सेप्ट आहे ना कॉन्करन्सी ऑफ लाईन्स चेक करण्याचा. तोच कॉन्सेप्ट मी इथे यूज करतो. सेम कॉन्सेप्ट. हे पहा हे जे 2 लाईन्स आहेत दिसतात तुम्हाला, हे 2 लाईन्स, या 2 लाईनला तुम्ही सिम्प्लिफाय करा. त्या 2 लाईनचा तुम्ही इंटरसेक्शन पॉइंट फाइंड करा. या 2 लाईनचा तुम्ही इंटरसेक्शन पॉइंट फाइंड करा. आता तुम्ही बोलणार कसं इंटरसेक्शन पॉइंट फाइंड करणार आपण? ओके. नाउ जस्ट मल्टिप्लाय फर्स्ट इक्वेशन बाय से a2. याला a2 नी मल्टिप्लाय करा रे. a2 ओके. देन व्हॉट? मल्टिप्लाय सेकंड इक्वेशन बाय से a1 नी मल्टिप्लाय करा. a1 नी मल्टिप्लाय करा. येस और नो? मग हे मायनस कराल तर हे तर कॅन्सलच होतं रे. सेम आहे, कॅन्सल होतं. सो इथून तुम्ही y चा व्हॅल्यू फाइंड करू शकाल ना. हे पहा इथून ना तुम्ही y चा व्हॅल्यू फाइंड करू शकाल ना.
इन टर्म्स ऑफ A2 C1 A1 C2 वगैरेच्या फॉर्ममध्ये वायचा व्हॅल्यू तुम्ही फाइंड करू शकाल इथून. पहा या दोघांना मी मायनस केलं होतं बरोबर ना. सो इथे मी काय करतोय पहा A2 B1 मायनस A1 B2 इंटू वाय यांचं सबस्ट्रॅक्शन केलं तर बरोबर, यांचं पण सबस्ट्रॅक्शन आहे बरोबर, प्लस A2 C1 मायनस ऑफ A1 C2 हॅज टू बी 0. हे समजतं तुम्हाला. आता हा तिकडे जातो पहा 0 मायनस 0 0 हा तिकडे जातो बरोबर. मग तिकडे गेल्यानंतर हा काय बनतो A1 C2 मायनस ऑफ A2 C1 आणि हा तिकडे जाऊन डिवाइड होतो. सो A2 B1 yes A2 B1 मायनस ऑफ A1 B2. दिस इज द व्हॅल्यू ऑफ वाय. दिस इज द व्हॅल्यू ऑफ वाय. ओके. सिमिलर वेनी तुम्ही एक्सचा व्हॅल्यू फाइंड करू शकाल की नाही. एक्सचा व्हॅल्यू म्हणजे काय हे पहा, या दोघांमधून वायचा व्हॅल्यू फाइंड करणे म्हणजे काय, या दोघांच्या इंटरसेक्शन पॉइंटचा वाय कोऑर्डिनेट फाइंड करतोय आपण. त्या दोघांच्या इंटरसेक्शन पॉइंटचा मुलांना आपण वाय कोऑर्डिनेट फाइंड करतोय. येस और नो. सेम वे मध्ये या दोन लाईनचा जर का इंटरसेक्शन पॉइंटचा एक्स कोऑर्डिनेट फाइंड कराल तुम्ही, हे पहा मी सर्व रब करतो बरोबर, मी सर्व रब करतो. लक्षात ठेवा हा वायचा व्हॅल्यू आहे. ओके. सिमिलरली तुम्ही एक्सचा व्हॅल्यू फाइंड करता या दोघांमधून. आता एक्सचा व्हॅल्यू फाइंड करण्यासाठी याला इलिमिनेट करायला लागेल. मल्टिप्लाय बाय B2 हियर. B2 नी मल्टिप्लाय करा बरं. मल्टिप्लाय बाय B2 मल्टिप्लाय बाय B1 हियर. इथे B1 नी मल्टिप्लाय करा, B1 नी मल्टिप्लाय करा. B1 आहे काय हा कॅन्सल होईल. सेम आहे कॅन्सल होईल. मग इथून एक्सचा व्हॅल्यू निघेल ना काहीतरी. सेम मायनस वगैरे करून तुम्हाला एक्सचा व्हॅल्यू मिळेल की नाही बरोबर ना. आणि तो एक्सचा व्हॅल्यू तो वायचा व्हॅल्यू, एक्स आणि वायचा ते दोन व्हॅल्यूज इंटरसेक्शन पॉइंट असेल ना, या दोन लाईनचा जो इंटरसेक्शन पॉइंट आहे ना त्याचा एक्स आणि वायचा व्हॅल्यू तुम्ही याच्यामध्ये टाकाल तर हा 0 झाला पाहिजे. येस और नो. इफ लाईन्स आर कॉन्करंट देन तो 0 झाला पाहिजे. इफ ऑल 3 लाईन्स आर कॉन्करंट म्हणजे हा थर्ड लाईन जो आहे ना, हा थर्ड लाईन यार तिथूनच पास होतो. म्हणजे तो पॉईंट ज्यावेळेस तुम्ही याच्यामध्ये टाकाल तर तो 0 झाला पाहिजे होता ऍक्च्युअल मध्ये. मग तो पॉईंट ज्यावेळेस तुम्ही याच्यामध्ये टाकाल ना तर जो काही एक्सप्रेशन येईल ना तो हाच एक्सप्रेशन असेल. तुम्ही म्हणणार हे डिटर्मिनंट मध्ये कसं काय एक्सप्रेशन येतो. नाही रे, डिटर्मिनंट मध्ये नाही येणार. तो पॉईंट ज्यावेळेस तुम्ही याच्यामध्ये टाकाल एक काहीतरी लेंदी एक काहीतरी बेसिकली येईल. ओके. तर तो काय असणार आहे माहिती का. हे पहा A1 ला सिम्प्लिफाय केल्यानंतर काय बनतं इथे B2 C2 B3 C3 मायनस ऑफ B1 A2 C2 देन A3 C3 प्लस C1 प्लस करतो A2 B2 A3 B3 इज इक्वल टू 0 बरोबर ना. मी काय सांगतोय माहिती का तुम्हाला. आता याच्यानंतर हे जर का सिम्प्लिफाय कराल तुम्ही काय बनणार आहे माहिती ना तुम्हाला. A1 ब्रॅकेटमध्ये B2 C3 मायनस ऑफ B3 C2 यस मायनस B1 ब्रॅकेटमध्ये A2 C3 मायनस ऑफ A3 C2 प्लस C1 ब्रॅकेट A2 B3 मायनस ऑफ B2 A3 इट हॅज टू बी 0 बरोबर ना. हा मी तुम्हाला तेच सांगतोय पहा की तो इंटरसेक्शन पॉइंट या दोघांना सिम्प्लिफाय केल्यानंतरचा तो इंटरसेक्शन पॉइंट ज्यावेळेस तुम्ही याच्यामध्ये टाकला असता आणि याला फोर्स केला असता की तू सॅटिस्फाय झालं पाहिजे. लाईक तो इंटरसेक्शन पॉइंट जर का याला सॅटिस्फाय करेल मीन्स याच्यामध्ये टाकल्यानंतर इज इक्वल टू 0 जर का होत असेल दॅट मीन्स हा पण तिथूनच पास होतो. मग तो पॉइंट याच्यामध्ये टाकल्यानंतर जो एक्सप्रेशन येईल ना तो एक्सप्रेशन असा असतो. हे तुम्ही चेक करा एक वेळेस. तुम्ही करून पहा हवं तर तुम्हाला तो मॅच होईल. बट इथे ते आता एक्सप्लेन करण्याची गरज नाही मला. लाईक सर्व काही कॅल्क्युलेशन वगैरे करण्याची गरज नाही. मला असं वाटतं की मी बऱ्यापैकी तुम्हाला आयडिया दिली आहे की हा फॉर्म्युला कसा आलाय बरोबर. हे तुम्हाला कुठेच नाही विचारलं जाणार की हा फॉर्म्युला कुठून आला. तुम्हाला हे लक्षात पाहिजे पण याचा यूज करायचा. हा फॉर्म्युलाचं डेरिव्हेशन तुम्हाला कुठे नाही विचारणार आहे. ओके. नाउ सी लाईन्स आर कॉन्करंट इफ A1 B1 C1 A2 B2 C2 A3 B3 C3 हे जर का 0 असेल then lines are said to be concurrent. ओके. नाउ सी एक क्वेश्चन करूया छोटासा याच्यावरती बेस्ट. पहा क्वेश्चन काय सांगतोय. फाइंड व्हॅल्यू ऑफ लॅम्डा इफ द लाईन्स हे 3 लाईन्स आहेत आर कॉन्करंट. अरे 3 लाईन्स जर का कॉन्करंट असतील तर लॅम्डाचा व्हॅल्यू फाइंड करा असं ते बोलतात. बट आपल्याला माहिती इफ 3 लाईन्स आर कॉन्करंट देन डिटर्मिनंट हॅज टू बी 0. कोणता डिटर्मिनंट A1 B1 C1. सो 3 minus 4 minus of 13 A2 B2 C2 8 minus 11 minus 33 A3 B3 C3 2 minus 3 plus lambda. ओके. इट हॅज टू बी 0. हे 0 असायला हवं. चलो डिटर्मिनंट सॉल्व्ह करा. लॅम्डाचा व्हॅल्यू तुम्हाला ऑटोमॅटिकली मिळून जाईल बरोबर ना. तर मला नाही वाटत हे मी केलं पाहिजे इथं.
तुम्ही करू शकाल ना रे. क्लोज करा, डिटर्मिनंट वगैरे सर्व सॉल्व करा डिटर्मिनंट, यू विल गेट व्हॅल्यू ऑफ लॅम्डा हियर. सो लॅम्डाचं व्हॅल्यू कॅल्क्युलेट करा, कमेंट सेक्शन मध्ये हवे तर कमेंट करून टाका. ओके, नाव सी नेक्स्ट. फॅमिली ऑफ लाईन्सचं आर्टिकल आहे पहा रे आता. फॅमिली ऑफ लाईन्स, आता हे काय असतं एक्झॅक्टली फॅमिली ऑफ लाईन्स पाहूया आपण. ओके, तर ना रे आपल्याकडे दोन लाईन्स, वी हॅव टू लाईन्स, u इज इक्वल टू 0 अँड v इज इक्वल टू 0. पहा काय, u इज इक्वल टू 0 अँड v इज इक्वल टू 0. यार कोणत्या तरी एक दोन रॅन्डम लाईन्स आहे आपल्याकडे, कोणत्या तरी दोन लाईन्स आहे माझ्याकडे. यस, मग त्या दोन लाईन्सचे जे इक्वेशन्स आहेत ना हे असे इक्वेशन्स आहेत पहा, मी इथे लिहिलेत ते इक्वेशन्स. मी असं इथे क्लेम करतोय, मी इथे असं क्लेम करतोय की या दोन लाईनच्या, हे दोन लाईन्स कोण आहेत माहिती का, इथे दाखवतोय पहा. हा वाला एक लाईन आहे, हा वाला. यस, अँड दिस सेकंड वन, हा वाला. हे अशा दोन लाईन्स आहेत रे. ओके, या दोन लाईनच्या इंटरसेक्शन मधून पास होणाऱ्या किती लाईन्स असतील? इनफायनाइट. बघा, दोन लाईनच्या इंटरसेक्शन मधून अरे देर आर इन्फायनाइट लाईन्स. असं कसं पण लाईन पास होऊ शकतो. देर आर इन्फायनाइट लाईन्स. यस, अँड ऑल दोज इन्फायनाइट लाईन्स आर रिप्रेझेंटेड बाय अ सिम्पल इक्वेशन. तो इक्वेशन काय असतो पहा, u प्लस केव्ही. u प्लस केव्ही इज इक्वल टू 0. u plus kv is equal to 0 represents infinite lines. u plus kv is equal to 0 ना infinite line ला represent करत असतो, passing through this point of intersection. त्या intersection point मधून पास होणाऱ्या infinite line ला तो u plus kv represent करतो. तुम्ही बोलणार कसं काय, पहा कसं काय. चलो या दोघांचा पहिले इंटरसेक्शन पॉइंट तरी फाइंड करूया आपण. ऍटलिस्ट या दोघांचा, हे जे दोन लाईन्स आहेत ना, हा लाईन आणि हा लाईन, या दोघांचा इंटरसेक्शन पॉइंट तरी आपण फाइंड करूया. या दोघांना सिम्प्लिफाय करायला लागेल सायमल्टेनियसली. ओके, एक्स प्लस वाय मायनस ऑफ 2 और एक्स प्लस वाय इज इक्वल टू 2 लिहितो मी. एक्स प्लस वाय इज इक्वल टू 2 करतो. सेकंड इक्वेशन इज 2x प्लस वाय इज इक्वल टू 3 करतो, मायनस करतो, मायनस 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 ऑफ एक्स, हे तर कॅन्सल होतं. दॅट इज इक्वल टू मायनस ऑफ 1, दॅट मीन्स एक्स इज इक्वल टू 1. सो इफ एक्स इज इक्वल टू 1 गाईज, वाय इज इक्वल टू 1. एक्स इक्वल टू 1 टाकला ना, 1 प्लस 1 2 बनतो, म्हणजे वायचा व्हॅल्यू पण 1च असला पाहिजे. दॅट मीन्स दिस इंटरसेक्शन पॉइंट इज ऍक्च्युअली 1,1. मुलांना तो इंटरसेक्शन पॉइंट ना 1,1 असायला हवा. आता 1,1 मधून पास होणाऱ्या इन्फायनाइट लाईन्स ज्या असतील ना, 1,1 मधून पास होणाऱ्या इन्फायनाइट लाईन्स आर रिप्रेझेंटेड बाय दिस सिम्पल इक्वेशन. हा इक्वेशन इन्फायनाइट लाईनला रिप्रेझेंट करतो. पहा ना, या पॉइंट मधून इन्फायनाइट लाईन्स पास होऊ शकतात, किती लाईन पास होऊ शकतात रे. मग तुम्ही असं म्हणताय की कसं काय रिप्रेझेंट करू शकतो, हा एक्सप्लेन करतोय पहा. मी व्हेरीफाय करून दाखवतो तुम्हाला. तर के इज अ कॉन्स्टंट. के ना मुलांना कॉन्स्टंट आहे काय, k is a constant, real value, real, काही पण होऊ शकतो, काही पण. So what is value of u? u is x plus y minus of 2. Yes, plus यार k च्या जागी काहीतरी टाकून देतो. से फॉर एक्झाम्पल k is equal to 2. काय टाकतोय 2. Assume करा रे k is equal to 2. What is value of v? v is 2x plus y minus of 3. So u plus k v is equal to 0. हा एक इक्वेशन काहीतरी बनतोय. काय बनतोय पहा बरं, हा इक्वेशन x प्लस वाय मायनस ऑफ 2 प्लस 4x प्लस 2y मायनस ऑफ 6 इज इक्वल टू 0. यस, सो x प्लस 4x इज 5x, y प्लस 2y इज 3y, मायनस 2 मायनस 6 इज मायनस ऑफ 8, दॅट इज इक्वल टू 0. असं काहीतरी इक्वेशन आला ना, u प्लस के व्ही असा इक्वेशन आला ना. तुम्ही चेक करा आता, तुम्ही क्रॉस चेक करा विथ दॅट 1,1 वाला पॉइंट याला सॅटिस्फाय करतो की नाही हे तुम्ही चेक करा. टाका इथे 1 टाका, 5 into 1 is 5. इथे 1 टाका, 3 into 1 is 3, 5 plus 3 is 8, 8 minus 8 is 0. Yes, that point satisfies this equation. That means this equation or this line passes through that point. त्या पॉइंट मधून पास होतो हे मी व्हेरीफाय करून दाखवलं पहा. मी तुम्हाला इथे रॅन्डमली केचा व्हॅल्यू काहीतरी ऍज्युम करा असं बोललेलं. म्हणजे केचा व्हॅल्यू काही जरी ऍज्युम करायला ना रे, इथे जे बनतं ना दॅट विल पास थ्रू दॅट 1,1 वाला पॉइंट. तो 1,1 मधून पास होणार आहे, 100% पास होणार आहे. सो दिस इक्वेशन रिप्रेझेंट्स लाईन पासिंग थ्रू 1,1. येस, जर का तुम्ही के च्या जागी से फॉर एक्झाम्पल 3 टाकला असता, ऍज्युम करा इथे 6x बनला असता, इथे काय बनला असता 6x, इथे 3y बनला असता 3y, इथे -9 बनला असता. येस, 6x प्लस x इज 7x बनला असता. इथे 3y प्लस y इज 4y, इथे 4y बनला असता.
बरोबर. -9 -2 आहे ना, -9 -2 इज -11. इथे बनला असता 11. मग तो पॉईंट जर का तुम्ही टाकला असता ना, 7 × 1 इज 7, 4 × 1 इज 4, 7 + 4 इज 11, -11 इज 0. येस यार, म्हणजे केच्या जागी तुम्ही काही जरी टाकाल ना, तुम्हाला असंच एक लाईन येईल जो की या पॉईंट मधूनच पास होणार आहे. हे जरी समजलं असेल ना तुम्हाला आता. मग पहा आता थोडंसं आणखीन. सो मी असं क्लेम करतो की u + kv इज 0 रिप्रेझेंट्स इन्फायनाइट लाईन्स पासिंग थ्रू दिस पॉइंट, इंटरसेक्शन वाला पॉइंट. करेक्ट. सो जर का तुम्ही k च्या जागी जर का 1 टाकला, एज्युम करा k च्या जागी जर का तुम्ही 1 टाकला, सो से फॉर एक्झाम्पल तुम्हाला हा लाईन येईल. k च्या जागी जर का तुम्ही 2 टाकला, k च्या जागी जर का 2 टाकला, तर मे बी तुम्हाला हा वाला लाईन येईल, हा वाला लाईन येईल. k च्या जागी जर का तुम्ही 3 टाकला मुलांना, ओके, सो मे बी तुम्हाला हा वाला लाईन येईल, हा वाला लाईन येईल. मग k च्या जागी काय काय टाकू शकता तुम्ही? 1 2 3 4 5 6 7 8 9 up to infinity, 1.1 1.2 1.3 4.5 4.6 -2.5 -2.8 काही टाकू शकता ना. सो आय कॅन सबस्टिट्यूट इन्फायनाइट व्हॅल्यूज ऑफ k. k च्या जागी मी इन्फायनाइट व्हॅल्यूज टाकू शकतो. दॅट मीन्स तुम्हाला इथे आउटपुटमध्ये इन्फायनाइट लाईन्स येतील, बट ते फक्त याच पॉईंट मधून पास होणाऱ्या लाईन्स येतील. बरोबर ना. सो दिस, हा जो काही इक्वेशन आहे, हा सिंपल इक्वेशन, इट रिप्रेझेंट्स इन्फायनाइट इक्वेशन्स, इन्फायनाइट लाईन्स रिप्रेझेंट करतोय. ओके, त्यालाच आपण फॅमिली ऑफ लाईन्स बोलतो. इन्फायनाइट लाईनच्या सेटला फॅमिली ऑफ लाईन्स बोलतो. सो दिस फॅमिली ऑफ लाईन्स वाला इक्वेशन. हे पहा, फॅमिली ऑफ लाईन्सचा आर्टिकल ना तुम्हाला इव्हन सर्कलमध्ये पण येणार. तिथे पण एक कॉन्सेप्ट आहे फॅमिली ऑफ सर्कल्स म्हणून, फॅमिली ऑफ सर्कल्स म्हणून. करेक्ट. तर हा जो अप्रोच आहे ना, हा अप्रोच तुम्ही लक्षात ठेवलं व्यवस्थित, इम्पॉर्टंट आहे. ओके, सो u + kv इज 0 इट रिप्रेझेंट्स फॅमिली ऑफ लाईन्स. ओके, पासिंग थ्रू इंटरसेक्शन पॉईंट ऑफ u and v. u आणि v च्या इंटरसेक्शन पॉईंट मधून पास होणाऱ्या इन्फायनाइट लाईनला तो रिप्रेझेंट करतोय. ओके, नाउ सी, याच्यावरती एक छोटंसं सम करूया आपण. शो दॅट दी स्ट्रेट लाईन्स, हे काहीतरी आहे बाबा, पहा. शो दॅट दी स्ट्रेट लाईन्स, ओके, फॉर डिफरंट व्हॅल्यूज ऑफ a and b पासेस थ्रू अ फिक्स्ड पॉईंट. म्हणे इंटरेस्ट मध्ये असा पण क्वेश्चन येईल पहा, की तो फिक्स पॉईंट पण फाइंड करा, तो फिक्स पॉईंट पण तुम्ही फाइंड करा. करेक्ट. पहा, हा जो काही लाईन आहे, x × a + 2b, ओके, देन प्लस y × a + 3b, ओके, अँड दॅट इज इक्वल टू a + b. तर हा जो काही लाईन तुम्हाला दिसतोय ना, ते बोलतायत की शो दॅट दिस लाईन फॉर डिफरंट व्हॅल्यूज ऑफ a and b, म्हणजे a आणि b ची व्हॅल्यू काहीही असू द्या, बट दिस लाईन पासेस थ्रू अ फिक्स्ड पॉईंट, म्हणजे कोणतरी एकाच पॉईंट मधून पास होत येतो. यार, हा एक लाईन नाहीये, दीज आर इन्फायनाइट लाईन्स. तुम्ही म्हणणार इन्फायनाइट लाईन्स कसं काय? यार, a आणि b ची व्हॅल्यू फिक्स थोडी नाही, डिफरंट आहे ना, चेंज होतोय ना. a आणि b जर का चेंज होत असेल तर हा इक्वेशनच चेंज होत राहील कंटिन्युअसली. सो बेसिकली हे इन्फायनाइट लाईनला रिप्रेझेंट करतो, बट आपल्याला माहित नाही की ते इन्फायनाइट लाईन एकाच पॉईंटवरून पास होतात की नाही, माहित नाही, हे फिक्स माहित नाही आपल्याला. बरोबर ना. इन्फायनाइट लाईन्स आहेत हे, पण अशा पण तरी इन्फायनाइट लाईन्स असू शकतात, कशा पण, रॅन्डम, कुठून पण पास होतात, असं काही कंपल्सरी नाही की एकाच पॉईंटवरून पास होतात. येस ऑर नो. सो या इक्वेशन मध्ये मी काय करतोय पहा, मी मल्टिप्लाय करतो xa + 2xb + ya, ओके, प्लस 3yb, ओके, दॅट इज इक्वल टू a + b. बरोबर. आता याच्यामध्ये काय करूया पहा आपण, आय विल टेक a कॉमन. इथे a आहे, इथे a आहे, आणि इथे पण a आहे. याला इकडे घेतो मी, xa, ओके, प्लस ya मायनस ऑफ a. ठीक आहे, चलो, प्लस b वाले 2xb, ओके, प्लस 3yb, ओके, मायनस ऑफ b, and that is equal to 0. So take a common, x plus y minus of 1, plus take b common, 2x plus 3y minus of 1 is equal to 0, divided by a, x plus y minus of 1, okay, plus b by a, bracket 2x plus 3y minus of 1 is equal to 0 by a is basically 0 असणार आहे. आपण a ने डिवाइड केलं का, a by a is 1, b by a and 0 by a is basically 0. So b by a हा कॉन्स्टंट असणार आहे. हे समजतं ना तुम्हाला, a आणि b इथे कॉन्स्टंट्स आहेत. करेक्ट आहे. सो b डिवाइड बाय a हा पण कॉन्स्टंट असणार आहे. b डिवाइड बाय a हे पण एक काहीतरी कॉन्स्टंट असणार आहे. मे बी 4 येईल, 5 येईल, 6 येईल, 7 येईल, काही येईल. सो मी याला k अज्युम करतो ना, आपण याला k अज्युम करूया ना रे. So that means this is actually u plus k v is equal to 0, and we know that u plus k v is equal to 0 represents infinite lines passing through a fixed point. तो fixed point कोणता असतो? या दोघांचा इंटरसेक्शन पॉइंट असतो.
हे बघा क्वेश्चन असं पण होऊ शकतो की हे जे लाईन आहे ना तो कोणत्या फिक्स पॉईंट मधून पास होतोय तो पॉईंट सांगा, असं पण क्वेश्चन होऊ शकतो ना. मग त्या केसमध्ये काय करायला लागेल, यार कोणत्या पॉईंट मधून पास होतो, हे जे इन्फायनाइट लाईन्स आहेत कोणत्या पॉईंट मधून पास होतात, हे याच्या आणि याच्या इंटरसेक्शन पॉईंट मधून पास होतात ना. तुम्हाला समजतं ना, हा फॉर्मॅट आहे u प्लस केव्ही इज इक्वल टू 0 याचा फॉर्मॅट आहे हा. सो u प्लस केव्ही इज इक्वल टू 0 रिप्रेझेंट्स इन्फायनाइट लाईन पासिंग थ्रू u अँड v चा इंटरसेक्शन, या दोघांचं इंटरसेक्शन. सो पहिला इक्वेशन x प्लस वाय इज इक्वल टू 1 करतो. सेकंड इक्वेशन इज 2x प्लस 3y इज इक्वल टू 1. पहिल्याला मी 2 ने मल्टिप्लाय करतो, 2x 2y इज इक्वल टू 2 होतो. मायनस करतो, मायनस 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 कॅन्सल, दिस इज मायनस ऑफ y दिस इक्वल टू 1, दॅट मीन्स y इज इक्वल टू 1 मायनस 1 सॉरी y इज इक्वल टू काय बनतो मला ना, मायनस ऑफ 1 बनतो. y इज इक्वल टू मायनस 1 इथे जर का तुम्ही टाकाल ना, ओके, तुम्हाला x इज इक्वल टू आय गेस 1 मिळतं का, y इज इक्वल टू मायनस 1 टाकल्यानंतर हे 4 बनतं, x इज इक्वल टू 2 बनतं. सो x इज इक्वल टू 2 अँड y इज इक्वल टू मायनस ऑफ 1 या फिक्स पॉईंट पासून हे इन्फायनाइट लाईन्स पास होतात फॉर डिफरंट व्हॅल्यूज ऑफ a अँड b. फॉर डिफरंट व्हॅल्यूज ऑफ a अँड b म्हणजे a आणि b च्या व्हॅल्यू, a आणि b च्या जागी तुम्ही काहीही टाका, काही फरक नाही पडत. ओके, चलो आता हा पहा बरं. कन्सिडर फॅमिली ऑफ लाईन्स. कन्सिडर फॅमिली ऑफ लाईन्स पहा, हे इन्फायनाइट लाईन्स आहेत परत. कन्सिडर फॅमिली ऑफ लाईन्स u प्लस के व्ही इज इक्वल टू 0, बरोबर ना, u प्लस के व्ही इज इक्वल टू 0. सो हे इन्फायनाइट लाईन्स आहेत अँड हे पण इन्फायनाइट लाईन्स आहेत. u प्लस के व्ही इज इक्वल टू 0 असे दोन फॅमिली ऑफ लाईन्स आहेत. म्हणजे इकडे एक इन्फायनाइट लाईन्स आहेत, इकडे पण एक इन्फायनाइट लाईन्स आहेत. पुढे काय बोलतात ते पहा. Then find equation of straight line that belongs to both. तर पहा काय इन्फायनाइट लाईन्स आहेत, इन्फायनाइट लाईन्स आहेत, अगेन इन्फायनाइट लाईन्स आहेत. त्यातला या दोघांमधला एक जो लाईन आहे ना तो कॉमन आहे. इथे जे इन्फायनाइट लाईन्स आहेत आणि इथे जे इन्फायनाइट लाईन आहेत यांच्यामधला एक लाईन कोणता तरी आणि यांच्यामधला एक लाईन कोणता तरी मॅच होणार आहेत, सेम आहेत. तो लाईन तुम्ही फाइंड करा असं ते बोलतात. यार बेसिकली दिस इक्वेशन रिप्रेझेंट्स इन्फायनाइट लाईन्स पासिंग थ्रू इंटरसेक्शन पॉइंट ऑफ दीज टू लाईन्स. हे पहा 5x प्लस 3y मायनस 2, 5x सॉरी तो तिकडे आहे. ओके ठीक आहे, चलो ओके. सो हे जे इन्फायनाइट लाईन्स आहेत ना, 5x प्लस 3y मायनस 2, 5x प्लस 3y मायनस 2 हा लाईन, यस. 3x मायनस y मायनस 4, 3x मायनस y मायनस 4 या दोघांच्या इंटरसेक्शन पॉइंट मधून पास होणारे इन्फायनाइट लाईन ते आहेत. ओके, या दोघांच्या x मायनस y प्लस 1, x मायनस y प्लस 1, 2x मायनस ऑफ y मायनस 2 या दोघांच्या इंटरसेक्शन पॉइंट मधून पास होणारे इन्फायनाइट लाईन्स आहेत. मग या इन्फायनाइट लाईन मधून एक लाईन असेल की नाही, या पॉइंट मधून पास होणाऱ्या इन्फायनाइट लाईन मधून एक लाईन असेल की नाही, जो की इथून पण पास होतो आणि त्या पॉइंट मधून पण पास होतो. होऊ शकतो ना असा एक, बरोबर ना. सो तेच तर बोलतात आपल्याला, देन फाइंड इक्वेशन ऑफ स्ट्रेट लाईन दॅट बिलोंग्स टू बोथ. तर असा हा स्ट्रेट लाईन आहे, हा याला पण बिलॉंग करेल, म्हणजे या इन्फायनाइट लाईन्सला पण बिलॉंग करेल. ओके, आणि हा लाईन बेसिकली या इन्फायनाइट लाईन्सला पण बिलॉंग करेल. हे पहा असे पण आणखीन खूप सारे लाईन्स आहेत काय, जसं की हा लाईन फक्त या फॅमिली ऑफ लाईन्सला बिलॉंग करेल, हा लाईन या फॅमिली ऑफ लाईनला बिलॉंग करण्याचा प्रश्नच नाही, बिकॉज हा या इंटरसेक्शन पॉइंट मधून पास नाही होणार आहे. सो हा असा लाईन आहे पहा जो की दोन्ही फॅमिली ऑफ लाईन्सला बिलॉंग करेल. येस ऑर नो. वी नीड टू फाइंड इक्वेशन ऑफ दिस लाईन. देन यार सिंपल आहे, या दोघांचा इंटरसेक्शन पॉइंट फाइंड करा, जो की हा असेल. या दोघांचा इंटरसेक्शन पॉइंट फाइंड करा, फाइंड इंटरसेक्शन पॉइंट ऑफ दीज टू लाईन्स, तो हा असेल. Then find equation of a line passing through these 2 points. Simple. या दोन पॉइंट मधून पास होणाऱ्या लाईनचं इक्वेशन फाइंड करा, या दोन पॉइंट मधून पास होणाऱ्या लाईनचं इक्वेशन फाइंड करा ना. करेक्ट ना. माहिती ना कसं करायचं. assume this as x1 y1, this is x2 y2. लाईनचं इक्वेशन तर माहिती, y minus of y1 is equal to m into x minus of x1. करेक्ट. x1 y1 तर हा पॉइंट तुम्ही काढलाय. m means स्लोप असतो ना इथे. स्लोप मीन्स y2 minus of y1 बाय x2 मायनस ऑफ x1. सो स्लोप काढला, टाकून द्या, तुम्हाला हा इक्वेशन मिळून जाईल. हा वाला इक्वेशन तुम्हाला डेफिनेटली मिळून जाईल. ओके, सी गाइज, नेक्स्ट आर्टिकल काय पहा आता. हा आहे अँगल बायसेक्टरचा आर्टिकल, लास्ट आर्टिकल ऍक्च्युअली आपला स्ट्रेट लाईनचा. अक्यूट अँड ऑब्ट्यूज अँगल बायसेक्टर. काय विषय पहा. तर ना रे, आपल्याकडे दोन लाईन्स आहेत. ॲझ्युम करा हा एक लाईन आहे, हा वाला एक लाईन आहे. ओके, आणि हा वाला एक लाईन आहे, असे दोन लाईन्स आहेत. L1 L2 कन्सिडर करून टाकतो मी इथे. L1 अँड से दिस इज L2. L1 आणि L2 असे दोन लाईन्स आहेत.
येस. आता मला काय करायचं माहिती का, मला या दोन लाईनचा अँगल बायसेक्टर फाइंड करायचा. अँगल बायसेक्टर समजतं का? पहा, हे दोन लाईन ना असे इंटरसेक्ट होत आहे तिथे. ओके, सो एक्झॅक्टली हा जो अँगल आहे ना, हा बायसेक्ट करणारा लाईन तर हा आहे ना, दिस इज अँगल बायसेक्टर ना, बरोबर ना यार. हे दोन लाईन तर असे पण आहेत, मग या अँगलला बायसेक्ट करणारा लाईन हा पण तर आहे. सो इवन दिस इज अँगल बायसेक्टर अगेन. सो समजलं तुम्हाला, असे दोन अँगल बायसेक्टर आहेत. लाईन अक्यूट अँगल, पण आहे अक्यूट अँगल, छोटा वाला अँगल आहे. अक्यूट अँगलचा बायसेक्टर, दिस इज अक्यूट अँगल बायसेक्टर, दॅट इज अक्यूट अँगल बायसेक्टर. पहा इथे लिहितो मी, अक्यूट अँगल बायसेक्टर आहे. ओके, अँड दिस इज ऑब्ट्यूज अँगल बायसेक्टर. ऑब्ट्यूज अँगल बायसेक्टर. ठीक आहे, आपल्याकडे एक अक्यूट अँगल बायसेक्टर असेल, एक ऑब्ट्यूज अँगल बायसेक्टर असेल, बट हे पण क्लिअर आहे पहा की अँगल बिटवीन देम इट शुड बी 90. तर दोघांमधला अँगल किती असला पाहिजे मुलांनो? 90 असला पाहिजे. तुम्ही म्हणणार का? यार कॉमन सेन्स आहे हे. तुम्ही पाहाल, हा जो अँगल आहे हा वाला अँगल, ओके, आणि हा वाला अँगल, मी बोलतो की या दोघांचं ऍडिशन शुड बी 90. तुम्ही म्हणणार कोणत्या बेसिसवरती? तर ठीक आहे यार, याला तुम्ही अल्फा बोला, याला तुम्ही बीटा बोला, बरोबर ना. दिस हॅज टू बी बीटा अगेन. अँगल बायसेक्टर आहे ना, अँगल बायसेक्टर बीटा, बरोबर ना. अल्फा आहे, इफ दिस अल्फा दिस हॅज टू बी अल्फा, इफ दिस अल्फा दिस हॅज टू बी अल्फा. अपोजिट अँगल्स. सो अल्फा प्लस बीटा प्लस अल्फा. हे पहा, अल्फा प्लस बीटा प्लस अल्फा मीन्स अल्फा प्लस बीटा प्लस अल्फा, दॅट मीन्स 2 अल्फा प्लस 2 बीटा हॅज टू बी 180. करेक्ट ना? हे 180 आहे ना, टोटल इज 180 ना, बरोबर. दॅट मीन्स 2 कॉमन करा, डिवाइड करा, अल्फा प्लस बीटा हॅज टू बी 90, बरोबर ना. तेच तर बोलतो मी, अल्फा प्लस बीटा हॅज टू बी 90. तेच तर चालू आहे आपलं, बरोबर ना. हा अँगल किती? 90 असला पाहिजे, हेच तर मी क्लेम करतो इथं. ठीक आहे, त्याचा आणि अँगल बायसेक्टरचं इक्वेशन फाइंड करण्याचं असं काही रिलेशन नाही. बस मी तुम्हाला एक प्रॉपर्टी सांगतोय की अक्यूट अँगल बायसेक्टर अँड ऑब्ट्यूज अँगल बायसेक्टर एकमेकांसोबत 90 अँगल करतात. 90. ओके, हाऊ टू फाइंड अक्यूट अँगल बायसेक्टर हियर. यार अक्यूट अँगल बायसेक्टर कसा फाइंड केला गेला पाहिजे? assume that equation of this line be say a1x plus b1y plus c1 is equal to 0. Equation of this line be say a2x plus b2y plus c2 is equal to 0. तर अशा दोन लाईन्सचे इक्वेशन आहेत आपल्याकडे. a1x b1y c1 is equal to 0, a2x b2y c2 is equal to 0. Yes. Now I need to find acute angle bisector here. हे पहा, angle bisector find करायचं, that's all. ते acute आहे obtuse आहे ते नंतर बघूया. मला जस्ट अँगल बायसेक्टर फाइंड करायचा. सो हा जो अँगल बायसेक्टर आहे ना, हा अँगल बायसेक्टर जो आहे ना, हा अँगल बायसेक्टर मला फाइंड करायचा. सो ज्याचं इक्वेशन फाइंड करायचं असतो त्याच्यावरती आपल्याला एक रॅन्डम पॉईंट कन्सिडर करायचा असतो ना, अँड कन्सिडर दॅट पॉईंट एज एक्स कॉमा वाय. हाच कॉन्सेप्ट असतो ना रे आपला. लोकस मध्ये शिकलाय आपण की ज्याचं इक्वेशन फाइंड करायचं असतो, जस्ट कन्सिडर अ रॅन्डम पॉईंट ऑन दॅट कर्व. त्याच्यावरती एक रॅन्डम पॉईंट कन्सिडर करायचा अँड कन्सिडर दॅट पॉईंट एज एक्स कॉमा वाय. एक्स कॉमा वाय आला पाहिजे असं काहीतरी इक्वेशन बनवा. एक्स कॉमा वाय आला पाहिजे असं काहीतरी इक्वेशन बनवा. मला एक गोष्ट अशी समजते इथे, इफ दिस अँगल बायसेक्टर दिस हॅज टू बी अल्फा, दिस हॅज टू बी अल्फा, बरोबर. सो या पॉईंटवरतून ना एक मी परपेंडिक्युलर ड्रॉ करतो इथे. या पॉईंटवरतून पण मी एक परपेंडिक्युलर ड्रॉ करतो इथे. परपेंडिक्युलर, बोथ आर परपेंडिक्युलर्स, बरोबर. तुम्हाला हे समजलं पाहिजे, अल्फा आहे 90 आहे. दॅट मीन्स हा वाला अँगल इट मस्ट बी इक्वल. साइड इज कॉमन, हा साइड तर कॉमन आहे ना. दॅट मीन्स दिस टू ट्रायंगल्स आर टोटली इक्वल ट्रायंगल आहेत. मग जर काही टोटली इक्वल ट्रायंगल असतील, सो P1 हॅज टू बी P2. हे बघा, P1 म्हणजे काय रे? P1. अदरवाइज मी याला D1 बोलू का? तर तुम्ही D1 शी कम्फर्टेबल असाल. से फॉर एक्झाम्पल D1 म्हणजे हा डिस्टन्स काय? D1 हॅज टू बी D2. D1 आणि D2चा व्हॅल्यू सेम असला पाहिजे, टोटली सेम असला पाहिजे. D1 आणि D2चा व्हॅल्यू पूर्णपणे सेम असला पाहिजे. व्हॉट इज D1 यार? D1 मीन्स डिस्टन्स ऑफ दिस पॉईंट फ्रॉम दिस लाईन. D2 मीन्स डिस्टन्स ऑफ दिस पॉईंट फ्रॉम दिस लाईन. म्हणजे अँगल बायसेक्टर वरतीचा कोणताही पॉईंट ना, या दोन ओरिजिनल लाईन पासून इक्वल डिस्टन्स वरती असतो. ही मॅथमॅटिकल प्रॉपर्टी आपण यूज करतोय. ओके, अँगल बायसेक्टरचं इक्वेशन डिराईव्ह करण्यासाठी. आपण ते बोललो यार की या पॉईंटला एक्स कॉमा वाय बोललेलं, बरोबर ना. ना हाऊ टू फाइंड D1. हे पहा, मी इथे लिहितोय डायरेक्टली D1 इज इक्वल टू D2. काय? D1 इज इक्वल टू D2. आता D1 कसं असतं रे? D1 डिस्टन्स ऑफ पॉईंट फ्रॉम लाईन. A
x1 हा x1 म्हणजे हा पॉईंट टाकायचा असतो ना त्याच्यात डायरेक्टली. सो टाका x जागी x टाका a1x. यस a1x प्लस b1y प्लस c1 डिवाइड बाय अंडर रूट ऑफ काय रे a1 स्क्वेअर प्लस b1 स्क्वेअर. यस और नो. हा पॉइंट याच्यामध्ये टाकल्यानंतर ओके a1x b1y c1 a1x b1y c1 डिवाइड बाय अंडर रूट ऑफ a स्क्वेअर प्लस b स्क्वेअर a1 स्क्वेअर प्लस b1 स्क्वेअर हा d1 आहे. अँड दॅट इज इक्वल टू d2 काय रे. व्हॉट इज d2 काय आहे पहा. या पॉईंटचा या लाईन पासून डिस्टन्स ना. हा पॉईंट डायरेक्टली टाकत असतो ना आपण इथे डिस्टन्स ऑफ पॉईंट फ्रॉम लाईन वाला आर्टिकल बरोबर. सो a2x प्लस b2y प्लस c2 डिवाइड बाय अंडर रूट ऑफ a2 स्क्वेअर प्लस b2 स्क्वेअर. सिंपल आहे ना. आता मी काय बोलतोय पहा. से फॉर एक्झाम्पल मॉड ऑफ ए इज इक्वल टू मॉड ऑफ 4. ॲझ्युम करा 2 मिनिटासाठी ॲझ्युम करा. मॉड ऑफ ए इज मॉड ऑफ 4. मॉड ऑफ ए इज मॉड ऑफ 4. मग सांगा एचा व्हॅल्यू काय असला पाहिजे यार. मॉड ऑफ ए इज मॉड ऑफ 4. मॉड ऑफ 4 इज 4 ना. दॅट मीन्स ए व्हॅल्यू शुड बी प्लस और मायनस 4. लागतं काय लॉजिक. मॉड 4 इज 4. हा तर 4 बनणार आहे शेवटी नाही का. सो मॉड ए इज 4 दॅट मीन्स ए इज प्लस और मायनस 4. मायनस 4 असेल तरी याचा मॉड 4च बनणार. प्लस 4 असेल तरी याचा मॉड 4च बनणार. म्हणजे मला हे सांगायचं भले दोन्ही साईडला मॉड असेल तर मॉड असा कॅन्सल होतो असं नसतं ते. दोन्ही साईडला मॉड आहे. मॉड कॅन्सल करून a इज इक्वल टू 4 असं बोलणं थोडंसं रॉंग राहील. बिकॉज ए कॅन बी -4. -4 पण तर होऊ शकतो. बिकॉज मॉड 4 इज 4 अँड इफ मॉड ए इज 4 दॅट मीन्स ए हॅज टू बी प्लस और -4 ना. समजतं का. हा सिंपलचा कॉन्सेप्ट मी इथे यूज करतोय पहा. दोन्ही साईडला मॉड आहे. मॉड कॅन्सल नाही करायचं. दोन्ही मॉड बेसिकली कॅन्सल करून प्लस और मायनसचा साईन द्यायचा. दॅट मीन्स a1x ओके प्लस b1y ओके प्लस c1 डिवाइड बाय अंडर रूट ऑफ a1 स्क्वेअर प्लस b1 स्क्वेअर. इट इज इक्वल टू प्लस और मायनस ऑफ इथे पहा रे a2x प्लस b2y प्लस c2 डिवाइड बाय अंडर रूट ऑफ a2 स्क्वेअर प्लस b2 स्क्वेअर. अंडर रूट ऑफ a2 स्क्वेअर प्लस b2 स्क्वेअर. ओके दिस इज द इक्वेशन ऑफ अँगल बायसेक्टर. तुम्ही म्हणणार हे इक्वेशन कसं काय झालं यार. इक्वेशन म्हणजे काय असतं. या एक्स आणि वाय मध्ये रिलेशन आला पाहिजे ना. एक्स आणि वाय मध्ये काहीतरी इक्वेशन आला पाहिजे ना. तोच तर इक्वेशन असतो आपला या अँगल बायसेक्टरचा. मग पहा ना एक्स आहे वाय आहे. बाकी a1 b1 c1 a1 b1 a2 b2 c2 a2 b2 हे तर माहिती आहे आपल्याला. बिकॉज हे लाईन्स तर दिले असतील ना त्यांनी. a1 b1 c1 इज नोन. a2 b2 c2 हे पण नोन असला पाहिजे. सो बाकी सर्व गोष्टी माहिती. फक्त एक्स आणि वाय इज अननोन. सो एक्स आणि वाय च्या फॉर्म मध्ये एक आपल्याला इक्वेशन इथे बनतोय. तुम्ही म्हणणार एक नाही बनत सर इथे 2 बनतात. बिकॉज इथे प्लस और मायनस आहे. यस. मग जो एक इक्वेशन बनतो तो याचा अँगल बायसेक्टर असतो अक्यूट अँगल बायसेक्टर. आणि जो सेकंड इक्वेशन बनतो तो ऑब्ट्यूज अँगल बायसेक्टर असतो. यस और नो. जो सेकंड बनतो तो असतो ऑब्ट्यूज अँगल बायसेक्टर. करेक्ट. तुम्हाला डाऊट येईल परत सर मग कोणता अक्यूट असेल कोणता ऑब्ट्यूज असेल हे कसं समजणार. हे कसं काय समजणार. ठीक आहे त्याच्यासाठी पण एक प्रोव्हिजन आहे. बट आधी इथेपर्यंत क्लिअर करा की इथेपर्यंत गोष्टी क्लिअर आहेत का की अँगल बायसेक्टरची इक्वेशन कशी फाइंड करतो आपण. पण 2 अँगल बायसेक्टरची इक्वेशन येतात हे तर क्लिअर आहे. तुम्हाला असं विचारेल 2 कसं काय आलं नाही का. एकाच लाईनवरतीचा पॉईंट घेतला मी. हे बघा इथे जरी तुम्ही पॉईंट घेतला असतात ना तर कंडिशन तर तीच राहिली असती रे. हा डिस्टन्स आणि हा डिस्टन्स सेमच असला असता. म्हणजे इथे आहे ना तो डिस्टन्स आणि हा डिस्टन्स सेम. कंडिशन तर तीच राहते सेम बरोबर. सो ती कंडिशन यूज केल्यामुळे ओके लाईक असे पॉईंट्स काढायचे तुम्हाला जे की दोन्ही लाईन पासून इक्वल डिस्टन्स वरती असतील. मग तसे पॉईंट्स या लाईनवरती पण येतात या लाईनवरती पण येतात. म्हणून त्या कंडिशनला इंट्रोड्यूस केल्यामुळे आपल्याला 2 लाईनचे इक्वेशन येतात. आता आपल्याला रेक्टिफाय करायचं आहे. बरेच वेळी असं होतं पहा इफ यू यूज प्लस साइन देन आय विल गेट अक्यूट अँगल बायसेक्टर आणि मायनस साइन यूज केलं तर ऑब्ट्यूज मिळतो. आणि असं पण होऊ शकतं इफ आय यूज प्लस साइन देन आय विल गेट ऑब्ट्यूज. बऱ्याच वेळी असं येऊ शकतं म्हणजे प्लस साइन यूज केला तर अक्यूट पण येऊ शकतो ऑब्ट्यूज पण येऊ शकतो. इट डिपेंड्स ऑन व्हॅल्यूज ऑफ a1 b1 c1 या सर्वांच्या व्हॅल्यू कॉम्बिनेशनवरती डिपेंड करत आहे बरोबर. मग डेफिनेटली तुमचा हा डाऊट असेल. मग आम्ही कसं ओळखणार सर की अँगल बायसेक्टर जो आम्ही काढलाय की तो अक्यूट अँगल बायसेक्टर आहे की तो ऑब्ट्यूज अँगल बायसेक्टर हे आपण कसं फाइंड करणार. हे मी तुम्हाला एक्झाम्पलमध्ये सांगू का रे. एका एक्झाम्पल न्यूमेरिकलमध्ये सांगतो एक्सप्लेन करून की हे आपण एक्झॅक्टली कसं फाइंड करू शकतो. पहिले हे याला हायलाइट करूया आपण. याला हायलाइट करूया. मी एक काम करतो मी हे रब करतो. अक्यूट अँगल बायसेक्टर ॲज वेल एज ऑब्ट्यूज अँगल बायसेक्टरचा इथे मी आता इक्वेशन लिहितो डायरेक्टली. काय रे पहिला इक्वेशन यार हा जो लाईन होता a1x प्लस b1y प्लस c1 इज इक्वल टू 0. फार सिंपल आहे बरं. हे फॉर्म्युला पार्ट करणे फार काही अवघड नाही आहे.
एकदम सिंपल. फर्स्ट लाईनचं इक्वेशन ॲज इट इज कॉपी करायचं. a1x प्लस b1y प्लस c1 डिवाइड बाय अंडर रूट ऑफ a1 स्क्वेअर b1 स्क्वेअर. सिंपल. a1 स्क्वेअर b1 स्क्वेअर इज इक्वल टू करायचं प्लस और मायनस करायचं. सेकंड लाईनचं इक्वेशन लिहायचं आणि त्याला डिवाइड बाय अंडर रूट a2 स्क्वेअर b2 स्क्वेअर. डायरेक्टली सेकंड लाईन कॉपी करा ॲज इट इज कॉपी. a2x प्लस b2y प्लस c2 जस्ट डिवाइड बाय अंडर रूट ऑफ a2 स्क्वेअर प्लस b2 स्क्वेअर. डायरेक्टली डिवाइड करायचं प्लस और मायनस करायचं. दॅट्स ऑल. दिस अँगल बायसेक्टर इक्वेशन. दोन अँगल बायसेक्टरचे इक्वेशन्स आहेत. येस ठीक आहे. आता मी काय लॉजिक सांगतोय पहा. काय लॉजिक सांगतोय पहा. आता हे थोडंसं अवघड जाईल समजायला. इथे दोन इक्वेशन येणार आहे. त्यातलं एक इक्वेशन घ्या. एक इक्वेशन घ्या थोडंसं नाही का. से फॉर एक्झाम्पल वन ऑफ द इक्वेशन इज से असेल यार काहीतरी लाईक 4x प्लस 3y इज इक्वल टू 4 असं काहीतरी आला समजा. या इथे दोन इक्वेशन येतात बरं. त्यातला एक इक्वेशन प्लस यूज केला तर काहीतरी इक्वेशन येईल, मायनस यूज केलं तर काहीतरी इक्वेशन येईल. त्यातला एक इक्वेशन असं आहे असं ॲज्युम करा तुम्ही. ॲज्युम करा फक्त. मग मी काय करेन पहा. मी 2 मिनिटासाठी ॲज्युम करेन की अरे यार हा लाईन आहे. ॲज्युम करतो मी फक्त. देन आय विल फाइंड अँगल बिटवीन दीज टू लाईन्स. हे पहा हा आणि हा या दोघांमध्ये मी अँगल फाइंड करणार आहे. बरं हे तर लाईन गिवन आहे ना. हा तर लाईन गिवन आहे ना. तो लाईन आहे आणि हा लाईन तर मी काढला आहे. त्या दोघांमधला एक लाईन कोणता तरी घेतोय. त्यांच्यातला अँगल फाइंड करतोय मी. त्यांच्यातला अँगल फाइंड करतोय. ओके ठीक आहे. चलो मी हे पण ॲज्युम नाही करते की हा लाईन आहे. जस्ट मी अँगल फाइंड करतो. चलो मी या दोघांमध्ये अँगल फाइंड करतोय. या लाईन आणि या लाईन मधला अँगल फाइंड करतोय. अँगल फाइंड करतो मीन्स टॅन थीटाचा फॉर्म्युला माहिती असेल ना. अँगल बिटवीन टू लाईन्स इज गिवन बाय m1 प्लस m1 मायनस m2 बरोबर डिवाइड बाय 1 प्लस m1 m2 1 प्लस m1 m2. हा अँगल मी इथे फाइंड करणार आहे. येस और नो. m1 याचा स्लोप m2 याचा स्लोप वगैरे सर्व टाकून द्या. ना इफ हा जो काही व्हॅल्यू आहे इफ दिस व्हॅल्यू इट कम्स लेसर दॅन 1 पेक्षा कमी आला. ॲज्युम करा की तो 1 पेक्षा कमी आला. हा जर का व्हॅल्यू 1 पेक्षा कमी आला तर 1 पेक्षा कमी येतो याचा मिनिंग काय थोडासा विचार करतो मी यार. 1 पेक्षा कमी म्हणजे मिनिंग काय. वी नो दॅट tan 45 इज 1 बरोबर ना. tan 0 इज 0 tan 90 इज इन्फिनिटी. तुम्हाला हे लॉजिक लागतं का की tan इज अ इन्क्रीजिंग फंक्शन. म्हणजे व्हॅल्यू इन्क्रीज झाला तर व्हॅल्यू इन्क्रीज झाला अँगल इन्क्रीज झाला तर व्हॅल्यू पण इन्क्रीज होत जाते बरोबर ना. इफ दिस व्हॅल्यू इज लेसर दॅन 1 लेसर दॅन जर का 1 आला तो लेसर दॅन 1 म्हणजे समजतं का की अँगल इज समवेअर इन बिटवीन 0 अँड 45. म्हणजे या दोघांमधला अँगल इज समवेअर इन बिटवीन 0 अँड 45. या 0 आणि 45च्या मध्ये अँगल आहे. मे बी 40 असेल 42 असेल काही असेल. तो अँगल प्लस तोच अँगल परत डबल बिकॉज अँगल बायसेक्टर आहे ना. त्याचा डबल करा. इफ दिस अँगल इज लेसर दॅन 45 ओव्हरऑल अँगल विल बी लेसर दॅन 90. दॅट मीन्स अक्यूट अँगल बायसेक्टर आहे तो. दॅट मीन्स तो काय अक्यूट अँगल बायसेक्टर आहे. सिंपल ना. क्लिअर आहे तुम्हाला. आहे ना. इफ अँगल बिटवीन दीज टू लाईन्स या लाईन आणि या लाईन मधला जो अँगल आहे त्या अँगलचं व्हॅल्यू टॅन थीटाचं व्हॅल्यू इफ व्हॅल्यू ऑफ टॅन थीटा इज से ग्रेटर दॅन 1 म्हणजे टॅन थीटाचा हा जो मॉड वगैरे करून सर्व व्हॅल्यू जे येईल 1 पेक्षा जर का जास्त असेल लाईक से फॉर एक्झाम्पल 1.2 असेल 1.2 असेल मग तुम्हाला समजतं का यार टॅन 45 1 असतो बट आपल्याला टॅन थीटा 1.2 आहे म्हणजे 1 पेक्षा पण जास्त आहे. दॅट मीन्स अँगल हा 45 पेक्षा जास्त असला पाहिजे. मे बी 50 51 52 असं काहीतरी असेल. म्हणजे ना या लाईन मधला हा अँगल बायसेक्टर आहे काय. या लाईन मधला आणि या लाईन मधला अँगल हा जास्त आहे लाईक 45 पेक्षा जास्त आहे. 52 आहे समथिंग. 52 प्लस 52 इज 104. यार हे तर 104 नाही हे क्लिअरली दिसतं. दॅट मीन्स हा हाय यामध्ये आणि यामध्ये जो अँगल आहे ना तो 52 आहे. आत्ता जे काढलं ना आपण मी जस्ट एक्झाम्पल म्हणून 52 बोलतोय. इफ दॅट टॅन थीटा इज ग्रेटर दॅन 1 म्हणजे 1 पेक्षा जर का जास्त असेल तर 1 पेक्षा जर का जास्त असेल मग समजून घ्या की तो जो अँगल आहे ना हा जो बायसेक्टरवाला लाईन आणि तो गिवन लाईन त्यांच्यामधला जो अँगल आहे ना तो अँगल हा 45 पेक्षा जास्त आहे. म्हणजे असेल काहीतरी 45 पेक्षा जास्त 45 पेक्षा जास्त प्लस 45 पेक्षा जास्त. दॅट मीन्स दॅट अँगल विल बी ऑप्ट्यूज. टोटल अँगल ऑप्ट्यूज असेल. दॅट मीन्स दॅट लाईन रिप्रेझेंट्स ऑप्ट्यूज अँगलचा बायसेक्टर. म्हणजे हा लाईन रिप्रेझेंट करेल तो. दॅट लाईन विल रिप्रेझेंट ऑप्ट्यूज अँगल बायसेक्टर. येस ऑर नो. जाऊया पुढे. आय होप तुम्हाला हे समजलं असेल. ओके थोडीशी प्रॅक्टिस पण करून घ्याल. याच्यावरती 1-2 क्वेश्चन करूया म्हणजे तुम्हाला आणखीन थोडंसं कॉन्फिडन्स येईल या आर्टिकलवरती. ओके पहा क्वेश्चन काय.
फॉर अ स्ट्रेट लाईन आपल्याकडे इथे दोन स्ट्रेट लाईन्स आहेत पहा. फाइंड इक्वेशन ऑफ अक्यूट अँगल बायसेक्टर, ऑब्ट्यूज अँगल बायसेक्टर. इथे प्रॉपरली तुमचं प्रॅक्टिस होऊन जाईल पहा अक्यूट अँगल बायसेक्टर ॲज वेल एज ऑब्ट्यूज अँगल बायसेक्टरचा. तर हे दोन स्ट्रेट लाईन्स आहेत. ठीक आहे यार, मला एक गोष्ट क्लिअर माहिती, अँगल बायसेक्टरचं इक्वेशन अक्यूट ॲज वेल एज ऑब्ट्यूज दोघांचं इक्वेशन काय असतं माहिती का. पहिला लाईन लिहायचा दॅट इज 5x प्लस 12y प्लस 9 डिवाइड बाय करायचा अंडर रूट ऑफ 5 स्क्वेअर प्लस 12 स्क्वेअर करायचा दॅट इज इक्वल टू प्लस और मायनस करायचा. सेकंड लाईन लिहायचा 4x प्लस 3y मायनस ऑफ 6 करायचा. हे पहा 6 इकडे घ्यायचा. ओके, मायनस ऑफ 6 डिवाइड बाय अंडर रूट ऑफ 4 स्क्वेअर प्लस 3 स्क्वेअर लिहायचा. दिस इज अँगल बायसेक्टर इक्वेशन. अक्यूट पण येईल, ऑब्ट्यूज पण येईल, दोन्ही येतील. करूया मग थोडंसं सिम्प्लिफाय. सो 5x प्लस 12y प्लस 9 इंटू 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 हे 5 बनतं ना रे, 5 इथे येऊन मल्टिप्लाय दॅट इज इक्वल टू प्लस और मायनस. हा 13 बनतो, 13 तिकडे जाऊन मल्टिप्लाय 13 इंटू 4x प्लस 3y मायनस ऑफ 6. बरोबर, पहा आता करून घ्या मल्टिप्लिकेशन. 5 इंटू 5 इज 25x. ओके, प्लस 60y प्लस 45 is equal to plus or minus 13 into 4 is 52x, 13 into 3 is 39y minus of 78 असं बनेल ना. आता एकदा प्लस यूज करणार एकदा मायनस यूज करणार तुम्ही. हे पहा रे, आता इथून ना दोन वेज आहेत तुमच्याकडे परत, एकदा प्लस यूज करणार आणि एकदा मायनस यूज करणार. ज्यावेळेस तुम्ही प्लस यूज करता इथं काय बनतं माहिती का, 52 मायनस ऑफ 25 इज 27x. ओके, प्लस यूज करतात 39 मायनस ऑफ 60 इज मायनस 21 मायनस ऑफ 21y दॅट इज इक्वल टू 45 प्लस यूज करा मायनस 78 झाला, तो इकडे आला प्लस झाला 80 प्लस 40 123 इज इक्वल टू 123 बनतो. इज इक्वल टू मुलांना 123 बनतो. इफ आय यूज प्लस साइन हियर इक्वेशन असा बनतो. जर का मी इथे मायनस साइन यूज करेन म्हणजे हे इज इक्वल टू मायनस ऑफ दॅट वन. ओके, मग काय होईल पहा, मायनस ऑफ 52 इथे आला, काय बनतो हा 77x. ओके, इट विल बिकम 77x बनतो तो. ओके, 77x. ठीक आहे, चलो. ओके, देन मायनस ऑफ 39 इथे आला प्लस झाला दॅट मीन्स 99y बनतो. 99y बनतो. मायनस मायनस प्लस 78. ओके, हा तिकडे जाऊन मायनस होतो. 78 मायनस ऑफ 45 काय होईल यार, 33 होतो आय गेस, 33. ओके, दॅट इज इक्वल टू 33 असं इक्वेशन बनतो. हा अक्यूट अँगल बायसेक्टर असेल तर हा ऑब्ट्यूज असेल, हा ऑब्ट्यूज असेल तर हा अक्यूट असेल. हे समजून घ्या तुम्ही. एक अक्यूट देन दुसरा ऑब्ट्यूज, एक ऑब्ट्यूज देन दुसरा अक्यूट. आपल्याला माहितीच नाही की कोणता कोण आहे. तर ठीक आहे ना, मी काम करतो. व्हॅल्यूज तर मला थोड्याशा याच्या थोड्याशा बऱ्या वाटतात. नाही, हा पण तसं ठीक आहे, चलो हा पण ठीक आहे. हा थोडासा बरा आहे ॲक्च्युली, हा वाला. याचा स्लोप मी कॅल्क्युलेट करतो. मायनस ऑफ कोइफिशियंट ऑफ एक्स बाय कोइफिशियंट ऑफ वाय. 11चं टेबल 11 7 11 9. सो मायनस 7/9 हा याचा स्लोप आहे. किती रे, मायनस ऑफ 7/9 हा स्लोप आहे पहा, याचा स्लोप आहे तो. बरोबर, हे पहा दोन लाईन्स दिल्यात त्यांनी, दोन लाईनचा अक्यूट अँगल बायसेक्टर, ऑब्ट्यूज अँगल बायसेक्टर. ठीक आहे ना. हा जो लाईन आहे या लाईनचा स्लोप किती असेल पहा, मायनस ऑफ 4/3 असेल. मायनस ऑफ कोइफिशियंट ऑफ एक्स बाय कोइफिशियंट ऑफ वाय. मग माझी आता अशी इच्छा आहे की हा लाईन आणि हा लाईन, हा लाईन आणि हा लाईन, या दोघांमध्ये मी अँगल कॅल्क्युलेट करू का रे. या दोघांमधला अँगल कॅल्क्युलेट करतो मी. कसं करणार कॅल्क्युलेट पहा. tan theta इज इक्वल टू m1 मायनस m2. व्हॉट इज m1 मायनस m2. ओके, डिवाइड बाय 1 प्लस m1 m2. प्रोडक्ट करा दोघांचा. 7/9 इंटू 4/3 इंटू 4/3. बरोबर, m1 मायनस m2 बाय 1 प्लस m1 m2 काय बनतो पहा. मग आता हा tan theta इज इक्वल टू मॉड ऑफ मला वाटतं 27 नी करूया का मल्टिप्लाय. 27 नी नको, ठीक आहे. इथे मायनस 7 ला मायनस 7 लिहितो, मायनस मायनस बनतो प्लस. ओके, इथे बोलतो मी 12 डिवाइड बाय 9 बनतो ॲक्च्युली. सो होल डिवाइड बाय 9 होल डिवाइड बाय, देन हा 27 इथे जातो. 27 प्लस 7 इंटू 4 इज 28 डिवाइड बाय 27 बनतो. सो 9 1 जा 9 3 जा, इथे 3 बनतो. ओके, वरती काय बनतो पहा बरं. tan theta इज इक्वल टू tan theta इज इक्वल टू वरती बनतो आय गेस 5. हा 5 आहे, हा कॅल्क्युलेशन 5 बनतो. 3 वरती जातो. 5 इंटू 3 इज 15. येस 15. अरे यार 15 होल डिवाइड बाय 27 प्लस 28 काय बनतो 55 बनतो आय गेस 55 बनतो. बरं, याचा मॉड
अरे काहीतरी येईल माहिती, बट तो 1 पेक्षा कमी आहे. दिस लेसर दॅन 1. मग तुम्हाला हे समजलं पाहिजे tan θ व्हॅल्यू इज लेसर दॅन 1, दॅट मीन्स 1 पेक्षा कमी आहे. यार tan 45 1 असतो, tan 45 1 असतो, बट हिअर tan θ इज लेसर दॅन 1, दॅट मीन्स अँगल 45 पेक्षा कमी आहे. म्हणजे या दोन लाईन मधला अँगल 45 पेक्षा कमी आहे. बरोबर, ही तर लाईन आहे इथं, म्हणजे मे बी ही लाईन ही अशी असली पाहिजे. हा अँगल 45 पेक्षा कमी आहे, दॅट मीन्स हा अँगल 90 पेक्षा कमी आहे. दॅट मीन्स हा वाला अक्यूट अँगल बायसेक्टर आहे. दॅट इज अक्यूट अँगल बायसेक्टर. इन केस इफ दिस व्हॅल्यू इज ग्रेटर दॅन 1, दॅट मीन्स 45 पेक्षा जास्त, म्हणजे हा अँगल 45 पेक्षा जास्त, म्हणजे या लाईन आणि अँगल बायसेक्टरचा, म्हणजे हा अँगल बायसेक्टर असला पाहिजे, हा 45 पेक्षा जास्त. 45 पेक्षा जास्त प्लस 45 पेक्षा जास्त इज ऑप्टिक अँगल बायसेक्टर. बट तो तर नाहीये इथे ती केस नाहीये, ती वाली केस नाहीये इथे. ओके, हे समजतं तुम्हाला? दॅट मीन्स दिस इज अक्यूट अँगल बायसेक्टर अँड दॅट इज ऑप्टिक अँगल. हा ऑप्ट्यूज आहे. दिस इज ऑप्टिक अँगल बायसेक्टर आणि हा वाला अक्यूट अँगल बायसेक्टर असेल. येस ऑर नो? यानंतर पहा रे आता लास्ट क्वेश्चन आहे. पहा लास्ट क्वेश्चन आहे. इथे आपला सेशन एंड करूया आपण आता याच्यानंतर. ओके, तर पाहून घ्याल काय, इन्सिडेंट रे इज अलॉंग द लाईन. इन्सिडेंट रे आणि रिफ्लेक्टेड रे बद्दल बोलतात काहीतरी. इन्सिडेंट रे इज अलॉंग द लाईन अँड रिफ्लेक्टेड रे इज अलॉंग द लाईन. 24x + 7y + 5 = 0. फाइंड इक्वेशन ऑफ मिरर्स म्हणे. मिररचं इक्वेशन आपल्याला फाइंड करायचं. तर ठीक आहे ना, हे पहा काय, इन्सिडेंट रे इज अलॉंग द लाईन 3x - 4y - 3 = 0. ओके, हा इन्सिडेंट रे हा. बरोबर, ते बोलतात रिफ्लेक्टेड रे इज अलॉंग द लाईन 24x ओके + 7y ओके + 5 = 0. इन्सिडेंट रे तो रिफ्लेक्टेड रे. मग ते आपल्याला विचारतात व्हॉट इज इक्वेशन ऑफ मिरर. हे पहा काय, मिरर काय असतं. इथे दोन मिरर येतात. ते होणार कसं काय, पहा. हा एक मिरर आहे, दिस फर्स्ट मिरर. पण हा याला जर का मी मिरर कन्सिडर करेन ना, इफ आय अज्युम दिस एज मिरर, तुम्हाला समजतं का, इन्सिडेंट रे इज अलॉंग दिस लाईन, बरोबर ना. रिफ्लेक्टेड रे इज अलॉंग दिस लाईन, बरोबर ना. हे लाईन रिफ्लेक्टेड रेचं इक्वेशन आहे. येस, हा पण एक मिररचा पॉसिबिलिटी आहे. आणखीन एक मिररचा पॉसिबिलिटी आहे पहा, हा वाला मिरर तर असा पण होऊ शकतो रे. इवन दिस ऍक्ट्स एज अ मिरर. हा पण तर मिरर ऍक्ट करतो. तो येणार कसं काय, इन्सिडेंट रे इज अलॉंग दिस लाईन. येस आहे ना. रिफ्लेक्टेड रे इज अलॉंग दिस लाईन. असं पाहिजे होतं आपल्याला. म्हणजे काही होऊ शकतं पहा. लाईनला तर डायरेक्शन नसतं नाही का, तसं डायरेक्शन मीन्स लाईक रे नसतो तो. ओके, तर ते बोलतात ना तुम्हाला, इन्सिडेंट रे या लाईनच्या अलॉंग पाहिजे, रिफ्लेक्टेड रे या लाईनच्या अलॉंग पाहिजे. सो मिरर तर हा पण चालतो ना, इन्सिडेंट रिफ्लेक्टेड. मिरर तर असं पण चालतो ना, इन्सिडेंट रिफ्लेक्टेड. येस करेक्ट, असं पण चालतं, इन्सिडेंट रिफ्लेक्टेड. बट इन्सिडेंट रिफ्लेक्टेड असं असेल, बट स्टील मिरर तर हाच आहे. शेवटी दोनच मिरर असणार आहेत तुमच्याकडे. आणि या मिररचं इक्वेशन ते तुम्हाला विचारतात की व्हॉट इज द इक्वेशन ऑफ मिरर. बट तुम्हाला हे समजलं पाहिजे मुलांना, इफ दिस इन्सिडेंट दिस रिफ्लेक्टेड, सो अँगल ऑफ इन्सिडेंस इज इक्वल टू अँगल ऑफ रिफ्लेक्टेड, दॅट मीन्स दिस इज अँगल बायसेक्टर. अँगल बायसेक्टर येतो. इफ दिस इन्सिडेंट दिस रिफ्लेक्टेड, दॅट मीन्स अँगल ऑफ इन्सिडेंस इज इक्वल टू अँगल ऑफ रिफ्लेक्शन. बरोबर ना. पाहणार आहे बाबा, इन्सिडेंट, रिफ्लेक्टेड, मिरर, नॉर्मल. करेक्ट ना. नॉर्मल काय माहिती ना तुम्हाला, मी काय सांगितलं होतं माहिती ना तुम्हाला, अँगल बायसेक्टर्समध्ये अँगल 90 असतो. सो हा अँगल 90 असतो, 90. दॅट मीन्स इफ दिस ऍक्ट्स एज अ मिरर, देन अदर अँगल बायसेक्टर ऍक्ट्स एज अ नॉर्मल. बरोबर ना. इफ दिस अँगल बायसेक्टर ऍक्ट्स एज अ मिरर, देन अदर अँगल बायसेक्टर जो की याला नॉर्मल असतो, दॅट ऍक्ट्स एज अ नॉर्मल. सो इन्सिडेंट रिफ्लेक्टेड, सो दिस इज नॉर्मल. अँगल ऑफ इन्सिडेंट शुड बी इक्वल टू अँगल ऑफ रिफ्लेक्शन. सो तुम्हाला हे समजलं पाहिजे, या दोन लाईनचा अँगल बायसेक्टर काढायचा, या दोन लाईनचा अँगल बायसेक्टर आपल्याला काढायचा. ऍक्च्युली तेच म्हणजे मिरर आहेत. मग ठीक आहे ना. अँगल बायसेक्टर एकदम माहिती आहे आपल्याला, एकदम सिंपल आहे. फर्स्ट लाईनचं इक्वेशन लिहितो 3x - 4y - 3 होल डिवाइड बाय जस्ट √3² ओके प्लस -4² -4² प्लस 4² सारखाच असतो, प्लस वर मायनस करायचा. सेकंड लाईन इक्वेशन इज 24x + 7y + 5 जस्ट डिवाइड बाय √24² + 7². डन. हे असतील मिररचे इक्वेशन. प्लस यूज करा एक मिरर येईल, मायनस यूज करा सेकंड मिरर येईल. तर आपल्याला असं नाही विचारत ऑप्ट्यूज अँगल वाला मिरर कोणता, अक्यूट अँगल वाला मिरर, काही रिलेशन नाही. बस मिरर विचारतात ना, बस डन. इथे तुम्हाला फाइंड करण्याची गरज नाही की ऑप्ट्यूज वाला मिरर कोणता, अक्यूट वाला मिरर कोणता. जस्ट मिरर फाइंड करायचं तुम्हाला.
इक्वेशन ऑफ मिरर लाईन. ओके, सो गाईज हा होता पहा आपला लोकस आणि स्ट्रेट लाईन. तर लोकस आणि स्ट्रेट लाईन जो जेई मेन्सचा सिलेबस आहे त्यातले सर्वच्या सर्व आर्टिकल्स मी इथे व्यवस्थित कव्हर करून दिले आहेत तुम्हाला विथ एक्सप्लेनेशन, कॉन्सेप्ट वगैरे सर्व डिस्कस करून घेतलेले आहेत आपण. आता गरज कशाची पहा, आता गरज आहे न्यूमेरिकलच्या प्रॅक्टिसची. जितके MCQs तुम्ही कराल तितके कमी असतात. ओके, किती पण मला तरी असं वाटतं की मिनिमम 70 to 80 MCQs तुम्ही केलेच पाहिजे एकदम चांगल्या लेवलचे. जेई मेन्सच्या लेवलचे 70 to 80 MCQs केलेच पाहिजे डेफिनेटली. देन प्रिव्हियस जेई मेन्सचे क्वेश्चन्स केले पाहिजे. 2019चे जेई मेन्सचे क्वेश्चन, 2020चे जेई मेन्सचे क्वेश्चन्स. ओके, तर असे सर्व क्वेश्चन्स तुम्हाला करायला हवे ॲक्च्युली. तर मग कुठे जाऊन तुम्ही बोलू शकता हां चलो स्ट्रेट लाईन लोकस डन. ओके, हा लेसन डन. आता आपण पुढे जाऊया, लाईक सर्कल करूया किंवा पॅराबोला, इलिप्स, हायपरबोला त्याच्यावरती जाऊ शकतो आपण कोऑर्डिनेट जॉमेट्रीमध्ये. ओके, पण मी तुम्हाला रिक्वायरमेंट सांगतोय की अशी स्टेज पाहिजे की सर्व आर्टिकल्स कव्हर असले पाहिजे, देन न्यूमरिकलचा इनफ प्रॅक्टिस पाहिजे. येस गाईज, सो हा सेशन मी इथे क्लोज करतोय. ओके, आय होप तुम्हाला हा आवडला असेल, सर्व काही समजलं पण असेल. बट हे पण मी ॲक्सेप्ट करतो इथे की लाईक 4 आवर्समध्ये सर्व कंटेंट येतं. एक्सप्लेनेशन पण बऱ्यापैकी कधी कधी फास्ट असतं असं वाटतं. फर्स्ट अटेम्प्टमध्ये जर का तुम्ही पाहत असाल ओके, तर तुम्हाला मे बी फास्ट वाटेल, होऊ शकतं असं. मग तुम्हाला ना इथे काय करायचं माहिती का, थोडंसं रिपीट गोष्टी पाहायच्यात. नाही समजलं तर रिपीट पाहायचं, नोट्स काढायचे व्यवस्थित. नोट्स काढणे फार इम्पॉर्टंट, मी खूप जास्त रेट करतो, हायली रेट करतो मी नोट्स काढण्याला. बिकॉज जो कंटेंट आहे ना, जो सिलेबस आहे ना जेई मेन्सचा, तो खूप जास्त सिलेबस आहे. मग इतका जास्त सिलेबस जर खूप छोट्याशा जागी कुठेतरी आपल्याला ठेवायचा असतो, लाईक सेव्ह करून नाही का, म्हणजे लिहून नाही का. कारण की एंडला जाऊन ज्यावेळेस रिव्हिजनचा टाइम येतो, पूर्ण सिलेबस संपल्यानंतर आपले फुल पोर्शन टेस्ट वगैरे होतात, त्यावेळी जर का तुम्हाला रिव्हिजन करायचं असेल, रिव्हिजन कुठून करणार, नोट्स असले पाहिजे ना, तरच मग रिव्हिजन करू शकता. रिव्हिजन करण्यासाठी परत तुम्ही बुक काढून बसणार का, मग परत 1 वर्ष जाणार पूर्ण सर्व टॉपिक्स रिवाइज करायला, असं तर नाही होऊ शकत. सो नोट्स हे इम्पॉर्टंट आहेत. नोट्स तुम्ही डे 1 पासून काढले पाहिजे. ओके, सो मला असं वाटतं की हा सेशन मी इथे क्लोज करतो. ओके, सो भेटूया आपण नेक्स्ट सेशनमध्ये. ओके, स्टिल देन बाय बाय.